स्वाभाविक आहे, फ्लोरा आणि फौना त्याच्यावर परिणाम अशा पद्धतीचा होतो. अध्यक्ष महोदय, हे अंशतः खरे आहे. दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देताना अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय म्हणतात, प्रश्न माझा स्पेसिफिक आहे, 3 डम्पिंग ग्राउंड मधील आणि एमआयडीसीतील कारखान्यातील रसायन मिश्रित पाणी सोडले जाते. हे अंशतः खरं आहे. याचा अंशतः खरे काय आहे? डम्पिंग ग्राउंडचं पाणी जात आहे लिक्विड का हे रसायन मिश्रित पाणी सोडलं जात आहे? पहिलं उत्तर तर ते द्यावं की ह्याच्यातलं खरं काय. एक अध्यक्ष महोदय, दुसरं, डम्पिंग ग्राउंड मधना प्रक्रिया न केल्यामुळे जमलेल्या कचऱ्यातून जे द्रव्य बाहेर निघतं त्याला लिक्विड असं म्हणतात. ते प्रचंड पॉइझनस असतं आणि ते समुद्रात जाणं याच्या एवढी घातक कुठली गोष्ट नाही. तर त्याबाबत राज्य सरकार काय भूमिका घेणार आहे, त्याच्यावर काही प्रक्रिया केंद्र करणार आहे का? हा प्रश्न क्रमांक 2. आणि प्रश्न क्रमांक 3, एमपीसीबीला आपण काम दिलंय, तर ठाणे खाडीच्या समुद्र किनाऱ्याच्या खाडीतल्या पाण्याची शेवटची चाचणी कधी केली एमपीसीबीने, याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावे. 3 माझे स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ज्याचा उल्लेख केला की लिचेट जे आहे ते ज्या ठिकाणी आपण आपलं कचऱ्याचं डम्पिंग करतो त्या बाबतीत केलं जातं आणि त्याचं ते पाणी असतं. आपल्याकडचं जे मुलुंडचं कांजूर इथं ही यंत्रणा आता कार्यान्वित झालेली आहे. तिथं आपण त्याच्यापासून ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती करतो. आणि देवनारचं जे काम आहे, हे देवनारचं काम आता या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे आणि ते प्रगतीपथावर आहे, ते काम चालू आहे. मुलुंड इथं बायोमायनिंगचा प्रकल्प आता राबवण्यात येत आहे आणि त्याच्यामुळे तिथलं जे काम आहे बायोमायनिंगचं ते 2018 पासून सुरू झालेलं आहे. देवनार आणि मुलुंड क्षेत्रभूमीतील घनकचऱ्याची व्यवस्थापन तिथलं जे त्याच्यामध्ये डम्पिंग होतं ते 2015 पासून बंद आहे. आणि कांजूरमध्ये 150 MLDचं सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. आपण ज्या कारखान्यांच्या वेस्टबद्दल सांगितलं ह्याच्यावर प्रक्रिया करून नंतर ते पाणी आणि त्याला कॉन्स्टंट मॉनिटरिंग केलं जातं आणि त्याच्यामुळे हे पाणी प्रक्रिया न करता ह्याच्यात खाडीत सोडलं जातं अशी वस्तुस्थिती नाही आहे. त्याच्यावर कॉन्स्टंट मॉनिटरिंग असतं आणि ते ऑनलाईन मॉनिटरिंगची सोय केलेली आहे. आपण म्हणता त्याप्रमाणे तिन्ही डम्पिंग यार्डच्या बाबतीत ही कारवाई चालू आहे. त्याच्या व्यतिरिक्त महापालिकेने वेळेत काम न केल्यामुळे त्यांना आवश्यक तो दंड सुद्धा एमपीसीबीने केलेला आहे. मॉनिटरिंग जे खाड्याचं केलेलं आहे आणि आपण विशेषतः आपल्या प्रश्नामध्ये असं म्हटलेलं होतं की मासे त्या खाडीतले मोठ्या प्रमाणात मरतात म्हणून, तर अशी वस्तुस्थिती सध्या तरी आढळून आलेली नाही आहे. 2 ठिकाणी माशांचं जी सरासरी मत्स्योत्पादन काढलं गेलं त्याच्यामध्ये 2019-20ला 3232 हे दिवाळीला होतं, त्याच्यावरून ते 3814 झालं आणि गेल्या वर्षी ते 5514 मेट्रिक टन होतं. वाशी ब्रिज जवळ जे मासेमारी आहे त्याची सुद्धा आम्ही आकडेवारी घेतलेली आहे. ती 1171 टन होती, ती 1382 झाली आणि आता 3064 मेट्रिक टन एवढे मासे यावर्षी त्या ठिकाणून पकडण्यात आले. आपण म्हणता ती वस्तुस्थिती आहे की त्या ठिकाणी मॉनिटरिंगची वेगळी व्यवस्था केली पाहिजे. एकंदरीतच अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सभागृहाला की हा जो दर्जा आहे हा रामसर दर्जा हा आंतरराष्ट्रीय दर्जा असतो आणि तिथं फ्लेमिंगोचं पार्क सुद्धा आहे. म्हणून याचा एक आराखडा करण्याचे निर्देश मी कालच ज्यावेळेला ह्याची मीटिंग घेतली त्यावेळेला दिलेली आहे आणि हा आराखडा आपण केंद्र शासनाकडे देऊन या ठिकाणचं पाणी जास्तीत जास्त स्वच्छ कसं राहील याच्याबद्दल आपण आवश्यक ती कारवाई करू. आपल्याला या मीटिंगला आम्ही बोलू ज्यावेळेला आमचा आराखडा बनवण्याचं काम सुरू होईल त्यावेळेला. आणि ज्या ज्या लोकांना पर्यावरणामध्ये इंटरेस्ट आहे या गोष्टींमध्ये त्या सर्वच आमदारांना त्या बैठकीला मी निमंत्रित करेन आणि अधिवेशन संपण्यापूर्वी, कारण हा एक महत्त्वाचा विषय आहे, त्याच्यामुळे अधिवेशन संपण्यापूर्वी अशा स्वरूपाची बैठक आयोजित केली जाईल आणि हा जो आराखडा बनेल तो केंद्र शासनाकडे सुद्धा पाठवला जाईल जेणेकरून मोजक्याच ठिकाणी हा दर्जा मिळालेला आहे भारतामध्ये, तर त्या दृष्टीने केंद्र शासनाकडून सुद्धा आवश्यक ती मदत मिळेल अशी माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय मंत्री महोदयांनी डिटेल उत्तर देण्याचा प्रयत्न केला आणि सकारात्मक पण केला. अध्यक्ष महोदय, मुद्दा आहे, मंत्री महोदय मान्य करतात की हा दर्जा मिळणं सोपी गोष्ट नाही. आपल्याला तो दर्जा मिळाला आणि त्याच्यापेक्षा विशेष गोष्ट म्हणजे फ्लेमिंगो पार्क. एवढा प्रवास करून फ्लेमिंगो त्याच भागात येतात आणि म्हणून तिकडच्या पाण्याची क्वालिटी मेंटेन करणं किंवा स्वच्छ ठेवणं ही आपल्याला जास्तीची जबाबदारी आहे. ते मंत्री महोदय सुद्धा मान्य करतात. उत्तरामध्ये ते म्हणतात की देवनारची अजून प्रक्रिया म्हणजे देवनारच्या डम्पिंग ग्राउंडवर कचऱ्याच्या प्रक्रियेच्या कामालाच सुरुवात झाली नाही. त्यामुळे तिथून तर लिचिड तो पॉयझनस लिक्विड जे आहे ते समुद्रात खाडीमध्ये जातच असणार. माझं मत असं आहे अध्यक्ष महोदय, माझी मागणी आहे की या तिन्ही डम्पिंग ग्राउंड आणि मॉनिटर तुम्ही करत असलेला जो काही प्रक्रिया केंद्र रासायनिक प्रदूषणाचं पाणी जाऊ नये म्हणून या सगळ्यावर एक राष्ट्रीय आराखडा तुम्ही बनवता असं सांगितलं. ही जागा तशा अर्थाने फ्लेमिंगो पार्कमुळे आंतरराष्ट्रीय लोकांच्या सुद्धा नजरेत महत्वाची असलेला हा भाग आहे. म्हणून तज्ज्ञांची समिती ह्या आराखडा बनवण्यामध्ये जाणारं लिक्विडला ट्रीटमेंट कसं करायचं, रसायनयुक्त MIDCच्या पाण्याला मॉनिटर कसं करायचं आणि सी वॉटर क्वालिटी मेंटेन कशी ठेवायची याच्यासाठी तज्ज्ञांची समितीच्या बरोबर बसून हा आराखडा केंद्र सरकारला प्रेझेंट केला जाईल का? अध्यक्ष महोदय, या अधिवेशन काळातच ही मीटिंग बोलवण्याचं मी मान्य केलेलं आहे. आपल्याकडे निरी सारखी संस्था आहे जी पाण्याच्या प्रक्रियेच्या संदर्भात सर्वोत्कृष्ट समजली जाते. निरीमधल्या एक्सपर्ट्सना बोलवलं जाईल त्या मीटिंगना. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं जाईल आणि हा प्लान लवकरात लवकर तयार करून तो केंद्र शासनाकडे पाठवत असतानाच ज्या टप्प्यांमध्ये बृहन्मुंबई महानगरपालिका ह्याचं इम्प्लिमेंटेशन करणार ते टप्पे सुद्धा त्यांना ठरवून दिले जातील जेणेकरून विहित मुदतीमध्ये हे काम पूर्ण केलं जाईल. प्रताप सरनाईक जी. अध्यक्ष महोदय, आशिष शेलारांचं मी अभिनंदन करतो की अतिशय महत्वाचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी मांडलेला. अध्यक्ष महोदय, योगायोगानं हा खाडी किनारा आहे तो माझ्याच मतदारसंघात सगळ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि माननीय मंत्री महोदयांनी जी उत्तर दिलं ते सकारात्मक असेल तरी चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. याचं कारण असं आहे की ह्या ठाणे खाडीला रामसर दर्जा गेल्या वर्षी मिळाला. देशामध्ये ह्या असा दर्जा मिळण्याचं हे म्हणजे आपलं महाराष्ट्राचं भाग्य आहे. तरी सुद्धा फ्लेमिंगोचं प्रमाण जे 5, 10, 15 वर्षापूर्वीचं फार मोठ्या प्रमाणात नवी मुंबईच्या खाडीवर येत होते फ्लेमिंगो, त्यांचं प्रमाण सुद्धा फार कमी झालेलं आहे अध्यक्ष महोदय. याचं कारण असं आहे की ठाणे खाडी अतिशय दूषित झालेली आहे. प्रामुख्याने वसई विरार, मीरा भाईंदर, ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका आणि कल्याण डोंबिवली महापालिका ह्या महापालिकेचं जास्तीत जास्त प्रदूषित पाणी हे ठाणे खाडीमध्ये सोडलं जातं आणि त्यामुळे हे प्रदूषण होण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, पर्यावरण खात्यानं कुठल्याही प्रकारची आजपर्यंत फक्त पाणी तपासणं ते योग्य आहे अयोग्य आहे याची पाहणी करणं या व्यतिरिक्त काही काम केलेलं आहे. ते प्रदूषित पाणी बंद कसं होईल किंवा ते खाडी स्वच्छ कशी होईल यासाठी काही प्रयत्न केले नाही गेले 25 वर्षात. अध्यक्ष महोदय, माझं स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयाने उत्तर आहे की दुसऱ्यांवर किंवा केंद्र सरकारवर अवलंबून न राहता आपलं राज्याचं पर्यावरण खातं हे खाडीतील पाणी प्रदूषित होणार नाही आणि ते योग्य राहील, स्वच्छ राहील, जेणेकरून फ्लेमिंगोचं प्रमाण सुद्धा वाढेल आणि सर्वसामान्य जनतेला सुद्धा त्याचा त्रास होणार नाही याची दक्षता घेणार का? त्यासाठी जी काही बाहेर परदेशामध्ये जी काय साधन सामग्री वापरली जाते ती साधन सामग्री त्या ठिकाणी वापरण्यात येईल का? आणि त्याचबरोबर ह्या आजूबाजूच्या महापालिका ज्या आहेत जे अस्वच्छ पाणी पूर्ण खाडीमध्ये सोडतात त्यांना याबाबत नोटीस देऊन लवकरात लवकर ते पाणी थांबलं जाईल याची दक्षता घेईल का किंवा त्यांच्यावर कारवाई करेल का? अध्यक्ष महोदय, याबाबत जे सुचवलेलं आहे त्या मुंबई बृहन्मुंबई महानगरपालिके व्यतिरिक्त ज्या नगरपालिका या खाडीच्या क्षेत्रामध्ये येतात त्यांना सुद्धा या मीटिंगला बोलवलं जाईल. हे सगळे जे मुद्दे आपण मांडलेले आहेत त्याची खात्री केली जाईल आणि आपण जे फ्लेमिंगोचं प्रमाण कमी झालं असं जे म्हटलं याची काय निश्चित आकडेवारी माझ्याकडे उपलब्ध नाही आणि मगाशी मी जे आपल्याला प्रमाण दिलेलं होतं हे मासेमारीचं प्रमाण आहे. त्याच्यामुळे चुकीचं उत्तर दिलं असं रेकॉर्डवर येऊ नये म्हणून मी सन्माननीय सदस्यांना आणि महोदयांना विनंती करतो की ते मासेमारीच्या संदर्भात होतं, फ्लेमिंगोच्या संदर्भातली ही आकडेवारी नाहीये. ठीक आहे. अतुल भाटकळकर जी. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा असा प्रश्न आहे पण मुळामध्ये या उत्तरालाच माझा आक्षेप आहे. पहिला प्रश्न काय आहे
ठाणे खाडीला नुकताच रामसर दर्जा मिळाल्याचे प्रमाणपत्र राज्य शासनाला मिळालेले असतानाही खाडीतील प्रदूषणाचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असल्याचे माहे जानेवारी 23 मध्ये निदर्शनास आले आहे का? उत्तर काय? हे खरे नाही. आता दुसरा प्रश्न काय आहे? असल्या सदर खाडीमध्ये 3 डम्पिंग ग्राउंड मधून सांडपाणी तसेच MIDC कारखान्यातून रसायन मिश्रित पाणी सोडलेले जात असल्याचे निदर्शनास आले, हे खरे आहे काय? उत्तर काय? अंशतः खरे आहे. म्हणजे डम्पिंग ग्राउंडचं पाणी त्या ठिकाणी गेल्यानंतर सुद्धा प्रदूषण होत नाहीये असं सरकारला म्हणायचंय का? त्यामुळे माझी पहिली मागणी ही आहे की हे उत्तर दुरुस्त केलं गेलं पाहिजे. क्रमांक 1, आराखड्याच्या संदर्भात माननीय मंत्र्यांनी घोषणा केली. तो आराखडा किती महिन्यात ते तयार करणार? नाहीतर काय आहे की तज्ञांचा सल्ला घेतला पाहिजे, तज्ञ ठरवतील. याच्यामध्ये काही रॉकेट सायन्स नाहीये अध्यक्ष महोदय. आणि त्याच्यामुळे हा जो काही आराखडा बनवायचा असेल तो 1 महिन्यात बनवून त्याचं इम्प्लिमेंटेशन करणार का? आणि तिसरा मुद्दा, तोपर्यंत हे जे पाणी डम्पिंग ग्राउंडचं जात आहे हे थांबवण्याकरता तातडीने उपाययोजना करणार का? असे माझे 3 स्पेसिफिक प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला निदर्शनाला आणून देतो की पहिल्या प्रश्नाचं स्वरूप आपण लक्षात घ्या की खाडीतील प्रदूषणाचे प्रमाण वाढत असल्याचे, म्हणजे मुळात खाडी जेवढी प्रदूषित होती त्याच्यापेक्षा आणि वाढलंय का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे. आता हे काय पाणी आज त्या ठिकाणी जात नाही सभापती महोदय, आज हे पाणी जात नाहीये. हे पाणी जाणं हे पूर्वीपासून चालू आहे. ते पाणी कमी करण्याचं काम हे चालू आहे. मी सांगितलं की मुलुंडला, मला संरक्षण द्या, माझं उत्तर पूर्ण झालेलं नाहीये. देतो सगळ्यांना. एका डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात लिचिट जायचं बंद झालेलं आहे. याचा अर्थ काय होतो की तेवढं पाणी तिथं जायचं बंद झालेलं आहे. टप्प्याटप्प्याने तिन्ही जे डम्पिंग ग्राउंड आहेत बृहन्मुंबईची, याचं काम चालू आहे. मी मगाशीच आपल्याला आश्वासित केलेलं आहे की ज्यावेळेला मीटिंग होईल त्यावेळेला आम्ही निश्चित आपल्याला वेळ देऊ शकू की किती काळामध्ये हे होणार आहे. दुसरं, मी असं सुद्धा सांगितलं की जी कामं बृहन्मुंबई महानगरपालिकेमार्फत डम्पिंग ग्राउंडच्या संदर्भात चालू आहे की जेणेकरून लिचिट युक्त पाणी हे तिथं जाणार नाही खाडीमध्ये, याच्या संदर्भात त्यांना टाइम शेड्यूल ठरवून दिलं जाईल आणि त्या शेड्यूलमध्ये त्यांनी ते काम, आता हा प्रश्न आल्यानंतर मी आपल्याला आश्वासित केलेलं आहे की ही मीटिंग बोलवणार. या मीटिंगला आपल्याला सुद्धा मी बोलवणार आहे, एक्सपर्ट्सना बोलवणार आहे. कारण एक अतिशय महत्वाचा मुद्दा ज्यावेळेला सरकारच्या समोर येतो आणि सरकार त्याच्यावर ज्यावेळेला पॉझिटिव्ह ॲटिट्यूड दाखवतं त्याला अशी आपण अपेक्षा करूया की आपण सर्व मिळून याच्यावर चांगली चर्चा करून याच्यामधून काहीतरी चांगलं त्या खाडीसाठी घडावं. कारण ज्यावेळेला असं घडतं त्यावेळेला अनेक रिस्ट्रिक्शन सुद्धा वेटलँड ऍक्ट प्रमाणे त्या खाडीवर आलेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये तिथं आजूबाजूला इंडस्ट्रीज होऊ शकणार नाही, डेब्री त्याच्यामध्ये टाकता येणार नाही, अनेक रिस्ट्रिक्शन्स आहेत. त्याचं सुद्धा कशा रीतीने योग्य ते पालन केलं जातं हे सुद्धा आम्ही बघू. नाना पाटोले साहेब. आज माझं ते उत्तरच माझी त्या हरकत आहे अध्यक्ष महाराज. परवाच आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज, ठाणे आयुक्ताच्या घरासमोर मासे नेऊन फेकलेत अध्यक्ष महाराज. याच प्रदूषणामुळे मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मासे मरण पावलेत. ते ठाण्याचेच लोकप्रतिनिधी, त्यांना माहिती असेल. अध्यक्ष महाराज, हा प्रकार फक्त इथंच आहे असं नाही अध्यक्ष महाराज. कारण की आपल्याला याची एक पॉलिसी महाराष्ट्रामध्ये करावं लागेल की नदी काठात, समुद्राच्या काठामध्ये या पद्धतीनं मोठ्या प्रमाणात रासायनिक विषारी द्रव टाकले जातात आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात माशांचं, जलचरांचं नुकसान होत आहे. तेच मानवी शरीरामध्ये येते. काय राज्यामध्ये, कारण की आता तुम्ही उत्तरात तुम्ही किती तुमच्या जे आलेलं छापील याच्यामध्ये किती समर्थन केलं त्याला कोणी समर्थन का, असं खोटं उत्तर देऊ नका कृपया. तुमच्या त्याच्यामध्ये तुम्ही त्या खात्याचे मंत्री नाही आहेत का? हे खात्याचे मंत्री नाही आहेत अध्यक्ष महाराज. त्यांच्याकडे या खात्याचा प्रभार आहे उत्तर देण्यासाठी. त्या संदर्भातलं पत्र माझ्याकडे प्राप्त झालेलं आहे. आता आपण प्रश्नावरती बोलूया. नाही, मला अध्यक्ष महाराज, मी खरं तर प्रोसिजरवर आता चर्चा करायला पाहिजे अध्यक्ष महाराज. काय कसं आहे अध्यक्ष महाराज की असं होत नाही. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा होतं अध्यक्ष महाराज असं की कोण जबाबदार आहे याच्यामध्ये. कारण की आपण सरकार म्हणून यांना आम्ही प्रश्न विचारतो, उत्तर आलं पाहिजे. ही आपली आणि आपलं दायित्व आहे अध्यक्ष महाराज. आपण रक्षण केलं पाहिजे. अशा पद्धतीचं सभागृह चालायचं काही कारण नाही. पण ठीक आहे अध्यक्ष महाराज, जे आहे त्याच्यावर आता चालवायचं. कारण मंत्रिमंडळाचा विस्तार करू शकत नाही, सरकार पडेल. पण अध्यक्ष महाराज,
माझी एवढीच विनंती या ठिकाणी अध्यक्ष महाराज की हा एक गंभीर प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, कारण की याचा मानवी जीवनावरही परिणाम पडत आहे. आणि ही जी आता तुम्ही इथं खोटी माहिती आम्हाला देतात आहात याच्यामध्ये सुधार करू शकता का? कारण की मी तुम्हाला हक्कभंग आणेल याच्यावर. तुम्ही अगर याला सुधार नाही केला तर मी तुम्हाला आतापासून सांगतो, कारण की हे तुम्ही एवढं इझिली घेत असाल तर तो तुमचा प्रश्न आहे, पण याच्यामध्ये तुम्ही सुधार करणार का? कारण की ही माहिती तुम्ही चुकीची देताय. त्यावेळेस होता, आता नाही आहे. मग आता मासे का मरतात तिथं? परवाच आयुक्ताच्या घरासमोर टाकले मासे ठाण्यामध्ये. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की हा उत्तर आपण सुधार कराल का, एवढंच माझं मत आहे, बस बाकी काही नाही. अध्यक्ष महोदय, मी पुन्हा एकदा सांगतो, आपण प्रश्न व्यवस्थित वाचा. जे प्रदूषण होतं ते यावर्षी वाढलंय का? याचं उत्तर नाही असं आहे. ते प्राणी प्रदूषित नाही असं मी कधीही म्हटलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे ते प्रदूषण कसं कमी करावं या संदर्भातल्या काही उपाययोजना करेन याच्या संदर्भात आपल्याला सांगितलेलं आहे. आणि मी अध्यक्ष महोदय आपल्या निदर्शनाला आणून देतो की या हाऊसमध्ये किंवा वरच्या हाऊसमध्ये जी आश्वासनं मी संबंधित खात्याचा चार्ज असताना दिलेली आहेत ती सगळी आश्वासनं मी पूर्ण केलेली आहेत. त्या ठिकाणी जाऊन मीटिंग घेतलेल्या आहेत, आवश्यक त्या कारवाया केलेल्या आहेत. त्याच्यामुळे ते करण्याची मुभा हे आदरणीय मुख्यमंत्री महोदय जे या खात्याचे मंत्री आहेत नेहमी देत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला जी मीटिंग सांगितलं आणि त्याचा फॉलोअप करण्याची जबाबदारी ही सामायिक जबाबदारी आहे आणि मंत्री म्हणून त्याला मी कटिबद्ध आहे. ठीक आहे. पृथ्वीराज चव्हाण साहेब. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी उत्तरात कबूल केलेलं आहे की MIDCच्या कारखान्याचं प्रदूषण होतंय आणि ते खाडीत जातंय. अध्यक्ष महोदय, आपल्याकडं वॉटर पोल्युशन करता नियम आहेत वगैरे, तुम्ही ते पाणी जातंय आणि त्यामुळे खाडी प्रदूषित होत नाही, हे माशाचं उत्पादन वाढलं का नाही याच्यावर ठरवताय, हे अतिशय चुकीचं आहे. हे त्याला प्रदूषित आहे का नाही हे बोलण्याकरता सायंटिफिक इक्विपमेंट असतात, ते आपण त्यामध्ये उत्तर दिलेलं नाही. फक्त माशाचं उत्पादन वाढले हे इतकं सब्जेक्टिव्ह आहे. किती वाढले, किती टन झाले, किती मेले. आताच नाना पटोलेजीने आपल्याला माहिती दिली की मासे मरून पडलेले मासे आयुक्तांच्या पुढे टाकले जातात, म्हणजे मासे मरतात. आता एवढंच आपल्याला या माध्यमातून प्रश्न मुख्यमंत्री महोदयांना विचारायचा आहे की MIDCच्या कारखान्याचं जे वेस्ट डिस्पोजल आहे ते आपण झिरो डिस्चार्ज का करत नाही? त्या ठिकाणी STP प्लांट आहेत का? आज त्या कारखान्याचं रसायन मिश्रित पाणी जातंय हे आपण मान्य केलेलं आहे. का जातंय? आज आपल्याकडे इतक्या टेक्नॉलॉजीज आहेत, किती कारखाने आहेत, त्या कारखान्यांची आपण माहिती पटलावर ठेवाल का? त्या कारखान्यांना आपण एक ठराविक वेळामध्ये तुम्ही जर एफ्लुएंट डिस्चार्ज बंद केला नाही तर तुम्हाला कारखाने बंद करावे लागतील. अधिकार पर्यावरण खात्याकडे आहेत, ते तुम्ही का वापरत नाही? आणि हे मला वाटतं माशाचं उत्पन्न वाढलं का कमी झालं हे काही प्रदूषण मोजण्याचं साधन होऊ शकत नाही अध्यक्ष महोदय. त्यामुळे आपण मंत्री महोदयांना उत्तरामध्ये स्पष्टपणे एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांटच्या बद्दल काय केलेलं आहे आणि ते दूषित पाणी सोडायचं बंद कधी करणार याच्याबद्दल सांगा. सभापती महोदय, अनट्रीटेड पाणी सोडलं जातं. तुम्ही 18 मिनिटाला येता आणि माझा मतदारसंघ सांगता, असं थोडीच चालणार. अध्यक्ष महोदय, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे त्या संदर्भात मी आपलं लक्ष वेधू इच्छितो की पाणी ट्रीट केलं जातं, त्या ठिकाणी CETP प्लांट आहे, त्याला कॉन्स्टंटली मॉनिटरिंग आहे आणि जे पाणी डिस्चार्ज करायला अलाउड आहे तेवढंच पाणी त्या ठिकाणी डिस्चार्ज केलं जातं. आणि त्याच्यासाठी 7.5 किलोमीटरची पाईपलाईन ही खाडीच्या खालून घालण्यात आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा मी सूचना देईन की पुन्हा एकदा हे मॉनिटरिंग स्ट्रिक्टली करा, कारण हे कॉन्स्टंट मॉनिटरिंग असतं, म्हणजे प्रत्येक तासाला याची आकडेवारी येत असते आणि आपल्याला आवश्यकता असेल तर ही आकडेवारी सभागृहाच्या पटलावर ठेवली जाईल. तुमचं झालं, माझं झालं. बोला. अध्यक्ष महोदय, आपण वॉटर ट्रान्सपोर्टचं एक बजेटमध्ये 325 कोटी रुपये ठेवलेले आहेत, बरोबर आहे? आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर किंवा स्वातंत्र्याच्या आधीपासून त्या खाडीतला स्लशच कधी काढलेला नाही. त्यामुळे माशाचं उत्पन्न शून्य आहे, म्हणजे मासे तिथे नाहीच आहे. दुसरी गोष्ट की आपण हा स्लश काढून किंवा STP तिथे निर्माण करून कधीपर्यंत पूर्ण होईल STP? कारण का आपल्या माहितीसाठी सांगतो, हायकोर्टाने असं सांगितलंय की जोपर्यंत STP प्लांट होत नाही तोपर्यंत ठाण्यात एकाही डेव्हलपमेंटला परवानगी द्यायची नाही. CC
ओसी नाही, सीसी 2020 पासनं. त्यामुळे हायकोर्टाच्या निर्णयानंतर आतापर्यंत किती सीसीस दिले आहेत आणि त्याला तुम्ही परवानगी कशी दिली? तुमच्यावरती म्हणजे शासन कोणाचाही असो कायदेशीर कारवाई का नाही झाली पाहिजे? आवाड साहेब, हायकोर्टाची ऑर्डर आहे, हायकोर्टाची ऑर्डर आहे. सभापती अध्यक्ष महोदय, हा जो मुद्दा आहे हायकोर्टाने एक कमिटी नेमलेली आहे या संदर्भात आणि ती कमिटीला रेग्युलरली शासन रिपोर्ट करत असतं. आपल्याला जर असं काही वाटलं तर आपण जो मांडलेला मुद्दा महत्वाचा आहे, मी चेक करून बघेन, परंतु या मुद्द्यावर एखाद्या प्रदेशाची पूर्ण डेव्हलपमेंट थांबवणं योग्य होईल की नाही याचा विचार सुद्धा आपण केला पाहिजे. माझ्या माहितीप्रमाणे माझं अध्यक्ष महोदय संरक्षण द्या, कारण माझं उत्तर पूर्ण झालेलं नाहीये. मला एवढंच सांगायचं आहे की याच्यामध्ये जे क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये नवीन इंडस्ट्रीज यायला अलाउड नाही आहेत, त्याचं पालन केलं जातंय. आपल्या जर निदर्शनाला अशी कुठली बाब आली की वेटलँड ऍक्ट प्रमाणे जे अलाउड नाही आहे तिथं ते जर होत असेल तर आपण त्याच्यावर त्या निश्चितपणे खाडीतले कारवाई मासे करू. तुम्हाला पाठवून तुम्ही ते बघा चांगले आहेत की नाही तसं बघू. चला पुढचा प्रश्न क्रमांक 57,361. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 57,361. अध्यक्ष महोदय छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचा हा संजय केळकर स्थानिक आमदार आहेत त्या विभागातील. त्याने हा प्रश्न मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ठाणे शहरामध्ये अनेक कोटीची विकासाची कामं आणि सुशोभीकरणाची जी कामं झाली आहेत ती कामं अर्धवट आहेत आणि क्वालिटीची कामं नाहीत. आणि असं असताना सुद्धा कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी त्या कॉन्ट्रॅक्टरला पेमेंट देण्यात आलं. माझी एवढीच विनंती, क्वालिटीचं काम नसताना अर्धवट कामं असताना हा पेमेंट कसा देण्यात आला? या अधिकाऱ्यांवरती शासन ऍक्शन घेणार आहेत आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्टमध्ये करणार आहेत का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य कोळंबकर साहेबांनी ठाणे महानगरपालिकेच्या संदर्भात कामांसंदर्भात जे निवेदन आलेलं आहे त्या संदर्भातला या ठिकाणी उल्लेख केला. त्याच्यामध्ये नौपाडा कोपरीतली 65 कामं आणि स्मार्ट सिटी मधली कामं या कामांचा त्या निवेदनामध्ये उल्लेख आहे. पण मला इथे महानगरपालिकेच्या वतीनं सांगितलं पाहिजे की जी काय प्रोसेस झालेली आहे ही ऑनलाईन प्रोसेस झालेली आहे. थर्ड पार्टी ऑडिट करूनच टेंडरचे पैसे देण्यात आलेले आहेत. रनिंग बिल दिल्यानंतर ऑडिट झालेलं आहे आणि त्याच्यानंतरच काही फायनल बिलं दिली गेलेली आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की संपूर्ण महानगरपालिकेची टेंडरच्या बाबतीतली कार्यप्रणाली बघता कुठेही याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं दिसत नाही. केळकर साहेब, अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे जानेवारीमध्ये मी महापालिकेच्या आयुक्तांना 3 कामाच्या संबंधामध्ये निवेदन दिलं होतं. त्यानंतर पुन्हा स्मरणपत्र दिलं आणि त्याच्यानंतर त्यांची काही 3 कामापैकी 2 कामाच्या संबंधामध्ये ज्यांनी हे काम केलं त्यांचीच उत्तरं माझ्याकडे आली. आता ज्यांनी काम केलं ते उत्तर देताना कुठल्याही प्रकारच्या त्रुटी सांगणार नाहीत, म्हणून मी सभागृहाच्या आणि माननीय आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणतोय की आपलं उत्तर जे आहे ते साफ चुकीचं आहे, आपल्याला ज्या कोणी अधिकाऱ्यांनी दिलेलं असेल. अध्यक्ष महोदय, एक जॉगिंग ट्रॅक 98 लाख रुपयाचं काम होतं. दुसरं पादचारी सुधारणा पालिकेचा निधी 5,44,00,000चं काम होतं. आणि तिसरं 72 मंजूर कामं 8 कोटीची केलेली होती. या 3च्या संबंधामध्ये मी माननीय महापालिका आयुक्तांना सांगितलं होतं. सुशोभीकरणाचं काम खऱ्या अर्थाने आयुक्त करतायत, चांगलं करतायत, नवी मुंबईला इथे करत होते, परंतु आतमध्ये काय काय आहे ते हे मी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दिलं होतं. अध्यक्ष महोदय, अजून तर अनेक गोष्टी देऊ शकतो. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये जे माननीय मंत्री महोदयांनी सांगितलंय या जॉगिंग ट्रॅकच्या कामामध्ये 375 CU PCC करता 21,24,000 खर्च करण्यात आलेला आहे, परंतु या ठिकाणी PCC करण्यात आलेले नाही. अध्यक्ष महोदय, 66 लाख रुपये खर्च करून 3,000 स्क्वेअर मीटर टाईल व ग्रास गवत याच्याकरता खर्च करण्यात आले. प्रस्तावित कामाच्या ठिकाणी जर आपण व्हिजिट केली तर त्या ठिकाणी ग्रास गवत करण्यात आलेले नाही. अध्यक्ष महोदय,
25 संख्येची बैठक व्यवस्था, प्रति बैठक व्यवस्था 20,000 प्रमाणे या ठिकाणी 5 लाख रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. सदरची बैठक व्यवस्था करण्यात आलेली नाही. अध्यक्ष महोदय, या इको फ्रेंडली जॉगिंग पार्कच्या बरोबरच दुबार कामं स्मार्ट सिटी अंतर्गत पादचारी सुधारणा कामात अनेक प्रकारची अनियमितता आणि भ्रष्टाचार झालेला आहे अध्यक्ष महोदय. आणि ही कामं जी आहेत ती 5 कोटी 44 लाखची आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री अनेक माध्यमातून निधी आणतायत, परंतु या निधीचा वापर जर ठाण्याच्या विकासाकरता होत नसेल आणि विकासाच्या नावाखाली जर कंत्राटदार आणि अधिकारी ते जर पैसे हडप करत असतील तर ते कोणाच्याच दृष्टीने योग्य नाही. अध्यक्ष महोदय, शेवटचा जो मी 8 कोटी रुपयाचं त्यांना सांगितलं 72 कामाच्या संबंधामध्ये, या 72 कामामध्ये देखील अध्यक्ष महोदय या ठिकाणी माझ्याकडे फोटो आहेत, ज्याचे वर्क ऑर्डर आणि पैसे दिले, परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी काम झालेलं नाहीये. तर या सगळ्या याची आपण उच्चस्तरीय तिथल्याच कुठल्या तरी अधिकाऱ्याच्या माध्यमातून नाही तर आपण उच्चस्तरीय चौकशी करणार का? आणि ही चौकशीचं उत्तर जे आहे, या चौकशीचा जो अहवाल जो आहे तो आपण 1 महिन्याच्या आत देणार का? अध्यक्ष महोदय, नौपाडा कोपरीच्या संदर्भातला जो उल्लेख सन्मान्य सदस्यांनी केला त्याच्यामध्ये इको फ्रेंडली जॉगिंग पार्क होता 120 मीटरचा आणि 120 मीटर गुणिले 2 म्हणजे लेफ्ट हँड आणि राईट हँड असे 2 ते जॉगिंग पार्क होते. ते पूर्ण झालेले आहेत. एकूण 99,81,000चं ते काम होतं. त्याच्यातलं 98,80,000 रुपये हे त्याचं बिल दिलेलं आहे. नौपाडा कोपरीच्या संदर्भात सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं त्याच्यामध्ये 65 कामं होती छोटी मोठी, त्याची 3 कामं आज अपूर्ण आहेत आणि ही सगळी टेंडरशी झालेली छोटी मोठी कामं आहेत. 3 लाखाचं काम आहे, 4 लाखाचं काम आहे, 10 लाखाचं काम आहे, 20 लाखाचं काम आहे. ती देखील यादी माझ्याकडे, मी आपल्या मार्फत सदस्यांना ती यादी देईन. आणि त्याच्यामध्ये देखील 3 लाखाच्या वरची जी टेंडर झाली ती सगळी ई टेंडर झालेली आहे. स्मार्ट सिटीच्या संदर्भातली एकूण कामं ही 21 कामं होती. 21 कोटी 49 लाखाची ती कामं होती. त्याच्यामध्ये रोड फर्निचर होतं, ट्रॅफिक साईन बोर्ड होते आणि इतर तत्सम कामं होती. तर त्याच्यामध्ये देखील जे कंत्राटदार दिले गेले ते देखील विहित जी काही नियमावली आहे त्या पद्धतीनंच दिले गेलेले आहेत. आणि त्याच्या पुढे जाऊन 186 कोटीची तरतूद ही अमृत अभियानाअंतर्गत 26 तलावांसाठी केलेली होती. तक्रार आल्यानंतर, हरकत आल्यानंतर त्यातले फक्त 15 तलाव बांधण्याच्या संदर्भातलं टेंडर काढलेलं आहे आणि ती 59 कोटीची आहे. या सगळ्या निवेदनाची दखल स्वतः आयुक्त घेतायत, ते चौकशी करतायत आणि त्याच्यामध्ये जर तथ्य असेल सन्मान्य सदस्यांनी सांगितलं त्याच्यामध्ये नक्की कारवाई होईल. ठीक आहे, वायकर साहेब बोला. आता काय होत आहे तेच प्रश्न आपण परत रिपीट करतोय. बोला. अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय आणि ठाण्याच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये ठाणे महानगरपालिकेने टेंडर प्रोसिजर ही बरोबर केलेली आहे सांगितलेलं आहे. प्रश्न हा टेंडर प्रोसिजरचा नाही आहे. बसा. एक मिनिट वायकर साहेब, सन्मान्य केळकर साहेब, 1 मिनिट. आपण प्रश्नाची माहिती घेत, आपण माहिती दिली सभागृहाला. ऐका तर खरं, ऐका. आपण माहिती दिली सभागृहाला, मंत्री महोदयांनी उत्तर दिलं. आता जेव्हा सदस्य माहिती देतात तेव्हा ती माहिती सत्य असते असं आपण पकडून चालतो. आता शासनाने उत्तर दिल्यानंतर ते उत्तर खोटं आपण कसं मांडणार? आपल्याला जर वाटत असेल चुकीचं उत्तर आहे आपण हक्कभंग आणा, पण असं चालणार नाही. बोला. अध्यक्ष महोदय, प्रामुख्याने मंत्री महोदयाने सांगितलेलं आहे की टेंडर प्रोसिजर जे जवळजवळ 8 ते 10 कोटीचं काम आहे त्याची टेंडर प्रोसिजर मुंबई महानगरपालिकेने नियमाप्रमाणे केलेली आहे. याच्याबद्दल दुमत नाही आहे. दुमत याचं आहे की ठाणे महानगरपालिकेचं दुमत एवढंच आहे, क्वांटिटी ऑफ वर्क आणि क्वालिटी ऑफ वर्क हे तिथे बरोबर झालेलं नाही आहे. त्यांनी सांगितलं पिचिंग वगैरे जे काही करायला पाहिजे होतं ते व्यवस्थित केलेलं नाही. याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे आणि याची थर्ड पार्टी ऑडिट करणार का आणि ते सभागृहामध्ये 1 महिन्याच्या आतमध्ये दाखल करणार का? त्यांनी 2दा सांगितलं थर्ड पार्टी ऑडिट झालेलं आहे. तुम्ही ऐकत नाही आणि प्रश्न विचारता. चला, विरोधी पक्ष नेते. अध्यक्ष महोदय, आपण पण
या भागाचं प्रतिनिधित्व करता अध्यक्ष महोदय, आपण एक गोष्ट लक्षात घ्या, महानगरपालिकेमध्ये कुठेही पहा फार गोंधळाचं वातावरण असतं. तिथं स्टँडिंग कमिटी म्हणजे अंडरस्टँडिंग कमिटीच असते, कुठल्याही पक्षाचं तिथं असले तरी. आता तिथं बहुतेक ठिकाणी प्रशासक आहेत. अध्यक्ष महोदय, आता जर आपण पाहिलं तर आता केळकर साहेब प्रश्न विचारतायत, रायकरजी विचारतायत, सगळेजण विचारतायत. एक गोष्ट खरी आहे अध्यक्ष महोदय, परवा बारामतीला गडकरी साहेब 2-3 महत्वाच्या उद्घाटनाच्या करता आले होते आणि आम्ही बसलो होतो. तेव्हा मी म्हणलं की गडकरी साहेब, एवढ्या मोठ्या प्रमाणावर देशामध्ये कामं चालू आहेत रस्त्यांची आणि तुमची नॅशनल हायवेची क्वालिटी मात्र चांगली आहे हे पाहायला मिळतं, तसं दुसरीकडे का होत नाही. त्यांनी सांगितलं की माझ्या इथं आम्हाला देशात कुठलाही कॉन्ट्रॅक्टर ते टेंडर भरू शकतो, तो अभ्यास करून तो टेंडर भरतो, त्याच्यामध्ये कुठलाही इंटरफेअर होत नाही. आता अध्यक्ष महोदय, आपल्याकडे काय होतं, समजा 5 टेंडर भरली तर प्री क्वालिफिकेशन करण्याच्या करता अटी अशा टाकल्या जातात की दुसरा त्याच्यामध्ये शिरताच कामा नाही आणि मग ती 5 टेंडर भरली जातात आणि त्याच्यामध्ये एकाने भरायचं 10 कोटीचं, दुसऱ्याने 9,99,00,000 असं करत बरोबर ज्याला मिळायला पाहिजे त्याचं लोएस्ट आणतात आणि त्याला टेंडर मंजूर होतं कारण लोएस्ट आहे. मंजूर झाल्यानंतर तो काम सुरू करतो, कामाची क्वालिटी अध्यक्ष महोदय अजिबात राहत नाही. जे काही आता वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये ऐकायला मिळतंय, शेवटी टॅक्स रूपाने आलेला पैसा आहे. या संदर्भामध्ये स्वतः आता राज्याचे प्रमुख पण उपस्थित आहेत. खरं तर पूर्णपणे जसं नॅशनल हायवेच्या बाबतीमध्ये गडकरी साहेबांनी निर्णय घेऊन त्याच्यामध्ये कुठेही रिंग होत नाही आणि अतिशय चांगले चांगले कॉन्ट्रॅक्टर त्याच्यामध्ये येतात. काही ठिकाणी थोडंसं जुन्या पुणे गोवा रस्त्याला वगैरे झालं, परंतु एवढ्या मोठ्या देशामध्ये फार प्रमाण टक्केवारीचं कमी आहे. तसा काही निर्णय उदय सामंत साहेब आपण आपल्या राज्याच्या संदर्भामध्ये घेणार आहात का, कामं मंजूर करताना? सन्मान्य अध्यक्ष महोदय, या सूचनेचं चांगल्या पद्धतीनं माहिती घेऊन अंमलबजावणी केली जाईल. परंतु ठाण्याच्या बाबतीमध्ये मला इथं सांगितलं पाहिजे की रस्त्यावर खड्डा जर पडला तर त्या कॉन्ट्रॅक्टरला 5,000 रुपये दंड करण्याची देखील प्रोव्हिजन ठाणे महानगरपालिकेने ठेवलेली आहे. थर्ड पार्टी ऑडिट देखील झालेली आहेत. मगाशी असं सांगण्यात आलं की कामं सगळीच चालू आहेत, रेकॉर्डवर चुकीचं राहू नये. काही कामं पूर्ण झालेली आहेत, काही कामाची फायनल बिलं देखील अदा केलेली आहेत आणि जी कामं चालू आहेत ती देखील क्वालिटी वाईज महानगरपालिका तपासते, आयुक्त तपासते, थर्ड पार्टी ऑडिट त्याचं होतंय. त्याच्यामुळे मी मगाशीच असं सांगितलं की त्याच्यामध्ये जर काही निष्पन्न झालं तर त्याला पाठीशी घालण्याचा काही प्रश्नच येत नाही कोणाला. चला, प्रश्न क्रमांक 58,183. प्रश्न क्रमांक 58,183. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, वसतिगृहातील जागांची मर्यादा पाहता पात्र असून सुद्धा अनेक विद्यार्थ्यांना प्रवेश मिळत नाही. असे विद्यार्थी वंचित राहू नये यासाठी शासनाने निवास, भोजन आणि निर्वाह भत्ता देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना विद्यार्थ्यांच्या हितासाठी सुरू केलेली आहे. राज्यात महाविद्यालयांची संख्या वाढलेली आहे. अर्थातच महाविद्यालयांमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची सुद्धा, मागासवर्गीय विद्यार्थ्यांची सुद्धा संख्या वाढलेली आहे. अध्यक्ष महोदय, या प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांची वाढती संख्या लक्षात घेता वसतिगृहापासून वंचित विद्यार्थ्यांसाठी ही योजना उपयोगाची आहे. मात्र शासनाकडून वेळेवर निधी मिळत नसल्यामुळे स्वाधार योजनेच्या आधारापासून विद्यार्थी व पालक वंचित राहत आहेत. अध्यक्ष महोदय, कोरोना काळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजनेसाठी बुलढाणा जिल्ह्यात जवळपास 1100 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 537 विद्यार्थ्यांना 2,09,89,000 रुपये या योजनेअंतर्गत अदा करण्यात आलेले आहे. कोरोना काळात निर्वाह भत्त्याचे प्रत्येकी 6,000 रुपये वगळून 37,000 रुपयाप्रमाणे ही रक्कम देण्यात आली होती. अध्यक्ष महोदय, 533 विद्यार्थ्यांचे 1,92,21,000 रुपये अजूनही शासनाकडे थकीत आहेत. अध्यक्ष महोदय, भोजन, निवास व निर्वाह भत्त्याची झळ विद्यार्थ्यांच्या पालकांना पोहोचलेली असून आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा कर्ज व उसनवारी करून विद्यार्थ्यांचा हा खर्च पालकांनी भागवलेला आहे. अध्यक्ष महोदय,
माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की 533 विद्यार्थ्यांचे 1,92,21,000 रुपये स्वाधार योजनेअंतर्गत लवकरात लवकर देण्याची कारवाई शासन करेल काय व असल्यास सदर विद्यार्थ्यांच्या खात्यात किती दिवसात ही रक्कम जमा होईल हे शासनाने आम्हाला सांगावं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वधार योजना ही योजना अध्यक्ष महोदय वसतिगृहामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांना प्रवेशासाठी पात्र आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आणि अर्ज करूनही वसतिगृहामध्ये प्रवेश मिळाला नाही अशा विद्यार्थ्यांसाठी आपण 6 जानेवारी 2017 पासून राज्यामध्ये सुरू केलेली आहे. अध्यक्ष महोदय, या योजनेचं स्वरूप असं आहे की ज्या विद्यार्थ्यांनी वसतिगृहामध्ये अर्ज केला आणि वसतिगृहामध्ये त्यांचा नंबर लागला नाही तर त्या विद्यार्थ्यांना आपण अनुदानाच्या रूपामध्ये या ठिकाणी एक आधार देण्याचं काम करतो. जे काही मेट्रो सिटी आहे, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, अशा ठिकाणी जवळपास वर्षभरामध्ये 60,000 रुपये आपण देतो अध्यक्ष महोदय. जिल्ह्याच्या ठिकाणी 51,000 रुपये विद्यार्थ्यांना देतो आणि जिल्ह्याच्या अजून काही ठिकाणी 43,000 रुपये देतो. आणि या व्यतिरिक्त वैद्यकीय शिक्षण घेत असेल, अभियांत्रिक शिक्षण घेत असेल अशा विद्यार्थ्यांना साहित्यासाठी 5,000 रुपये वरचे देतो आणि इतर विद्यार्थ्यांना 2,000 रुपये जास्तीचं देतो. अध्यक्ष महोदय, लाभार्थी जर आपण या ठिकाणी पाहिलं तर 2017-18 पासून ही योजना सुरू झाली तेव्हापासून या योजनेमधलं सुरुवातीला जे विद्यार्थी होते ते 79,000 विद्यार्थी होते. नंतर त्याच्यासाठी जे खर्च या ठिकाणी अध्यक्ष महोदय केला गेला तर त्यामध्ये 167 कोटी रुपये प्राप्त तरतूद होती. त्याच्यामध्ये खर्च 28 कोटी रुपये केला गेला. 18-19 मध्ये 148 कोटी रुपये तरतूद होती. त्याच्यामध्ये 83 कोटी रुपये खर्च केला गेला. 19-20 मध्ये 60 कोटी तरतूद होती, 57 कोटी रुपये खर्च केला गेला. आता 20-21 ला अध्यक्ष महोदय 75 कोटी रुपये तरतूद होती, 74 कोटी रुपये खर्च केला गेला आणि 21-22 मध्ये 100 कोटी तरतूद होती तर 89 कोटी रुपये खर्च केला गेला. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय या ठिकाणी जे तक्रार आलेली आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये 1178 अर्ज आले होते. त्याच्यातले 1094 अर्ज अध्यक्ष महोदय पात्र होते. त्या पात्र अर्जापैकी 161 आणि 351 विद्यार्थी म्हणजे 912 विद्यार्थ्यांना लाभ दिला गेलेला आहे. उर्वरित 182 जे विद्यार्थी राहिलेले आहेत त्यांना 31 मार्च पूर्वी या ठिकाणी लाभ दिला जाईल असं सन्माननीय सदस्याला या ठिकाणी मी खात्री देतो. शिंगणे साहेब त्यांचं होते, त्यांचं बराच वेळ हात वर केला त्यांनी. बोला. अध्यक्ष महाराज, मी मगाशी पण एका प्रश्नावर पहिल्या प्रश्नावर तोच आपल्याला पाहिलं. आपण आता हे वाचा अध्यक्ष महाराज. याच्यामध्ये असल्यास उक्त प्रकरणी शासनाने चौकशी करून 533 विद्यार्थ्यांना योजनेचे लाभ तात्काळ देण्याबाबत कोणती कारवाई केली व करण्यात येत आहे. अध्यक्ष महाराज, याच्या उत्तरात त्यांनी लिहिलं की 182 लाभार्थ्यांना अजून आम्ही लाभ दिलेला नाही आणि शेवटी हे लिहितात अध्यक्ष महाराज की प्रश्नच उद्भवत नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की शासन किती गंभीर आहे. पहिलेच फार काही पैसे मिळत नाही अध्यक्ष महाराज. बाहेर राहणाऱ्या मुलांसाठी किराया मोठ्या प्रमाणात वाढला, बाकी खर्च सगळे वाढलेत. 60,000 रुपये नाम मात्र त्या ठिकाणी दिले जातात, ते वाढवून दिले जातील काय. आता त्यांनी आराखडा सांगितलं की 17-18 पासून योजना सुरू झालेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही इतके पैसे देतोय. पण अध्यक्ष महाराज ते अत्यल्प आहे. उत्तरातलं गांभीर्य आपण पाहिलं असेल अध्यक्ष महाराज. हे कसं चालेल अध्यक्ष महाराज. तुम्ही आम्हाला संरक्षण द्या अध्यक्ष महाराज. याच्यामध्ये सरकार काही सांगेल आणि आम्ही ऐकायचं. इथं जनतेच्या प्रश्नाला न्याय मिळणार नाही अध्यक्ष महाराज. बघा ना, उत्तर वाचा अध्यक्ष महाराज. त्याला उत्तर देते नाही ते त्याला हे उत्तर तर सांगा ना मला अध्यक्ष महाराज. तुम्ही त्याचं करेक्शन विचारा अध्यक्ष महाराज, आपणच विचारा. मंत्री महोदय, याच्यात बघा प्रश्न असा आहे की एकूण पैसे वाटण्यात कुठचाही विलंब झालेला आहे का. तर आपण असं उत्तरात म्हटलंय, 3ऱ्या नंबरचं उत्तर आहे की 182 लाभार्थ्यांना तरतूद प्राप्त होताच
स्वाधार योजनेचा लाभ देण्यात येईल. म्हणजेच 182 लाभार्थ्यांना लाभ मिळालेला नाहीये. विलंब झाला म्हणजे लाभ मिळाला नाहीये. बरोबर. आता चौथा प्रश्न असा आहे की नसल्यास विलंबाची कारणे काय आहेत. विलंब झाला हे आपण मान्य केलेलं आहे. त्यानंतर प्रश्न उद्भवत नाही हे उत्तर येणं अपेक्षित नाहीये. त्यामुळे आपण उत्तर दुरुस्त करावं अथवा आपण दुरुस्त उत्तर आपल्याकडे आता असेल तर त्या संबंधातलं स्पष्टीकरण इकडे द्यावं. नाही अध्यक्ष महोदय, मी सांगितलं की बुलढाणा जिल्ह्यामध्ये 1178 अर्ज आले होते. त्याच्यामध्ये 1094 अर्ज पात्र झाले. त्याच्यातल्या सुरुवातीला 161 विद्यार्थ्यांना, त्याच्यानंतर 351 विद्यार्थ्यांना, म्हणजे असे 912 विद्यार्थ्यांना लाभ दिलेला आहे. उर्वरित 182 विद्यार्थ्यांना जे शिल्लक आहे ते 31 मार्चच्या पूर्वी या ठिकाणी आम्ही ते दुरुस्त करतायत ना, उत्तर देत आहेत तुम्हाला. 31 मार्चच्या आधी देणार म्हणतायत ते. अगोदर या सर्व विद्यार्थ्यांना या योजनेचा लाभ देऊ अध्यक्ष महोदय. कसं चालेल? निधीच्या उपलब्धतेप्रमाणे आम्ही निधी उपलब्ध करून देऊ हे म्हणतो. सन्मान्य मंत्री महोदय, आम्ही रेकॉर्डवर घेताना उत्तर आपण दुरुस्त करून देत आहात असं रेकॉर्डवर घेत आहे. आणि 31 मार्चच्या आधी उर्वरित 182 लाभार्थ्यांना तरतूद लाभ आपण देणार असं आम्ही रेकॉर्डवर घेत आहोत. चला पुढे. अध्यक्ष महोदय, तुम्ही मला संधी दिली होती. अध्यक्ष महोदय, ज्या वेळेला एखाद्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये एवढी विसंगती दिसून येते त्यावेळेला तो प्रश्न असाच आपण हे करून पुढे जाणं बरोबर नाही. हा प्रश्न आपण राखून ठेवला पाहिजे. गव्हर्नमेंटने त्याचं सुधारित उत्तर दिलं पाहिजे आणि मग त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे की हा प्रश्न आपण राखून ठेवा. ठीक आहे, दुरुस्त उत्तर द्या. उद्या दुरुस्त. आता सभागृहात जे आपण उत्तर दिलं ते लेखी उत्तर दुरुस्त करून उद्या सभागृहासमोर मांडणार. चला पुढे जाऊ. ठीक आहे, प्रश्न राखून ठेवला गेला. चला. ठीक आहे, आता प्रश्न राखून ठेवला ना. चला, प्रश्न क्रमांक 57,482. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक 57,482. हे पटतं का? अहो किती देऊ. हे बघा मंत्री महोदय देत आहेत उत्तर. हो, त्यांना पाठचा प्रश्नावरनं रिकव्हर होऊन पुढच्या प्रश्नापर्यंत जाऊ द्या ना. बसा. चला. अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक. ठीक आहे, प्रश्न मंत्री महोदय तुम्ही उत्तर द्या. त्यांनी प्रश्न पुकार. 482. अध्यक्ष महाराज, केंद्र शासनाच्या जे छापल्याप्रमाणे सांगितलं ना, आता छापल्याप्रमाणे एक मिनिट, प्रश्न विचारा लंके साहेब. अध्यक्ष अहो महोदय, लंकेजी, तुम्ही पहिली प्रश्न पुकारा, त्यानंतर ते छापल्याप्रमाणे म्हणतील. प्रश्न क्रमांक 57,482. छापल्याप्रमाणे. चला. आपल्याप्रमाणे माझे स्पेसिफिक 3 प्रश्न आहेत. जर शाहू फुले आंबेडकर 165 आश्रम शाळांना 8 मार्च 2019 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहात 20% अनुदान देण्याची घोषणा केली असताना अद्यापही 4 वर्षाचा कालावधी उलटून देखील वेतनश्री प्रमाणे आश्रम शाळेतील शिक्षकांना व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वेतन का दिले जात नाही. प्रश्न क्रमांक 2. एकूण 2700 पेक्षा जास्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी असून ते 51 दिवस त्यांना न्याय मिळावा म्हणून आझाद मैदानात उपोषण करत असून त्यांना त्यांच्या मागण्या मंजूर करणार का? तसेच त्यांचे उपोषण स्थगित करण्याबाबत कोणती उपाययोजना करणार आहात? प्रश्न क्रमांक 3. शाहू फुले आंबेडकर 165 आश्रम शाळांना कधीपर्यंत 100% वेतनश्री अनुदान देण्यात येणार आहे? अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारने खऱ्या अर्थानं ह्या ज्या आश्रमशाळेच्या योजनेच्या संदर्भामध्ये 98-99 पासून जे काही अर्ज बोलवले होते ते
राज्याच्याकडून 322 अर्ज अशा पद्धतीच्या आश्रमशाळेला च्या संदर्भामध्ये पाठवण्यात आले होते आणि अध्यक्ष महोदय केंद्र सरकार शिफारस करून त्यापैकी 34 फक्त 34 आश्रमशाळेला केंद्राकडून मानधन आणि अनुदानच्या तत्वावर या ठिकाणी ही मान्यता देण्यात आली आणि त्यानंतर ही योजना बंद करण्यात आली. परंतु या 34 आश्रमशाळेला अजूनही अनुदान आणि मानधन तत्वावर जे काही शिक्षक आहेत अध्यक्ष महोदय त्यांना तिथे मानधन तत्वावर त्यांच्या सेवेसाठी पैसे दिले जाते, पगार दिला जाते. अध्यक्ष महोदय याच्यानंतर जे राहिलेले 288 आश्रमशाळा आहे या 288 आश्रमशाळेची तपासणी करून त्यापैकी पात्र असलेल्या जवळपास 165 शाळा ज्या होत्या त्याची तपासणी राज्याकडून करण्यात आली आणि त्याच्यामध्ये ग्रेड देण्यात आले अध्यक्ष महोदय. त्याच्यामध्ये अ ग्रेड मधले 40 शाळा आणि ब ग्रेड मध्ये 56 शाळा आणि त्याच्यानंतर ज्या काही शाळा होत्या त्यांनी रेकॉर्ड तपासाला दिला नाही अशा 69 शाळा सुद्धा होत्या अध्यक्ष महोदय. 8 मार्च 2019 ला अध्यक्ष महोदय शासनाने निर्णय घेतला की या आश्रमशाळेला 20% अनुदानावर आणि केंद्राच्या निकषाप्रमाणे 20 मानधन आणि त्या मानधन तत्वावर अध्यक्ष महोदय या ठिकाणी असा निर्णय घेण्यात आला आणि आज 20% अनुदान देण्याच्या संदर्भात अध्यक्ष महोदय अनेक लोकप्रतिनिधी सन्माननीय सभागृहाचे लोकप्रतिनिधी आणि राज्याच्या विजेंटीच्या आश्रमशाळेच्या धर्तीवर या सर्व शाळांना या ठिकाणी वेतन आणि अनुदान द्यावं अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केल्या गेली होती आणि म्हणून हा प्रस्ताव या ठिकाणी परत विचाराधीन आहे. आज अध्यक्ष महोदय आपण जर पाहिलं तर केंद्राच्या मानधन तत्वावर जे मुख्याध्यापक आहेत त्यांना फक्त 20,000 रुपये दिले जाते, जे शिक्षक आहेत त्यांना 15,000 रुपये दिले जाते केंद्राच्या. परंतु आता राज्याच्या अनेक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी या योजनेच्या संदर्भामध्ये विजेंटीच्या आश्रमशाळेच्या धर्तीवर या सर्व शाळांना वेतन आणि अनुदान द्यावं अशी मागणी केल्यामुळे हा प्रस्ताव आता आम्ही कॅबिनेट समोर आणतो आहे आणि कॅबिनेट सोबत आणल्यानंतर जर केंद्राच्या शासनाच्या योजनेप्रमाणे द्यायचं असेल तर आम्ही या योजनेसाठी या अंदाजपत्रकामध्ये 25 कोटीची तरतूद सुद्धा केलेली आहे आणि या आश्रमशाळेचे जे संचालक आहे अध्यक्ष महोदय याच्यामध्ये सुद्धा 2 गट आहे की बा 20% आम्हाला देऊन द्या आणि अर्धे लोक म्हणतात आम्हाला राज्याच्या विजेंटीच्या प्रमाणे आश्रमशाळेप्रमाणे आम्हाला वेतन आणि अनुदान द्या. इथं जे आझाद मैदानामध्ये जे लोक शिक्षक आणि संस्थेवाले बसले होते त्यांच्यासोबत माझी चर्चा झालेली आहे. त्या शिष्टमंडळांना उपोषण सोडवावं अशा पद्धतीची विनंती मी केलेली आहे आणि शासन लवकर या संदर्भात निर्णय घेईन अशा पद्धतीचं आश्वस्त सुद्धा त्या ठिकाणी केलेलं आहे. अध्यक्ष महोदय खरं म्हणजे महत्वाचा प्रश्न आहे की शाहू फुले आंबेडकर निवासी आश्रमशाळा गरिबांची मुलं तिथं शिकतायत. केंद्र सरकार बऱ्याच वेळा असं करतं की मानधनावर योजना सुरू करतं नंतर ते राज्यावर जबाबदारी टाकतात. ही वस्तुस्थिती आहे, हे नाकारता येत नाही. अनेक योजना त्या पद्धतीच्या असतात. एकदा सुरू झाल्यानंतर तर काय आपल्याला बंद करता येत नाही. जर ती गरिबांची मुलं शिकतायत तिथे आणि असं असताना आपण जर त्यांना 20% अनुदानावर फक्त 20% अनुदानाचा अर्थ तुम्ही समजून सांगितला आम्हाला की मुख्याध्यापकाला 20,000 बाकीच्यांना 15,000 बाकीचे जे कामगार असतात त्यांची तर आणखी वाईट अवस्था की मिनिमम वेजेस सुद्धा इतकं सुद्धा मिळत नाही. याचा अर्थ असा आहे की ही जबाबदारी आता राज्य शासनाने घेण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे आणि मंत्री महोदय तुम्ही फार समर्थ आहे. कॅबिनेटमध्ये जाता येतं नंतर तुम्ही आता जाहीर करून टाकलं पाहिजे की यांना पूर्णपणे आम्ही अनुदानित करतो आहोत हे तुम्ही भक्कमपणे जाहीर करून टाका. एक तरतूद 25 कोटीला काही होणार नाही. तरतूद ठेवली ते तरतूद पार तुटपुंजी आहे. गरिबाचे मुलं शिकतायत. तुम्ही मोठ्या मोठ्या योजनांवर फार खर्च करताय. त्या गरिबांकरता खर्च करायला काही अडचण नाही. आणि मंत्री महोदय तुम्ही सुद्धा हे सगळं अनुभवलेले माणसं आहे. तुम्ही गरिबाचे जीवन कसं आहे तुम्हाला चांगलं माहिती आहे आणि म्हणून आज तर तुम्ही भक्कमपणे जाहीर करून टाकलं पाहिजे. कॅबिनेटमध्ये नंतर जाता येतं, काय बिघडत नाही. कॅबिनेटमध्ये जाता येईल. आज तुम्ही पूर्णपणे 100% अनुदानित योजना ही आश्रमशाळा करतो असं जाहीर करून टाकावं अशी माझी इच्छा आहे. आपण जाहीर करणार का? अध्यक्ष महोदय नक्कीच या सर्व मंत्री महोदय 1 मिनिट. मंत्र्यांच्या उत्तराला हरकत आहे कारण मंत्री महोदयांनी उत्तर देताना असं सांगितलं
की आता उरलेल्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळांना अनुदान देण्याकरता आम्ही मंत्रिमंडळासमोर जातोय. आणि दुसरं पुन्हा मंत्री महोदयाने असं सांगितलं याच्यासाठी आम्ही 25 कोटीची तरतूद केलेली आहे. मग जर याच्यामध्ये अजून मंत्रिमंडळाने याला प्रशासकीय मान्यता दिली की नाही हे क्लॅरिटी नसताना मग बजेटमध्ये तरतूद कशी येते? आणि मग बजेटमध्ये जर तरतूद जर झाली असेल तर मग त्याच्यामध्ये मंत्रिमंडळानं किंवा विभागाने त्याच्यामध्ये प्रशासकीय निर्णय घेतलेला आहे असं समजायला वाव आहे. त्यामुळं याच्यातली खरी परिस्थिती काय आहे आणि या 165 आश्रमशाळांच्या संदर्भात सरकार केंद्र सरकारच्या निकषाच्या अनुसार या ठिकाणी मान्यता देणार आहे का? अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या धर्तीवर मान्यता देण्यासाठीच आम्ही या ठिकाणी 25 कोटी रुपये तरतूद केलेली आहे. त्याच्यासाठी तरतूद केलेली आहे. परंतु हे राज्यातले अनेक नाही, त्यांना निर्णय झालेला आहे. परंतु राज्यातल्या अनेक लोकप्रतिनिधींनी, अनेक संस्था चालकांनी शासनाकडे मागणी केली की आम्हाला त्या धर्तीवर 20% अनुदानावर आम्हाला अनुदान नको, तर राज्याच्या विजेंटीच्या ज्या आश्रमशाळा आहेत त्या धर्तीवर आम्हाला वेतन आणि अनुदान आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी परत याच्यासाठी हे थांबलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय अतिशय सकारात्मक आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी विभागाला सांगितलेलं आहे की हा प्रस्ताव कॅबिनेट समोर आणा. जे शिष्टमंडळ आम्हाला भेटायला आलं होतं, जे आझाद मैदानाला उपोषणाला बसलेलं आहे, त्यांना सुद्धा आम्ही सांगितलेलं आहे लवकरात लवकर आम्ही कॅबिनेट समोर जाऊ आणि या संदर्भामध्ये निर्णय करू. अशा पद्धतीचं या ठिकाणी अध्यक्ष महोदय सभागृहाला मी विश्वास देतो. चला, प्रश्न क्रमांक 59,960. प्रश्न क्रमांक 59,960. अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, मूळतः मला मिळालेलं उत्तरच चुकीचं आहे. माझा प्रश्न होता कोराडी व खापरखेडा वीज केंद्रांच्या 21 गावामध्ये आणि नागपूर शहराच्या काही भागांमध्ये फ्लॅश ॲशमुळे जलवायू प्रदूषित होऊन तेथील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आल्याचे निदर्शनास आले. परंतु खापरखेडा आणि कोराडी इथला कुठलाही उल्लेख न करता नांदगाव येथील फ्लॅश बंद केलं असं मला हे चुकीचं उत्तर देण्यात आलं. तर मला सांगायचं की आम्ही प्रश्न एक विचारतो आणि उत्तर दुसरं येतं. लिखित आहे सगळं, त्यांचं उत्तरही आहे, माझा प्रश्नही आहे. कोराडी खापरखेडा स्पष्ट शब्दात विचारला आहे आणि ते सांगून झाले की नांदगाव येथील फ्लॅश बंद झालं. आज नागपूर शहरातल्या आजूबाजूच्या परिसरात खापरखेडा कोराडी औषधिक केंद्रामुळे शहरी भागातील आणि ग्रामीण भागातील लोकांचं जीवन धोक्यात आलेलं आहे. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. टनांनी फ्लॅश तिथे ढिगाळ जमून आहे, पण तिथे कुठेच विल्हेवाट लावू शकत नाही. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, वारेगाव खापरखेडा ससारा कोराडी ॲशबंड मध्ये टनांनी भरलेल्या राखेचा विल्हेवाट आपण किती दिवसात लावणार हाच मी प्रश्न केला होता, पण उत्तर मला चुकीचं नांदगावचं दिलं. ॲशबंड मध्ये साठवलेली राख पावसाळ्यात नदीमध्ये वाहून जाते व प्रदूषण फैलते, यावर आपण काय उपाययोजना करणार? ॲशबँडमुळे पिण्याचे पाणी दूषित झाल्यामुळे त्या गावांमध्ये एटीएमचे आरो प्लांट किती दिवसात लावणार? वायू प्रदूषणामुळे सभोवतालच्या गावातील लोकांचं आरोग्य धोक्यात आले आहे, त्या गावात शासन आरोग्य शिबिरे घेणार का? असे माझे 4 स्पेसिफिक प्रश्न आहे आणि याचं उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं. बोलो. अध्यक्ष महोदय, या संदर्भात अनेक उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे सद्यस्थितीमध्ये जो कोळसा येतो हा कोळसा धुवून वापरला जातो. आपण ॲशच्या बाबतीत जे सांगितलं, तर ॲशच्या बाबतीत त्या ठिकाणी सिमेंटचा कारखाना सुद्धा करण्याचं प्रस्तावित हे कंपनीने केलेलं आहे. त्या ठिकाणी होऊ दे ना, त्यांचं उत्तर होऊ दे, मग तुम्ही बोला. आपण मंत्री महोदय उत्तर द्या. आपण त्यांचं पूर्ण होऊ दे, मग आपण विचारा. याच्यामध्ये अध्यक्ष महोदय
ह्याच्यामध्ये FGDची पण उत्तरच झालं नाही, तुम्ही त्याच्यावरती परत. मंत्री महोदय एक बोला. मला एक सांगा, आपण स्वतः अध्यक्ष आहेत साहेब, तुम्हाला विकासराव ठाकरेंनी सांगितलं त्यांचे प्रश्न काय आहेत बघा ना, 1 2 3 4, आणि त्या प्रश्नाचा काही घेणं देणं नाही, उत्तर मात्र ते ॲशबर्नच्या बद्दल नांदगावच्या संदर्भातलं दिलंय. अध्यक्ष महोदय, असं कसं चालेल? त्याच्यामध्ये तुम्ही पण काही त्यांना बोलत नाही, तुम्ही त्यांना निर्देश देत नाही, त्याच्यावर त्यांना असं वाटतं की असंच कामकाज चालतं. एक मिनिट दादा, बसा बसा बसा. अहो सरकारकडनं विचारू तर द्या. तुम्ही हरकत घेतली, आता हरकतीवरती उत्तर घेऊ की नको घेऊ? हरकत घेतली आहेत ना, ठीक आहे. मी शासनाकडनं तुम्हाला उत्तर घेऊन देतो. ठीक आहे. सन्मान्य मंत्री महोदय, अहो उत्तर तर घेऊ दे. सन्मान्य मंत्री महोदय, सन्मान्य विरोधी पक्ष नेते आणि सन्मान्य सदस्य नाना पाटोले जी असतील, सन्मान्य सदस्य दिलीप वळसे पाटील साहेब असतील, यांनी जी उत्तरावरती हरकत घेतली आहे त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे? अध्यक्ष महोदय, हा प्रश्न दोन एकंदर 3 प्रकल्पांबद्दल आहे. त्याच्यामधलं पहिलं जे उत्तर आहे ते कोराडी व कापरखेडा केंद्रावरील 21 गावांमध्ये फ्लाय ॲशमुळे जल व वायू प्रदूषित झाल्यामुळे तिथल्या नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्याचे निदर्शनास आले आहे का? ऐका. हे बघा, आले आहे का, तर याचं उत्तर हे करे नाही असं दिलेलं आहे. कारण अशा इन्सिडेन्सीस शासनाच्या निदर्शनाला आलेल्या नाहीत, त्याच्यामुळे ते तशा स्वरूपाचं आहे. काय काय उपाययोजना केल्या हे मी पुढे सांगतोय, आणि त्याच्यामुळे त्या पर्टिक्युलर ह्याच्याबाबत आहे. दुसरा जो प्रश्न नांदगावच्या संदर्भात आहे, प्रश्न उत्तराचा तास संपलेला आहे. एक गोष्ट तुमच्या लक्षात आणून द्यायची अध्यक्ष महोदय, आपण सकाळी हाऊस स्पेशल सिटिंग देता का, तर दोन्ही बाजूच्या सन्माननीय सदस्यांना न्याय मिळावा म्हणून. परंतु अध्यक्ष महोदय, सगळे आमचे आमदार, समोरचे आमदार तयारी करून येतात, आणि तयारी करून आल्यानंतर इथं लक्षवेधीचे संबंधित मंत्रीच गैरहजर असतात. आता मंत्री गैरहजर असल्यामुळे सभागृह स्थगित करावं लागतं. सन्मान्य विरोधी पक्ष नेत्यांनी जो मुद्दा आज इकडे मांडलेला आहे की सकाळी स्पेशल सिटिंग मध्ये आज आपण एकूण 9 लक्षवेधी सूचना या ऑर्डर ऑफ द डे मध्ये दाखवलेल्या, त्यापैकी 4 लक्षवेधी सूचनांवरती आपण चर्चा घेतली आणि उत्तर घेतली. पैकी 1 लक्षवेधी सूचना ही इतर खात्याकडे वर्ग करण्यात यावी अशी आमच्याकडे नोट आलेली. आता उरलेल्या 4 लक्षवेधी सूचना ज्या आहेत त्या आपण रेग्युलर सिटिंग मध्ये घेणार आहोत, त्या आजच्या दिवसात आपण पूर्ण करू. आज मंत्री नव्हते म्हणून स्थगित केलं ना, मंत्री नव्हते म्हणून स्थगित झालं अध्यक्ष महोदय. आता स्वतः विधिमंडळाचे नेते आलेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की सीएम DCM ला कामं असतात, मला त्याची जाणीव आहे, पण त्या बाकीच्या मंत्र्यांनी तर हजर राहावं. बरोबर आहे. ज्यांची उपस्थिती दाखवली बरोबर आहे, राहतात आणि त्याच्यामुळे कामकाज होत नाही. ठीक आहे, बसून घ्या. सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, आज सकाळी ऑर्डर ऑफ द डे वरती 9 लक्षवेधी सूचना दाखवल्या गेल्या होत्या. पैकी 4 लक्षवेधी सूचनांवरती चर्चा झाली, उत्तर मिळाली. 1 लक्षवेधी सूचना आपण इतर खात्याकडे वर्ग करा असं शासनाकडनं पत्र आलं, ते पण आम्ही रेकॉर्डवर घेतलं. परंतु 4 लक्षवेधी होऊ शकल्या नाही आणि सभागृहाची बैठक आपण 10 मिनिटांसाठी मंत्र्यांची उपस्थिती नसल्यामुळे आपण तहकूब केलेली. असं परत होऊ नये. शासनाने मंत्री सर्व संबंधित मंत्री सभागृहात उपस्थित राहतील या संदर्भातली गंभीर दखल घ्यावी. अध्यक्ष महोदय, याची गंभीर नोंद घेतलेली आहे आणि संबंधित मंत्र्यांना योग्य त्या सूचना दिल्या जातील. ठीक आहे.
चला, काय आहे तुमचा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन? अध्यक्ष आता महोदय, झालं ना, माझा आता- पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बसून टाका आता, त्यांचं होऊ दे. एक एक करून देतो ना. हो देतो, एक एक करून अध्यक्ष देतो. महोदय, बसून घ्या ना, असं नाही अतिशय चालणार. विषय- बसून घ्या, बसून घ्या, अध्यक्ष महोदय, बसून घ्या, बोला. आपल्या माध्यमातून मी हो देतो सरकारच्या देतो देतो, त्यांचा होऊ दे. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी सरकारच्या निदर्शनास एका गंभीर विषयाचं लक्ष वेधू इच्छितो. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सोमाटणे तळेगाव दाभाडे येथे असलेल्या बसलात तर फाट्याजवळील देणार. बेकायदा टोल नाका संदर्भामध्ये गेले 3 दिवस 7 उपोषणकर्ते आमरण उपोषणाला बसलेत. अध्यक्ष महोदय, त्यांची प्रकृती डॉक्टरच्या रिपोर्टनुसार अत्यंत खालावली. अध्यक्ष महोदय, मागणी काय? तर अध्यक्ष महोदय, तळेगाव दाभाडे येथील सोमाटणे येथील टोल नाका बंद करण्याबाबत अध्यक्ष महोदय, यापूर्वी सुद्धा 1.5 वर्षापूर्वी मोर्चा निघाले. 7 ते 8 हजार नागरिक उपस्थित होते, सर्व पक्षीय लोक होते. अध्यक्ष महोदय, या मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी झाले होते. किशोर आवारे, संजय बाळा भेगडे, श्रंगा बारणे, मनसे, राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पक्षांचे पदाधिकारी एकत्रितरित्या गेले होते. अध्यक्ष महोदय, मागणी काय की अध्यक्ष महोदय, आपल्या नियमानुसार 60 किलोमीटरच्या अंतरामध्ये टोल नाके असता कामा नयेत. MSRTCच्या नियमानुसार 35 किलोमीटरच्या अंतरामध्ये ते असता कामा नयेत. पण या ठिकाणी सोमाटणे येथे 29.5 किलोमीटरच्या अंतरात नियम डावलून सुद्धा टोल नाका केल्यामुळे नागरिकांना त्यामुळे तिथे अडचण आहे. मोठ्या प्रमाणात NH4 टोल नाक्यावर 2-2 किलोमीटर पर्यंत रांगा लागतात. अध्यक्ष महोदय, मोर्चे निघाले, उपोषण लोक बसले आहेत. आज अत्यंत परिस्थिती भयंकर आहे. सरकारने याची नोंद घेऊन त्याच्यावर तातडीचा निर्णय घेऊन तो टोल नाका त्या ठिकाणी काढण्यासंदर्भामध्ये निर्देश द्यावेत. सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय आशिष बसा ना, मुख्यमंत्री बोलतायत, बसा. आशिष शेलार यांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे, त्या जे उपोषणकर्ते आवारे त्या ठिकाणी काही कार्यकर्त्यांसह बसले होते. मी रात्री त्यांच्याबरोबर 12:30 वाजता बाळा भेगडे आणि उपोषणकर्ते आवारे यांच्याशी बोललोय. एक बैठक घेण्याचं ठरवलेलं आहे आणि बैठकीमध्ये जो काही योग्य तो निर्णय आपण घेऊ आणि मी स्वतः त्यांच्याशी बोललोय. सकारात्मक निर्णय घेऊ. एक आहे, विरोधी पक्ष नेत्यानं बोललं. मुख्यमंत्री महोदय, आपल्या सभागृहामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी बाळापूरचे सन्माननीय आमदार नितीन देशमुख साहेब हे बसलेले आहेत. त्यांचं उपोषण कशा करताय तर त्यांच्या मतदारसंघामध्ये मागे एक 200 कोटी रुपयाची पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर करण्यात आलेली होती. मुख्यमंत्री महोदय, त्याच्यातलं 50% कामकाज पण झालेलं आहे आणि 50%च फक्त राहील. साधारण अशा जवळपास 100 कोटीचं काम झालंय. अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री महोदय, त्याच्यामध्ये काय झालंय, कुणी तक्रार केली म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला स्थगिती दिलेली आहे. त्यांनी सांगितलंय की अहवाल सादर करा, तोपर्यंत स्थगिती देण्यात येत आहे. आता ज्या कामामध्ये सरकारने 50% पेक्षा जास्त पैसे खर्च केले, आता त्याला पुन्हा स्थगिती दिली आणि मग ते बाकीच्या राहिलेल्या पैशाचं वाया गेलेल्या पैशाचं काय होणार? ते पैसे वायाच जातील. मग अध्यक्ष महोदय, ते भर उन्हात बसलेले आहेत. मुख्यमंत्री महोदय, तुम्ही तुमचा प्रतिनिधी कुणीतरी पाठवा आणि त्यांना सांगा की मी ती स्थगिती उठवून देतो. स्थगिती तात्पुरती दिलेली आहे आणि किमान जर तुम्हाला अहवाल मागवायचा असेल तर अजून ह्या आठवड्यातले 3-4 दिवस बाकी आहे. 2 दिवसात तुम्ही अहवाल मागू शकता. त्यांना म्हणा ह्या आठवड्यात म्हणजे शुक्रवारपर्यंत त्याच्याबद्दलचा निर्णय मी सकारात्मक देतो. एवढं जरी आम्हाला उत्तर मिळालं तरी देखील प्रश्न सुटू शकतो. तर आमची तुम्हाला विनंती आहे की त्या प्रकारे आपण निर्णय घ्यावा. अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी ज्या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला आहे, पहिली तर ज्यांचं आंदोलन असतं पायऱ्यावर बसतात ते आता नवीन प्रथा सुरू केलेली आहे. पहिली तर ती शिवाजी महाराजांच्या इथे नाही खरं म्हणजे उन्हात बसायचं काय, आता बसतात आपले लोक जाऊन मंत्री भेटतात ना पायऱ्यावर बसलेल्या लोकांना. त्यामुळे याच्यावर जी काही कोणी तक्रार केलेली आहे त्याची चौकशी काय सुरू आहे आणि त्याला स्थगिती दिली, बाब तपासून घेऊ आणि मंत्री महोदयांना त्यांना पाठवू तिकडे. परंतु या ठिकाणी आतापर्यंत बरेच लोक बसतात ना त्यांच्या मतदारसंघातला विषय घेऊन पायऱ्यांवर. ही नवीन पद्धत दादा कशी काय सुरू केली, हे बरोबर नाहीये. त्यामुळे पहिली गोष्ट हे पहिलं त्यांनी
नवीन पद्धत सुरू करता कामा नये. त्यांना इकडे बसू द्या पायऱ्यांवर आणि ते मी पाठवतो मंत्री पाठवतो आणि तपासून घेऊ आणि जो काही योग्य असेल तो निर्णय आपण घेऊ. बसा त्यांना बोलू दे. अध्यक्ष महोदय, नांदेड जिल्ह्यातील देगलूर या माझ्या मतदारसंघातील अतिशय गंभीर अशी ही बाब आहे. देगलूर येथील उपजिल्हा रुग्णालयात नवीन सिटी स्कॅन मशीन कोणतीही सूचना न देता मुखेड येथे हलवण्यात येत असल्याचा प्रकार दिनांक 12 मार्च 2023 रोजी निदर्शनास आला आहे. देगलूर हा तालुका आंध्र प्रदेश व कर्नाटक या दोन राज्यांच्या सीमेलगत असून या उपजिल्हा रुग्णालयात देगलूर व सीमेलगतचे रुग्ण मोठ्या प्रमाणात येत असतानाही त्या ठिकाणी सिटी स्कॅन मशीनची अत्यंत आवश्यक असतानाही कोणतीही सूचना न देता कोणत्याही प्रकारचा पत्रव्यवहार न करता देगलूर येथील सिटी स्कॅन मशीन हलवण्यात येत असल्याचा या भागातील नागरिक दिसून आले आहे. म्हणूनच या भागातील नागरिकांनी तीव्र अशी असंतोषाची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे आणि असंतोष सगळीकडे पसरलेला आहे. या बाबतीत तातडीने चौकशी करून देगलूर येथील उपजिल्हा रुग्णालय सिटी स्कॅन मशीन हलवण्यात येऊ नये यासाठी संबंधितांना त्वरित आदेश देण्यात यावे अशी ही माझी मागणी आहे या पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे. धन्यवाद. ठीक आहे. रोहित पवार. महोदय, आपल्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय महत्वाचा असा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मी इथं मांडत आहे. आदरणीय मुख्यमंत्री साहेब या ठिकाणी आहेत. सनम कुमार पंडित माने हे राहणारे निपाणीचे म्हणजे बेळगाव सीमा भागातील मागास प्रवर्गातील उमेदवार ज्यांनी PSI पदासाठी महाराष्ट्रामध्ये MPSC पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा व शारीरिक परीक्षा सुद्धा त्या ठिकाणी देण्यात आली. अध्यक्ष महोदय, 9 मार्च 2023 रोजी त्याला मुलाखतीसाठी यशदामध्ये बोलावलं आणि असं सांगण्यात आलं की महाराष्ट्र राज्याचा जातीचा दाखला असल्याशिवाय तुम्हाला तिथं इंटरव्ह्यूला येता येणार नाही. अध्यक्ष महोदय, दिवंगत ज्येष्ठ नेते डॉक्टर ND पाटील साहेबांनी याच्यासाठी पुढाकार घेतला होता की महाराष्ट्रातलं सर्टिफिकेट नसेल तरी चालेल जर सीमा भागातली मुलं असतील तर. मुख्यमंत्री साहेब अनेक वेळा भाषणामध्ये सीमा भागातल्या लोकांच्या बाजूने त्या ठिकाणी बोलतात. ते स्वतः शिवसेनेचे कार्यकर्ते असताना तिथे गेले होते. तर अध्यक्ष महोदय, मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करतो की या आपल्या सनम कुमार पंडित माने हे जे बेळगावचे रहिवासी आहेत त्यांनी सगळ्या परीक्षा दिलेल्या आहेत. फक्त इंटरव्ह्यूला त्यांना बसून दिलं जात नाही कारण का महाराष्ट्राला त्यांच्याकडे सर्टिफिकेट नाही. अध्यक्ष महोदय, मी विनंती करतो मुख्यमंत्र्यांना की हा विषय फक्त एकट्याचा नाही, सीमा भागातल्या विषयाच्या बाबतीत आपण अनेक वेळा बोललेला आहे. या मुलाला न्याय द्यावा असं अध्यक्ष महोदय आपण रुलिंग द्यावं नाही तर मुख्यमंत्री अध्यक्ष महोदय, हिवाळी अधिवेशनमध्ये मी KM रुग्णालयातला एक प्रश्न मांडला होता. या KM रुग्णालयामध्ये रोज हजारो रुग्ण येत असतात आणि गेल्या अनेक महिन्यांपासून MRI आणखी CT स्कॅन मशीन या दोन्ही बंद आहेत. तिथे येणाऱ्या रुग्णालयांना अवतीभोवती असणाऱ्या खाजगी सेंटरमध्ये जाऊन MRI आणि CT स्कॅन करावे लागतात. त्यावेळी या सभागृहामध्ये आरोग्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की येत्या 2 महिन्यामध्ये KM रुग्णालयामध्ये आणि नायर रुग्णालयामध्ये CT स्कॅन मशीन आणि MRI मशीन चालू करण्यात येतील. परंतु आजपर्यंत त्या चालू करण्यात आलेल्या नाहीत. आणि अध्यक्ष सन्मान्य सदस्यांनी मांडलेली माहिती अत्यंत महत्वाची आहे. आपण आदेश द्यावेत की तातडीने ह्या मशीन बसवण्यात याव्या. ठीक आहे. सन्मान्य सदस्य अजय चौधरीजींनी रुग्णालयांमध्ये नादुरुस्त असणाऱ्या सामग्री संदर्भातली जी माहिती मांडली आहे ती अत्यंत गांभीर्यपूर्वक शासनाने यावरती नोंद घेऊन पुढची कारवाई करावी. महोदय, राज्याचे प्रमुख इथं आहेत. अध्यक्ष महोदय, अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं लॉंग मार्चची हाक दिलेली असून रविवार दिनांक 12 मार्च 2023 रोजी दिंडोरी जिल्हा नाशिक येथून त्याची सुरुवात झालेली आहे. अध्यक्ष महोदय, जवळपास 20,000च्या पेक्षा जास्त लोक मुंबईच्या जवळ आलेले आहेत. सोमवारी दुपारी आंदोलकांनी मुंबईच्या दिशेने म्हणजे काल येण्याला सुरुवात केली. आज इगतपुरी येथे असल्याची माहिती आहे. आणि वनजमिनीचा 2018 पासूनचा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, तुम्हाला आठवत असेल मागे देखील हा लॉंग मार्च आलेला होता आणि एवढ्या मोठ्या रखरखत्या उन्हामध्ये ते पायी चालत मुंबईला विधान भवनावर मोर्चा काढतायत. रविवारी अध्यक्ष महोदय सरकारने प्रयत्न केला, मी नाही असं म्हणत नाही. रविवारी जिल्हाधिकारी कार्यालय नाशिकला पालकमंत्री दादाजी भुसे यांनी त्यांच्या समवेत बैठक झाली.
अध्यक्ष महोदय, काही प्रश्न शासन पातळीवर असल्यामुळं पालकमंत्री दादाजी भुसे तिथे एकटे प्रश्न सोडू शकत नाही, त्यामुळं आम्ही मुंबईला विधान भवनावर मोर्चा काढतोय असं आंदोलकांचं म्हणणं आहे आणि त्यांच्या 10 मागण्या आहेत. तर मुख्यमंत्री महोदय, त्यांना आपण वेळ देऊन आज दुपारी वेळ दिली होती, परंतु पुन्हा निकोले आमदार आहेत का, निकोले साहेब आमदार आहेत, त्यांनी मला सांगितलं की दादा ती वेळ पुन्हा रद्द झालेली आहे. एवढा मोठा समाज येतो, चर्चा करा. तुम्ही तर नेहमी सांगता की सर्वसामान्यांचे प्रश्न आपण प्राधान्याने सोडवणारे हे सरकार आहे, तर आपण त्याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि अध्यक्ष महोदय, निकोले साहेबांना पण 2 मिनिटं बोलून द्यावं ह्याच बद्दल प्लीज. कोणाला? निकोले साहेब. ताईंचा हुदेमध्ये येतो, बोला. अध्यक्ष महोदय, कालपासून हा नाशिकवरून साधारणतः 20-25 हजार हे शेतकरी तिथून निघालेले आहेत आणि रास्त मागण्या आहेत त्यांच्या, जवळजवळ साध्या मागण्या आहेत. तर मला असं लक्षात आलं होतं की आज त्याच्यावर 3:30 वाजता ही बैठक त्यांची बोलवलेली होती. आमचं शिष्टमंडळ येणार होतं, ते मला सुद्धा कळवलं गेलं, परंतु आता मला अचानक समजलं की ती मीटिंग रद्द झालेली आहे, ती बैठक रद्द झालेली आहे. तर मला असं वाटतं की साधारणतः 200 किलोमीटर चालत येणार आहेत. मागे हा लॉंग मार्च निघाला होता 2016-17 मध्ये, आपण प्रत्यक्ष पाहिलेला आहे. महिलांचे अक्षरशः पाय रक्तबंबाळ झाले होते आणि खास करून त्या लॉंग मार्च मध्ये मी स्वतः सुद्धा 200 किलोमीटर त्यावेळेस चाललेलो आहे. अध्यक्ष महोदय, ज्या काही यातना होत्या त्या शेतकऱ्यांना माहिती आहेत, मला सुद्धा ती जाणीव आहे. तर मला असं वाटतं की 200 किलोमीटर हा शेतकरी पायी चालत येण्यापेक्षा एक बैठक घेऊन ज्या काही रास्त मागण्या आहेत त्याच्यावर चर्चा होऊन त्या आंदोलकांच्या मागण्या जर पूर्ण झाल्या तर पूर्ण कराव्या असं माझी ह्या ठिकाणी मागणी. मंत्री महोदय भुसे साहेब. अध्यक्ष महोदय, माननीय विरोधी पक्ष नेते महोदयांनी जी काही सूचना मांडलेली आहे, आजची जी बैठक होती ती उद्यावर ठेवण्यात आलेली आहे. या बैठकीला माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय, संबंधित विभागांचे मंत्री महोदय, सचिव उपस्थित राहणार आहेत. जेवढ्या सकारात्मक मागण्या आहेत त्याच्यावर सकारात्मक विचार करून त्या ठिकाणी निर्णय घेण्याचा माननीय मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय केलेला आहे आणि मला विश्वास आहे की त्यांना मुंबईपर्यंत यावं लागणार नाही, कारण त्या मोर्चाचे जे प्रमुख आहेत गावित साहेब, त्यांनी सांगितलेलं आहे की आमच्या मागण्या जर आम्हाला मान्य झाल्या तर आम्ही आहे त्या ठिकाणावरनं तो मोर्चा आम्ही स्थगित करू आणि आंदोलन मोर्चेकरी परत जातील. ठीक आहे, भारतीताई लवेकर देतो एक. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, काल माझ्या वर्सोवा मतदारसंघातील आता जोगेश्वरी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मॅक्झिमम अजून 5 मिनिटं आपण चालवणार आहोत. 12:20 नंतर आपण लेंग घेणार. लेंग घेतल्यानंतर 293चा प्रस्ताव जो पेंडिंग आहे त्यावरती सन्मान्य जयंत पाटील साहेब बोलतील आणि त्यानंतर शासनाकडनं रिप्लाय होईल. चला अध्यक्ष महोदय, माझ्या वर्सोवा मतदारसंघातील जोगेश्वरी येथील घासवाला कंपाऊंड येथील फर्निचर मार्केटला काल भीषण आग लागली. त्या ठिकाणी 400 ते 450 गाडे त्या ठिकाणी जमीनदोस्त झाले. अतिशय गरीब घराण्यातले हे लोक आहेत आणि म्हणून आज माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून शासनाकडे की पंचनामे लवकरात लवकर करून त्यांना शासकीय मदत जाहीर करावी, कारण त्यांना ते मागण्यासाठी मदत होईल. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय बोला. सुनील प्रभू, स्थगन आहे याच्यावर, तुम्ही स्थगन नाकारल्यावर मला बोलायला द्या, मी नंतर बोलतो. अशोक चव्हाण साहेब. अध्यक्ष महोदय, आज हजारो कर्मचारी ओल्ड पेन्शन स्कीम संदर्भामध्ये रस्त्यावर उतरलेले आहेत. मेडिकल स्टाफ सुद्धा रस्त्यावर उतरलेला आहे. शासनाने तातडीने त्याची दखल घेऊन जुनी पेन्शन स्कीम लागू करण्यासंदर्भात झालं ते मगाशी झालं, तातडीने निर्णय घ्यावा अशी विनंती. ठीक आहे. विकास ठाकरेजी बोला. नागपूर शहरामध्ये बोला. नागपूर शहरामध्ये मागील 50 दिवसापासून आंबेडकरी विचाराच्या जवळपास 500 महिला साखळी उपोषण करत आहे. नागपुरातील आंबेडकर स्मारक पाडलं, विधानसभेवरील नागपूरचा मोर्चा आला होता आणि आता या आंदोलनकाऱ्यांना धमकावण्याचे प्रकार, ज्या प्रायव्हेट कंपनीला हे जी जागा दिली आहे 44 एकर त्यांनी सुरू केल्या, तसं पत्र आताच माझ्याकडे आलं. मला वाटते 50 दिवस पर्यंत आंदोलन चालू आहे पण शासनाकडनं कुठलीही दखल घेण्यात आली नाही. तरी माझी मागणी आहे की या महिला उन्हातान्हात उपोषणाला बसल्या आंबेडकरी विचाराच्या, याची शासनाने दखल घ्यावी आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर विचार करावा अशी माननीय मुख्यमंत्र्यांकडे माझी मागणी. यशोमतीताई. अध्यक्ष महोदय,
मार्चच्या 12 तारखेला आमच्या तिवसा विधानसभा क्षेत्रामधला तिवसा शहर जे आहे तिथे एका गरीब मुलाला त्यांनी पान टपरी उघडली छोटीशी आणि त्याच्यामुळे त्याला मारहाण झाली. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी याच्या बातम्या आणि कोणी मारहाण केली आणि काय सुरू आहे नेमकं याच्या बातम्या वृत्तपत्रामध्ये आल्या, सकाळच्या वृत्तपत्रामध्ये आल्या आणि प्रशिक मकेश्वर म्हणून पत्रकार आहेत त्यांनी ही बातमी लिहिली. या ठिकाणी ती बातमी लिहिल्यानंतर अध्यक्ष महोदय त्या पत्रकारावर पण मारहाण झाली. माझं स्वतः अध्यक्ष महोदय मी स्वतः एसपींशी बोलले, एसपी साहेबांशी बोलले, त्यांना सांगितल्यानंतर त्याच पत्रकारावर ज्याला मारहाण झाली त्याच्यावरच गुन्हे दाखल करण्यात आले. आणि हे गुंड अध्यक्ष महोदय अवैध जुगार, वरली, मटका, अवैध रेती ही इतकी दादागिरी सुरू आहे आणि अजिबात कंट्रोल तिथे पोलिसांचा राहिलेला नाही. अध्यक्ष सन्मान्य सदस्य यशोमती ठाकूर दिलेल्या माहितीची सखोल चौकशी करण्यात यावी. चला आवाज बोला. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री, सांगितलं ना सखोल चौकशी करण्यात यावी. मुख्यमंत्री साहेब इथे एक अहो तुम्ही माझ्याकडे बघून बोला. मुख्यमंत्री तुमचं नेहमीच ऐकतात, आता माझ्याकडे बोला. बरं तुम्ही माझं ऐका. अध्यक्ष महोदय, मी या सभागृहाचं अभिनंदन करतो की कालच्या प्रकरणामध्ये म्हात्रे सुर्वे प्रकरणामध्ये आपण एसआयटी नेमलेली आहे. एसआयटीचं कामकाज लवकर सुरू होईल अशी अपेक्षा आहे. ते म्हात्रे सुर्वे प्रकरणात ते तर अध्यक्ष महोदय त्याच्यात मेन मुद्दा असा आहे की कालपासून जवळजवळ 14 पोरांना अटक केली आहे. आता हा व्हिडिओ ओरिजिनल आहे का मॉर्फ आहे ह्याचा निर्णय ते येऊ द्या. लोकांच्या घरी 2-2 वाजता पोलीस जाऊन त्या पोरांना घेऊन येत आहेत. त्या पोरांची चुकी काय हे तर कळू द्या. अध्यक्ष महोदय, आपण संवेदनशील होईल. अध्यक्ष महोदय, आपण संवेदनशील होऊन याला उत्तर तर द्या. मुख्यमंत्री महोदय, असं अटक बरं नाही. तरुण पोरांचं आयुष्य बुधवस्त होत आहे. सन्मान्य सदस्य आव्हाड साहेबांनी या ठिकाणी मगाशी जो उल्लेख केला की तो विषय काल सन्मान्य शिवसेनेच्या उपनेत्या श्रीमती शीतल म्हात्रे यांच्या व्हिडिओ संदर्भात जे मॉर्फिंग झालं, जी तक्रार आलेली आहे, श्रीमती म्हात्रेंच्याकडनंही तक्रार आली आणि राजप्रकाश सुर्वे ह्या दोघांच्याकडनं तक्रार आली. तक्रार आल्यानंतर सन्मान्य अध्यक्ष महोदय ही बाब गंभीर आहे. श्रीमती म्हात्रेंचा जर काल आपण व्हिडिओ पाहिला असेल तर अक्षरशः त्या माध्यमांशी बोलताना रडत थांबल्या आणि निघून गेल्या. म्हणजे त्यांच्या भावनांशी खेळण्याचा अशा पद्धतीचा प्रकार तो मॉर्फिंग करताना झालेला आहे. कुठल्याही स्त्री मनाला हे म्हणजे सहन होणार नाही. रात्री 2 वाजता उचललं, ठीक आहे, तपासाचा भाग आहे, करताना काय वाटलं नव्हतं का? अशा गोष्टी करताना त्या बाबतीत काय वाटत नव्हतं? अध्यक्ष या विषयावर अजून चर्चा नको. काम करतायत पोलिसांचं काम करतायत. तपासामध्ये सगळ्या बाबी पुढे येतील आणि तपासामध्ये सगळ्या गोष्टी पुढे आल्यानंतर पोलीस त्याच्यामध्ये कोण दोषी आहेत ते शोधतील. पण ते ठीक आहे. चला लेंग घ्या. बसा खाली बसा. नाही चालणार नाही, खाली बसा. लेंग घ्या. सन्मान्य मुख्यमंत्री महोदय, कृषी मंत्री महोदय, बसा. राम सातपुतेजी बसा खाली पहिली. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394चा पोट कलम 2 प्रमाणे महाराष्ट्र राज्य शेती महामंडळाचा मेमोरंडम आणि आर्टिकल्स ऑफ असोसिएशनचा कलम 122 अन्वये महाराष्ट्र कृषी उद्योग विकास महामंडळाचा मर्यादित 19-20 वर्षाचा 54वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013च्या कलम 394 पोट कलम 2 अन्वये महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ मर्यादित अकोला याचा 2021-2022 या वर्षाचा 45वा वार्षिक अहवाल सभागृहासमोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आले. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येतील. महिला व बालविकास मंत्री महोदय,
मी आपल्या अनुमतीने कंपनी अधिनियम 2013 कलम 394 पोट कलम 2 अन्वये महिला आर्थिक विकास महामंडळ यांच्या सन 2021-22 वार्षिक 47 वार्षिक अहवाल सभागृह समोर ठेवतो. अहवाल सभागृहासमोर ठेवण्यात आला. सदर अहवाल विधिमंडळाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. आज प्राप्त झालेल्या सर्व स्थगन प्रस्तावांच्या सूचना मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. सुनील प्रभूजी. अध्यक्ष महोदय, दिंडोशी मतदारसंघ अंतर्गत काल मुंबई महानगरपालिकेचा प्रभाग क्रमांक 42 संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या जमिनीवरती ज्या झोपड्या त्या ठिकाणी बसलेल्या आहेत त्याला काल 4:30 आग लागली. अध्यक्ष महोदय, ही आग एवढी मोठ्या प्रमाणात होती की याच्यापूर्वी दामूनगरमध्ये संजय गांधी राष्ट्रीय उद्यान जमिनीवर लागलेल्या आगीपेक्षाही महाभयंकर आग होती. आणि या सगळ्या गोष्टीचा उल्लेख काल मी विधानसभेच्या सभागृहात केला. त्यानंतर माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या दालनातून मी फायर ब्रिगेड, म्युन्सिपल कमिशनर आणि बाकी सगळ्या मंडळींना त्या ठिकाणी फोन करायला लावले. जवळजवळ 1 तासानंतर फायर ब्रिगेड तिकडे पोहोचले. पण प्रचंड मोठ्या प्रमाणात या संपूर्ण आगीची व्याप्ती होती. 2000 झोपड्या जळून खाक झालेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, आज या आगीचा प्रकार हा या संपूर्ण 42 जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये हा तिसऱ्यांदा घडलाय मागील 2 महिन्यामध्ये. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आज ज्या ठिकाणी आग लागली त्यांचे सगळे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत. काही लोकांना त्या ठिकाणी अंगावर घाललेले कपडे नाही अशी परिस्थिती आहे. काल महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांनी त्या ठिकाणी भेट दिली. मी स्वतः स्थानिक आमदार म्हणून होतो. सगळे राजकीय पक्षाची मंडळी होती. तिथे आपण एक कॅम्प उघडलेला आहे. कॅम्पमध्ये आपण टेम्पररी व्यवस्था केली आहे. पण आता मी कुठे काय बोललो? बोला ना तुम्ही, बोला, तुम्ही पण बोला. माझी मागणी अशी आहे अध्यक्ष महोदय की या संपूर्ण भागामध्ये भीतीचं वातावरण आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर ज्या झोपड्या होत्या त्यातील ज्यांनी 7,000 भरले होते त्या 12,000 झोपड्या अद्यापही त्यांना घर देणं बाकी आहे. 2011च्या सेन्सस प्रमाणे वास्तव्याचा अधिकार मिळालेल्या लोकांना झोपड्यामध्ये घर देणं आवश्यक आहे. आता या लोकांचं कायमस्वरूपी त्या ठिकाणी स्थलांतर आपण करा अशी मागणी या नागरिकांची आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती निर्णय घ्यावा. आणि मुख्यमंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून विनंती आहे की आपत्कालीन व्यवस्थेमध्ये यांना पैसे देता येणार नाही तर विशेष बाब म्हणून मागच्या वेळेला माननीय लोढासाहेब पालकमंत्री असताना आपण जशी त्यांना मदत केली होती तशी तात्कालिक मदत करा आणि कायमस्वरूपी स्थलांतर याबाबतचा निर्णय आजच सभागृहामध्ये जाहीर करा. अध्यक्ष महोदय, संपूर्ण मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण आहे. बोला आशिषजी. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सुनील प्रभू साहेबांनी जो मुद्दा मांडला त्याच्याबद्दल मी एवढंच म्हणेन, ज्या पद्धतीची आग लागली आहे आणि 1,500च्या वर झोपड्या जळल्या गेल्यात आणि पटापट सिलेंडरचे ब्लास्ट होत गेले. अध्यक्ष महोदय, मोठ्या प्रमाणात अपरिमित हानी झाली आहे. माझ्या माहितीप्रमाणे मी चुकत नसेल तर 1 मृत्यू सुद्धा झाला अशी पेपरमध्ये आम्ही बातमी वाचली. अध्यक्ष महोदय, उघड्यावर संसार आहेत. अतिशय पिण्याच्या पाण्यापासून जेवणापर्यंतची व्यवस्था कठीण आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, महापालिकेची व्हिजिट झाली, सरकारचे अधिकारी आले, सर्व जनप्रतिनिधी होते, प्रभूसाहेब आपणही होतात, आमची लोक होते. मुद्दा त्यातला आता असा आहे की अध्यक्ष महोदय, इमिजिएट रिलीफ काही करून कुठल्याही नियमात न अडकता त्या आप्पापाड्यातल्या सगळ्या लोकांना तातडीने देणं आवश्यक आहे आणि त्याचा निर्णय तातडीने आज घोषित करणं आवश्यक आहे. तो आपण करावा अशी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे. सन्मान्य सदस्य सुनील प्रभू व सन्मान्य सदस्य. नाही, अध्यक्ष महोदय, मला त्याबद्दल बोलायचं आहे. सुनील प्रभू आणि आशिष शेलार साहेबांनी जो मुद्दा मांडलाय, मुख्यमंत्री महोदय सभागृहात आहे. अध्यक्ष महोदय, हे सातत्याने घडतंय. ह्याच्या मागे नक्की कोण मुद्दाम म्हणून झोपडा पेटवून देते का? ही 3री का 4थी वेळ आहे. अध्यक्ष महोदय, याची सखोल चौकशी करून कधी बिल्डर लोक पण असं करू शकतात, कधी तिथं गुंड प्रवृत्तीचे लोक दहशत निर्माण करण्याच्या करता पण असं करू शकतात. आणि त्या बिचाऱ्या निष्पाप लोकांचा काही घेणं देणं नसताना त्यांना त्रास होतोय. तर तशा पद्धतीनं निर्देश तुम्ही द्या सरकारला किंवा मंत्री महोदय. मी फक्त माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सुनील प्रभूजी, माननीय आशिष शेलारजी, आदरणीय दादा यांचे जे विषय मांडला, हा मुंबई सबर्बन पालकमंत्री म्हणून ते जे आग लागली होती त्यामध्ये तिथे गेलो होतो. फक्त सर्वांची सूचनासाठी माननीय मुख्यमंत्रीने ते कोणत्याही आपल्या रूलमध्ये बसत नाही, आगच्या किंवा ते वन जमीनच्या टेम्परेचर बसत नाही, तरी पण त्याने मुख्यमंत्री सहायता निधीतून आउट ऑफ वे जाऊन
अतिशय चांगली रक्कम सर्वांनी दिली होती. यावेळी पण आम्ही सकाळी कलेक्टर साहेबांना बोललो, काल पण बोललो, एक 24 घंटाच्या आत ते पंचनामा करून आपण प्रपोजल माननीय मुख्यमंत्रीकडे सादर करू, ते योग्य निर्णय घेतील. माझा एक स्थगन होता, तुम्ही सभागृहात नाकारला. आता बसा, त्यांनी उत्तर दिलंय. अध्यक्ष बसा महोदय, बसा. 8 जूनला आपण सगळ्यांनी 8 मार्चला महिला बाल दिन साजरा केला. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यात डहाणू तालुक्यात कोहराडी हा पाडा आहे. तिथं एका महिलेला तिथं पाणी भरत असताना पाण्यासाठी विवस्त्र करून तिला मारहाण करण्यात आली. अध्यक्ष महोदय, ही अशा प्रकारची घटना जर घडणार असेल, राज्यात महिलांच्यावर वाढत असलेले अत्याचार, पिण्याच्या पाण्यासाठी महिलांची होत असलेली अध्यक्ष महोदय परवड आणि महिलांवर अन्याय झाल्यानंतर सुद्धा राजकीय दबावापोटी गुन्हा दाखल करण्यात आलेला विलंब, या सर्व प्रकरणाची अध्यक्ष महोदय सखोल चौकशी झाली पाहिजे. जागतिक महिला दिन 8 तारखेला होता आणि 6 तारखेला ही घटना घडली. अध्यक्ष महोदय, त्या संदर्भामध्ये पेपरला बातम्या आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये पाणी मागणाऱ्या आदिवासी महिलांना विवस्त्र होईपर्यंत मारहाण, अशा प्रकारे घटना घडलेली आहे. वास्तविक आदिवासी गरीब समाज आहे, वंचित वर्ग आहे, त्याला पाणी अजून 75 वर्ष झाली देशाला स्वातंत्र्य मिळून. आपण त्या ठिकाणी अमृत महोत्सवी वर्ष साजरं करतोय आणि आजही आपल्या मुंबईला लागून असणाऱ्या पालघरमध्ये जर महिलेला विवस्त्र करून मारहाण होती, पाण्याकरता मारहाण होत होती, तर ही अतिशय शर्मेची बाब आहे. अध्यक्ष महोदय, आणि त्याच्यामुळं याबद्दल सरकारने ताबडतोब जे कोणी चूक केलेली आहे त्यांच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे आणि दोषीवर त्या ठिकाणी त्याला अटक झाली पाहिजे. सन्मान्य विरोधी पक्षनेत्यांनी ज्या विषयात स्थगन मानलेला आहे तो विषय अत्यंत गंभीर असल्यामुळे मी असे निर्देश देतो की सरकारने या विषयातलं निवेदन त्वरित करावं. आता पुढे जाऊया. कोणत्या विषयाचं तुमचं आहे? बोला. अध्यक्ष महाराज, जो विषय मगाशी विरोधी पक्ष नेते आणि अशोक चव्हाण साहेबांनी मांडला आहे की राज्यातले 20 लाख कर्मचारी संपावर गेलेत. अध्यक्ष महाराज, आणि खालचं सगळं प्रशासकीय व्यवस्था स्तब्ध झाली. जनतेला मोठ्या झालं ना, सकाळी झालं ते. माझं ऐका ना अध्यक्ष महाराज, खाली लोकांमध्ये सगळी व्यवस्था विस्कळली. अध्यक्ष महाराज, अहो साहेब, सकाळी झालं ते, परत तेच आपण घेतो. शासनाने अजूनही प्रतिक्रिया दिली नाही. अध्यक्ष महाराज, त्याच्यावरच्या उपाययोजना काय? खाली सगळी व्यवस्था चिरमिळीत झाली. अध्यक्ष महाराज, जनतेसाठी व्यवस्था कोलमडली. अध्यक्ष महाराज, जनतेसाठी सरकार काय तातडीने उपाययोजना करणार त्याचं निवेदन केलं पाहिजे. ठीक आहे. सरकार. चला, सन्मान्य जयंत पाटील साहेब, 293. भास्कर जाधव साहेब आहेत का? नाही आहेत. जयंत पाटील साहेब बोला. नाही अध्यक्ष महोदय, सन्माननीय, मला जलसंपदा विभागावर एवढं बोलायचं झालं होतं. जलसंपदा मंत्री देतो. नाही आहेत, त्यामुळे मी डिमांडच्या वेळी बोलेन. जलसंपदा विभागाशी बद्दल बोलायचं होतं. विषय 293 मध्ये तोही आहे. तर जलसंपदा विभागाचे मंत्री महोदय नाही आहेत, मग मला असं वाटतं मी डिमांडवर बोलेन. ठीक आहे, चला उत्तर घेऊया. सत्तार साहेब. सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी 293च्या माध्यमातून अजितदादा पवार साहेब, नानाजी पटोळे साहेब, संजयजी कुटे साहेब, सुनीलजी प्रभूजी, आशिषजी शेलारजी, रामजी सातपुते, लवजी कानाळे, समीरजी कुनावर, भास्कर जाधव साहेब, संजयजी गायकवाड या सर्व सन्माननीय सदस्यांनी 293च्या माध्यमातून जे जे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले. महाराष्ट्र राज्य हा छत्रपती शिवरायांच्या नावाने ओळखला जाणारा एक समर्थ राज्य आहे. शाहू फुले आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा लाभलेला प्रोग्रामी राज्य आहे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कुशल नेतृत्वाखाली आमचे सरकार शेतकऱ्यांच्या विकासाकरिता वचनबद्ध आहे. अवेळी पाऊस, अतिवृष्टी, खंडित पाऊस, कीड आणि रोगाच्या समस्या असे अनेक संकट येत असताना कुठल्याही संकटात शेतकऱ्याच्या सोबत ठामपणे उभा राहण्याचा जो काही राज्याची परंपरा आहे, या कुठल्याही प्रादेशिक भेदभाव, राजकीय अविवेश न बागडता खुल्या अर्थव्यवस्थेमध्ये रोडसपणाने सभागृहासमोर बाजू ऐकून
ज्या ज्या वेळी राज्यातील बळीराजा अडचणीमध्ये सापडला असेल त्या त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्राच्या सरकार हे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिलेले आहे. राज्य स्थापन झाल्यापासून राज्यातील शेतकऱ्यांसाठी विविध कल्याणकारी योजना, शेतकऱ्याचे उत्पन्न वाढविण्यासाठी राज्यातील वाढवलेल्या आहेत. राज्याचे कृषी क्षेत्रामध्ये मोठमोठे कृषी तज्ञ, खरं म्हणजे अनेक लोकांनी, नानाजी देशमुख साहेब असतील, पंजाबराव देशमुख असतील, अण्णासाहेब शिंदे असतील, वसंतरावजी नाईक यांच्या सारख्या लोकांनी. सत्तार साहेब एक मिनिट, त्यांची तुमच्या उत्तरावरती हरकत आहे, ऐकून घ्या. माझं उत्तर अजून सुरूच झालं नाही. अध्यक्ष महोदय, विधानसभेच्या नियमाप्रमाणे सभागृहामध्ये भाषण वाचता येत नाही. काही आकडेवारीचा नाही, ते वाचता येतो. भाषण करत नाही, प्रस्ताव वाचतायत पहिली, त्यानंतर उत्तर चालू करतायत. नाही नाही नाही, प्रस्ताव वाचतायत साहेब. प्रस्ताव वाचताय? हो साहेब. प्रस्ताव एवढा कोळून सगळ्यांनी त्याच्यावर चर्चा केली आहे की उत्तरच. नाही, घ्यायलाच पाहिजेत, पण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं नाव वाचायची पाळी येऊ नये. ठीक आहे, चला पुढे. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी ज्या सूचना मांडल्या त्याला अधीन राहूनच मी काही पहिल्यांदा वाचू लागलो नाही. राज्यामध्ये 21व्या शतकात वाटचाल सुरू असताना कृषी क्षेत्रामध्ये नाविन्य विकसित होणारे तंत्रज्ञान, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय या सर्व गोष्टी महाराष्ट्राच्या आर्थिक पाहणीमध्ये 2022-23 मध्ये त्याचा 293च्या विरोधी पक्षनेते आदरणीय अजितदादा पवार साहेबांनी काही सूचना निश्चित मौल्यवान आम्हाला राज्य सरकारला केलेल्या आहेत. त्या माध्यमातून त्यांच्या मुद्द्यासहित जी काही त्यांनी याच्यामध्ये पहिला प्रश्न त्यांचा होता का प्रधानमंत्री कृषी सिंचन टप्पा 2 मध्ये 1% ही खर्च केले नसल्यामुळं हे पैसे केंद्र सरकारला परत जाण्याची नामुष्की येत आहे. असं कोणताही नाही. प्रधानमंत्री कृषी योजनामध्ये पाणलोट क्षेत्रामध्ये जी काही केंद्र पुरस्कृत योजना आहे, केंद्र राज्याचा हिस्सा 60-40 असा आहे. या योजनेच्या अंतर्गत 144 प्रकल्प असून मंजूर असून त्याचा एकूण क्षेत्र 5,65,186 हेक्टर इतका आहे. या प्रकल्पाच्या कालावधी 21-22 ते 26-27 असा 5 वर्षाचा आपण हे आहे. यामध्ये 22-23 मध्ये जो निधी प्राप्त झाला, केंद्र सरकारने 50 कोटी 8 लक्ष रुपये हिस्सा हा राज्याकडे दिला. राज्याचे 30 कोटी 39 लक्ष रुपये, एकूण 83 कोटी 47 लक्ष रुपये निधी प्राप्त झाला. त्यामध्ये जे खर्च न होता परत जाणारे अशा ज्या भावना सन्माननीय सदस्यांनी विरोधी पक्ष नेत्यासहित मांडल्या, त्यामध्ये आज अखेरपर्यंत जे झालेला खर्च आहे 65 कोटी 88 लक्ष रुपये, म्हणजे 79% पैसा हा जो केंद्र सरकारने आणि राज्याचा हिस्सा होता तो सरकारने खर्च केलेला आहे. त्यामुळे केंद्र शासनाकडे 3 फेब्रुवारी 2023 रोजी पुढील हप्ता 108 कोटी रुपयाचा वितरित करण्यात आला आहे. त्याचाही खर्च मार्च एंड पर्यंत होणार. कोणताही पैसा सरकारचा केंद्र सरकारकडे परत जाणार नाही, याचा खुलासा मी माझ्या सर्व ज्या काही सन्माननीय सदस्यांनी केला त्यांचा करत आहे. विशेषतः या योजनेअंतर्गत 58 कोटी 48 लक्ष रुपये 2412 कामांना तांत्रिक मंजुरी देण्यात आलेली होती. 52 कोटी 5 लक्ष रकमेचा व 2029 कामांच्या प्रशासकीय मान्यता देण्यात आलेल्या उर्वरित खर्च 31 मार्च पर्यंत 100% खर्च होईल. या योजनेच्या बद्दल प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना सविस्तर अहवाल DPR तयार करण्यासाठी साहेब संस्था यांना अर्ज मागविण्यात आलेले होते. सदर संस्थेची जी काही स्थगिती देण्यात आलेली नाही, कोणत्याही कामाला त्याच्यामध्ये स्थगिती नाही. ज्यांनी जे प्रश्न सन्माननीय सदस्यांनी केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचना सविस्तर प्रकल्प अहवाल DPR तयार करण्यात आलेल्या स्थायी संस्थेची निवड, जिल्हा पाणलोट कक्षा तथा माहिती केंद्र WCDC यांच्याकडे स्वयं संस्थेचा अर्ज पाठपुरावा करण्यात आलेला आहे. त्यानुसार WCDC यांनी नेमलेल्या या संस्थेचा प्रकल्प
कार्यवाहीत यंत्रणाच्या मार्फत सविस्तर प्रकल्प तयार करण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या सूचनेनुसार सविस्तर डीपीआर तयार झाल्यानंतर नोडल एजन्सी SLSC याला मान्यता देण्यात आलेली आहे. मुद्दा क्रमांक 2 जो जून जुलैमध्ये ऑगस्टमध्ये 2022 यामध्ये राज्यात अतिवृष्टी झाली, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर पिकाच्या जमिनीचं नुकसान झालं, पिकांचं नुकसान झालेलं आहे. या माध्यमातून जुलै ऑगस्ट पासून कृषी विभागाने संपूर्ण यंत्रणा नुकसानग्रस्त भागात पंचनामे करण्यामध्ये कामात व्यस्त असल्यामुळे कालावधीमध्ये क्षेत्रीय स्तरावर काही कर्मचारी, काही अधिकारी, नितांत आवश्यकतेनुसार कर्मचाऱ्यांच्या, अधिकाऱ्यांच्या आंतरविभागीय बदल्या करण्याच्या बाबतीत काही लोकांनी सूचना मांडल्या होत्या का बदल्या केल्या. अशा कोणत्याही बदल्या महाराष्ट्र सरकारने कृषी विभागामध्ये केल्या नाही. याचा मी जे खुलासा करू लागलो तो खुलासा याच्यामध्ये मी काही वाचून सांगत नाही, परंतु तुम्ही जे 20 प्रश्न मांडलेले आहे त्या 20 प्रश्नामध्ये सविस्तर त्यांचा मुद्देसहित उत्तर नाही दिला तर परत आपण बोलणार का आमचा मुद्देसहित उत्तर नाही आला. म्हणून मी आपल्याला हात जोडून नम्र विनंती करू लागलो का आपण ऐकून घ्या. तुम्ही मध्ये मध्ये मला बोलले तर मी इकडे काही चुकलो तर परत मग आपण आपल्याकडून जे काही बोलते ना कि गलती दोस्तों सबसे होती है, किसकी छपाई जाती है, किसकी छुपाई जाती है. तो छपाने में तो कोई कमी नहीं होती है, लेकिन मला आपल्याला इतकंच बोलायचं आहे का मला एकदा हे वाचून घेऊन द्या. याच्यामध्ये जे मुद्दे लिहिलेले, मी काही कॉम्प्युटर नाही का पुरे माझ्या डोक्यामध्ये राहणार. तुम्हीही वाचून बोलतात, वाचून प्रश्न मांडतात. मी जे तुम्ही दिलेले आहे तंतोतंत त्याची माहिती देण्याचा प्रयत्न करू लागलो. तुम्ही फक्त शांत मनाने ऐका बाळासाहेब. सर्वांनी ऐकावं हीच तुम्हाला सर्वांना विनंती करतो. मी ऐकतोय, बोला जून जुलैमध्ये सॉरी अध्यक्ष महोदय, आमच्या विभागातून कोणत्याही बदल्या त्या काळामध्ये करण्यात आल्या नाही. महाराष्ट्रामध्ये आपण गेल्या सरकारने एक स्टे दिला होता बदल्या करू नये म्हणून. कोणत्याही बदल्या करण्याचा सर्व प्रकरण सन्माननीय मुख्यमंत्री महोदयाकडे जातं, म्हणून कोणत्याही बदल्या केल्या नाही याचा मी खुलासा करू लागलो. दुसरं, राष्ट्रीय कृषी विकास योजना RKVY या केंद्राच्या ज्या योजना 60% त्यांचा 40% कृषी, अशा या दोन्ही राज्य सरकार आणि केंद्र सरकार मिळून जो राष्ट्रीय कृषी विकास योजनेचा 2007 व 8 मध्ये सुरू करण्यात आली. या कृषी क्षेत्राच्या खासगी गुंतवणुकीच्या बाबतीत शासनाच्या माध्यमातून विविध विभागाच्या प्रकल्प राबवण्यासाठी महाराष्ट्राच्या माध्यमातून गुंतवणूक करण्यात आलेली सदर कृषी उत्पादन फल उत्पादन योजना विस्तारीकरण, पशुसंवर्धन, दुग्ध विकास, मत्स्य विकास, कृषी विद्यापीठाचे तसेच पणन व रेशीम विभागाच्या मध्ये राबविण्यात येत आहे. यामध्ये विशेषतः 2014 पासून केंद्राने पहिले सुरुवातीला ही योजना चालू केली त्यावेळेस 90% अनुदान देत होते. त्यानंतर 15-16 मध्ये ते 60% आला. 60% नंतर आता राज्याचा 40% हिस्सा आणि 60% केंद्र सरकारचा, या दोघांच्या माध्यमातून 2021 मध्ये 200,92,00,00,000 रुपये हे जे आम्हाला निधी प्राप्त झाला होता त्यापैकी 100% निधी हा खर्च झालेला आहे. हे 31 मार्च पर्यंत जे उर्वरित पैसे ते पण खर्च होणार. मुद्दा क्रमांक 4, सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी 22-23 पासून राष्ट्रीय कृषी विकास योजनेच्या प्रतिबिंब अधिक पीक योजनेअंतर्गत ज्या ही योजना शेतकऱ्यांसाठी राबवली जात आहे त्यामध्ये 55 आणि 45% असा अनुदान असतं. या अनुदानामध्ये 5 हेक्टर क्षेत्रापर्यंत मर्यादित तुषार ठिबक सूचना सिंचन योजनेच्या याच्यामध्ये समाविष्ट आहे. यामध्ये 22-23 या वर्षामध्ये योजनेसाठी 666 कोटी 66 लक्ष इतका रकमेचा कार्यक्रम मंजूर करण्यात आलेला आहे. आतापर्यंत योजनेमध्ये केंद्राचा हिस्सा 256 कोटी, राज्याचा हिस्सा 170 कोटी, अशा पद्धतीने एकूण 426 कोटी 66 लाख रुपये प्राप्त झाले असून
60,31,00,000 शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावर अनुदान देण्यात आलेला आहे. सन 22-23 मध्ये तिसरा हप्ता 78 कोटीचा केंद्र सरकारकडून राज्य सरकारला प्राप्त झाला. राज्य सरकारने 55 कोटी रुपये टाकून 130 कोटी रुपये निधी राज्य सरकारकडून 8/3/2023 रोजी प्राप्त झाल्यानंतर सदर निधी हा कोषागार मधून खर्च करण्यासाठी जिल्हा स्तरावर वितरित करण्यात आलेला आहे. आता 22-23 मध्ये 1,14,916 शेतकऱ्यांना हे अनुदानाची शिफारस करण्यात आलेले असून त्यापैकी 38,722 शेतकऱ्यांना आतापर्यंत अनुदान वाटप करण्यात आलेलं आहे. आणि केंद्र सरकारकडून जो निधी प्राप्त होतो या मध्ये त्यांची सिस्टीम आहे. 4 हप्त्यामध्ये ते टप्प्याटप्प्याने आपल्याला पैसे देतात. आपला हिस्सा त्यांचा हिस्सा दोघंही मिळून आपण शेतकऱ्यांना त्या ठिकाणी जिल्हा स्तरावर जे काही आपल्याकडे मागणी येते त्या पद्धतीने त्यांच्या अकाउंटवर तो पैसा दिला जातो. 20/3/2023 पर्यंत जो काही नियोजन करण्यात आलेलं आहे त्यामुळे या योजनेमध्ये शेतकऱ्यांना लाभ देण्यासाठी ही प्रक्रिया सुरू असून 31 मार्च पर्यंत सर्व निधी खर्च करण्यात येईल. कोणताही निधी लॅप्स होणार नाही. तो राज्य सरकारचा बी नाही आणि केंद्र सरकारचाही. हो सर. हो जी. मुद्दा क्रमांक 5 आपल्याकडं जे काही आपण ग्रॅस डोमेस्टिक क्लायमेट रिस्क या संस्थेचा अहवाल महाराष्ट्राने मध्ये समाविष्ट असणे, प्रतिकूल हवामान व वातावरणामध्ये बदलमुळे भांडवली मूल्यावर शकणाऱ्या राज्यामध्ये समाविष्ट होणाऱ्या महाराष्ट्र हा भारतातील महाराष्ट्राचा उच्चांक धोका असणाऱ्या राज्यामध्ये समाविष्ट आहे 9व्या क्रमांकावर. यामध्ये इमारती मालमत्ता असणाऱ्यांना धोका 2050 पर्यंत होऊ शकतो असा अंदाज आहे. शेवटी या धोक्यामुळे महाराष्ट्र समुद्र उधाण व भरती, तीव्र उन्हाळा, जंगलातील आग, धूप, वादळ, अतिथंडी याचाही समावेश आहे. 0.8% तापमान वाढल्यामुळं भारतात 10% व 10% असा ग्रॅस स्टँड डोमेस्टिक प्रोजेक्टचे नुकसान होणार आहे. असा परिणाम त्या भागातील गुंतवणूकदारांवर होणार आहे. हे मी जे काही माझ्याकडे जी माहिती आहे ती तुमच्या समोर मांडू लागलो. सातत्याने होत असणाऱ्या हवामानामुळे बदलमुळे या बाबतीत मी नमूद करतो की बदलणाऱ्या या हवामानामुळे शेती पिकावर प्रतिकूल परिणाम होऊ नये, त्यामध्ये शेतकऱ्याच्या उत्पन्नात घट होऊ नये यासाठी राज्यातील कृषी विद्यापीठांना वेगवेगळ्या पिकाच्या नवीन वाण निर्मिती करण्यासाठी संशोधन करिता वेळोवेळी विद्यापीठ स्तरावर सूचना देऊन आढावा देखील घेण्यात आलेला आहे. नवीन तंत्रज्ञान माध्यमातून वातावरणाचे शेती पिकावर होणाऱ्या संभाव्य धोके, ज्यामध्ये अकाली, अतिवृष्टी, वादळ याचा अचूक अंदाज शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून देखील कृषी विभागाच्या माध्यमातून प्रचार व प्रसिद्धी शासनाच्या वतीने करण्यात येत आहे. मुद्दा क्रमांक 6 संयुक्त राष्ट्रांनी 2023 मध्ये आंतरराष्ट्रीय तृणधान्य या वर्ष घोषित करण्यात आलेले आहे. महाराष्ट्राने अन्न अभियान सुरू केलेले आहे. यासाठी 200 कोटी रुपयाची तरतूद कॅबिनेटने सरकारने त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहे. याचा अन्न उत्कृष्टता केंद्र स्थापन करण्यात येईल. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना आतापर्यंत 150 तृणधान्य आधारित प्रकल्प सुरू करण्यात आलेले आहेत. या योजनेमध्ये 6,000 प्रक्रिया केंद्र मान्यता देण्यात आलेली आहे. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना महाराष्ट्र राज्य हा भारतात पहिल्या क्रमांकावर आहे. आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे स्मार्ट प्रकल्पाच्या माध्यमातून तृणधान्य मूल्य साखळी विकसित करण्याचा 14 प्रकल्पाला मंजुरी देण्यात आलेली आहे. महागाईची अधिक फटका शेतकरीला बसत असल्याची मालाचे दर घसरले असे आपण एकंदरीत पाहिलं तर महागाईचे दर आपण महागाईच्या दरामध्ये 6.50% इतका असून वर्ष अखेरीस तो 5.3
इतका खाली येण्याचा अंदाज, कापसाला 7,500 रुपये ते 9,000 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळालेला आहे. सदर भावामध्ये अनेक वर्षी अनेक तफावत आहे. आपण पाहिलं तर 2008 पासून तर 13 पर्यंत 10 पॉईंट काय होती वरील कालावधी राज्य सरकारच्या कोणत्याही सर्वांनाच माहित आहे का महागाईचा दर 2016 मध्ये 4.95 इतका होता, 17 मध्ये 3.33 असा झाला, 18 मध्ये 3.94% झाला, 19 मध्ये 3.73% झाला, 20 मध्ये 6.62 इतका झाला आणि 21 साली हा जो आहे 5.13 अशा या कालखंडात या काळात देखील शासनाने कोणाचे आहे, शासन कोणते आहे यापेक्षा या बाबतीत सर्वांना माहिती आहे का महागाईच्या दराबद्दल विरोधी पक्ष नेत्यांनी जे भूमिका मांडलेली आहे हे सर्व पाहिलं तर एकंदरीत अनेक वर्षाचा माझ्याकडे जो रेकॉर्ड आहे यामध्ये कुठेही याचा परिणाम दिसत नाही. 2009 साली कापसाच्या आधारभूत किमता ह्या 2,500 होत्या क्विंटल, त्यानंतर 3200 रुपये दराने मिळाला, त्यानंतर 21-22 मध्ये या कापसाच्या आधारभूत किमतीमध्ये 5,726 रुपये असताना सरासरी भाव 9,500 पर्यंत गेला. म्हणजे एकंदरीत आपण पाहिली परिस्थिती तर ही जागतिक लेवलवर ज्या वेळेस जशी जशी परिस्थिती निर्माण होते त्या पद्धतीने याचे भाव वाढ होतात. राज्यामध्ये 22-23 मध्ये जो कांदा पिकाचा आपण पाहिलं का खरीप व लेट खरीप रब्बी अशी लागवड एकूण पाहिली तर 6,30,000 हेक्टर क्षेत्रावर झालेली आहे. कांद्याचं उत्पन्न 102,22,000 मेट्रिक टन इतका झालेला आहे. 21-22 मध्ये कांद्याची लागवड खालील प्रमाणे 9,45,000 इतका होता. एकूण कांद्याचं उत्पन्न 136,70,000 मेट्रिक टन इतका झाला. एप्रिल 20-22 मध्ये कांद्याची निर्यात 17,21,885 टन इतकी असून त्यामधून 3,14,726 लक्ष रकमेचा प्राप्त झालेली आहे. सध्या कांद्याच्या निर्यातीवर कोणताही बंधन नाही. जानेवारी 2021 पासून कांदा निर्यातीवर निर्यात मूल्य 0 लावलेलं आहे. यामध्ये कोणताही केंद्र सरकारने निर्यातीवर असा कोणताही कर लावला नाही ज्याच्यामुळे निर्यातीवर काही परिणाम होऊ शकतो. जगामध्ये भारत हा कांदा उत्पादन मध्ये अग्रेसर असून राज्याच्या कांदा उत्पादनामध्ये 43% हिस्सा हा आपल्या महाराष्ट्राचा असतो. सध्याच्या स्थितीमध्ये बाजारात लेट खरीप हंगामाची लाल कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. या लाल कांद्याची साठवणूक क्षमता कमी असल्यामुळं त्याच बरोबर देशातील इतर राज्यामध्ये कांदा उत्पादन वाढल्याने आपल्या ग्राहकाकडून आवश्यकतेनुसार कांद्याची खरेदी केली जातात असल्यामुळे पुरवठाच्या प्रमाणात मागणी कमी आहे. परिणाम कांद्याच्या दरात घसरण झालेली आहे. हे सर्व घसरण झाल्यानंतर सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी या सभागृहामध्ये कालच आपल्याला 300 रुपये याचा जो काही मधला गॅप आहे जसा आपण धान शेतकऱ्याला दिलं त्याच पद्धतीने महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला अनुदान देण्याचा काम हे आपल्या या सध्याच्या सरकारने केलेलं आहे. म्हणून काही लोकांच्या मनामध्ये काही शंका आहे अपेक्षापेक्षा कमी असेल, परंतु माझ्या माहितीप्रमाणे शेतकऱ्यांचा जे काही आम्हाला फीडबॅक आला त्या पद्धतीने त्यांना 300 रुपये हे अनुदान सरकारचं अभिनंदन करण्यासारख्या सर्व राज्यातून फोन येऊ लागले. राज्यात कांदा बाजार भावामध्ये सातत्याने घसरण असल्या कारणाने उपाययोजना करण्यासंदर्भात शासनाने 28 फेब्रुवारी 2023 रोजी कांदा बाजार भावातील घसरण व उपाययोजना याचा अभ्यास करून योग्य त्या योजना शासनाच्या शिफारस करण्यासाठी माजी पणन संचालक यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती गठीत केलेली आहे. याबाबत शासन स्तरावर समितीच्या सूचना प्राप्त उपाययोजना किंवा शेतकऱ्यांना द्यायचा अनुदान माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदय लवकरात लवकर याच्यामध्ये अंतिम निर्णय घेतील. या दरम्यानच्या काळामध्ये नाफेडने एकूण 24 फेब्रुवारी पासून वेगवेगळ्या 8 शेतकरी उत्पादक कंपन्या
फेडरेशन माध्यमातून 42 खरेदी केंद्र या कांद्याचे सुरू केलेले आहे. काही लोकांनी काही शंका व्यक्त केल्या होत्या. माझ्याकडे ते खरेदी केंद्र चालू आहे, याचे फोटो पण आहेत. त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्याचे कांदे खरेदी केले त्यांच्या पावत्या पण आहेत. हे सर्व मी आपल्याला या ठिकाणी माझ्याकडे जे उपलब्ध आहे हे मी तुम्हाला सर्व दाखवू शकतो का सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर याची खरेदी चालू आहे. 45,996 क्विंटल इतक्या कांद्याची खरेदी झालेली आहे. लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या 1,309 इतकी आहे व याची एकूण किंमत 4,16,00,000 रुपये इतकी आहे. या आता कांद्यामध्ये निर्यातीसाठी रिफंड ऑनलाईन इनडायरेक्ट टॅक्सोसे ऑफ एक्सरेंट प्रोडक्ट्स कंपनी कांदा निर्याती रिफंड ऑन इनडायरेक्ट टॅक्सेस ऑफ एक्सपोर्टेक. अजून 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 काही लागत असेल तर मी तुम्हाला लेखीही पाठवून देतो. कांद्या निर्यातीसाठी मी जे बोललो ही जी आपली सिस्टीम आहे त्या सिस्टीम मध्ये अनुदान देण्याची केंद्र सरकारला विनंती करण्यात आलेली आहे. एकात्मिक फल उत्पादक योजने अभियान अंतर्गत राज्यात 5, 10, 15, 20 व 25 मेट्रिक टन क्षमतेच्या कांदा चाळी उभारण्यासाठी प्रति टन 3,500 रुपयाचा अनुदान दिला जातो. या योजनेमध्ये आतापर्यंत 83,166 कांदा चाळी उभारण्यात आल्या असून 19,48,000 मेट्रिक टन ही साठवण क्षमता निर्माण करण्यात आलेली आहे. 1 एप्रिल 2022 च्या अखेरीस एकूण 12,303 कांदा चाळ उभारण्यात आल्या असून 2,92,000 मेट्रिक टन साठवण क्षमता निर्माण झालेली आहे. राज्यात रब्बी उन्हाळी हंगामामध्ये सरासरी 95 लाख मेट्रिक टन कांद्याचा उत्पादन होतो. त्यापैकी अंदाजित 43 लाख मेट्रिक टन कांदा साठवणीकरिता उपलब्ध होता. राज्यामध्ये कांद्याची साठवणूक क्षमता वाढवण्यासाठी कांद्याच्या चाळी सध्या असलेला अनुदान याच्यामध्ये वाढ करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे. सरकार याचा विचाराधीन आहे. निश्चित सरकार शेतकऱ्यांच्या कांदा चाळीला अनुदान किंवा त्यांच्या संख्या वाढवण्यासाठी प्रयत्नशील आहे. कापूस मध्ये सीसीआयने जे राज्यात स्पर्धात्मक दराने 20 कापूस खरेदी केंद्र सुरू केलेले आहे. 22-23 मध्ये केंद्र शासनाने कापसाचा हमी भाव 6,380 प्रति क्विंटल इतका ठरवलेला आहे. सीसीआयने जे हमी दराने कापूस खरेदी करीत राज्यामध्ये 65 केंद्र तसेच कापूस पणन महासंघ सीसीआयच्या संभाव्य सब एजंट म्हणून 50 केंद्र अशी एकूण 119 शासकीय कापूस केंद्र सुरू करण्याचा नियोजन केलेला आहे. हमी दराच्या कापूस खरेदी करण्यासाठी सीसीआय व महाराष्ट्र राज्य कापूस उत्पादक महासंघ यांची यंत्रणा या राज्यामध्ये सर्व सज्ज करण्याचा आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेला आहे. त्याची अंमलबजावणी सध्या स्थितीमध्ये बाजारपेठात कापसाचे दर हे 7,800 ते 8,300 इतक्या प्रमाणावर आज रेट मार्केटमध्ये असल्या कारणाने आपल्या सीसीआयच्या खरेदीच्या वर भाव असल्या कारणाने आपण त्याची पूर्व तयारी करून ठेवलेली आहे. चालू वर्षी हरभराच्या लागवडीमध्ये क्षेत्रामध्ये मागील वर्षापेक्षा जवळपास 5 लाख हेक्टर इतकी वाढ झालेली असून उत्पादनाच्या देखील 10 लाख मेट्रिक टन इतकी वाढ अपेक्षित आहे. केंद्र शासनाने 8,10,088 मेट्रिक टन हरभरा खरेदी करण्याचा उद्दिष्ट 22-23 साठी निश्चित केलेला आहे. शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रक्रिया देखील 27 फेब्रुवारी 2023 पासून सुरू करण्यात आलेली आहे. नाफेड माध्यमातून हमी भावाने हरभरा खरेदी करण्यासाठी 552 खरेदी केंद्रांना मान्यता दिलेली असून 510 खरेदी केंद्र हे कार्यान्वित करण्यात आलेले आहे. दिनांक 14 मार्च 2023 पासून प्रत्यक्ष हरभरा खरेदी सुरू होणार आहे. आतापर्यंत एकूण 2,17,156 शेतकऱ्यांनी हरभरा खरेदीसाठी नोंदणी केलेली आहे. आतापर्यंत जी नोंदणी झाली आहे ती 2,70,000
17,156 शेतकऱ्यांनी नोंद केलेली आहे. पंतप्रधान पीक विमा योजना हे 16-17 पासून आपल्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. 2022-23 जून ते ऑक्टोबर 2022 या कालावधीमध्ये शेती पिकावर झालेल्या नुकसानीच्या बाबतीत नैसर्गिक आपत्तीच्या माध्यमातून हंगाम, प्रतिकूल परिस्थिती व काढणी पश्चात नुकसान भरपाई अशी एकंदरीत शेतकऱ्यांना देण्यात आलेली विमा रक्कम आजच्या तारखेमध्ये खालील प्रमाणे माझ्याकडे जे आहे मी तुम्हाला वाचून दाखवतो. यामध्ये एकूण निश्चित लाभार्थ्यांची संख्या ही 63,11,235 आहे. एकूण वाटप लाभार्थ्यांची संख्या ही 50,98,099 आहे. एकूण निश्चित नुकसान भरपाई रक्कम 2,860 कोटी इतकी 64 लक्ष इतकी आहे. एकूण वाटप नुकसान भरपाई रक्कम 2,356 कोटी 81 लक्ष रुपये आहेत. उर्वरित प्रलंबित जे आहे 503 कोटी याच्या सदरची रक्कम देखील पुढील 15 दिवसात बँकेच्या खात्यामध्ये जमा होईल. ही तंतोतंत माहिती मी जे बोलू लागलो मी गॅरंटीने आपल्या सर्व सभासदांना, सर्व आमदार महोदयांना हे लक्षात आणून दिवस चालू वर्षी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी अर्थसंकल्पीय भाषणामध्ये शेतकऱ्यांचा जो 2% हिस्सा होता, हे क्रांतिकारी निर्णय आतापर्यंत देशामधल्या कोणत्याही राज्याने घेतला नाही, जो आपल्या राज्याने घेतला. फक्त शेतकऱ्याच्या 2% पैसा भरण्याच्या ऐवजी 1 रुपयावर नाम मात्र त्यांनी हे प्रधानमंत्री पीक विम्याच्या पोर्टलवर नोंदणी करण्यात यावी. हा ऐतिहासिक निर्णय आहे. हे काही मी माझ्या समोर किंवा मी बोलू लागलो असं नाही. राज्यभर जितके कोट्यावधी शेतकरी 1,15,00,000 शेतकरी याच्याबद्दल जे आनंद व्यक्त करू लागले याची जाणीव मी आपल्याला करून दिलो. ठीक आहे, तुम्हाला त्याच्यामध्ये समाधान वाटणार नाही, कारण की कदाचित तुमचं नाव त्या 2% याच्यामध्ये 1 रुपयामध्ये होऊ शकणार नाही अशी शंका असेल. तुम्हीही करू शकतात. शेवटी जे काम चांगलं केलं त्याच्याबद्दल ही आपण विरोधी पक्षांनी, सत्ताधारी पक्षाच्या उपमुख्यमंत्र्यांनी पहिल्यांदा आतापर्यंत अनेक वित्तमंत्री होऊन घेतले, कोणाच्या हे लक्षात नाही आलं. मी जे पहिले बोलू लागलं हे ऐकून घ्या, नंतर त्याच्याबद्दल केंद्र सरकार याच्याबद्दल निश्चित निर्णय घेईल. पण आमच्या राज्य सरकारने साहेब मी तुम्हाला हात जोडून बोलू लागलो का आपल्या राज्य सरकारने जे चांगली कामं केली त्याची मी बोलतो नाही, मला त्यांना बोलायचंय फक्त मी त्याच्यामध्ये काही मला तुमच्याशी नाना पटोले साहेबांशी वादविवाद करायचा नाही. त्यांना फक्त मी जाणीव करून दिली. आणि ऐका, तुम्हाला फार त्रास होऊ लागला, मला माहित आहे. ज्यांना जे त्रास होत असेल ते कशामुळे होत आहे, मला तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे की वाचून जे तुम्ही सांगितलेलं आहे त्या प्रश्नाची उत्तरं देत असाल तर तुम्ही काय बोललेले ते आम्ही लिहिलेलं आहे. अध्यक्ष महोदय, मी त्याच्याबद्दल माहिती देऊ लागलो. या योजनेसाठी वार्षिक 3,312 कोटी रुपयाची राज्य शासनाने तरतूद करण्यात आलेली आहे. राज्य शासनाने अतिवृष्टी, सातत्याचा पाऊस यामध्ये जून ते ऑक्टोबर या 2022 मध्ये या कालावधीमध्ये नुकसान झाल्याकरिता दिलेली जी मदत आहे ती आतापर्यंत कधीही मिळालेली नाही. तितकी हे 2012 तेव्हा पूर्वी नैसर्गिक आपत्ती आली होती, त्यावेळेस शेतकऱ्यांचा रोख स्वरूपात मदत देण्यासाठी येत नव्हती. तथापि 12-13 पासून ही मदत पुनर्वसन विभागाने या रोखीने मदत देण्याची सुरुवात झाली आणि जून ते ऑक्टोबर 2022 पासून या कालावधीमध्ये अतिवृष्टी, सातत्याचा पाऊस, जे काही गोगलगाय अशा अनेक जे काही अडचणी आल्या त्यामधून एनडीआरएफच्या नियमाच्या पुढे जाऊन नियमाचे पुढे जाऊन दुपटीने नुकसान भरपाई दिली. 2 हेक्टरचे 3 हेक्टर केले. हे मी जे आहे ती सध्या जी परिस्थिती आहे प्रत्येक अकाउंट पर्यंत सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी हे जे निर्णय घेतला, चालू वर्षात 7,093 कोटी 19 लक्ष इतका निधी वितरित करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. 4,450 कोटी
लक्ष इतका निधी बाधित शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला आहे. आता जे उर्वरित 2,342 कोटी 26 लक्ष इतका निधी शेतकऱ्यांच्या बँका खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पहिला जो दिला, जो द्यायचा आहे, याचाही मी स्पष्टपणाने सर्व सभागृहात ही माहिती देत आहे. तसेच महात्मा ज्योतिरावजी फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या गेल्या 2 अर्थसंकल्प जाहीर झालेले पण न दिलेले नियमित पीक फेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रोत्साहनपर हे बी याच सरकारने दिलं. आणि हे आता काही शेतकरी जे आतापर्यंत 4,683 कोटी रुपये थेट जमा करण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने जवळपास 12,000 कोटी रुपयाची मदत सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी शेतकऱ्याला दिलेली आहे. म्हणजे हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. ही सर्व एकंदरीत आकडेवारी आपण पाहिली तर मुद्दा क्रमांक 9 होता. कृषी क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या खर्चात, वेळेत व श्रमात बचत होऊन रोजगार निर्मिती होण्याकरिता विविध पीक वाढीसाठी अस्वस्थ कीटकनाशके व सूक्ष्म मूल्यद्रव्य विद्रव्य खाते अशी फवारणीच्या बाबतीत शेतकऱ्यांच्या अनुदानावर ड्रोन उपलब्ध केल्या जातात. हे 22-23 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र सरकार पुरस्कृत कृषी यंत्रणीकरण व उप अभियाना अंतर्गत ड्रोनच्या वापराची योजनेला मंजूर आहे. यामध्ये प्रथम टप्प्यामध्ये 38 लाभार्थ्यांकरिता 1,35 लाख रुपये इतके लॉटरी पद्धतीने आपण ते निवडलेले आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पारदर्शकता असावी यासाठी त्याची निवड ही लॉटरी पद्धतीने करण्यात येत आहे. लाभार्थ्याकडून विविध पद्धतीच्या सर्व प्रस्तावाची पूर्तता व पूर्वसंमती दिल्यानंतर विहित वेळेवर निवडलेल्या लाभार्थ्यांना यशस्वीपणे अंमलबजावणी करता येईल व तर अनुदान लाभ त्यांच्या आधाराशी निगडीत बँक खात्यावर थेट पद्धतीने जमा करण्यात येईल. जर निवड झालेल्या लाभार्थ्यांच्या वेळेत कारवाई पूर्ण होऊ शकली नाही तर प्रतीक्षा यादीमध्ये अनुक्रमांक लाभार्थ्याची निवड करणे पुढील प्रक्रिया सुरू ठेवण्यात येणार आहे. हे सर्व मार्गदर्शक सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. या अंतर्गत शेतकरी सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक संस्था, ग्रामीण उद्योजक संस्था अशा यांना ड्रोनच्या किमतीत 40% किंवा 4 लक्ष या दोघांमधून जे काही असेल तितका अनुदान देण्यात येईल. अशाही आपण सर्व जे कमी असेल ते अनुदान देण्यात येईल. कृषी तथा तत्सम पदवीधारक लाभार्थ्यास ड्रोनच्या किमतीत 50% किंवा 5 लक्ष इतका अनुदान देण्याचे आपण सरकारने निर्णय घेतलेला आहे. हा बरोबर. तुम्ही शांत राहा, तिकडे काही फार कमी नाही. मुद्दा क्रमांक 10 कृषी मालाच्या आयात निर्यातच्या धोरणामध्ये अंमलबजावणीसाठी केंद्र सरकारकडून होत असते आयात निर्यातीबद्दल बंदी लागू करणे किंवा अथवा खुली करणे याबाबत कृषी मालाचे उत्पादक व देशांतर्गत मागणीच्या आधारे केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात येत असतात. हे फक्त राज्य सरकारच्या निर्यातीचे धोरण केंद्र सरकार ठरवतं. ते आवश्यकतेनुसार जे काही ठरवलं जातं त्यावेळी आधार केंद्र सरकारकडून निर्णय घेण्यात त्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारमध्ये शेतमालाचे उत्पादन त्या अनुषंगाने उत्पादनाची मालाबद्दल आयात निर्मितीचे धोरण हे निश्चित करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून मुद्दा क्रमांक 11 आमच्या सरकारने 2017 साली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. या सदर योजनेमध्ये कर्ज खातेदार करून शेतकऱ्यांना एकूण 18,762 कोटी रकमेचा लाभ देण्यात आलेला आहे. मूल्य काळात अनेक लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ देण्यात आलेला नव्हता. परंतु छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेमध्ये उर्वरित लाभार्थ्यांना उर्वरित पात्र शेतकऱ्यांना लाभ देण्यात येतील. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटपामध्ये राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून होत आहे व राज्यातील 31 जिल्ह्यामध्ये बँकांपैकी 21 बँकेने नफ्यामध्ये व 10 बँकेनी तोट्यामध्ये आहे. अशा तोट्यामध्ये असणाऱ्या 10 बँकेपैकी वर्धा डीसीसी बँक वगळता
इतर सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकेने देखील 2022 मध्ये हंगामी पीक कर्ज जे दिलेलं आहे त्यामध्ये त्यांचं जितकं कौतुक केलं तितकं कमी आहे. राज्यस्तरीय बँकर समितीच्या देखील पीक कर्ज वितरण करताना सिव्हिल स्कोरचे बंधन न करता घालण्यात आलेल्या सहकार आयुक्तांनी 30 डिसेंबर 2022च्या पत्राला विनंती केली आहे आणि शेती कर्जामध्ये वाटप होणारे पीक कर्ज वाटप चालू वर्षाचा लक्षांक 61,866 कोटी इतका असून जानेवारी 2023 अखेरीस बँकेनी 53,044 कोटी इतका कर्ज वाटप केला. 84% 74 पॉइंट इतका कर्ज आतापर्यंत बँकेने जानेवारी पर्यंत ते मंजूर केलेले आहेत. प्रोत्साहनपर योजनेअंतर्गत महात्मा ज्योतिरावजी फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना गेल्या 2 अर्थसंकल्पामध्ये जाहीर झालेली होती, पण त्याला दिलेला नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयाप्रमाणे प्रोत्साहन लाभ देण्यात आलेला आहे. 15 फेब्रुवारी 2023 रोजी 12,84,663 कोटी. मुद्दा क्रमांक 15 राज्यातील एकात्मिक फलोत्पादन विकास अभियानामध्ये 22-23 मध्ये राबविण्यात येणाऱ्या 22-23 या वर्षासाठी 199 कोटी 34 लाख रुपये इतका कृती आराखडा मंजूर करण्यात आलेला आहे. 199 कोटी 34 लाख कार्यक्रमासाठी मागील वर्षी शिल्लक असलेले 72 कोटी 92 लाख रुपये व सन 22-23 या वर्षामध्ये पहिल्या व दुसऱ्या हप्त्याने मिळून एकूण 63 कोटी 35 लाख रुपये मिळून 136 कोटी 27 लाख उपलब्ध झालेले आहे. त्यापैकी 12,780 शेतकऱ्यांना रक्कम 110 कोटी 66 लाख रुपये म्हणजे 81% अनुदानाच्या रूपाने शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेले आहे. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान कार्यक्रम महाडीबीटी या प्रणालीमध्ये राबवण्यात येत असून या आज मिती 2,151 शेतकरी देय असलेले अनुदान 11 कोटी 87 लाख रुपये अनुदान वितरित करण्यात जिल्ह्यामध्ये सूचना देण्यात आलेल्या आहे. यासाठी जिल्हा स्तरावर 25 कोटी 60 लाख रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. केंद्र शासनाकडून तिसरा हप्ता मिळून 125 कोटी 42 लाख रुपये आवश्यक आहे. या योजनेमध्ये सध्या खर्च 110 कोटी 66 लाख रुपये अनुदान आज जे शेतकऱ्यांची रुपये 15 कोटी रुपये यांचा विचार करता केंद्र व राज्य सरकारने 35 कोटी रुपयाचा तिसरा हप्ता करणे शक्य होणार आहे. त्यानुसार हे प्रयत्न करण्यात येत आहे. केंद्र शासनाने कोणत्याही निधी समर्पित अथवा परत केल्या जाणार नाही. जो काही मुद्दा होता का हे समर्पित केल्या जाईल ते काही केंद्राकडे परत दिल्या जाईल असं कोणताही होणार नाही. एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान कार्यक्रम मधील मापदंड 2014-15 मध्ये असलेल्या या पायाभूत सुविधा निर्माण वापर करण्यात येणाऱ्या साहित्य दरात 30 ते 35% वाढ झाल्याने निवड झालेल्या शेतकऱ्यांना 80 ते 85% शेतकऱ्यांचे अर्ज हे रद्द झालेले होते. पण आज वाढीव खर्चाच्या अनुषंगाने केंद्र शासनाने च्या स्तरावर व कृषी आयुक्तालयाच्या स्तरावर मापदंड वाढवून देण्यासाठी विनंती करण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे देशातील व राज्याप्रमाणे सुरक्षित शेती हे काढणी या घटकांना 25% पूरक अनुदान देण्याची राज्य शासनाकडे 162 कोटी 72 लाख रुपयाचा प्रस्ताव सादर केलेला आहे. मागील 2 वर्षामध्ये 1,70,000 शेतकऱ्यांना सोडतीमध्ये निवड झाली होती. त्यापैकी 50,141 शेतकऱ्यांची निवड प्रक्रिया सहज 29% इतकी घेतला आहे. 22,816 शेतकऱ्यांनी कागदपत्र सादर केलेली आहे. 28,552 शेतकऱ्यांना 16% पूर्वसंमती देण्यात आलेली आहे. निवड झालेल्या व काम पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना या योजनेतील मापदंडानुसार अर्थसहाय्य देण्यात आलेले आहे. सन 22-23 वर्षामध्ये संत्रा फळ पिकासाठी जी काही पीक कर्जदार एकूण 99,000 प्रति हेक्टर. जरा ऐका. हो ठेवतो.
पण तुम्ही जे बोललेले त्याचं उत्तर नाही दिला. परत बोलतील का आमचा प्रश्न मांडला त्याच्यामध्ये उत्तर दिलं नाही. उत्तर देऊ लागलं ते ऐकायला तयार नाही. मंत्री महोदय, आपण हे बोला. असं कधी होत नाही. मी तुमचे बोला, जे बोला. मुद्दे आहे, मी हा मुद्दा क्रमांक 16 आहे, अजून 4 बाकी आहे. 20 मुद्द्यावर चर्चा केलेली आहे. 20 मुद्द्याचा मी उत्तर देत आहे. तुम्ही ते ऐकणार बी नाही. अध्यक्ष महोदय, आपणच मला संरक्षण द्यावं. शांतता. 22-23 या वर्षामध्ये संत्रा फळ पिकाचा पीक कर्जदारांचा हा 99,000 प्रति हेक्टर होता. सदरचे कर्जाचा व्याजदर हे 31 मार्च पूर्वी कर्जाची परतफेड करणाऱ्या सभासदाकरिता 3 लाख पर्यंत 0% यामध्ये संत्र किंवा इतर फळ विक्रेता पिकाकरिता व पीक कर्जावर व्याजदरामध्ये पिकाप्रमाणे असतो. कोणत्याही वाढीव व्याजदर बँकेने घेतलेला नाही. जो काही प्रश्न आला होता त्यांच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, सरकारने कोणताही वाढीव किंवा बँकेनेही घेतलेला नाहीये. देशाच्या तुलनेत प्रत्यक्ष उत्पादन महाराष्ट्राचा वाटा हा 70% द्राक्ष प्रमुख आयातदार देश नेदरलँड किंवा बांगलादेश, रशिया, इंग्लंड, UAE, जर्मनी अशा प्रतिकूल हवामानामुळे यावर्षी निर्यातीचा हंगाम पंधरवड्याने लांबलेला असून जानेवारीच्या 3ऱ्या आठवड्यामध्ये चालू झालेला आहे. तथापि आता निर्यातीचा वेग वाढत आहे. युक्रेन व रशियाच्या युद्धामुळेच्या पार्श्वभूमीवर यामध्ये काही मंदी सारखी परिस्थिती निर्माण झाली होती, पण तो द्राक्ष आयात कमी झालेला नाही. आज राज्यातून द्राक्षाची निर्यात वाढविण्याकरता केंद्र सरकारची वाहतूक आणि बाजार सह्य योजना या निर्यातीवर शुल्क किंवा करमाफी योजना यामध्ये दरवाढ करण्याकरिता आफेडच्या संस्थेच्या नवीन दिल्ली या संस्थेत 16 डिसेंबर 2022 रोजी राज्य सरकारने विनंती करण्यात आलेली आहे. पालघर जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये अतिदुर्गम व डोंगराळ असलेल्या सदरच्या ठिकाणी ई पीक पाहणी क्षेत्रामध्ये शक्य झालेल्या नाही. या क्षेत्रामध्ये आदिवासी विकास महामंडळाच्या माध्यमातून धान खरेदीसाठी तलाठी स्तरावर हस्तलेखित पद्धतीने पिकाची नोंदणी करून घेण्यात येत आहे. त्यानुसार पालघर तालुक्यातील 558 व मोकाडा तालुक्यातील 61 शेतकऱ्यांची यादी जिल्हा पुरवठा अधिकाऱ्याकडे प्राप्त झालेली असून सदर यादी आदिवासी विकास महामंडळ जव्हर यांच्याकडे पाठवण्यात आलेली असून भात उत्पादक शेतकऱ्यांची विक्री प्रक्रिया चालू आहे. 15 फेब्रुवारी 2023च्या अखेरीस 21,826 शेतकऱ्याकडून 4,48,944 क्विंटल धानाची खरेदी ही करण्यात आलेली आहे. हे सर्व सन्माननीय अनेक मुद्दे मांडलेले एक शेवटचा मुद्दा या शासनाने माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली धान उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 15,000 रुपये इतका अर्थसहाय्यतेची घोषणा केलेली आहे. त्यावर शासनाचे आदेश निर्मित करण्यात आलेले असून 1,000 कोटी खर्चास मान्यताही दिलेली आहे. हे सर्व एकंदरीत पाहिलं तर मी ज्या राज्यामध्ये राज्याचा कृषी मंत्री म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी ज्या ज्या योजना घेतलेल्या आहेत या सर्व योजनेचा आपण, कारण की आता अनेक प्रश्न अजून आहे. विरोधी पक्षनेत्यांनी जय किसान ॲग्रोटेक कंपनीच्या वर कारवाई झाली नाही, अशा अनेक छोट्या जे काही मुद्दे आपण मांडलेले या सर्व मुद्द्यावर त्याच्यावर आयुक्त सचिव आणि मी जे मुद्दे आपण मांडले या सर्व मुद्द्याचा विचार करून शेतकऱ्याच्या हिताचे जे निर्णय आहे त्या निर्णयाला हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे अशी गवाही आपल्या सर्व सभागृहाला देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. देशमुख सर, एक मिनिट. अध्यक्ष महोदय, नियम 293 चर्चेमध्ये सहभागी होताना सन्मान्य विरोधी पक्ष नेते माननीय अजित पवार साहेब, माननीय आमदार सुनीलजी प्रभू, संजयजी गायकवाड या 3 सन्मान्य सदस्यांनी या ठिकाणी काही मुद्दे उपस्थित केलेत. अध्यक्ष महोदय, विशेष करून लंपी आजाराच्या बाबतीमध्ये अद्यापही जे काही शेतकरी बांधव आहे त्यांना ह्या पशुधनाच्या बाबतीमध्ये जे काही मृत्यू झालेल्या
पशुधनाची अद्यापही सरकारकडून कुठल्या प्रकारची भरपाई मिळाली नाही, अशा प्रकारची त्यांनी या ठिकाणी सरकारच्या संबंधी भूमिका मांडली. अध्यक्ष महोदय, हा आजार लंपी आल्याच्या नंतर आपण तातडीनं या संबंधामध्ये जी काही पावलं उचलली आणि त्याचा परिणाम आपण जर पाहिला की राज्यभरामध्ये एकूण साधारण 1.5 कोटी पशुधन आपल्या राज्यामध्ये आहेत आणि त्या 1.5 कोटी पशुधनाचं 100% लसीकरण करण्यासंदर्भात तातडीनं ही बाब माननीय मुख्यमंत्री महोदय आणि माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिली आणि कोणत्या प्रक्रियेची वाट न पाहता 100% लसीकरण करण्यासाठी राज्य सरकारनं मंत्रिमंडळाने मंजुरी दिली. आणि अध्यक्ष महोदय, आपलं एकमेव राज्य देशामध्ये आहे की ज्यामध्ये 100% लसीकरण आपण या पशुधनाचं मोफत केलं. सभापती महोदय, याचा परिणाम की इतका मोठा प्रचंड या लंपी आजाराचा विळखा राज्याला होता, तरी आपण मृत्यूदर हा राज्याचा जर विचारात घेतला तर खरं म्हणजे एकही पशुधनाचा मृत्यू होऊ नये हाच सरकारचा प्रयत्न असला पाहिजे. परंतु एकूण बाधित पशुधनाची संख्या जी राज्यामध्ये होती 4,69,000 होती आणि आता त्यामध्ये बरे झालेले पशुधनाची संख्या 4,27,000 होती. दुर्दैवाने 37,628 पशुधनाचा यामध्ये अध्यक्ष महोदय लंपी आजार मृत्यू झाला. परंतु मी सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांना आणि सभागृहाला सांगू इच्छितो की राज्य सरकारनं NDRFच्या नॉर्म्सच्या प्रमाणे हे आपलं महाराष्ट्र हे देशातलं एकमेव राज्य आहे की ज्या लंपी आजाराच्या करता मृत्यू पावलेल्या पशुधनाला या ठिकाणी NDRFच्या नॉर्मप्रमाणे अध्यक्ष महोदय रक्कम दिली. साधारण 70 कोटी रुपये या निमित्तानं मदत अशा मृत्यू झालेल्या पशुधनाच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपण अध्यक्ष महोदय जमा केलेली आहे. आपण अन्य राज्याची मी तुलना करणार नाही, परंतु राजस्थान सारख्या राज्यामध्ये साधारण 80,000च्या वर पशुधनाचा मृत्यू झाला. अन्य पंजाबमध्ये ती स्थिती होती. परंतु आपल्या राज्याने वेळीच पावलं उचलली, लसीकरण 100% केलंय आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, या संपूर्ण लंपी आजारामध्ये जो खर्च त्या औषध उपचाराचा त्या आमच्या शेतकरी बांधवांना करावा लागला तो सुद्धा 100% खर्च राज्य सरकारने त्याचा 100% सरकारने त्यासाठी रक्कम उपलब्ध करून दिली होती. मला वाटतं इतक्या चांगल्या पद्धतीने या लंपी आजाराला सामोरे जाताना आमच्या शेतकरी बांधवांना आधार देण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी अध्यक्ष महोदय केलेला आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य सुनील प्रभू यांनी महानंदा संदर्भात या ठिकाणी काही भाष्य केलं आहे. महानंदाला तोटा आहे, त्या महानंदाच्या एकूण कार्यपद्धतीबद्दल त्यांनी काही प्रश्नचिन्ह उपस्थित केलेत. अध्यक्ष महोदय, महानंदाची एकूण जी स्थापना होती आरेच्या पार्श्वभूमीवर साधारण 9 लाख लिटर क्षमतेचे दूध हाताळण्याची क्षमता महानंदामध्ये होती. अध्यक्ष महोदय, आज महानंदाकडे अवघं 40 ते 50 हजार लिटर दूध फक्त शिल्लक आहे आणि त्यामुळे जे काही महानंदाने विस्तार केले ते एक दूध भुकटीचा प्रकल्प पुणे जिल्ह्यात वरवणला काढला होता, लातूरमध्ये काही प्रकल्प सुरू केला होता. अध्यक्ष महोदय, हे सगळे आता बंद पडलेले आहे. आणि अध्यक्ष महोदय, या संपूर्ण प्रक्रियेमध्ये राज्य सरकारनं मग दुग्ध विकास आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक चौकशी समिती आपण नेमली होती. या सगळ्या प्रकारची कारणं काय आहे, याला कोण जबाबदार आहे. अध्यक्ष महोदय, तो अहवाल सुद्धा आता राज्य सरकारकडे प्राप्त झालेला आहे आणि निश्चितपणे या सगळ्या नुकसानीची तोट्याची महानंदाच्या सगळ्या एकूणच कार्यपद्धतीबद्दल जे काही शिफारशी त्या समितीने केलेल्या आहे, आपण अध्यक्ष महोदय त्या संदर्भात आपण राज्य स्तरावर आपण ती कार्यवाही सुरू करतोय. आता कारवाई तर याच्यामध्ये अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात करावी लागेल, परंतु केवळ महानंदा बंद करून चालणार नाही की शेवटी आपल्या राज्यातील दूध उत्पादकांच्या करता एक फार मोठा आधार देणारी संस्था आहे. परंतु ज्या संघाच्या ज्या दूध संघांनी त्याचे सभासद म्हणून अध्यक्ष महोदय महानंदाचे राहिलेत, नियम काय होता अध्यक्ष महोदय, 5% प्रत्येक संघानं आपलं दूध महानंदाला दिलं पाहिजे. दुर्दैवानं बहुतांश संघांनी आपली पाठ फिरवली. राज्य सरकारकडे एकच फक्त त्या ठिकाणी कारवाईसाठी बाब शिल्लक राहते अध्यक्ष महोदय, की म्हणजे त्यांचं सभासत्व रद्द करायचं. आता सभासत्व रद्द करून अध्यक्ष महोदय महानंदाची पुन्हा त्या ठिकाणी
जी काही पुनर आपल्याला तो संघ सुरू करण्यासंदर्भात आता आपण पावलं उचलली. मध्यंतरी परत निवडणुका झाल्यात अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, आता नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड NDDB-ला आम्ही विनंती केली आहे की आपण काही कालावधीसाठी तो संघ चालवायला. आपण काय NDDB-ला हस्तांतर करत नाही अध्यक्ष महोदय. तसं जळगाव संघाला NDDB-ने काही काळ चालवला आणि ऊर्जित अवस्थेमध्ये आणला, तसंच महानंदाला सुद्धा NDDB-ने घ्यावा अशा प्रकारचा प्रस्ताव त्यांनी तत्वतः मान्य केला आहे. परंतु मुख्य मागणी अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी असणाऱ्या कामगारांची संख्या आहे. साधारण 940 कामगार त्या ठिकाणी आहेत आणि NDDB-ने आम्हाला राज्य सरकारला आम्ही 350-400च्या वर आम्ही लोक घेऊ शकणार नाही अशा प्रकारचं राज्य सरकारला कळवलं. म्हणून अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री स्तरावर एक बैठक झाली होती. सगळ्या कामगार संघटनेनं आपण बोलावलं. VRS घेतली पाहिजे, CRS घेतली पाहिजे. काही रक्कम राज्य सरकारकडे आम्ही यांना विनंती करणार सरकारला. प्रत्यक्ष प्रस्ताव जर तयार झाला की मग त्या महानंदाला मग जी काही प्रक्रिया महानंदा चालवण्याकरता NDDB-ने जर पुढाकार घेतला अध्यक्ष महोदय, तर त्या ठिकाणी उर्वरित कामगारांच्या नोकऱ्या टिकतील. एवढा मोठा महासंघ मोठ्या कष्टाने जो सुरू झाला त्याला तोही त्या अध्यक्ष महोदय त्याचे अस्तित्व कायम राहील. आणि म्हणून या सगळ्या प्रक्रियेमध्ये महानंदाच्या एकूण कार्यपद्धतीमध्ये बदल करत लोकांना त्या दृष्टीने आपल्याला दूध उत्पादक शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय न्याय देत आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य संजय गायकवाड यांनी जी मागणी केली गोवंश या गोशाळेच्या अनुदानाबद्दल, नुकतंच महाराष्ट्राच्या राज्याच्या आपल्या अर्थसंकल्पामध्ये सन्मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी राज्यात गोसेवा आयोगाची घोषणा केली. अध्यक्ष महोदय, अनेक वर्षाची मागणी होती राज्यामध्ये या गोवंश याच्या सांभाळण्याकरता त्याचं संगोपन करण्यासाठी देशी वाहनाला अधिक त्याची वाढ व्हावी म्हणून आता. आणि विशेष करून या जनावरांची अध्यक्ष म्हणजे पशुधन आहे शेतकऱ्याचं, हे कत्तलखान्याकडे जातं, शेतकऱ्याला आडून पाहिलं जातं. म्हणून अशा प्रकारच्या गोशाळा राज्यभर सुरू झाल्यात. आपण त्याला अनुदान देतोय, पण या पुढच्या काळामध्ये सगळं अनुदान वितरण करण्याची जबाबदारी त्या गोसेवा आयोगाच्या माध्यमातून होईल की ज्यामुळे योग्य संस्थेला ते अनुदान जाईल आणि त्या निमित्तानं गोशाळेला प्रोत्साहन मिळेल. गोवंशाला त्या ठिकाणी अध्यक्ष मध्ये प्रोत्साहन देण्याची सरकारची जी भूमिका आहे त्याला बळकट येईल. आणि म्हणून गोसेवा आयोगाच्या माध्यमातून अशा प्रकारचं धोरण राज्य सरकारने आता नुकतंच अर्थसंकल्पामध्ये घेतले. अध्यक्ष महोदय, या 3 सूचना या निमित्तानं ज्या सन्मान्य सदस्यांनी केल्यात त्यांचा मी अतिशय आभारी आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, 293च्या चर्चेमध्ये सन्माननीय विरोधी पक्षनेते माननीय श्री अजित पवारजी, डॉक्टर संजय कुटेजी, नाना पटोलेजी, सुनील प्रभूजी, अनिल देशमुखजी, राम सातपुतेजी, लहू कानडेजी, संजय गायकवाडजी, दिलीप मोहितेजी, समीर कुणावारजी, विश्वजित कदमजी आणि भास्कर जाधवजी या लोकांनी यामध्ये सहभाग घेतला. या ठिकाणी ऊर्जा विभागाच्या संदर्भात विशेषतः सातत्याने सर्व दोन्हीकडच्या सदस्यांचा आग्रह शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याच्या संदर्भातला होता. आणि माननीय विरोधी पक्षनेत्यांनी देखील तुम्ही 12 तास वीज देणार होता, त्याचं काय झालं असा मुद्दा हा उपस्थित केला. खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे की आपण महाराष्ट्रामध्ये जे काही विजेचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं आहे त्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण असाच विचार केलेला आहे की दिवसा आपलं लोड जास्ती असतं म्हणून आपण 50% दिवसाची वीज, 50% रात्रीची वीज देतो. आणि विशेषतः आपल्याला दिवसाची वीज महाग पडते. आपली दिवसाच्या विजेची लँडिंग कॉस्ट 7 रुपये आहे आणि आपण ती शेतकऱ्याला 1.5 रुपयांनी देतो. त्यामुळे आपण अर्धे दिवस रात्रीचे देऊन क्रॉस सबसिडीचा जो सरचार्ज आहे तो आपल्याला कमी कसा करता येईल हा प्रयत्न आपण करतो. कारण आपल्याला कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात अनुदानही आपण देतोय आणि उद्योगावर देखील मोठ्या प्रमाणात त्याची क्रॉस सबसिडी टाकतोय. आणि आता उद्योगांची क्षमता राहिलेली नाही की अधिक क्रॉप सबसिडी ते त्या ठिकाणी ॲब्झॉर्ब करू शकतील. आणि म्हणूनच आपण सोलर फीडरचा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आपल्याला कल्पना असेल साधारण 2017 साली आपण हा निर्णय घेतला होता. 2018 साली आपण त्याची अंमलबजावणी सुरू केली आणि पहिल्यांदा तर आपण माननीय अण्णा हजारे साहेब यांच्या राळेगण सिद्धीला फीडर केला. आता परवा मी त्या ठिकाणी दुसऱ्या फीडर करता देखील
त्याला मान्यता दिली. पण अतिशय चांगले सुरुवातीच्या काळात आपण जे काही या ठिकाणी केलेले आहे त्याचा अतिशय चांगला आपल्याला अनुभव आहे. आणि हे जे सेपरेट झालेले ॲग्रिकल्चर फिडर आहे हे फिडर सोलरवर टाकल्यामुळे या ठिकाणी दिवसा वीज मिळते आणि आपल्याला त्याचा मोठा फायदा असा होतो की आज जसं मी सांगितलं की आपली लँडिंग कॉस्ट ही 7 रुपये आहे आणि 1.5 रुपयाची आपली ती वसुली होतच नाही. 1.5 रुपये आपण त्याच्यावर फक्त घेतो. आता आपल्याला जे सौर ऊर्जा मिळते आहे ती 3 रुपये 20 पैसे 3 रुपये 40 पैशापर्यंत आपल्याला ती मिळते. त्यामुळे त्याच ठिकाणी साधारणपणे आपले 2-2.5 रुपयाची 3 रुपयापर्यंतची बचत ही आपली त्या ठिकाणी होते. आणि डिस्ट्रीब्युटेड पद्धतीनं आपण ही करत असल्यामुळे जी ग्रीड कनेक्टिव्हिटी आहे ती आपल्याला त्या माध्यमातून सोपी झाली आहे. आपण ही योजना सुरू केल्यापासून साधारणपणे आपण 1513 मेगावॅटचे महावितरणचे करार केले आहेत आणि त्यातले कार्यान्वित झालेले प्रकल्प जे आहेत ते 548 मेगावॅटचे कार्यान्वित आपले झाले आहेत. आणि वीज खरेदी करार जे केले आहेत म्हणजे प्रकल्प इतर जे आहेत त्यातनं तर त्याची जी क्षमता आहे प्रकल्प क्षमता इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी ती महावितरण आणि महानिर्मिती मिळून 1083 एवढी आपल्याला माहिती आहे की सौर ऊर्जेमध्ये प्लांट लोड फॅक्टर कमी असतो आणि म्हणून आपल्याला इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी जास्त तयार करावी लागते. तर ती 1083 ची इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी आपण तयार केली आहे. आणि आता जवळपास ज्यांची निविदा प्रसिद्ध केली आहे ते 1650 मेगावॅट आहेत आणि जे आता प्रसिद्ध आपण निविदा करतोय ते जवळजवळ 1000 मेगावॅट आहेत. त्यामुळे आतापर्यंत ज्यांची सौर ऊर्जितीकरण झालंय अशा रोहित्रांची संख्या ही 217 आहे आणि त्याच्यामध्ये एकूण ज्या ग्राहकांना त्याचा फायदा होतोय आतापर्यंत अशा ग्राहकांची संख्या 90,275 एवढी आहे. आपण याच्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात हा प्रयत्न करतो की शेवटी सौर ऊर्जेकरता इन्व्हेस्टरचा प्रॉब्लेम नाहीये. आता आम्ही साधारणपणे आपल्याला 8000 मेगावॅट वीज ही आपल्या शेतकऱ्यांना द्यायची आहे आणि 8000 मेगावॅट विजेचा विचार केला तर आपल्याला साधारण 12 ते 13,000 मेगावॅटची इन्स्टॉल्ड कॅपॅसिटी तयार करावी लागेल. पहिल्या टप्प्यामध्ये 4000 मेगावॅटचं आपण ज्यावेळेस प्रीबिड मीटिंग बोलवली तर अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला रिस्पॉन्स मिळतोय. म्हणजे अगदी काही प्लेयर असे आहेत की ज्यांचं म्हणणं आहे की तुम्ही एकत्रित टेंडर काढा आम्ही ते घ्यायला तयार आहोत. त्यामुळे इन्व्हेस्टमेंटचा प्रॉब्लेम नाही आहे. 2 त्याच्यातल्या मुद्द्यांचा आपल्याला मार्ग काढायचा आहे. एक म्हणजे जमीन. तर आता आपण एक लँड बँक तयार केली आहे. आपल्या पोर्टलवर आपण ती लँड बँक अपलोड करतोय. साधारणपणे जे फिडर आहे त्या फिडरच्या 3 किलोमीटर क्षेत्रामध्ये ही जागा असली पाहिजे म्हणजे मग आपल्याला पारेषणाची हानी किंवा पारेषणावर अधिक खर्च करता येणार नाही आणि ती जेवढी जास्त जवळ असेल तेवढी जास्त जवळची लँड आपण प्रिफर करणार आहोत. यासोबत कारण आपल्याला साधारण 1 मेगावॅटला 5 एकर जागा त्या ठिकाणी लागते तर त्या हिशोबाने आपण कुठे 7 मेगावॅट कुठे 10 मेगावॅटचे आपण हे फिडर तयार करतोय. ज्या ठिकाणी सरकारी जागा उपलब्ध नाही आहे त्याही ठिकाणी आपण योजना तयार केली आहे की आपण शेतकऱ्यांना विनंती करतोय की तुमची पडीक जमीन असेल फिडरच्या जवळपास तर ती जमीन आपण किरायाने घ्यायला तयार आहोत. त्याचा जो किराया आहे तो एकतर रेडी रेकनरच्या 6% किंवा 75,000 रुपये हेक्टरी हा वर्षाला त्यातला जे अधिक असेल व्हॉट एव्हर इज म्हणजे जास्ती असेल ते आपण त्याला देणार आहोत आणि प्लस त्याला 2% वाढ दरवर्षी देणार आहोत. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात आपल्याला लँड उपलब्ध होते आहे. आणि यातला दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो साधारणपणे जे इन्स्टॉल करायला तयार आहेत किंवा इन्व्हेस्ट करायला तयार आहेत त्यांचा एक प्रश्न आहे की तुमच्याकडे वसुलीच होत नाही. त्यामुळे ठीक आहे कागदावर आम्हाला बिलं दिसतील पण आमची वसुली कशी होईल. तर त्यातनं आम्ही मार्ग काढतोय की वसुलीची जबाबदारी आम्ही आमच्याकडे ठेवू. त्यांच्याकडनं वीज आम्ही विकत घेऊ. विजेचे पैसे आपण जसं आज महावितरणला आपण पैसा देतोय तसं आपण त्यांना पैसा देऊ. अशा या 2 याच्यातनं आपला प्रयत्न आहे. आता आम्ही अतिशय मॉडेस्टली असं म्हटलंय की 2025 पर्यंत 30%. पण मला असं वाटतं की 2025 पर्यंत आपण 50% फिडरचे टेंडर्स हे फायनल स्टेजला निश्चितपणे आणून त्याचं काम सुरू करू शकू आणि त्याच्यानंतरचंही 25 पर्यंत या 2 वर्षामध्ये आपण 50% फिडरचं काम करू शकू. आपण 30% म्हटलंय पण 50%चं करू शकू. जो काही त्याला रिस्पॉन्स मिळतोय त्याच्या आधारावर आपल्याला हे सांगता येत आहे. आणि हे झालं आणि पॅरलली याच्यामध्ये आपल्याला केंद्र सरकारची जी कुसुम योजना आहे त्यातनं अनुदान देखील मिळत आहे. त्यामुळे ते अनुदानाचा वापर करून आपण हे भाव थोडे मॉडरेट करू शकतोय. प्लस आपल्याला
ग्रीड कनेक्ट नसलेले कृषी पंप जे आहेत सोलरचे, हे सोलरचे कृषी पंप देखील मोठ्या प्रमाणात देण्याचा प्रयत्न करतो. याच वर्षी आता 1.5 लाख पंप हे आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे साधारणपणे आपला प्रयत्न आहे की येत्या काळामध्ये या माध्यमातून एकतर एनर्जी ट्रान्झिशन होईल, कारण आज आपण सगळी कोळशाची वीज वापरतोय आणि 8000 मेगावॅटचं एनर्जी ट्रान्झिशन जर आपण शेती क्षेत्रात करू शकलो तर मोठ्या प्रमाणात प्रदूषण हे आपण कमी करू शकणार आहे. आणि अर्थात त्यातनं आपण काही कार्बन क्रेडिट मिळवू शकतो का, हाही प्रयत्न निश्चितपणे आपण येत्या काळामध्ये या संदर्भात करणार आहे. मग अशी बोलताना काल बोलताना माननीय अजितदादांनी सांगितलं की मी विरोधी पक्षनेता असताना मागणी केली होती आणि वीज बिल माफीची. अजितदादा, 5 वर्ष मुख्यमंत्री राहिल्यानंतर मला एक लक्षात आलं की मागणी काय केली पाहिजे. त्यामुळे मी योग्यच मागणी करायचो. गेल्या 2.5 वर्ष मी विरोधी पक्षनेता होतो, अशी कुठलीच मागणी मी केली नाही की जी पूर्ण करण्यासारखी नाहीये. कारण थोडं आपण सत्तेत राहिलं की मॅच्युअर होतो. काय मागणी, आता काही लोक सत्तेत राहूनही वाटेल तशा मागण्या करतात, ज्या त्यांनी पूर्ण केल्या नाही आणि त्यांनाही पूर्ण करता येणार नाही करतात, पण मी तसं नाहीये. त्यामुळे मी स्पेसिफिक मागणी केली होती की कोविडच्या काळामध्ये मध्य प्रदेशने कोविडच्या काळापुरतं लोक अडचणीत आहे म्हणून त्यांना मदत करण्याकरता त्यांचं वीज बिल भरण्याचा निर्णय घेतला. तसा निर्णय महाराष्ट्र सरकारने घ्यावा, जो शक्य होता त्यावेळेस आपण घेतला नाही. त्यामुळे मी सरसकट, म्हणजे मला आठवतं की कदाचित 2004 साल असेल की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये तेव्हाच्या महाविकास आघाडी किंवा तेव्हा काय म्हणायचो आपण लोकशाही आघाडी सरकारने इलेक्शनच्या अगदी जस्ट आधी वीज बिल माफी घोषित केली, 00चे बिल पाठवले आणि जसे इलेक्शन संपून निवडून आले तशी त्याला प्रिंटिंग मिस्टेक सांगितली. नाही, हे नव्हते हा काहीतरी जे काय सांगितलं नाही ते तुम्ही नव्हतं सांगितलं, पण ते तेव्हाच्या काँग्रेसच्या ज्या अध्यक्षा होत्या त्यांनी प्रिंटिंग मिस्टेक म्हटलं होतं. आणि त्यानंतर आपण त्यांना, त्यामुळे शेवटी आपल्या शेतकऱ्यांना स्वस्त वीज द्यायची आहे, आपल्याला जमलं तर मोफतही द्यायची आहे, पण ते जमलं पाहिजे ना. आता आज परिस्थिती अशी आहे की काही लोकांनी या ठिकाणी सांगितलं की तुम्ही सांगितलं विजेचे कनेक्शन तोडणार नाही, पण विजेचे कनेक्शन, खरं म्हणजे आपण विजेचे कनेक्शन जे आहे ते तोडू नये असंच या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु एक आपल्या लक्षात मला आणून द्यायचं आहे की साधारणपणे काही लोक अशी आहेत या ठिकाणी की ज्यांनी 8 वर्षात एकही पैसा भरलेला नाही, काही असे आहेत की ज्यांनी 5 वर्षात एकही पैसा भरलेला नाही. जवळजवळ आपण बघा की 15,23,426 असे ग्राहक आहेत, 15,23,426 की ज्यांनी एकही पैसा भरलेला नाही. मग काय होतं की जे पैसे भरतायत त्यांच्यावर हा चुकीचा परिणाम होतो. बरं, यांनाही आपण काही सक्ती नाही करत, यांना काय म्हणतोय, जुनं बिल भरा असं कोणालाही म्हणत नाहीये. यांना आपण म्हणतो चालू बिल भरा. चालू बिल आदेश काढलाय, लेखी आहे. यापूर्वी कधी लेखी आदेश निघत नव्हता, मी लेखी आदेश काढला, चालू बिल भरा. आता जर आपण जे लोक 5 आणि 8 वर्षात एक पैसाही भरत नाही यांनाही जर चालू बिल मागितलं नाही, आपल्यालाही कल्पना आहे, आपण ते खातं बघितलेलं आहे जवळून. आज खरं म्हणजे आपली कृषीची थकबाकी 48,689 कोटीवर पोहोचली आहे, पण ती काही सगळी आपण वसूल करत नाहीये. आणि म्हणून आपण या ठिकाणी एवढंच सांगितलं की 8-8 वर्ष 5-5 वर्ष ज्यांनी एकही बिल भरलं नाही त्यांनी किमान चालू बिल भरावं, एवढीच त्यांना आपण त्या ठिकाणी विनंती करतोय. या व्यतिरिक्त कुठेही सक्तीची वसुली ही मागच्या 5 वर्षातही जेव्हा होतो तेव्हा केली नाही, आजही करण्याचं काही कारण नाहीये. पण शेवटी आपल्याला काही गोष्टी मात्र या ठिकाणी कराव्या लागतील, त्या करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आपण करतोय. जलसंपदा विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी काही मुद्द्यांवर चर्चा झाली. विशेषतः वैनगंगा नळगंगा हा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पाच्या संदर्भात आता आपली SLTSE ची मान्यता ही झालेली आहे. MWRRA ला आपण प्रकल्प पाठवलेला आहे. MWRRA च्या मान्यतेनंतर याला आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल देऊ आणि त्याच्यानंतर पुढची कारवाई त्याची सुरू होईल. हा जो प्रकल्प आहे, या प्रकल्पामध्ये एकूण जो प्रकल्प अहवाल तयार झालाय त्याच्यामध्ये याचं लाभ क्षेत्र जे आहे ते जवळपास 37 लाख, एक मिनिट,
3,71,277 हेक्टर एवढं आहे आणि 62 टीएमसी पाणी हे आपल्याला याच्यामध्ये उपलब्ध होत आहे, ज्यामध्ये नागपूर 92,000, वर्धा 56,000, अमरावती 83,000, यवतमाळ 16,000, अकोला 84,000, बुलढाणा 38,000 आणि आता वाशिम त्याच्यामध्ये आपण ऍड केलं आहे. त्यामुळे वाशिमला देखील त्याचा एक मोठा फायदा हा होणार आहे. आणि साधारणपणे आपण जर बघितलं तर याचा जो आत्ताची जी किंमत आहे म्हणजे 22-23च्या दरसूचीवर ही 88,575 कोटी एवढी याची किंमत आहे. पण यातनं पूर्णपणे हे वाहून जाणारं पाणी या सगळ्या दुष्काळी भागात जात असल्यामुळे मोठ्या प्रमाणात आपल्याला विदर्भातल्या दुष्काळी भागाला यातनं दिलासा देता येणार आहे. आणि म्हणून एक अतिशय महत्वाकांक्षी अशा प्रकारचा आणि 75% विश्वासार्हतेवर हे पाणी आपण त्या ठिकाणी हा प्रकल्प जो आहे तो डिझाईन केलेला आहे. त्या संदर्भात आता मला असं वाटतं की बरंच पुढे आपण गेलेलो आहोत आणि हे खरं आहे की हे सगळे प्रकल्प जे मी सांगतोय याची एकत्रित किंमत मोठी आहे, पण त्याकरता आपण निधी हा उभा करणार आहोत आणि उभा करून त्या निधीच्या माध्यमातून हे प्रकल्प पूर्ण करण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. तेच सांगतो आता, तेही सांगतो. ते टाइम बाउंडच आहे, पण त्याचा टाइम बाउंड भाऊ आता कसं आहे की ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल नंतर आपण त्याचे टेंडर काढू आणि याच्यामध्ये कसं आहे मोठा कॅनल आहे. पहिल्यांदा आपण हा प्रयत्न करून बघितला की हा पूर्ण बंद पाईपलाईननी नेता येईल का किंवा टनेलनी नेता येईल का, पण दोन त्यातले प्रॉब्लेम आहे. एकतर अतिशय भुसभुशीत जमीन आहे, त्याच्यामुळे टनेल त्या ठिकाणी करणं कठीण आहे, कारण ते आपल्याला खूप खाली जावं लागेल, परत लिफ्ट तयार होईल. आणि पाईपलाईननी जो पूर्ण कॅनलच्या ऐवजी करायचा विचार केला तर याचा फ्लो इतका जास्त आहे आणि याचा पाणी 62 टीएमसीचा आपण विचार करू शकता, त्यामुळे 16 रांगा लागतील आपल्याला पाईपच्या. तर मग त्याऐवजी कॅनल करणं आपल्याला हे जास्त परवडतं आणि म्हणून मग आधी मीच त्याचा निर्णय केला होता, पण सगळी चर्चा झाल्यानंतर त्याची बैठक झाल्यानंतर मी देखील कन्व्हिन्स झालो की नाही आपल्याला कॅनलनी नेण्याशिवाय पर्याय नाही आहे आणि म्हणून त्याचं लँड ॲक्विजिशन वगैरे आपण करू, पण ते सगळं जे काय आहे म्हणून त्याला टाइम बाउंडच आपल्याला करावा लागेल. पण हा एक मला असं वाटतं की गेम चेंजर अशा प्रकारचा हा प्रकल्प महाराष्ट्राकरता ठरणार आहे. दुसरा आपला जो प्रकल्प आहे तो साधारणपणे समुद्रात वाहून जाणारं जे पाणी आहे ते त्या ठिकाणी गोदावरी आणि तापीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचा आपला हा प्रकल्प आहे. यामध्ये साधारणपणे आपण जर बघितलं तर यातला एक पहिला जो प्रकल्प आहे तो दमणगंगा पिंजाळचा प्रकल्प आहे. हा दमणगंगा पिंजाळचा जो प्रकल्प आहे यातनं 31.60 इतकं टीएमसी पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. पण हे आपण मुंबईला देतो आणि मुंबईला दिलेलं वैतरणातलं 10 टीएमसी पाणी हे आपल्याला मराठवाड्याकरता उपलब्ध होणार आहे. त्यामुळे इथनं 10 टीएमसी पाणी आपल्याला उपलब्ध होईल. त्यानंतर साधारणपणे पार गोदावरी, दमणगंगा वैतरणा, दमणगंगा एकदरे गोदावरी हे जे प्रकल्प आहेत या प्रकल्पातनं आपल्याला अजून जवळपास 20 टीएमसी पाणी हे उपलब्ध होईल. याच्यामध्ये पार गोदावरीचा आता SLTS पुढे छाननी चालू आहे. दमणगंगा वैतरणा आणि दमणगंगा एकदरे गोदावरी या दोन प्रकल्पांचं आता DPR आपला तयार होतोय. त्यातला दमणगंगा वैतरणा गोदावरीचा DPR हा मार्चमध्ये आपण पूर्ण करू आणि एकदरेचा मे पर्यंत आपण त्या ठिकाणी पूर्ण करू. एकूण जर आपण विचार केला तर याच्या व्यतिरिक्त या ठिकाणी काही लिफ्ट देखील आपण प्रस्तावित केले आहेत. म्हणजे याच्यामध्ये उल्हास खोरे ते गोदावरी खोरे ज्या उपसा वळण योजना करायच्या आहेत त्याच्यामध्ये उल्हास नदीमधनं आपल्याला 12 टीएमसी, भातसा नदीमधनं आपल्याला 9.60 टीएमसी आणि काळूमधनं आपल्याला 13.20 टीएमसी असं 34.80 टीएमसी इतकं पाणी इथनं आपल्याला हे उपलब्ध होणार आहे. असा आपण जर सगळा विचार केला तर एकूण ही जी काही सगळी योजना आहे म्हणजे जरी या ठिकाणी 300 टीएमसी पेक्षा जास्त पाणी असलं तरी सगळं पाणी काही उचलता येत नाही. त्यातलं उचलण्यालायक आता जे आपल्याला कॉस्ट रेशिओ मध्ये परवडेल असं उचलण्यालायक पाणी हे जवळजवळ 89 म्हणजे 90 टीएमसी पाणी आहे. आणि म्हणून हे सगळं पाणी आता आपण या ठिकाणी गोदावरीमध्ये आणणार आहोत. आणि या व्यतिरिक्त आपण जो नार पार गिरणा प्रकल्प आहे याच्या सोबतचा त्या नार पार गिरणामध्ये जवळपास 11 टीएमसी 10.76 टीएमसी पाणी हे आपण त्या ठिकाणी कोकणातनं पश्चिम वाहिनी नद्यातनं
तापीमध्ये म्हणजे गिरणा खोऱ्यामध्ये त्या ठिकाणी आणणार आहोत. तर या दोन्हीच्या संदर्भात वेगवेगळ्या टप्प्यावर आता आपलं काम पोहोचलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे की आपण 2019 साली याला सगळी मान्यता दिली होती. त्यामुळे आता TSC किंवा MWRA आपल्याला आपला नवीन जो कायदा आपण मागच्या काळामध्ये केला त्या कायद्याप्रमाणे कुठलाही असा प्रकल्प करायचा असेल तर आपल्याला रेग्युलेटरची परवानगी घ्यावी लागते. त्यामुळे MWRA ची परवानगी आपण घेतो आणि ती झाल्यानंतर मग या संदर्भातले टेंडर्स वगैरे जे काही आहे ते आपण या ठिकाणी करणार आहोत. त्यानंतर तिसरा प्रकल्प जो आहे तो आपल्याला माहिती आहे की कृष्णा भीमा आणि मराठवाडा स्थिरीकरण प्रकल्प याच्यामध्ये जो स्थिरीकरणाचा भाग आहे त्या भागामध्ये आपल्याला कल्पना आहे की K1 to K5 या ट्रान्सफरला अद्याप आपल्याला मान्यता मिळाली नाही. त्याकरता आपण केंद्राकडे गेलो आहोत. पण याला एक पर्यायी म्हणून आपण प्रकल्प आता वर्ल्ड बँकेकडे आपण सादर करतो आहोत. वर्ल्ड बँकेशी प्राथमिक चर्चा त्याची झाली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही सातत्याने पूर आपल्या इथे येतो कोल्हापूर आणि सांगलीला तर त्यातलं पुराचं पाणी जे आहे ते पुराचं पाणी आपण त्या ठिकाणी या प्रकल्प स्थिरीकरणाकरता आणायचं. तर हा स्थिरीकरणाकरता तर त्याला वर्ल्ड बँकेने तत्वतः आपल्याला मान्यता दिली आहे. परंतु त्याचा प्रकल्प अहवाल करण्याच्या आधी आपल्याला काही स्टॅट्युटरी परवानग्या घ्याव्या लागतील. आपल्याला त्यात हे रेग्युलेटरला दाखवावं लागणार आहे की हे पाणी काही कोणाच्या हिस्स्याचं आम्ही घेत नाही, हे पुराचं पाणी आहे. तर ते आपण त्याची सगळी तयारी आता करतो. पण त्या व्यतिरिक्त जे 7 TMC पाणी मराठवाड्याला द्यायचं आहे तर त्याचं काम आपण आता ऑलरेडी जे काम आहे हे सुरू केलेलं आहे आणि आपल्याला कल्पना आहे की नुकतीच आपण त्याला जी काही 11,726 कोटी रुपयाची फेर प्रशासकीय मान्यता ही आत्ताच आपण नोव्हेंबर महिन्यामध्ये त्याला दिलेली आहे. आणि नीरा भीमा जो बोगदा आहे या बोगद्याचं 75% काम पूर्ण आहे. उर्वरित काम जे आहे ते 2024 अखेर आपण पूर्ण करण्याचं नियोजन केलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हे जे 7 अब्ज घनफूट पाणी आपल्याला म्हणजे 7 TMC पाणी जे आपल्याला द्यायचं आहे यामध्ये विशेषतः उस्मानाबाद जिल्ह्यातील 7 तालुके परांडा, भूम, वाशी, कळंब, तुळजापूर, लोहारा, उमरगा आणि बीड जिल्ह्यातल्या विशेषतः आष्टी या तालुक्यामध्ये मेजर याचा फायदा जो आहे तो फायदा होणार आहे आणि याची देखील आपण सुरुवात केली आहे. त्यासोबत आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणात दुष्काळ आपल्याकडे आला होता तेव्हा आपण केंद्र सरकारकडे गेलो होतो आणि केंद्र सरकारला आपण विनंती केली होती की कुठल्याही तुमच्या योजनेत नसलेले पण विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातले जवळजवळ 105 प्रकल्प या प्रकल्पांना स्पेशल केस म्हणून तुम्ही मान्यता द्या. आणि त्यांनी त्यावेळेस आपल्याला स्पेशल केस म्हणून मान्यता दिली होती. म्हणजे खरं तर सांगायचं तर देशात ही एकच स्पेशल केस आहे की ज्याच्यामध्ये 105 प्रकल्पांना मान्यता दिली आहे. त्याला आपण नंतर बळीराजा जलसंजीवनी योजना नाव दिलं. आणि याच्यामध्ये आपल्याला साधारणपणे केंद्र सरकारने 25% अनुदान दिलं आहे आणि 75% लॉंग टर्मचं कर्जही केंद्र सरकारने दिलेलं आहे. आणि हे जे प्रकल्प आहेत तर या प्रकल्पाचं काम देखील अत्यंत मोठ्या प्रमाणात आपण केलेलं आहे. आता आज तागायत जो काही आपला खर्च प्रकल्पाचा झालेला आहे तो साधारणपणे 10,132 कोटी रुपये झाला आहे. अजून 15,000 कोटीचा खर्च आपला त्याचा आपण करतोय. आणि त्याच्यामध्ये जी काही आपण बघितलं असेल ती सगळी आर्थिक तरतूद जी आहे ही आर्थिक तरतूद आपण केली आहे. याच्यामध्ये जी अंतिम सिंचन क्षमता आपल्याला गाठायची आहे ती 3,76,915 हेक्टर आहे. त्यापैकी आतापर्यंत तयार झालेली 1,76,667 हेक्टर एवढी सिंचन क्षमता ही ऑलरेडी आपण तयार केलेली आहे. आणि आपल्याला कल्पना आहे की साधारण मागच्या 8 महिन्यामध्ये जवळपास 21 नवीन सुप्रमा सुधारित प्रशासकीय मान्यता आपण त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात सिंचन क्षेत्र जे आहे हे निर्माण करण्याकरता जी कामं राहिली होती कारण सुप्रमा मिळाली नाही की टेंडर काढता येत नाही आणि त्यामुळे 1.5-2 वर्ष जे अडलं होतं ते आपण केलेलं आहे. संजय कुटेंनी जिगाव प्रकल्पाच्या संदर्भात सांगितलं. खरं म्हणजे जिगाव प्रकल्पाला यावर्षी आपण 900 कोटी रुपये दिलेले आहेत आणि आता जवळजवळ 700 कोटी रुपये अधिकचे आपण तिथे भूसंपादनाला देतोय. आणि साधारण 2024 मध्ये त्या ठिकाणी पाणी अडवण्याचं काम आपण करणार आहोत. सिंचनाचं काम आपण सुरू करतो आहोत. त्याकरता आपण सगळे कारवाई जी आहे ती पूर्ण केलेली आहे. आजनसरा बॅरेज जो आहे त्या संदर्भातला विषय समीर कुणावरजी यांनी मांडला होता. त्याचं पाणी उपलब्धता प्रमाणपत्र आणि आता वन जमिनीचं ची मान्यता आता प्राप्त झाली आहे.
आणि त्याची जी अंतिम मान्यता आहे ती आता ती पर्यावरणाची जी स्टेज 2 ची मान्यता आहे ती अंतिम टप्प्यामध्ये आहे. तसंच त्याचा जो फेरप्रशासकीय मान्यतेचा प्रस्ताव आहे तो देखील या ठिकाणी सादर झालाय. एक अजून प्रकल्पाचा उल्लेख या ठिकाणी झाला जो अतिशय महत्वाकांक्षी प्रकल्प आहे तो म्हणजे जो आपला तापी मेगा रिचार्ज प्रकल्प आहे की ज्या प्रकल्पामुळे उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातला जो खारपाण पट्टा आहे याला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. साधारणपणे 2015-16 मध्ये उमा भारतीजी यांच्याकडे आम्ही तो प्रकल्प घेऊन गेलो होतो आणि त्याच्यामध्ये त्या प्रकल्पामध्ये एक अतिशय वेगळी अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी तयार झाली आहे. सातपुडा पर्वतातनं जे पाणी बाहेर पडतं तर ते सगळं तिथे काय की एल्युव्हियल सॉइल आहे सगळं आणि तिथे फॉल्ट तयार झालाय आणि हा फॉल्ट तयार झाल्यामुळे हे सगळं पाणी जिरून जातं आणि हे पाणी आपण जर विचार केला तर नेपानगर बुराणपूर हे मध्य प्रदेशातलं आणि रावेर यावल चोपडा या सगळ्या भागामध्ये हे पाणी जिरून जात असल्यामुळे म्हणजे ते त्या ठिकाणी रेतीत चाललं जातं त्यामुळे भूजल पातळी खाली चाललेली आहे. कारण हे सबसॉइल मध्ये ते सगळं जिरून जातं आणि भूजल पातळी त्याची खाली चालली आहे. प्रतिवर्षी 1 मीटर खाली ती चाललेली आहे आणि म्हणूनच मग या संदर्भात हा मेगा रिचार्ज प्रकल्प त्या ठिकाणी त्याचा कॉन्सेप्ट तयार करण्यात आला आणि आम्ही स्वतः जाऊन बघितलं. हे एक जगातलं आश्चर्य आहे की असं ते सगळं जशी सरस्वती नदी आहे तसं सरस्वती नदीसारखं ते आतून वाहत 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 येतं आणि मग ज्या ठिकाणी ते येतं त्या विहिरीला एवढा मोठा झरा आहे इतकं पाणी त्या ठिकाणी येतं आणि म्हणून याला जर आपण मेगा रिचार्ज मध्ये कन्वर्ट केलं तर खूप मोठ्या प्रमाणात खारपाण पट्ट्याचा प्रश्न हा सुटणार आहे आणि म्हणून 2016-17 पासून आपण याच्या पाठीमागे लागलो आणि याच्या संदर्भात मग केंद्रीय भूजल मंडळाचा अहवाल आपण त्या ठिकाणी तयार करून घेतला आणि त्यानुसार त्याचं सर्वेक्षण आपण केलं. एकूण जर आपण याचा विचार केला तर याच्यामध्ये पावसाळ्यात तापी नदीचं पाणी जे पुराचं पाणी आहे ते मध्य प्रदेशातील नेपानगर बुराणपूर आणि महाराष्ट्रात रावेर यावल चोपडा या तालुक्यात तसंच डावा कालवा काढून त्याद्वारे धारणी त्यानंतर इकडे मध्य प्रदेशात बुराणपूर खकनार आणि आपल्याकडे परत जळगाव जामोद संग्रामपूर तेल्हारा अकोट अंजनगाव सुरजी अचलपूर या सगळ्या खारपाण पट्ट्यामध्ये हे पाणी आपण या ठिकाणी आणू शकतोय. याची आता पुष्कळ पुढे आपण याच्यामध्ये गेलो आहोत आणि एकूण जर आपण विचार केला तर या आणि हा जो प्रकल्प आहे हा आंतरराज्य असल्यामुळे केंद्र सरकार याला पूर्ण पैसे आपल्याला देणार आहे आणि या प्रकल्पामध्ये आपण जर विचार केला तर महाराष्ट्राला साधारणपणे या ठिकाणी 19.37 अब्ज घनफूट म्हणजे जवळजवळ 20 TMC पाणी हे महाराष्ट्राला या खारपाण पट्ट्यात मिळणार आहे आणि मध्य प्रदेशला 11 TMC पाणी या माध्यमातून मिळणार आहे. या संदर्भात खूप मोठी कारवाई झालेली आहे. ती सगळी कारवाई काही मी सांगत नाही पण मी या निमित्ताने एवढं सांगतो की पुष्कळ पुढे आता हा प्रकल्प गेलेला आहे आणि याचा सातत्याने पाठपुरावा जो आहे तो पाठपुरावा आपण करतो. सन्माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी विषय मांडला होता की प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेमध्ये वर्षभरात 1% देखील निधी खर्चित झाला नाही. ही वस्तुस्थिती नाही आहे माननीय विरोधी पक्ष नेते महोदय. उलट मागील वर्षीपेक्षा जास्त निधी हा आपण यावर्षी याच्यामध्ये खर्च केलेला त्याची आकडेवारी देखील माझ्याकडे आहे. ती आकडेवारी देऊन मी काही फार आपला वेळ हा काही घेत नाही. त्यामुळे एकूणच जलसंपदा विभागाचा जर आपण विचार केला तर या संदर्भात जे काही विषय समोर आलेले आहेत त्या विषयांसंदर्भात मी सगळे विषय आपल्याला सांगितलेले आहेत. मला असं वाटतं बाकी विषय कृषी विभागाचे होते. कृषी विभागाच्या विषयांना उत्तर हे सन्माननीय मंत्र्यांनी दिलंय. मी एकूणच या निमित्ताने एवढं सांगू इच्छितो की जलसंपदा जो विभाग आहे या विभागाच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात मोठे प्रकल्प आपण हाती घेतोय. हे जनरेशनल प्रकल्प आहे. 7 वर्ष 8 वर्ष याला लागतील पण आपला प्रयत्न आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये या वर्ष 1.5 वर्षामध्ये प्रकल्प सुरू झाले पाहिजेत कारण एकदा सुरू झाले तर ते निश्चितपणे पूर्णत्वाला येतील आणि यातनं महाराष्ट्राच्या म्हणजे आपण आता मागच्या काळामध्ये निळवंडेला सुधारित प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी विखे पाटील साहेब दिली की याचा एक मोठा फायदा होणार आहे. एकतर यातनं महाराष्ट्रातला जो संघर्ष आहे पाण्याचा मग कधी तो नगर जिल्हा आणि मराठवाड्याचा संघर्ष असतो असे सगळे संघर्ष जे आहेत हे संघर्ष यातनं आपण दूर करणार आहोत आणि मला याची पूर्ण कल्पना आहे
की याकरता खूप मोठ्या प्रमाणात निधीची उभारणी करावी लागणार आहे, पण शासन नक्की ती निधीची उभारणी करेल आणि हे सगळे प्रकल्प आम्ही हाती घेऊ एवढाच विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो. अनिल देशमुख सर. सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय, सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब, ह्या तिघांनी आम्ही जो 293चा प्रस्ताव दिलेला होता त्याला उत्तर सरकारच्या वतीने दिली. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मला उपमुख्यमंत्री इथं आहेत, कृषी पतपुरवठा वाढवण्यासाठी तुम्ही आणि मुख्यमंत्र्यांनी SLBC बरोबर बैठक घेतली पाहिजे. कारण आता महिना चाललाय फेब्रुवारी, तुम्ही लवकर घेतली तर आपल्याला खरीप पूर्वच्या करता त्याची 100% मदत होईल. हे तिथं दट्ट्या लावल्याशिवाय देवेंद्रजी अजिबात ते ऐकत नाहीत. ते काय करतात, आपल्याला सहकार बँकांना जास्त कर्ज पुरवठा करायला लावतात आणि राष्ट्रीयकृत बँकांना तेवढा, म्हणजे तुम्ही प्रेशर दिलं आणि सहकार विभागाने सांगितलं तरच ते घडू शकतं. दुसरं, खरीपाचं कर्ज उपमुख्यमंत्री महोदय वेळेमध्ये दिलं गेलं पाहिजे. पीक विम्याचे दावे नाकारण्याचं प्रमाण अलीकडच्या काळामध्ये कृषी मंत्री महोदय वाढलेलं आहे. याबाबत सरकारने हस्तक्षेप केला तरच कार्यवाही होऊ शकते. बीडमधील बँक खाती विमा कंपन्यांनी गोठवलेली आहेत, हाही मुद्दा आम्ही काढलेला होता, त्याला चुकून स्पर्श करायचं तुमचं राहिलं. नैसर्गिक आपत्तीची मदत लाभार्थ्यांना मिळाली नाही. मी अनेकदा मुख्यमंत्र्यांना सांगतो, पण मुख्यमंत्री म्हणतात आम्ही इतके 1000 कोटी दिले, तितके 1000 कोटी दिले. पैसे दिले असतील त्याबद्दल दुमत नाही, परंतु अजून सर्व जे काही बाधित लोक होती त्यांना ते पैसे मिळाले नाही. धान्य उत्पादनाच्या बद्दल जाहीर केलेली बोनसची रक्कम ती 15,000 आहे. उपमुख्यमंत्री महोदय, ती 20,000 करता आली तर त्याचा विचार करावा. खतांच्या आणि बियाण्यांच्या किमती नियंत्रणात आणल्या पाहिजे. काय झालंय, खतांच्या किमती इतक्या वाढतात, बियाण्यांच्या किमती इतक्या वाढतात आणि त्या मानानं जे शेतकऱ्यांनी पिकवलेलं धान्य, भाजीपाला, फळं ह्याला मात्र तसा दर मिळत नाही आणि म्हणून शेतकरी जास्त आत्महत्या करण्याच्याकडे त्याचा कल वाढलेला आहे. तो आपल्या सगळ्यांना कमीपणा आणणारी बाब आहे. तसंच आपल्याला कांद्याच्या बद्दल तुम्ही 300 रुपयाचा पॅकेज दिलेलं आहे. आता एक मोर्चा पण चाललेला आहे, लोकांची पण मागणी आहे की तो 300 ऐवजी 500 रुपये क्विंटल त्या ठिकाणी द्यावा. अध्यक्ष महोदय, दुसरं, कृषी आपले दुग्ध विकास मंत्री महोदय इथं आहेत, तुम्ही महानंदच्या बाबतीमध्ये NDDBचं सांगितलेलं हे गोष्ट खरी आहे, कारण त्याच्याशिवाय तो बाहेर येणारच नाही. VRS दिल्याशिवाय महानंदा जागेवर येऊ शकत नाही. आपल्याला आता पगार सरकारला करावे लागतात तेव्हा ती महानंद चालतंय. आणि 950 कामगार तुम्ही सांगितले, कुणी आपल्यातला जरी खाजगी तुम्ही टेंडर काढलं तरी त्याच्यामध्ये फक्त 300-350 कामगारांच्यावरच महानंद चालू शकतं. असं आम्ही बोललो तर लगेच तिथं आंदोलन सुरू होईल, हे काही सांगतात वगैरे वगैरे. कारण त्यांना सवय न काम करता महिन्याच्या महिन्याला पगार घ्यायची लागलेली आहे. ही राधाकृष्ण विखे पाटील साहेब फॅक्ट आहे, ही आपण नाकारून चालणार नाही. त्याच्यामुळं जेवढे तुम्हाला VRS देऊन ती संख्या कमी करता येईल, पण VRS देताना चांगली माणसं कमी न होऊन देता जी खरोखरीच ज्यांना VRS देऊन घरी बसवलं पाहिजे अशांना VRS देण्याचा प्रयत्न करा, तरच NDDB त्याच्यामध्ये पुढाकार घेईल आणि तरच आपली महानंद टिकेल, नाहीतर महानंद टिकणार नाही. त्याच्यात दुसरं एक आहे, कोकणातील अब्दुल सत्तार साहेब, माकडांचा उपद्रव थांबवण्याच्या करता कारवाई केली गेली पाहिजे. त्याची कदाचित तुम्हाला मुनगंटीवार साहेबांची मदत घ्यावी लागेल, वन विभागाची, पण तिथं ते प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. आणि तिथल्या जसं काही भागामध्ये हरणांचं वाढलेलं आहे, काही भागामध्ये त्या नीलगाई आहेत त्यांचं वाढलेलं आहे, काही भागामध्ये रानडुकरांचं वाढलेलं आहे, तसं तिकडच्या भागात माकडांचंही वाढलेलं आहे. काही ठिकाणी बिबट्यांचं, आता यांच्याकडे बिबटे आले म्हणजे यांच्याकडे म्हणजे वारणा खोऱ्यामध्ये अशा प्रकारची परिस्थिती त्याच्यात निर्माण झालेली आहे. तसंच उपमुख्यमंत्री महोदय, आम्ही तुमच्या सहकार मंत्री, तुमचे म्हणजे आपल्या सगळ्यांचे सहकार मंत्री, सहकार मंत्र्यांना साखर कारखान्याच्या कर्ज वाटपामध्ये दुजाभाव करू नका. काल कॅबिनेटमध्ये तो विषय आला का नाही मला माहिती नाही, पण माझं काय म्हणणं आहे की भारतीय जनता पक्षाच्या विचारांचे लोकांचे जे काही तिथं आता मॅनेजमेंट असणारे साखर कारखाने आहेत त्याच्यामध्ये तुम्ही आम्हालाही सांगा. आम्ही बाळासाहेब थोरात, नाना पटोले
आम्ही सगळेजण बसू आणि त्याच्यामध्ये जे खरोखरीच अडचणीत आहेत त्यांना पैसे दिल्याशिवाय तिथल्या शेतकऱ्यांचा ऊस पुढच्या वर्षी गळिताला जाऊ शकणार नाही. जसं इथं 9 का 10 कारखान्यांना तुम्ही देताय, तर त्याच्यामध्ये थोडा मनाचा मोठेपणा दाखवला तर बरं होईल. विखे पाटलांचं तुम्ही खूप पावले, कारण त्यांचे 2 कारखाने तुम्ही घेतलेत, गणेश आणि पद्मश्री विखे पाटील, किंवा हर्षवर्धन पाटलांचे 2 कारखाने घेतले. चांगलं आहे, कारण तिथं शेतकऱ्यांचा ऊस जाणार आहे, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. पण ते म्हणूनच म्हणतो की 5-6 कारखाने आम्ही पण देतो. त्याच्यामध्ये तसा विचार उपमुख्यमंत्री महोदय करावा आणि त्यांना एक सूचना करा सावे साहेबांना, इथनं पुढं तुमच्याकडे काम घेऊन आल्यानंतर माझं नाव सांगत जाऊ नका. माझं म्हणजे तुमचं. ते आले ए बाबा ते देवेंद्रजींच्याकडे जावा, सारखंच किती 9 महिने जाऊन दमलो. आता तुमचं तुम्हाला कळलं पाहिजे. फार तर त्यांना विचारा कुठलं करायचं कुठलं नाही, पण हे आता बंद झालं पाहिजे. तुम्ही त्या खात्याचे मंत्री आहेत किंवा खातं बदला. ह्यांच्याकडे 6-7 खाती आहेत, त्याच्यातलं एक तुम्हाला आवडणारं खातं घ्या, सहकारी इकडे द्या. तो त्याच्यामध्ये नाही, याच्यातला गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु हे खरोखरीच नोंद घेतली पाहिजे. उपमुख्यमंत्री महोदय, तुमच्या माहितीत आलं की नाही मला माहिती नाही, परंतु नगर जिल्ह्याच्या का कुठेतरी दौऱ्यावर असताना सहकार मंत्री महोदयांनी सहकारी संस्था नोंदणी व सभासद करून घेण्याबाबत काही आक्षेपार्ह वक्तव्य त्या ठिकाणी केलं. नव्या सहकारी संस्थांना मंत्रालयातून मान्यता मिळणार यासाठी भाजपच्या जिल्हाध्यक्षांची शिफारस लागणार. कोणत्याही सहकारी बँकेचा सभासद व पक्षाच्या कार्यकर्त्यांना हवा असल्यास माझ्याकडे आम्ही मिळवून देतो. अध्यक्ष महोदय, अशा पद्धतीनं आपला महाराष्ट्र बदल होत असतात. कुणी कुणी राजकीय लोक पक्षाशी संबंधित नसणारे पण अनेक जण संस्था चालवत असतात, परंतु असं इतकं उघड वक्तव्य सगळ्या पेपरला पण आलं, त्याच्यामध्ये असं होता कामा नये. शेवटी तुम्ही राज्याचे सहकार मंत्री आहात, तुम्ही भाजपचे सहकार मंत्री आता नाही, पूर्ण राज्याचे सहकार मंत्री, हे पूर्ण राज्याचे उपमुख्यमंत्री. गोपनीयतेचा भंग होतो. नाही, सर्वांना समान वागू त्याच्यात आहे ना. पण ठीक आहे, ते तुमच्या लक्षात आलं, तसं तेवढी नोंद घ्या. सोयाबीन, कापूस, धान उत्पादकांच्यासाठी आंदोलन करणाऱ्या उपमुख्यमंत्री महोदय मध्ये शेतकऱ्यांच्यावर जो लाठीचार्ज झाला, शेतकरी नेते तुपकर यांच्यावर पण गंभीर गुन्हे दाखल झालेले आहेत. आमचं म्हणणं की ते गुन्हे तुम्हीच गृहमंत्री आहात, ते थोडे मागे घेतले तर बरं होईल, कारण तो शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या करता आंदोलन केलं होतं आणि आपण कधी तिथं फार हार्ड अँड फास्ट जात नाही, तर तोही विचार आपण करा. शासनाने पौष्टिक तृणधान्याचं क्षेत्र आणि उत्पादकता वाढवण्यासाठी 200 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. ती वाढवावी लागेल, कारण आपलं उत्पन्न गेल्या वर्षीच्या तुलनेने कमी आहे. त्याच्यात विकास दराला पण आपल्याला जीडीपीला फटका बसतोय. संत्रा, डाळिंब आणि द्राक्ष, उपमुख्यमंत्री महोदय झालंय काय, आपण पीक कर्ज देतो ते 0% व्याजाने देतो, तुम्हालाही माहिती आहे. परंतु नेमकं संत्रा, द्राक्ष, डाळिंब आणि अशा फळबागांच्या करता मी काल पण मुद्दा काढलेला होता की कोकणामध्ये आपल्याला जेवढ्या सवलती इतर भागाला कोकण सोडून देतो तशा तिथल्या शेतकरी वर्गाला मिळत नाही, आणि म्हणून तिथली पण जी काही फळं असतील, आंबा किंवा इतर काही, त्या फळपिकांच्यासाठी देखील सवलतीच्या दराने कर्ज पुरवठा केला. आमच्याकडनं ते राहून गेलं. आम्ही त्यावेळेस शंभूराज देसाई आमचे राज्यमंत्री असताना आम्ही फक्त पिकांच्या करता केलं, परंतु फळांच्या करता केलं तर एक चांगला महत्वाचा क्रांतिकारी निर्णय फळबागांच्या करता होईल. त्याला तुम्ही लिमिट ठेवा, परंतु ते कमी सवलतीच्या दरामध्ये दिलं तर फार चांगलं होईल. अध्यक्ष महोदय, दुसरं तुम्ही जे काही आम्हाला सांगितलं विजेच्या संदर्भात, त्याच्यात पहिलं मला तुम्हाला सांगायचं की सरसकट ट्रान्सफॉर्मर सोडवले जातात. म्हणजे आम्ही 10-12 शेतकरी एका ट्रान्सफॉर्मर असेल आणि त्याच्यातल्या 5 लोकांनी दिले आणि 7 लोकांनी बिल भरलं नाही, तर तो अख्खाच ट्रान्सफॉर्मर सोडून टाकतात. म्हणजे त्या 5 लोकांच्यावर पण अन्याय होतो. आमचं म्हणणं, ज्यांनी बिल भरलेलं आहे त्याला त्याच्यापासून वंचित ठेवता कामा नये, त्यामध्ये तो एक आपण निर्णय घ्या. त्याचबरोबर खरेदी केंद्र, मगाशी सांगायचं राहिलं, खरेदी केंद्र कुणाकडे पणन आहे त्यांनी सुरू केली पाहिजे. हरभऱ्याच्या बाबतीमध्ये खरोखरी जिथं हरभऱ्याचं क्षेत्र
किंवा आताची रब्बीची पिकं निघतायत तिथं खरेदी करत असताना ज्या भागामध्ये जास्त उत्पादन झालेलं आहे तिथं लोक न बघता पार्टी न बघता तिथं खरेदी केंद्र सुरू झाली पाहिजे अशी एक अध्यक्ष महोदय माझी मागणी आहे. आणि अध्यक्ष महोदय स्वतः उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की साधारण 8,000 मेगावॉट एवढं टार्गेट सोलरच्या बाबतीमध्ये त्यांनी ठेवलेलं द्यायचं, परंतु त्याकरता 12,000 मेगावॉट पर्यंत तुम्हाला जावं लागेल हे बरोबर आहे. पण ह्याचा काळ कमी करण्याच्या करता तुमच्याकडे स्वतः आता वित्त विभाग पण आहे, त्याच्यामुळे ह्याच्यात काही वेगळ्या प्रकारे निधी उभा करून जसं समृद्धी महामार्गाच्या बाबतीमध्ये निधीची कुठेच कमतरता तुमच्याही काळात कमी पडली नाही, आम्ही पण आमच्या काळात कमी पडून दिली नाही, तो प्रोजेक्ट विदर्भ मराठवाड्याला वरदान ठरणारा झाला. तसं हे केल्याशिवाय आपल्याला खऱ्या अर्थाने तुम्ही म्हणताय ते 100% खरं आहे. उद्योगधंद्यांना आपण किफायतशीर दरामध्ये वीज दिल्याशिवाय आपल्या इथली इंडस्ट्री टिकणारच नाही. नाहीतर कर्नाटकामध्ये, गोव्यामध्ये, इकडं आंध्रमध्ये, इकडं मध्य प्रदेशमध्ये आणि इकडं गुजरातमध्ये तिथं मात्र विजेचे दर इंडस्ट्रीवाल्यांना कमी आणि आपल्याकडे विजेचे दर जास्त आणि मग इंडस्ट्रीवाले तिकडं जाण्याचा त्यांचा कल वाढेल आणि पुन्हा त्याच्यातनं बेरोजगारी वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि त्याकरता सोलरच्या संदर्भामध्ये तुम्हाला असाही विचार करता आला तर बघा, काही शेतकरी थोडे आर्थिक बाबतीमध्ये सक्षम आहे, त्यांची कशी लिस्ट करायची ही मला आता लगेच सांगता येणार नाही, पण अशांना बाबा तुम्ही तुमच्या खर्चाने तुमची 5ची, 7.5ची, 10ची, 15ची जी काही मोटर बसवायची ती बसवा. त्याच्याकरता वेगळी काही सवलत त्यांना वेगळ्या अँगलनी जिथं सरकारला आर्थिक भार न पडता तो शेतकरी स्वतःच्या ताकदीवर करणार असेल तर त्यामध्ये काही तुम्हाला सवलत देता आली किंवा पॅकेज देता आलं तर त्या गोष्टीचा विचार करा. कारण तुम्ही मगाशी बोलताना असं म्हणाला की 217 रोहित्र तुम्ही त्या बाबतीमध्ये बदललेली आहे आणि 90,000 शेतकरी वर्गाला ग्राहकांना त्याच्यामध्ये मदत झालेली आहे, परंतु अजून ती संख्या इतकी मोठ्या प्रमाणावर आहे आणि ती एवढी मोठ्या प्रमाणावर असताना तुमचं टार्गेट सध्या 2025 पर्यंत आपण 30%च्या ऐवजी 50% जाण्याचा तुमचा उद्देश आहे, तो खूप चांगला आहे. पण त्याही संदर्भामध्ये आपण अधिक थोडंसं काय झालंय उपमुख्यमंत्री महोदय, तुम्ही तुमच्या पद्धतीने करतच असाल, तुम्ही केपेबल आहे त्याबद्दल दुमत नाही, पण तुमची डिपार्टमेंट इतकी आहेत की जेवढा वेळ तुम्हाला त्या डिपार्टमेंटला न्याय द्यायला मिळाला पाहिजे तेवढा दुर्दैवाने मिळत नाही. तुम्हाला पक्षाचंही काम असतं, बाकीचाही व्याप असतो. ओके, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे तुमच्या अध्यक्ष महोदय. दुसरं एक तुम्ही सांगत असताना उपमुख्यमंत्री महोदय तुम्ही असं सांगितलं की आम्ही खूप मोठ्या प्रमाणावर तुमचं सरकार आल्यापासून आता 9 महिन्यात सुधारित प्रशासकीय मान्यता दिलेल्या आहेत. आपण बाकीचं सगळं पाण्याच्या बद्दल सांगितलेलं आहे ते आम्हाला योग्य वाटलेलं आहे, त्या पद्धतीनं गतीनं पुढं गेलं तर कृष्णा भीमा स्थिरीकरण असेल किंवा आमचा मराठवाड्यातला पाण्याचा प्रश्न असेल, विदर्भातला पाण्याचा प्रश्न असेल, आमच्या उत्तर महाराष्ट्रातला पाण्याचा प्रश्न असेल, तो मार्गी लावायला मदत होईल. पण एक गोष्ट पटलावर ठेवा अधिवेशन संपायच्या आत की या 9-10 महिन्यामध्ये तुम्ही किती प्रकल्पांना सुधारित प्रशासकीय मान्यता दिली आणि ती पहिली समजा 1,000 कोटी रुपये असताना त्याच्यात वाढ किती झाली. कारण मागच्या वेळेस माझी इतकी बदनामी, मी स्वतः धाडसाने सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचा निर्णय घेतला पण प्रचंड मला बदनाम करण्यात आलं. आता सरकार म्हणून म्हणजे तुम्ही पाटबंधारे मंत्री म्हणून, जलसंपदा मंत्री म्हणून निर्णय घेत नाही, तुम्ही कॅबिनेटलाच घेऊन जातात, कॅबिनेटची मान्यता असते. आम्ही पण नंतरच्या काळामध्ये तेच केलं, परंतु दुर्दैवाने जयंत पाटलांचे सगळेच प्रकल्प त्याच्यातनं मार्गी लागले नाही. जे आता तुम्ही मार्गी लावताय त्याच्यामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणावर जयंत पाटील साहेबांनी देखील जलसंपदा मंत्री असताना काम केलेलं होतं. तर तेवढी माहिती मात्र पटलावर ठेवली तर त्याची सगळ्या राज्याला माहिती होईल. अशा प्रकारच्या अध्यक्ष महोदय माझा राईट टू रिप्लायच्या निमित्तानं विजेचं सांगितलं ना, विजेच्या बद्दल अध्यक्ष महोदय मला उपमुख्यमंत्री महोदयांना एक विचारायचं आहे. विजेच्या संदर्भात तुम्ही आता मोठ्या प्रमाणावर सौर ऊर्जेवर जाताय, ज्याला आपण सोलर एनर्जी म्हणतोय. आता तिकडं जात असताना त्याच्यातून एक चांगला रिलीफ मिळणार आहे त्याबद्दल दुमत नाही,
पण ह्याच्यामुळं आता आपले थर्मलचे जे काही प्लांट जुने आहेत, जे खापरखेड्याला असतील, कोराडीला असतील किंवा परळीला असतील, अनेक भाग एकलरेला असतील, खूप ठिकाणी चंद्रपूरला असतील, तर त्याच्यातले किती प्रकल्प आपल्याला बंद ठेवावे लागतील? कारण सोलरवर एवढ्या मोठ्या प्रमाणावर वीज तयार झाल्यानंतर तुम्हाला ती वीज तिथं लागेल. बऱ्याचदा आपण कधी कधी डिमांड सप्लायचा ताळमेळ लावण्याच्या करता बंद ठेवतो किंवा जुने प्रकल्प आपल्याला जास्त दराने वीज देतात आणि सेंट्रल ग्रीड मध्ये मात्र विजेचा दर कमी चाललेला असतो. त्यावेळेस ऊर्जा विभाग तशा प्रकारे निर्णय घेऊ शकतो, तो त्यांचा अधिकार आहे. तर त्याच्यात आम्हाला एवढीच माहिती आहे पाहिजे की किती प्रकल्प नंतर तुम्हाला त्याच्यामध्ये बंद ठेवावे लागतील. अशा प्रकारे अध्यक्ष महोदय माझा राईट टू रिप्लाय. अनिल देशमुख साहेब. अध्यक्ष महोदय, इथे सन्माननीय मंत्र्यांनी 293च्या प्रस्तावावर उत्तर देताना सर्व सन्माननीय मंत्र्यांनी उत्तर दिलं. अध्यक्ष महोदय, कृषी खात्याच्या बाबतीत आम्ही काही प्रश्न उपस्थित केले होते, पण आता इथे उपमुख्यमंत्री सुद्धा आहे, आपण नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री या नागपूरचेच आहात, म्हणून नागपूरचे 2-3 प्रश्न मी फक्त आपल्या माहिती सांगतो इथे. अध्यक्ष महोदय, नागपूरमध्ये आपली नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आहे. चेंबरला नागपूरमध्ये आपली नागपूर डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक आहे. अध्यक्ष महोदय, त्या बँकेच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी आपली कर्जाची परतफेड केली नाही आर्थिक अडचणीमुळे, त्यांच्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या शेतीचे लिलावाचं काम त्या बँकेच्या माध्यमातून चालू आहे. 6,500 शेतकऱ्यांचे लिलाव त्या निमित्तानं काढण्याचा त्यांचा प्रस्ताव आहे. 6,500 शेतकऱ्यांचं या पद्धतीने आहे. त्याच्यामुळे आमची विनंती राहील की याच्यामध्ये, आणि दुसरी महत्वाची गोष्ट अध्यक्ष महोदय, की हे लिलाव करत असताना असे मोठे मोठे बॅनर त्या शेतकऱ्याच्या नावाचे चौकात लावून त्या शेतकऱ्यांची बदनामी करण्याचं काम सुद्धा बँकेच्या माध्यमातून चालू आहे. ठीक आहे, तुम्ही लिलाव काढले, पण या पद्धतीनं तुम्ही शेतकऱ्याचं नाव, त्या गावाचं नाव, त्याची किती एकर शेतीची जमीन लिलावणार, कोणत्या तारखेला होणार आणि चौकात होर्डिंग लावायचे, हे काही योग्य नाही. त्याच्यामुळे याच्याबद्दल काहीतरी आपण मार्ग काढा. शेतकरी अतिशय अडचणीत आहे आणि अशा या परिस्थितीमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात आतापर्यंत तुम्ही पण आहे, आम्ही पण आहे, सर्व लोक राजकारणात आहे, समाजकारणात इतक्या मोठ्या प्रमाणात कधी शेतकऱ्यांच्या शेतीचे लिलाव झाले नाही. त्याच्यामुळे याच्यामध्ये निर्णय काढून काहीतरी त्याच्यामध्ये मार्ग काढा, शेतकऱ्यांना दिलासा द्या, वन टाइम सेटलमेंट करा. त्यांचं कमी प्रमाणात ते भरतील, काही प्रमाणात भरतील, पण थोडं सेटलमेंट त्यांचं झालं तर अवश्य ते भरतील. त्याच्यामुळे मार्ग काढावा अशी आपण उपमुख्यमंत्री म्हणून, जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नागपूर आपल्याला विनंती करतो. त्याचबरोबर एक प्रश्न परत आहे की 7-8 महिन्यापूर्वी संत्रा मोसंबीचं नुकसान झालं होतं विदर्भामध्ये. 7-8 वर्षापूर्वी संत्रा मोसंबीचं नुकसान झालं होतं विदर्भामध्ये. बहुतेक सर्व जिल्ह्याचे पैसे मिळाले, फक्त नागपूर जिल्ह्याचा कलेक्टरचा रिपोर्ट शासनाकडे उशीर आला. त्याच्यामुळे 7-8 महिन्यापासून जे अतिवृष्टीचे संत्रा मोसंबीचे पैसे फक्त नागपूर जिल्ह्याचेच राहिले, ते पैसे सुद्धा लवकरात लवकर मिळाले पाहिजे शेतकऱ्यांना. आणि त्याचबरोबर सौर ऊर्जेबद्दल जो आपण नवीन जो प्रस्ताव आपण त्याच्यावर काम करता, त्याच्यामध्ये प्रस्ताव चांगला आहे, पण याच्यामध्ये मला वाटतं काही लिमिटेशन येऊ शकतील. कारण की त्या सबस्टेशनच्या बाजूला 3 किलोमीटर 4 किलोमीटरच्या अंतरावर जमीन, शासकीय जमीन फार कमी आहेत आणि शेतकऱ्यांनी त्या जमिनी दिल्या पाहिजे, त्याच्यासाठी ते उत्सुक असले पाहिजे. कारण की नागपूर जिल्ह्याचा प्रश्न पाहिला तर मला वाटतं फक्त 2च ठिकाणी, खापरखेडा आणि बुटीबोरी 2च ठिकाणी अशा पद्धतीचे प्रस्तावाचे काम चालू आहे. पण त्याच्यामध्ये अजून जर इन्सेंटिव्ह शेतकऱ्यांना वाढवलंय तर अवश्य त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं या योजनेला शेतकऱ्यांना सुद्धा तिथे चांगलं पाठबळ मिळू शकेल. आणि सर्वात महत्वाचा प्रश्न याच्या बाबतीत, कापसाच्या भावाच्या बाबतीत अधिवेशनाच्या सुरुवातीपासून सर्व हा विषय मांडतायत. हा जरी राज्य शासनाच्या अखत्यारीतला नसला, केंद्र शासनाच्या अखत्यारीत असला, तरी याच्यामध्ये आपण आपल्याच विचाराचं वरती सरकार आहे, त्या माध्यमातून आयात निर्यात धोरणाच्या बाबतीत जर तिथे योग्य बदल करून कापसाचे भाव जर त्या पद्धतीने वाढू शकले तर एक चांगला फायदा त्या निमित्ताने शेतकऱ्याला होईल. कारण की शेतकरी अतिशय उपमुख्यमंत्री अडचणीत आहे, विदर्भ असो, मराठवाडा असो. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कापसाची निर्यात झाली पाहिजे. आणि जे आयातीचं धोरण आहे त्याच्यावर जो कर मधल्या काळामध्ये 11% जो कर होता तो कर रद्द करण्यात आला होता. त्याच्यामुळे जवळ 13 लाख गाठीची भारतामध्ये परदेशातनं आयात झाली, त्याच्यामुळे भाव पडले. आणि निर्यात जी मागच्या 43 लाख गाठीची झाली ती मागच्या वर्षी, ती यावेळी फक्त 30 लाख गाठीची झाली. 13 लाख गाठीची निर्यात कमी झाली. त्याच्यामुळे निर्यातीला सुद्धा प्रोत्साहनाचं धोरण
केंद्र शासनाने घ्यावा यासाठी आपल्या सरळ आपण प्रयत्न करावा शासन म्हणून अशी आपल्याला विनंती करतो. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेत्यांनी राईट टू रिप्लाय मध्ये काही मुद्दे उपस्थित केले आहेत. आपण SLBCच्या बैठकी संदर्भात सांगितलं, तात्काळ आम्ही ती बैठक बोलवू आणि आपलं म्हणणं खरं आहे की त्याच्यात जोपर्यंत आपण जोर देत नाही तोपर्यंत कृषी कर्जाचं वाटप योग्य प्रकारे होत नाही. पीक विमा दावे फेटाळण्याचं जे प्रमाण वाढलंय असं आपण सांगितलं, मुळात आता ते प्रमाण आपण कमी आणलंय. काय झालं होतं की साधारण 2020 मध्ये आणि 21 मध्ये आपल्या असं लक्षात आलं की ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या इंटिमेशनचा मुद्दा उपस्थित करतात आणि म्हणून आता आपण नवीन करारामध्ये त्यात बदल केलाय, मास इंटिमेशनची व्यवस्था उभी केली आहे. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणात आपण इंटिमेट करतो आणि आपल्याला तसे दाव्यातनं पैसा देखील मिळतो आहे. आणि यासोबत मी आपले आभार मानतो, आपण लक्षात आणून दिलं. उस्मानाबाद मी म्हणालो धाराशिव जिल्हा आहे, तर धाराशिव जिल्ह्यातील मागच्या काळामध्ये अशा प्रकारे जे दावे फेटाळले होते त्या संदर्भात सुप्रीम कोर्टापर्यंत आपण राज्य सरकारने भूमिका मांडली. शेतकरी गेले होते, आपण त्यांच्या बाजूने भूमिका मांडली आणि तो पैसा देखील आपण या ठिकाणी निश्चितपणे मिळवून दिलेला आहे. यासोबत आपण काही अजून गोष्टी मांडलेल्या आहेत. खतं बियाणांच्या संदर्भात मांडलाय. खरं म्हणजे आपण विशेषतः खतांच्या संदर्भात जे लिंकिंग आहे ते होऊ नये याकरता आदेश दिले आहेत. तो प्रयत्न आपण करतोय, कारण मुळात खतांचे भाव जे आहेत हे रेग्युलेटेडच असतात, पण काही ठिकाणी लिंकिंग केल्यामुळे मग त्यांना हे घ्या ते घ्या ते घ्या असं करून ते भाव वाढवले जातात. तर ते लिंकिंग होऊ नये असा प्रयत्न आपण केलेला आहे. बियाणाच्या संदर्भात आपलं जे बियाणं आहे आपण जे तयार करतो हे आपण रेग्युलेटेड भावातच देतो, पण अलीकडच्या काळात काय होतं की वेगवेगळ्या कंपन्या बियाणं काढतात, खूप त्याची प्रसिद्धी करतात आणि त्यामुळे अनेक वेळा शेतकरी त्या बियाण्याकडे जास्त आकृष्ट होतो. तर त्याचे भाव काही फार आपण रेग्युलेट करू शकत नाही, पण आपण मोठ्या प्रमाणात बियाणं तयार करतो आणि त्याचे भाव हे आपण आपल्याला माहिती आहे आपण ते वाढू देत नाही, आपण त्याकरता अनुदान देतो. यासोबत आपण कारखान्यांच्या संदर्भात जो विषय सांगितला तो थोडा मला क्लॅरिफाय केला पाहिजे की ते आमच्या लोकांचे कारखाने का आले. त्याचं कारण मागच्या सरकारच्या काळामध्ये ज्यावेळेस 3 कारखान्यांना सरकारने मदत केली कॅबिनेटच्या माध्यमातून, त्यावेळी ह्या सगळ्या कारखान्यांनी त्या ठिकाणी मदत मागितली होती, अडचणीत होते, पण या कारखान्यांना मिळाली नाही, त्या 3 कारखान्यांना मिळाली. म्हणून तेव्हा हे कारखाने घेऊन आम्ही NCDC कडे गेलो की बाबा राज्य सरकार मदत करत नाही तर तुम्ही मदत करा. आणि मग सहकार मंत्रालय होतं म्हणून माननीय अमित शाह साहेबांकडे मी बैठक घेतली. त्या बैठकीत अमित शाह साहेबांनी NCDCला सांगितलं की तुम्ही हे कारखाने त्या ठिकाणी घ्या आणि NCDC कडनं हे 9 कारखाने मंजूर होऊन आले. म्हणून या 9 कारखान्यांचा जो नाव येत आहे हे त्यावेळी इथल्या सरकारने मदत केली नाही म्हणून केंद्र सरकारकडनं, म्हणजे अगदी आमच्या पक्षाशी संबंधित अजून 15 कारखाने असे आहेत जे आम्हाला म्हणतायत की आमचं नाव नाही आलं, आमचं नाव नाही आलं. तर त्यांनाही मी हे समजावून सांगतोय की आम्ही नाव पाठवलेच नव्हते. ज्यांनी अर्ज केला त्यातले ज्यांचे अर्ज आले त्यांना आता फक्त कॅबिनेटची मान्यता आम्ही देतोय. मी आपल्यालाही विनंती करेन की असा आमचा कुठलाही उद्देश नाही. आपल्याला माहिती आहे आता NCDC विशेषतः अमित शाह साहेब त्याच्यामध्ये सहकाराला मोठा त्या ठिकाणी प्रोत्साहन देत आहेत. अजून कुठले कारखाने असतील त्यांनी NCDC कडे अर्ज करावा, आपण त्याचाही पाठपुरावा करू आणि NCDC कडनं जे येतील त्याला राज्य सरकार भूमिका घेईल की त्याला जी काही मदत करायची ती मदत करण्याच्या संदर्भात. एक अजून आपण रविकांत तुपकरच्या संदर्भातला मुद्दा मांडलेला आहे. मी जो काही त्या ठिकाणी प्रकार घडला त्याच्या संदर्भात रविकांत तुपकर मला भेटले होते, त्यांनी मला एक पेनड्राईव्ह देखील दिलेला आहे. मी तो काही प्रमाणात बघितलेला आहे आणि मी त्याची एकदा पुन्हा फेर चौकशी झाली पाहिजे हाही आपण त्या ठिकाणी आदेश देतो. आणि शेतकऱ्यांवर अशा प्रकारचे कुठले गुन्हे दाखल झाले तर साधारणपणे ते परत घेण्याचीच आपली प्रवृत्ती असते, त्यामुळे ते आपण निश्चितपणे या ठिकाणी करू. खरेदी केंद्राच्या संदर्भात काल या ठिकाणी संभाजीरावांनी विषय मांडल्यावर मी काल नाफेडच्या MDशी बोललो आणि त्यांच्याशी बोलून ते खरेदी केंद्र आता मोठ्या प्रमाणात आपण वाढवतो आहोत. कालही त्यांनी लिस्ट माझ्याकडे पाठवली, मोठ्या प्रमाणात आता त्यांनी त्याला मान्यता दिली आहे. एक चांगला मुद्दा आपण मांडलेला आहे फळ पिकांच्या संदर्भात. जरूर आपण ती योजना कशी तयार करता येईल की काही प्रमाणात एकदम मोठी, कारण फळ पिकांना पैसा खूप लागतो त्यामुळे त्याचा बोजा देखील मोठा पडेल, पण काही प्रमाणात आपण त्याला कशी सवलत देऊ शकू या संदर्भातला निश्चितपणे मुद्दा जो आहे तो मुद्दा आपण मांडू. आपण एक हा जो मुद्दा मांडलेला आहे तसं हे आदेश मी दिलेलेच आहेत की 4 शेतकऱ्यांनी पैसे भरले म्हणून ट्रान्सफॉर्मर तोडू नका, पण तरी काही ठिकाणी हे नक्की होत असेल कारण ते आपल्या लोकांच्या सवयी आहेत
पुन्हा एकदा त्या संदर्भात स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन जे आहे ते आपण निश्चितपणे देऊ. सोलारच्या संदर्भात आपण आता मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी ज्या जमिनी आहेत, म्हणजे तुम्हालाही सांगतो देशमुख साहेब, त्या जमिनी आपल्याला मिळत आहेत आता, आणि आपण मिशन मोडवर कलेक्टर्सला देखील कामाला लावलेलं आहे की या जमिनी आम्हाला शोधून द्या. पण जिथे मिळत नाही आहे तिथे आपण 75,000 रुपये हेक्टरी त्यांना भाडं देणार आहेत, नावाने त्यांच्याच राहणार आहे, त्यांनाच ती जमीन परत मिळणार आहे. यालाही आता प्रतिसाद मिळणं सुरू झालंय, पण अजून लोकांपर्यंत हे फार पोहोचलं नाही. ते आता लोकांपर्यंत पोहोचवून आणि त्याला कशा प्रकारे आपण हे मिळवून देऊ शकू असा प्रयत्न आपला आहे. आणि या संदर्भात मुळामध्ये आता या क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट येते आहे. त्यामुळे इन्व्हेस्टमेंटचा आपल्याला आता प्रॉब्लेम नाही आहे. जागा शोधणं आणि जागा मिळवून देणं हाच यातला प्रामुख्यानं जो विषय आहे तो विषय आपल्याला या निमित्ताने करावा लागणार आहे. एक माननीय देशमुख साहेबांनी विषय मांडला एनडीसीसीच्या लिलावाच्या संदर्भात, त्या संदर्भात तात्काळ आदेश देण्यात येतील. अशा प्रकारे शेतकऱ्यांना अपमानित करून लिलाव वगैरे करणं काही योग्य नाहीये. त्यामुळे ते तात्काळ थांबवण्यात येतील आणि मग त्यातनं काय मार्ग आपल्याला काढता येईल या 6,500 शेतकऱ्यांच्या बाबतीत तो मार्ग काढण्याचा प्रयत्न आपण निश्चितपणे करू. दुसरं आपण सांगितलं की संत्रा आणि मोसंबीचं फक्त नागपूर जिल्ह्याचं नुकसान आलेलं नाही. मी आजच त्याची माहिती घेईल आणि ते नुकसान भरपाई जी आहे नागपूर जिल्ह्याची ती तात्काळ रिलीज करण्याकरता या ठिकाणी सांगेन. जे काही सदस्यांनी सूचना केल्या आहेत त्या सूचना निश्चितपणे योग्य आहेत. त्या सूचनांचा अवलंब सरकार करेल. नाही नाही, बसा. सभागृहाने दोन्ही प्रस्तावांवरती विचार केलेला आहे. तर लक्षवेधी घ्या. डीसीएम साहेब, तुमच्या 3 आहेत त्या पहिली घ्यायच्या असतील तर आता उरकून टाकू. ठीक. लक्षवेधी विशेष बैठकीतली लक्षवेधी क्रमांक 8. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 8. माननीय अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून पनवेल महापालिका हद्दीतल्या खारघर या शहरातल्या अनेक नागरिकांनी सातत्यानं वारंवार गेल्या काही वर्षांमध्ये केलेली मागणी आणि त्याच्या अनुषंगानं अलीकडच्या काळामध्ये नव्यानं दिलेले काही परवाने याच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती लोकांमध्ये असंतोष झालेला आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, या लक्षवेधीच्या माध्यमातून शासनाचं लक्ष वेधत असताना वेळोवेळी या खारघर शहराच्या मध्ये पूर्वी इथे जेव्हा ग्रामपंचायत होती 2016 पूर्वी, त्यावेळेला देखील त्या ठिकाणी दारूबंदी ही सर्व नागरिकांनी आणि सर्व तिथल्या व्यवस्थेनं या ठिकाणी स्वीकारलेली होती. मधल्या कालावधीमध्ये महापालिका झाली आणि महापालिका झाल्यानंतर त्या परिसरामध्ये काही अशा पद्धतीचे ठराविक व्यावसायिक आहेत की ज्यांनी पुन्हा इथं सर्रासपणानं दारू कशी उपलब्ध होईल, विकली जाईल याच्यासाठीचे प्रयत्न केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, खारघर आणि परिसरामध्ये जवळपास आता मेडिकल, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट अशा क्षेत्रात विविध अशी 17 कॉलेजेस आणि जवळपास 35 शाळा या परिसरामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, गेल्या काही कालावधीमध्ये या सगळ्या परिसरामध्ये अवैधरित्या ड्रग्सचा व्यापार केला जातो. या संदर्भामध्ये तक्रारी दाखल झाल्या, पोलिसांनी कारवाई केलेल्या आहेत. वेगवेगळ्या नायजेरियन वंशाच्या लोकांच्या टोळ्या या परिसरामध्ये ड्रग्सच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यरत आहेत. अध्यक्ष महोदय, इथल्या शाळा कॉलेजेस मधल्या विद्यार्थ्यांच्यासाठी हा खूप मोठा धोका आहे. अनेक विद्यार्थी म्हणजे हजारो विद्यार्थी या परिसरामध्ये हे हॉस्टेलला राहत आहेत. अशा वेळेला ही ड्रग्सची संस्कृती, दारूची चंगळवादी संस्कृती ही पसरू नये याच्यासाठी अध्यक्ष महोदय ही दारूबंदीची मागणी सातत्यानं नागरिकांमधून केली जाते. अध्यक्ष महोदय, जे लक्षवेधीचं उत्तर दिलंय यामध्ये म्हणताना सन्माननीय मंत्री महोदयांनी म्हटलंय की या ठिकाणी 28/11/2022 ला प्रशासकीय जो ठराव झालेला आहे हा सुसंगत नाहीये शासन अधिसूचनेची. मग नेमका हा प्रस्ताव कसा असायला पाहिजे होता? या लोकांची जनभावना लक्षात घेता या
सर्व खारघर मधल्या नागरिकांना अभिप्रेत असलेली दारूबंदी ही लागू करण्याच्यासाठी शासन पुढाकार घेईल काय आणि किती कालावधीमध्ये या निर्णयाची शासन अंमलबजावणी करेल? मंत्री महोदय. माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी प्रशांत ठाकूर साहेबांनी या ठिकाणी जी लक्षवेधी या ठिकाणी उपस्थित केलेली आहे, त्याच्यामध्ये एकूण त्या परिसरामध्ये खारघर प्रभागामध्ये दुसरी 3 एप्रिल 3 परवाने आहेत. त्याच्यामधला एक दिलेला आहे तो 2004 साली दिलेला आहे, दुसरा दिलेला आहे तो 2015 साली दिलेला आहे आणि तिसरा जी अनुज्ञप्ती आहे ती जिल्हास्तरीय समितीच्या सप्टेंबर 22 मधल्या बैठकीमध्ये मंजूर करण्यात आलेली आहे. या अशा पद्धतीच्या परवाने देताना जे काही नियम आहेत आपल्या उत्पादन शुल्क विभागाचे, त्याच्यामध्ये खाद्य गृह नोंदणीची अनुज्ञप्ती, मुंबई दुकाने व संस्था कायद्यान्वये अनुज्ञप्ती शुल्काच्या 50%, ऐपत प्रमाणपत्र, आयकर विवरण, थकबाकी, नादेय प्रमाणपत्र, म्हणजे या सगळ्या ज्या काही अटी आहेत त्या पूर्ण केल्यानंतरच या ठिकाणी आपण अशा पद्धतीचे परवाने हे जिल्हास्तरीय असणाऱ्या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण मंजूर करत असतो. सन्माननीय सदस्य ठाकूर साहेब, प्रशांत ठाकूर साहेबांनी 2 या ठिकाणी मुद्दे उपस्थित केले. एक तर त्या ठिकाणी असणाऱ्या शैक्षणिक संस्था आणि त्या शैक्षणिक संस्थांच्या परिसरामध्ये असणारं दारूचा पण उल्लेख त्यांनी केला आणि ड्रग्सचा उल्लेख या ठिकाणी केला. तर ड्रग्सचा विषय सन्मान्य अध्यक्ष महोदय या विभागाशी, उत्पादन शुल्क विभागाशी संबंधित नाही, परंतु ज्या काही अनुज्ञप्ती आहेत किंवा जे AP3 लायसन्स आहेत ती सगळ्या नियमांच्या अटींची पूर्तता करत असल्यामुळेच या ठिकाणी आपण दिलेले आहेत. सन्मान्य सदस्यांनी जे सांगितलं की ग्रामपंचायत असताना एकदा ठराव झाला, महानगरपालिकेनं एकदा ठराव करून पाठवला, परंतु सन्मान्य अध्यक्ष महोदय आपल्याकडं राज्य उत्पादन शुल्क विभागाचं जर एखादी दारूचं दुकान बंद करायचं असेल तर त्याच्यामध्ये उभी बाटली आडवी बाटली ज्याला आपण म्हणतो तसं एकूण लोकसंख्येच्या 25% लोकांनी मागणी केली पाहिजे जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे. ती मागणी केल्यानंतर मग माननीय जिल्हाधिकारी अशा पद्धतीनं मतदान घेतात. आता ही महानगरपालिका क्षेत्र असल्यामुळं तिथं गुप्त मतदानाची पद्धत आहे. त्याला सुद्धा नियम आहे की एकूण मतदारांच्या 50% पेक्षा जास्त लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि ते बाजूने असेल तर चालू राहील, विरोधात असेल तर बंद होईल. ही विहित पद्धती ही या प्रकरणामध्ये माननीय सदस्य महोदय ठाकूर साहेब या ठिकाणी अवलंबलेली नाही. जर एकूण लोकसंख्येच्या 25% लोकांनी मागणी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे केली, गुप्त मतदान जिल्हाधिकाऱ्यांनी घेण्याचे आदेश दिले आणि गुप्त मतदानात उभी बाटली आडवी बाटली करण्यासाठी ज्या कोट्याचं 50% पेक्षा जास्त मतदान व्हायला पाहिजे ती प्रोसिजर फॉलो झाली तर या बाबतीतला निश्चितपणे विचार केला जाईल. ठाकूर साहेब, या संदर्भामध्ये शासनानं असं आहे की उत्पादन शुल्क विभागांच्याकडून उत्तर दिलं जाणार आहे, पण यासाठीची प्रक्रिया शासनानं अवलंबायची आहे. आम्ही या संदर्भामध्ये जे नागरिक आहेत, तिथले ग्रामस्थ आहेत, विविध संघटना आहेत, यातर्फे ही मागणी पूर्वीच केलेली आहे. तर यासाठी शासन या संदर्भामधल्या या मागण्यांचा विचार करून सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत यासाठीची सगळी प्रक्रिया पूर्ण करेल काय आणि किती कालावधीत पूर्ण करेल? माननीय अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांना मी मगाशी सांगितलं की याच्यामध्ये जी विहित कार्यपद्धती आहे ती अवलंबली पाहिजे ना. आपण मागणी केली पण ती एकूण लोकसंख्येच्या 25% पेक्षा जास्त लोकांच्या सह्यांची मागणी ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे केली पाहिजे, ती आपण केलेली नाही. ती केल्यानंतर मग जिल्हाधिकारी या ठिकाणी त्याची गुप्त मतदान पद्धतीनं तिथं मतदान घेतील आणि त्या मतदानाचा निकाल जिल्हाधिकाऱ्यांचे प्रतिनिधी जाहीर करतील. ही प्रोसिजर फॉलो करणं गरजेचं आहे, ही नियमातली तरतूदच आहे. त्यामुळे मान्य सदस्य म्हणतायत की तुम्ही आम्ही दिलेल्या निवेदनाच्या आधारे काय करणार का, तशी तरतूदच नियमामध्ये नाही. त्यांनी नियमात असणाऱ्या तरतुदीनुसार ती सगळी प्रक्रिया पूर्ण करावी. ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ज्या तरतुदी आहेत त्याप्रमाणे कार्यवाही केली जाईल. चला, लक्षवेधी क्रमांक 5, विशेष बैठकीतली लक्षवेधी क्रमांक 5, लक्षवेधी क्रमांक 5 माननीय अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, शेगाव पंढरपूर हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे
हा विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा महामार्ग आहे आणि या रस्त्यावरती पुलाचं काम चालू आहे. नाही रेग्युलर 5 वर्ष झाली या पुलाचं काम सुरू झालेलं नाही. संबंधित कॉन्ट्रॅक्टरनं हे काम सोडून दिलेलं आहे. तिथलच्या मशिनरी पूर्ण हलवलेल्या आहेत. म्हणजे ज्या कामामध्ये पैसा मिळतो, मार्जिन मिळतं, ते 100 किलोमीटरचं काम झालंय आणि पुलाचं काम हे गोदावरीच्या पात्रात आहे आणि पात्र ही राष्ट्रीय संपत्ती आहे. तेथं कोणी अडवण्याचा प्रश्न नाही. राहिला प्रश्न पोच मार्गासाठी जी 10 एकर जमीन लागते, पूल झाल्यानंतरचा प्रश्न येतो. संबंधित कार्यकारी अभियंता यांनी कॉन्ट्रॅक्टरला नोटीस देणं, त्याला दंड लावणं, दंड लावून ऐकत नसेल तर ब्लॅकलिस्टची नोटीस देणं, यापैकी कुठलीही कारवाई झालेली नाही आणि त्यामुळं नागपूर, शेगाव, पंढरपूर रस्ता होऊनही 400 किलोमीटर रस्ता पूर्ण झालाय. मात्र या पुलाचं काम कॉन्ट्रॅक्टर करत नाही. त्याच्यावरती कारवाई करण्याच्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयात वारंवार मिटिंगा झाल्या, जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना दिल्या, मात्र कॉन्ट्रॅक्टर हे काम करत नाही. एक कोर्टामध्ये मॅटर आहे पण कोर्टानं स्टे दिलेला नाहीये. गोदावरीच्या पात्रात काम करू नये असं कुठेही कोर्टानं म्हणलं नाही, कारण गोदावरीचं पात्र हे राष्ट्रीय संपत्ती आहे. मात्र कॉन्ट्रॅक्टरला हे काम करायचं नाही. कार्यकारी अभियंता आणि कॉन्ट्रॅक्टर यांचं संगनमत आहे. वारंवार कॉन्ट्रॅक्टरवर कुठलीही कारवाई न करणं किंवा संगनमत करणं, या कार्यकारी अभियंत्यांना निलंबित करणार काय? एक सृष्टी नावाचं गाव आहे, 1 एकर जमीन संपादनाचा प्रश्न आहे. 7 वर्ष झाले या पुलावरून एसटी सुरू न झाल्यामुळं जुन्या पुलातून एसटी जाताना वाहून गेली. 23 माणसं मरता मरता वाचली. जमीन फक्त 1 एकर संपादित करायची. भूसंपादन ऍक्ट, नॅशनल हायवेच्या ऍक्ट प्रमाणे ही 1 एकर जमीन संपादित करण्यासाठी कार्यकारी अभियंता कुठलाही पुढाकार घेत नाहीत. मुख्य एजन्सी कार्यकारी अभियंता आहे. कार्यकारी अभियंत्याच्या दुर्लक्षपणामुळं किंवा कामचुकारपणामुळं नागपूर, शेगाव, पंढरपूर हा दिंडी मार्ग 10 लाख लोक या दिंडी मार्गाने जातात. विदर्भ, मराठवाडा, खानदेश, त्यामुळं हा दिंडी मार्ग सुरू झालेला नाही. 2 पुलं ही थांबलेली आहेत. आपण कार्यकारी अभियंता यांच्यावर मंत्री महोदय काय कारवाई करणार आहात या ठिकाणी आपण उत्तरात सांगावं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आमचे मित्र सन्माननीय सदस्य लोणीकर साहेबांनी या ठिकाणी या पालखी मार्गाच्या रस्त्यामधल्या 2 पुलांचा विशेषतः उल्लेख केला, सृष्टी पुलाचे काम आणि सावंगी गंगा पुलाचे काम. तर याच्यामध्ये सन्माननीय अध्यक्ष महोदय, भूसंपादनाच्या बाबतीतला औरंगाबाद खंडपीठापुढे या ठिकाणी एक केस प्रलंबित आहे, परंतु त्याच्यामध्ये मनाई वगैरे काय कोर्टाने केलेलं नाही. नंबर 1, कारण मूळ प्रस्तावामध्ये जवळपास 3.25 कोटी रुपये हे भूसंपादनासाठी या ठिकाणी आपण दाखवलेले होते, परंतु प्रत्यक्ष देताना सन्माननीय अध्यक्ष महोदय तिथं जवळपास 6.5-6.5 कोटी रुपये त्या भूसंपादनाच्या कामासाठी या ठिकाणी लागतात. परंतु हे काम मुदतीत पूर्ण होणं गरजेचं होतं. दुसरी मुदतवाढ या पुलाच्या कामाला देण्याचं प्रस्तावित आहे. 1 मुदतवाढ त्या कामाला दिलेली होती, परंतु आपण म्हणताय माननीय लोणीकर साहेब, ती वस्तुस्थिती आहे की तिथं नदीपात्रातून वाहतूक करताना काही लोक अडथळा करतात जाणीवपूर्वक. आणि मला जे विभागानं माहिती सन्मान्य अध्यक्ष महोदय दिली, ते शेतकरी नदीपात्रातनं वाहन कामाचं नेताना अवजड वाहन आहे, मोठं वाहन आहे, रस्ते खराब होतात, शेती खराब होती म्हणून त्या ठिकाणी अडवतात, अशा पद्धतीची माहिती विभागानं मला दिलेली आहे. कारण मी आपल्याला सन्मान्य सदस्य लोणीकर साहेबांना सांगेन की रस्ता तयार आहे, त्या पुलाच्या छोट्या कामामुळे वाहतूक थांबलेली ही वस्तुस्थिती आहे. जर नदीपात्रातनं किंवा पर्यायी रस्त्यानं वाहतूक करायसाठी शेतकरी अडथळा करत असतील तर निश्चितपणानं संबंधित ठिकाणी पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून दिला जाईल आणि या सृष्टी पुलाचं काम 8च दिवसात प्रत्यक्ष चालू करण्याचे आदेश संबंधित एजन्सीला या ठिकाणी आपण देऊ आणि 8 दिवसात पुलाचं काम चालू केल्यानंतर येणाऱ्या 3 महिन्यात संपूर्ण पुलाचं काम पूर्ण करून पूल वाहतुकीला दळणवळणाला सुरू करण्यासंदर्भातले आदेश यंत्रणेला आज दिले जातील. नंबर 2,
आपण सांगितलं की तिथला कार्यकारी अभियंता हा निष्काळजीपणानं काम करतोय, त्याची कामाची पद्धती बरोबर नाही, कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालायचं, त्या ठेकेदाराचं त्या कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालायचं काम तो कार्यकारी अभियंता करतोय. या कार्यकारी अभियंत्यांची मुख्य अभियंत्यामार्फत 1 महिन्याच्या चौकशी करू आणि चौकशीत जर तो दोषी आढळला तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करू. ठीक आहे, बोला. शेतकऱ्यांनी अडवलं हे जे उत्तर आहे चुकीचं आहे. शेतकरी कोर्टात गेले, आम्हाला जमिनीचा मावेजा द्या, 5 वर्षापासून कोर्टात प्रकरण प्रलंबित आहे. माझं म्हणणं आहे की शेतकऱ्यांचा प्रश्न कधी येतो? पूल तयार झाल्यावर. पुढचा जो पोच मार्ग आहे आणि पाठीमागचा पोच मार्ग आहे, इथलचं जे भरावाचं काम आहे हे नंतरचं आहे. मुळामध्ये 5 वर्ष या पुलाचं काम का सुरू झालं नाही? काम कॉन्ट्रॅक्टर करत नसेल तर कार्यकारी अभियंत्यांनी त्यांना दंडाची नोटीस देणं, त्यांना दंड लावणं, दंड लावून ऐकत नसेल तर दंडाची रक्कम वाढवणं किंवा कायद्याप्रमाणे त्याला ब्लॅकलिस्ट नोटीस देणं. म्हणजे शेतकऱ्यांनी अडवलं हे खरं नाही. मी स्वतः कलेक्टरच्या दालनात, एसडीएमच्या दालनात मिटिंग घेतल्या, शेतकऱ्यांनी संमती लिहून दिलेला आहे की आमच्या जमिनी ज्यावेळेला तुम्ही खोदणार आहात त्यावेळेला आम्हाला पैसे द्या. प्रश्न आहे की पॉइंटेड प्रश्न आहे की गोदावरीचं पात्र हे राष्ट्रीय संपत्ती आहे आणि तिथं शेतकऱ्यांनी अडवण्याचा प्रश्नच नाही, अडवलेलाच नाहीये. गोदावरीच्या पात्रातला जो पूल आहे त्याला का विलंब झाला तर त्याला कॉन्ट्रॅक्टरला हे काम करायचं नाही, काम सोडून दिलेलं आहे, तिथलच्या मशिनरी शिफ्ट केलेल्या आहेत, मार्जिनचं आणि पैसा मिळणारं काम केलंय आणि पुलाचे DSR आता वाढलेत. 5 वर्षापूर्वीचे ते टेंडर आहे, त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्टरला काम करायचं नाही आणि कॉन्ट्रॅक्टरला सपोर्ट करायचा आणि कोर्टात पाठवायचं. म्हणजे कार्यकारी अभियंत्याचा याच्यात काय इंटरेस्ट माहित नाही. एवढा मोठा महामार्ग झाला, 400 किलोमीटरचं काम झालं, माननीय गडकरी साहेबांनी हा रस्ता मंजूर केला, त्याचं उद्घाटन वाटूर फाट्यावर झालं, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबाच्या मुळे हा दिंडी मार्ग झालाय. विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा रस्ता आहे आणि 10 एकर जमिनीचं संपादन आहे एका पुलाचं आणि दुसऱ्या पुलाचं संपादन आहे ते 1 एकरचं आहे. नॅशनल हायवे ऍक्ट प्रमाणे ही जमीन संपादित झालेली आहे, ती ताब्यात घेऊन पोलीस फोर्स करून काम चालू केलं पाहिजे आणि 5 वर्ष पूल झाला नाही याला कार्यकारी अभियंता जबाबदार आहेत. त्यांची चौकशी काय करता? 5 वर्ष झाले ना, पूल चालू होत नाही. राष्ट्रीय संपत्ती आहे, तिथं काम अडवायचा प्रश्नच नाहीये. अशोकराव वाकाणकर हे पाथरी तालुक्यातले शेतकरी आहेत, त्यांनी संमतीपत्र लिहून दिलेलं आहे. परतूर तालुक्यातले माझ्या मतदारसंघातले सावंगीचे शेतकरी आहेत, यांनी संमतीपत्र लिहून दिलेलं आहे की तुम्ही पूल करा, आमची काही अडचण नाही. मात्र कॉन्ट्रॅक्टरला याच्यामध्ये या कामाला 5 वर्ष झाल्यामुळं, काम सुरू न केल्यामुळं हे काम करायचं नाही आणि कार्यकारी अभियंता त्यांना सपोर्ट करतायत. एवढा मोठा राष्ट्रीय महामार्ग आहे, या 2 पुलामुळे थांबलेला आहे. कार्यकारी अभियंत्यामुळं रोज हजारो वाहनं तिथं अडकून पडतात. आपण त्यांच्यावर काय कारवाई करणार? माननीय अध्यक्ष महोदय, मी सृष्टी पुलाचं माननीय सदस्यांना सांगितलं की 8 दिवसात ते काम चालू करायच्या सूचना दिल्या जातील. लागला तर तिथं पोलीस बंदोबस्त दिला जाईल आणि सृष्टी पुलाचं काम हे 3 महिन्यात पूर्ण केलं जाईल, हे या ठिकाणी मी आपल्याला सांगितलं. सावंगी गंगा पुलाच्या संदर्भामध्ये जो भूसंपादनाचा अहवालचा प्रस्ताव हा केंद्राकडे या ठिकाणी गेलेला आहे आणि त्या केंद्राकडे त्याचा या ठिकाणी पाठपुरावा सुरू आहे. कारण हे अवॉर्ड केंद्र सरकारने या ठिकाणी नॅशनल हायवे अथॉरिटीचं काम असल्यामुळे त्यांच्याकडनं आपल्याला करून घ्यायचे. केंद्राकडे पाठपुरावा या ठिकाणी या भूसंपादनाचे अवॉर्ड तात्काळ देण्यासाठी या ठिकाणी आपण निश्चितपणानं करू. आणि आपण जे सांगितलं की हा ठेकेदाराला कामच करायचं नाही, कारण त्याचं पाठीमागचं वर्क ऑर्डर आत्ताच्या दरामध्ये त्याला काम करावं लागेल. वस्तुस्थिती जर तशी असेल तर मी मगाशी म्हणलं तसं हे काम त्यावेळीच का सुरू झालं नाही, अधिकाऱ्यांनी त्याला नोटिसा चालू करायच्या दिल्या होत्या का कार दिल्या नाहीत, ह्या सगळ्याची त्या कार्यकारी अभियंत्याच्या संदर्भामध्ये त्याच्याकडनं म्हणजे ते मुख्य अभियंत्याकडनं चौकशी केली जाईल. जर असं आढळून आलं चौकशीत की त्या कार्यकारी अभियंत्याचा हलगर्जीपणा आहे, त्यानं मुद्दाम अशा पद्धतीचा डिले केलेला आहे, तर चौकशीत तो दोषी आढळल्यावर त्याच्यावर 100% निश्चितपणाने कारवाई केली जाईल. ठीक आहे, नाना बोला. अध्यक्ष महाराज, सन्मान्य सदस्य पवनरावजी लोणीकर हे वारंवार सांगतात की अधिकाऱ्याची आणि त्या कंपनीच्या
कॉन्ट्रॅक्ट जो असेल तो ते मिलीभगत आहे किंवा एकमेकाला सहाय्य करतात. माझा प्रश्न असा आहे की तो कार्यकारी अभियंता तिथे किती वर्ष आहे आणि त्याला 3 वर्षापेक्षा आधी काळ झाला असेल तर त्याची बदली तुम्ही तातडीने का नाही केली आणि 5 वर्ष तो आहे तर तो कसा राहतो तिथं या संबंधित जरा स्पष्ट करा ना. त्याचा काय इंटरेस्ट आहे तिथं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, संबंधित कार्यकारी अभियंता किती कालावधीसाठी तिथं आहे त्याची माहिती आता माझ्याकडे नाही, परंतु त्याला नियमित कालावधी 3 वर्षाचा कुठल्या अधिकाऱ्यांचा असतो. त्याच्यापेक्षा जर त्याचा कालावधी जास्त झाला असेल तर निश्चितपणानं त्याच्या बाबतीत तपासून योग्य तो निर्णय घेतला जाईल. विशेष बैठकीतील लक्षवेधी सूचना क्रमांक 4, 5 आणि 9 पुढे ढकलण्याबाबत मान्य मंत्री महोदयांनी पत्राद्वारे विनंती केली आहे, त्या पुढे ढकलल्या जात आहेत. चला, रेग्युलर मधली लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय वितरित केल्याप्रमाणे लक्षवेधी क्रमांक 1 ही पुढे ढकलली जात आहे. अध्यक्ष महोदय, उद्या ये बहुत ही महत्वपूर्ण लक्ष्यवेधी है और मैं सम्मान्य मुख्यमंत्री जी का और उप मुख्यमंत्री जी का धन्यवाद देता हूं कि उन्होंने इस विषय को बहुत गंभीर पूर्वक लिया है. अध्यक्ष महोदय, इस लक्ष्यवेधी में मुंबई के अंदर और महानगर पालिका के अंदर जो सफाई कामगार है उनके बारे में यह लक्ष्यवेधी है. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगर पालिका के 27,900 सफाई कामगार है, जिसमें 5,592 कामगार जो है वो क्वार्टर्स में रहते हैं, सफाई कामगार क्वार्टर्स में रहते हैं. अध्यक्ष महोदय, टोटल 30 कॉलोनी है जिसका आश्रय योजना के अंदर रीडेवलपमेंट दिया गया है, जिसमें मेरे मतदार संघ में पीजी सोलंकी में, घासगली में, सिद्धार्थनगर में, वाल पखाड़ी में, 42 जेल रोड में और बाबूला टैंक बी वार्ड के बाजू में इसका आश्रय योजना के अंदर इसको लिया गया. टोटल मुंबई के अंदर 30 कॉलोनी. अध्यक्ष महोदय, उत्तर में ये भी लिखा हुआ है कि उसको 4 FSI करके टोटल 12,000 घर इसमें बनाने जा रहे हैं. अध्यक्ष महोदय, इन सफाई कामगारों को जो भाड़ा दिया जा रहा है वो 14,000 रुपया भाड़ा तय हुआ है मंत्री महोदय, और 6-7 हजार रुपया उनको जो इतर भत्ता मिलके 20-21 हजार रुपया देने वाले. मेरा पहला प्रश्न है और मेरी आपके से गुजारिश है, शासन से गुजारिश है, मुख्यमंत्री जी से और उप मुख्यमंत्री जी से गुजारिश है, रिक्वेस्ट है कि मुंबई के अंदर ये 20-21 हजार रुपए में कहीं पर भी दक्षिण मुंबई में या सबब में घर भाड़े पे मिलने वाला है नहीं. अध्यक्ष महोदय, सफाई कामगार बड़ी तकलीफ में है, इसके वजह से ये रीडेवलपमेंट नहीं हो पा रहा है. अच्छी स्कीम है, अच्छी पॉलिसी है, रीडेवलपमेंट होना चाहिए, वहां पे घर बनना चाहिए. मेरी आपके माध्यम से अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय से गुजारिश है और ये मांग है कि जो 14,000 रुपया भाड़ा है उसको 24,000 रुपया भाड़ा करना चाहिए. 10,000 रुपए की बेसिक भाड़ा में वार्ड करनी चाहिए. ये मेरा पहला प्रश्न है. और दूसरा प्रश्न ये अध्यक्ष महोदय कि ये सफाई कामगार के जो लिए एक समिति बनी थी, लाट पागे समिति, उसके अंदर बिल्कुल क्लियर ये दिया हुआ है कि पीटी केस होने चाहिए, जल्द होनी चाहिए. और दूसरा इसके अंदर ये कि जो सफाई कामगार के घर है उनको परमानेंट बाबा साहब अंबेडकर श्रम सफल योजना के तहत उनको परमानेंट घर देनी चाहिए. मैं धन्यवाद देता हूं शासन का, मुख्यमंत्री का, उप मुख्यमंत्री का. उन्होंने एक निर्णय लिया है कि 16/12/2022 को कि ये जो लोग सर्विस क्वार्टर में रहते हैं जिनकी 25 साल की सर्विस हो गई है उनको परमानेंट घर मिलेंगे बोल के ऐसा एक निर्णय हो गया. अध्यक्ष महोदय, मैंने मुंबई महानगर पालिका के उच्च अधिकारियों से बात की है, वो कहते हैं कि हमको इसके बारे में मालूमात नहीं है. सरकार एक निर्णय ले लेती है कि इन लोगों को परमानेंट घर देना है और मुंबई महानगर पालिका के उच्च अधिकारी बोलते हैं कि हमारे पास इसका कोई कम्युनिकेशन नहीं आया. अध्यक्ष महोदय, ये जो घर बनने जा रहे हैं 12,000 घर बनने जा रहे हैं, उसमें जो 5,592 लोग जो सर्विस क्वार्टर में रहते हैं उन लोगों को और जिनकी 25 साल की सर्विस हो गई है उन लोगों को बाबा साहब अंबेडकर श्रम सफल योजना के तहत आप कितना जल्दी परमानेंट घर देंगे, ये मेरा दूसरा सवाल है. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मीनबाईंनी जी लक्षवेधी या ठिकाणी सफाई कामगारांच्या संदर्भातली मांडलेली आहे ती अतिशय महत्वाची आहे. कारण मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 27,900 सफाई कामगार आहेत आणि काही वर्षापूर्वी असा निर्णय झाला होता की 5,592 या सफाई कामगारांना सेवा निवासस्थानं दिली गेली होती. परंतु त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट केल्यानंतर असं कळतंय की त्या सेवा निवास सदनामध्ये हे सफाई कामगार राहू शकत नाहीत
आणि म्हणून जे आपण सांगितलं की आपण त्यांना 14,000 आणि 6,000 ते 7,000 अशा पद्धतीचा भत्ता देतो, 20 ते 21,000 रुपये तो त्याच्यासाठी आपण देतो. परंतु मला या ठिकाणी स्पष्ट सांगितलं पाहिजे की या संदर्भातल्या ज्या 46 वसाहती आहेत त्यातल्या 30 वसाहतींवर पुनर्विकास करण्याचं ठरवलेलं आहे. त्या ठिकाणी 12,000 घरं बांधण्याचा निर्णय केलेला आहे. 4 FSI आपण त्याच्यामध्ये देतोय. आणि आपण जो मुद्दा या ठिकाणी मांडलात की लाडपागे समितीच्या सगळ्या शिफारसी ज्या आहेत त्या मुंबई महानगरपालिकेला लागू होतात. परंतु आपण जो महत्वाचा मुद्दा सांगितला की 25 वर्ष ज्यांची सेवा झाली आणि जे सफाई कामगार मृत झालेत त्यांना शासन निर्णय होऊन सुद्धा महानगरपालिका घरं देत नाही, ही एक महत्वाची जी बाब आहे ही सगळ्यांच्याच निदर्शनाला आलेली आहे. तात्काळ महानगरपालिकेच्या आयुक्तांना निर्देश दिले जातील. लाडपागे समितीची तंतोतंत अंमलबजावणी झाली पाहिजे आणि जो शासन निर्णय निघालेले आहे त्याची देखील अंमलबजावणी झाली पाहिजे. केळकर साहेब, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पहला क्वेश्चन जो मैंने पूछा है कि आप बेसिक 14,000 रुपया रेंट दे रहे, उस रेंट में कहीं पर भी मुंबई में सफाई कामगार को घर उसमें नहीं मिल रहे, तो बेसिक रेंट भत्ता दे रहे आप 6-7 हजार रुपया, 20-21 हजार रुपया, 14,000 का 24,000 रुपया करने का निर्णय आप लेंगे क्या? मान्य अध्यक्ष महोदय, तपासून योग्य तो निर्णय घेतला जाईल. ठीक आहे. केळकर साहेब बोला. लाड पागे समितीच्या शिफारशीनुसार शासनाने 24 फेब्रुवारीला अत्यंत चांगला निर्णय घेतला आणि त्याबद्दल मी अभिनंदन करत असताना या सफाई कामगारांच्या संबंधामध्ये जी लाड पागे समितीने जे शिफारस केली होती त्याच्यामध्ये घरांच्या बरोबरच जात पडताळणीच्या संबंधामध्ये त्यांनी सांगितलं होतं की ही जात पडताळणी जी आहे ती अतिशय अवघड आहे. 50 सालाच्या पूर्वीचे देखील पुरावे मागितले जातात आणि आजही ज्यावेळेला वारसा हक्काने लोक महापालिकांकडे जातात त्यावेळेला त्यांना ती जात पडताळणीची सगळी जी काही पुरावे आहेत ते अत्यंत जातक आहेत. तर त्याच्या संबंधी माझी मागणी आहे की त्या संबंधी देखील एक शुद्धीपत्रक काढण्याची गरज आहे, कारण की 50 सालच्या आधीचे पुरावे जे आहेत ते त्यांच्याकडनं मिळूच शकत नाहीत आणि त्यामुळे याच्या बाबत आपण या जात पडताळणीच्या बाबत आपण सुधारणा करणार का? सन्मान्य सदस्य संजय केळकर साहेबांनी सांगितली त्या बाबीचा नक्की रिव्ह्यू घेतला जाईल. अध्यक्ष महोदय, अमित साटम, त्यानंतर तुम्ही. स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना. या आश्रय योजनेमध्ये आपण म्हणालात की 30 वसाहती आपण रिडेव्हलप करतोय. त्या 30 वसाहतींपैकी एक वसाहत ही शिर्डी बर्फीवाला मार्गावरील BMC चाळ ही माझ्या मतदारसंघात आहे. त्या ठिकाणी एक असा पिक्युलियर प्रॉब्लेम आहे की आपला जो आश्रय योजनेचा लेआउट आहे त्या लेआउट पर्यंत पोहोचण्यासाठी किंवा ते काम सुरू करण्यासाठी मध्ये त्याच्या झोपड्या आहेत आणि अशाच प्रकारचा प्रॉब्लेम मला असं वाटतं की आशिष शेलार साहेबांच्या मतदारसंघामध्ये बांद्र्याला सुद्धा आहे. आता ज्या वेळेला स्थळ पाहणी झाली होती त्यावेळेला आपल्या कॉलनी तो जो चाळ मास्टर असतो त्याने अगदी असं लिहून दिलं की ती एन्क्रोचमेंट आहे आणि ती एन्क्रोचमेंट काढू आम्ही. आता स्लम ऍक्ट मध्ये ज्या प्रोटेक्टेड झोपड्या आहेत 95च्या पूर्वीच्या झोपड्या आहेत. आता तर आपण 2011चा नियम केलाय. 95च्या पूर्वीच्या झोपड्या आहेत त्याला तुम्ही एन्क्रोचमेंट समजून काढणार कशी? आणि त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की त्यांचा जोपर्यंत पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तुम्ही आतमध्ये शिरून त्या ठिकाणी त्या साईटवरती आश्रय योजनेचं काम सुरूच करू शकणार नाही. त्यामुळे माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की सदर अशा लेआउट्स मध्ये जिथे ऍक्सेस मध्ये त्या ठिकाणी झोपडपट्ट्या आहेत त्या झोपडपट्ट्यांचंही अनेक्शर 2 तयार करून त्याच्यामध्ये जे पात्र झोपडपट्टी वासी असतील त्यांना सुद्धा त्या आश्रय योजनेमध्येच घर देण्याची तरतूद आपण करणार का? हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी सांगितलेली बाब ही पडताळून बघितली जाईल आणि त्या ठिकाणी जर प्रोटेक्टेड झोपडपट्ट्या असतील तर त्याच्यावर देखील काही निर्णय घेणं हे महानगरपालिकेला बंधनकारक आहेत आणि म्हणून जी सन्माननीय सदस्यांनी मागणी या ठिकाणी केली तशा पद्धतीचे निर्देश हे आयुक्तांना दिले जातील. कोळंबकर साहेब. अध्यक्ष महोदय, अमीन पटेलने मगाशी जे भाड्याचं सांगितलं 14,000 भाडं, 14,000 भाडं झोपड्यामध्ये सुद्धा भाडं मिळत नाही अशी परिस्थिती आहे साहेब. तर मिनिमम 30,000 तरी भाडं द्यावं ह्या मताचा मी आहे. आणि आता जो विषय घेतला त्या माझ्या नायगावच्या गौतम नगरमध्ये झोपड्या आहेत तिथे साहेब.
त्यांना कुठेतरी ट्रान्झिशनमध्ये पाठवून त्यांना मी श्रम डेव्हलपमेंटमध्ये त्यांना मर्ज करण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु ज्या पद्धतीने आता मंत्री महोदयांनी सांगितलं, कमिशनर आपले काम उत्तम पद्धतीने करत आहेत, पण ह्या झोपडेधारकांना तिथेच आपण मर्ज करू त्या डेव्हलपमेंटमध्ये, तर साहेब अत्यंत उत्तम होईल. त्या पद्धतीने आपण आदेश द्यावे. कोमकर साहेब, साटम साहेब, आपण जो मुद्दा मांडला आहे की महानगरपालिकेच्या चतुर्थ श्रेणीच्या ज्या ह्या वसाहती आहेत, या बऱ्याचशा वसाहतींमध्ये अतिक्रमण होऊन बऱ्याच वर्षांपासून झोपडपट्टी निर्माण झालेली आहे. तशीच परिस्थिती कुलाब्यातील पंचशील नगरमध्ये निर्माण झालेली, आणि तिकडे आपण त्यांना PAP दिलेले, प्रोजेक्ट अफेक्टेड पर्सन म्हणून डिक्लेअर करून आपण त्यांना महानगरपालिकेकडे जो स्टॉक आहे त्यातली घरं दिलेली, आणि तो प्रश्न लगेच सुटलेला. त्यामुळे तसाच उपाय आपण ह्या 2 वसाहतींसाठी जर केला तर मला वाटतं त्यांचा प्रश्न लगेच सुटू शकेल. याबद्दल शासनाने योग्य ती कारवाई करावी. अध्यक्ष महोदय, आपल्या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं आपण कार्यवाही केली त्याच पद्धतीची बाकीच्या ठिकाणी देखील करावी, अशा स्पष्ट सूचना आयुक्तांना दिल्या जातील. थोरात साहेब. सन्माननीय सदस्य अमीन पटेलजी आणि अन्य सदस्यांनी हा अत्यंत महत्वाचा प्रश्न मांडलेला आहे. म्हणजे स्वतः अमीन पटेल हे अत्यंत सिनियर सदस्य आपल्या सभागृहाचे आहेत. हा जो विषय आहे अध्यक्ष महोदय, हा आपल्याला सुद्धा याचा अभ्यास आहे, आपल्या मतदारसंघाशी निगडीत आहे. सन्मानित सदस्य सर्व लोक यामध्ये आग्रही आहे, सभागृह आग्रही असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. ज्यावेळेस एवढ्या मोठ्या संख्येनं म्हणजे 27,000 म्हणजे 28,000 सफाई कामगार, खरं म्हणजे जे आपली मुंबई स्वच्छ ठेवतात, दिसत नाहीत, दुर्लक्षित आहेत, परंतु खूप मोठं काम आपल्या मुंबईकरता नागरिकांकरता करतायत. ज्यावेळेस त्यांच्या निवासस्थानाचा विषय तो 25 वर्ष काम केल्यानंतर साधं निवासस्थान नाही ही अवस्था त्याची होत असेल, त्याला घर नाही अशा अवस्था होत असेल, तर याच्यामध्ये आपण सरकार म्हणून, महाराष्ट्र शासन म्हणून, महानगरपालिका म्हणून हा विशेष कार्यक्रम, महाराष्ट्र शासनाचा फ्लॅगशिप प्रोग्राम म्हणून हा कार्यक्रम आपण जाहीर करणार का? अध्यक्ष महोदय, ज्येष्ठ सदस्य आदरणीय बाळासाहेब थोरात साहेबांनी जी सूचना केली त्याच पद्धतीनं महानगरपालिकेचं कामकाज सुरू आहे. हा एक मिशन म्हणून प्रोजेक्ट राबवला जातो. याला 3600 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे आणि 24 ते 36 महिन्यामध्ये हा प्रोजेक्ट पूर्ण होणार. भुजबळ साहेब देतो ना, भुजबळ साहेबांनंतर देतो. अध्यक्ष महोदय, सर्व सन्मान्य सभासदांनी अतिशय महत्वाच्या विषयावर आपलं मत मांडलेलं आहे आणि मागणी केलेली. अध्यक्ष महोदय, आपण खरं म्हणजे हे जे सफाई कामगार आहे यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच महानगरपालिकेचा, शासनाचा बदलायला हवा. त्यांचे पगार पाने अमुक, मग त्याच्यावरचे मग अधिकारी, मग वगैरे वगैरे. एक विचार करा, ह्या सगळ्या जेवढे कर्मचारी आहेत 90% लोक जे आहेत त्यांना TB किंवा कसला तरी गंभीर आजाराने त्या आजारात सापडलेले आहेत. अनेक वेळा मॅनहोल मध्ये उतरलेले माणसं सुद्धा आपण पाहतो. साहेब, 1 लाख रुपये 2 लाख रुपये पगार देणारा माणूस सुद्धा तिथे जाऊ शकत नाही, काम करू शकत नाही. आणि म्हणून तो सफाई कामगार आहे म्हणून त्याचा पगार एवढाच आणि मग त्याचं घरभाडं एवढंच आणि मग बाकीच्यांचं तेवढं. खरं म्हणजे सगळ्यात जास्त पगार यांना असायला पाहिजे. जर 2 दिवस जर लोक संपावर गेले ना तर अख्ख्या मुंबईमध्ये आपल्याला फिरता येत नाही अशी परिस्थिती निर्माण होते. जोपर्यंत कामावर तेव्हापर्यंत आपल्याला वाटतं की ठीक आहे, सगळं व्यवस्थित आहे. 2-4 दिवस जर संपावर जर गेले ना तर मंडळी तर आपण फिरू शकत नाही अशी परिस्थिती या मुंबईची आहे. म्हणून संपूर्ण दृष्टिकोन याचा बदलला पाहिजे. त्यांच्या घराच्या बाबतीमध्ये प्रायोरिटीनं विचार केला गेला पाहिजे. त्याच्यामधले जे काही अडचणी असतील त्या सरकारनं दूर केल्या पाहिजे. महानगरपालिकेला सहकार्य केलं पाहिजे आणि सगळ्याच महानगरपालिका मुंबईचीच नाही सगळ्याच ठिकाणी राज्यामध्ये या वर्गाला जे आहे पाहण्याचा दृष्टिकोन आपण बदलायला हवा. त्यांची घरं आणि त्यांचं आरोग्य यांना प्रायोरिटीनं आपण आपल्या कार्यक्रमावर घेणार का? अध्यक्ष महोदय, हा जो घर बांधण्याचा कार्यक्रम आहे हा 24 महिने ते 36 महिने या कालावधीमध्ये पूर्ण करण्याचं महानगरपालिकेने ठरवलंय. शेवटी देतो. आणि सफाई कामगारामुळेच शहरातली पूर्ण सफाई होते. आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं राहू शकतो. आपलं आरोग्य सुधारतं पण त्यांचं आरोग्य ते धोक्यामध्ये घालतात.
आणि म्हणून सगळ्या सदनाच्या भावना लक्षात घेता जो 20,000 रुपयापर्यंतचा भाडे देण्याचा जो काही एक नियम होता 14 आणि 6 म्हणजे 14,000 रुपये आणि विस्थापन खर्च 6,000 रुपये तो पुढच्या महिन्यापासून 25,000 रुपये करावा अशा सूचना आयुक्तांना दिल्या जातील. सलवन साहेब त्यानंतर आपल्याला सफाई कामगार का जो पुनर्वसन है रीडेवलपमेंट यफनार्थ वार्ड में सरकार का तरफ से 3 बिल्डिंग मेरा विभाग में भूमि पूजन हो गया अध्यक्ष महोदय. बाकी सफाई कामगार 50% बाकी है, उनका भी रीडेवलपमेंट का माध्यम से बिल्डिंग बना के सरकार देगा क्या? दूसरा विषय अध्यक्ष महोदय, वारिसदार 94 से 2005 तक मुंबई महानगर पालिका वारिसदार का काम दिया नहीं है अध्यक्ष महोदय. 94 से 2005 तक तभी का कोर्ट का आदेश था, एक कमेटी बना के वारिसदार का काम का विषय को ऊपर कोर्ट में सबमिट करो. तभी का कमिश्नर सबमिट नहीं किया है. 94 से 2005 तक का वारिसदार का काम नहीं मिला. सेम पोजीशन मीरा भाईंदर महानगर पालिका में भी वारिसदार का काम नहीं मिलता है अध्यक्ष महोदय. आपका आदेश है उनका वारिसदार का काम मिलना चाहिए. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की या सगळ्या प्रश्नाची मी उत्तरं दिलीत, परंतु हे देखील मला या ठिकाणी नमूद केलं पाहिजे की लाडपागे समितीचा जो अहवाल होता तो स्वीकारून त्याची अंमलबजावणी तातडीनं करण्याच्या सूचना त्या काही 2 वर्षापूर्वी किंवा 1.5 वर्षापूर्वी किंवा 1 वर्षापूर्वी दिलेल्या नाहीत. शिंदे फडणवीस सरकार आल्यानंतर जी बैठक झाली सफाई कामगारांच्या बाबतीतली आणि विशेषतः महिलाच्या संदर्भामध्ये काम करणारे सगळे जे सफाई कामगार आहेत त्यांच्या संदर्भातली, त्यावेळी संवेदनशीलपणाने निर्णय घेण्यात आला की लाड आणि पागे समितीची तंतोतंत अंमलबजावणी ही नगरपंचायतीपासून मुंबईच्या महानगरपालिकेपर्यंत झाली पाहिजे. हा घेतलेला ऐतिहासिक निर्णय आहे. सलवणकर साहेब बोला. अध्यक्ष महाशय, शिवसेनेच्या जाहीरनाम्यामध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना ओनरशिप घरं दिली जातील अशा प्रकारचा वचननामा आहे. गेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत तसा उल्लेख आहे. अध्यक्ष महाशय, आश्रय योजनेअंतर्गत मुंबई महानगरपालिकेने काही घरं बांधण्याची निश्चित केली आहेत, पण ती स्टाफ क्वार्टर्स म्हणून बांधणार आहेत. अध्यक्ष महाशय, माझ्या मतदारसंघात कासारवाडी नावाची एक वसाहत आहे ज्या ठिकाणी चतुर्थ श्रेणी साधारणतः 350 ते 400 कुटुंबही राहत आहेत. हा संपूर्ण भूभाग हा चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांसाठी आरक्षित घरं या कामासाठी आरक्षित आहे. माझी मागणी अशी आहे, मंत्री महोदय यासाठी सकारात्मक उत्तर देतील का? या ठिकाणी राहत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी घरं देण्यासाठी एखादी स्कीम आणि तसे आदेश आयुक्तांना देतील का? सन्मान्य अध्यक्ष महोदय, सरवणकर साहेबांनी जो मुद्दा मांडलाय तो तपासून बघितला जाईल. चला लक्षवेधी क्रमांक बोला. अध्यक्ष महोदय, तुम्ही बोलल्याशिवाय संपवणार नाही. भुजबळ साहेबांनी मगाशी सांगितलं की उशिरा येणाऱ्यांना बोलायला देणार नाही की कॉन्झिक्युएन्सीच्या कर्मचाऱ्यांना हक्काची घरं मिळावी. तर हा GR नाही म्हणतो तर कमीत कमी 20 वर्ष होऊन GR पडून होता. अनेक गव्हर्नमेंट येईल, पण कोणत्याही गव्हर्नमेंटने ज्या गतीने कॉन्झिक्युएन्सी कर्मचाऱ्यांना न्याय दिला पाहिजे होता तो दिला नाही. परंतु एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेबांच्या गव्हर्नमेंटने ह्या GR गती दिली आहे. संपूर्ण नाही मते एकूण 42 विभागामध्ये मुंबई शहरामध्ये ह्या कामाला गती मिळते आहे. परंतु गती देत असताना ज्या पद्धतीने काही गोष्टी तिथल्या आजूबाजूच्या झोपड्या आहेत त्यांना कुठेतरी ट्रान्झिशन मध्ये पाठवण्याचा प्रयत्न करतात, पण त्या ट्रान्झिशन मध्ये ते राहू शकत नाही अशी परिस्थिती साहेब, सत्य परिस्थिती आहे. तर माझी तुम्हाला विनंती आहे ती तिथल्या तिथे त्यांना ऍडजस्ट करता येत असेल तर मंत्री महोदयांनी त्या पद्धतीने कमिशनर काम करणार आहेत, कमिशनर उगाच अशा काम करणार आहेत, पण त्यांना गायडन्स मिळालं किंवा त्यांना पाठिंबा मिळाला तर त्या गतीने सुद्धा ते काम करू शकतील. म्हणून माझी आपणाला विनंती आहे मंत्री महोदयांना त्या पद्धतीने त्यांना तिथलं तिथे ऍडजस्ट करता येत असेल तर आपण प्रयत्न करू. चला लक्षवेधी क्रमांक कोळंबकर साहेबांच्या प्रश्नाची आणि भावनेची दखल घेतलेली आहे. ठीक. लक्षवेधी क्रमांक 3. लक्षवेधी क्रमांक 3 त्याप्रमाणे साहेब, MTHL बाधित जे मच्छीमार आहेत आणि ज्या ग्रामपंचायत आहेत त्याच्याकरता ही लक्षवेधी आहे. MMRDA कडून हा प्रकल्प सुरू झालाय.
आणि तो लवकरच गेम चेंजर होणार आहे पूर्ण महाराष्ट्राकरता. पण मंत्री महोदय इथे आहेत, MMRDA आयुक्त यांनी 2020ला त्या तिथल्या 3-4 ग्रामपंचायती आहेत त्यांना सांगितलं की तुम्हाला विकासाकरता 5-5 कोटी रुपये देऊ. आजपर्यंत पैसे आले नाहीत. अनेक वेळेला हा प्रकल्प थांबवू का काय, आंदोलन करू का काय असंच वाटत होतं. परंतु अख्ख्या मुंबई आणि नव्या मुंबईत जोडणारा आणि पूर्ण महाराष्ट्राला दिशा दाखवणारा हा MMRDA प्रकल्प आहे. पण साहेब, या प्रकल्पामध्ये त्या मच्छीमारांचं काय चुकलं आणि त्या ग्रामस्थांचं काय चुकलं? म्हणजे जेव्हा काम बंद करायची धमकी दिली तर कशालाही ते आयुक्त हो बोलायचे. आणि आता जसा ब्रिज पूर्ण आला आणि आपणही लवकर व्हावा या अपेक्षेने काम करतो, तेव्हा हे आयुक्त लक्ष देईना आणि मच्छीमारांकरता योजना जाहीर केली, फार टाळ्या घेतल्या गेल्या आणि अनेक वेळेला अनेक निकष त्या मच्छीमारांना देण्याची, आर्थिक मदत देणारी आहे त्याच्याकरता निकष बदलले गेले. कधी सांगितलं त्यांना 2016 पूर्वीचे बायोमेट्रिक पाहिजेत जे मच्छीमारांकडे आहेत ते दिले गेले, तेच एखाद्या मच्छीमार सहकार संस्थेचे सदस्य पाहिजेत ते दिले गेले. हे सर्व रेकॉर्ड शासनाकडे आहेत. म्हणजे मी आज उठून मच्छीमार झालोय का तर अजिबात नाही. पण त्यांना जे आर्थिक सहाय्य कबूल केलंय साहेब, ब्रिजच्या MTHLच्या चर्चा होताना 8 वर्ष आधी झाली, 3 वर्ष कामाची झाली, तो आता नोव्हेंबरमध्ये पूर्ण होईल. निश्चित त्याचं स्वागत आहे, विकासाकरता अभिनंदन आहे तुमचं सगळ्यांचं. परंतु हे करत असताना तिथल्या ग्रामपंचायतींना 2020 साली जर तुम्ही 5 कोटी रुपये देणार होते 19ला, तर आज 23ला त्या 5 कोटीचंच एस्केलेशन 7-8 कोटी रुपयात झालं. म्हणजे त्या ग्रामपंचायतीने विकास करायचा कसा? म्हणजे हे एखादं आंदोलन केलं तरच MMRDA जागृत होणार आहे आणि हे पैसे देणार आहे का? आणि हे मच्छीमारांना पैसे देण्यामध्ये परवाही MMRDAचं प्रेझेंटेशन चालू होतं, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री होते तेव्हाही आम्ही ऐकत होतो. मुख्यमंत्र्यांची भावना आहे की त्या मच्छीमारांना पैसे द्यावे. मग हे द्यायला लेट का होतंय? एवढी चांगली आपल्याकडे फिशरीजकडे, कोऑपरेटिव्हकडे सर्व डाटा रेडी असताना आपण त्या मच्छीमारांना त्यांच्यापासून वंचित देतो. माझ्या मते 20% लोकांना दिले, 80% लोकांना देत नाही. आणि दरवेळेला नवनवीन तारखा आणि नवनवीन निकष हे बदलणं, हे राज्य शासन म्हणून, रयतेचं राज्य म्हणून हे मान्य नाही साहेब. गरीब मच्छीमार आहे, त्याच्या गावावरून तो ब्रिज जाणार आहे, तेव्हा त्याला योग्य तो न्याय द्यावा ही माझी मंत्री महोदयांकडे मागणी आहे. महोदय, शिवडी नावाशिवा पारबंदर प्रकल्प जो आहे तो 16 किलोमीटर समुद्रामधून जातोय आणि या 16 किलोमीटर समुद्राच्या डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला प्रकल्पाच्या 750 मीटरचे मासेमार बाधित झालेले आहेत. त्याच्यामध्ये माहुल असेल, ट्रॉम्बे असेल, शिवडी असेल, मुंबईतले ठाण्यातलं बेलापूर असेल, दिवाळी असेल आणि रायगडमधलं गव्हाण असेल, कोपर असेल, पुलवी असेल, अशी 17 गावं याच्यामध्ये बाधित झालेली आहेत. आणि नुकसान भरपाईच्या संदर्भामध्ये जे काय अर्ज प्राप्त झाले होते ते एकूण अर्ज 20,841 प्राप्त झाले होते. दुबार अर्ज त्याच्यामध्ये 2,428 होते. मासेमारीचे पुरावे देऊ न शकलेले 11,000 जवळजवळ लोक त्याच्यामध्ये होते, 11,546. आणि पात्र अर्ज जे होते ते 6,887 होते. त्यांना जवळजवळ 172 कोटी रुपयाचं वाटप हे करण्यात आलेलं आहे. आणि हे वाटप जे करायचंय ते 3 टप्प्यामध्ये करायचंय, 60%, 20% आणि 20%. आणि एक महत्वाची गोष्ट जी आपण सन्माननीय सदस्यांनी सांगितली की याच्यामध्ये 2 गावं जी आहेत, त्या 2 गावांमध्ये एक गाव जे आहे ते मला असं वाटतं की सन्माननीय सदस्य प्रशांत ठाकूर साहेबांचं आहे, ते म्हणजे गव्हाण आणि नावा, ही 2 गावं आहेत. आणि त्या 2 गावाला 5 कोटी रुपयाच्या मूलभूत सुविधा देण्यासाठी निधी उपलब्ध करून देतो असं देखील MMRDAने सांगितलं होतं. पण दुर्दैवानं आजपर्यंत होऊ शकलं नाही. याचं कारण असं आहे की सिडकोनं मंजूर केलेली कामं आणि MMRDAनं मंजूर केलेली कामं ही रिपीट होऊ नयेत यासाठी फक्त सिडकोला एस्टिमेट करून सादर करायला सांगितलेले आहेत. आणि दोन्ही सन्माननीय सदस्यांच्या भावना लक्षात घेता भविष्यामध्ये त्या 2 ग्रामपंचायतीला 5 कोटीच्या ऐवजी 7 कोटी रुपये निधी दिला जाईल. असलम अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे डेव्हलपमेंटच्या नावाखाली जर सर्वात जास्त जर कोणाचं नुकसान होत असेल तर या महाराष्ट्रामध्ये राहणारे मच्छीमारांचं होत असतं. कारण हा डिपार्टमेंट माझ्याकडे होता म्हणून मी सांगतोय. आपल्याला माहिती आहे उद्धवजी, जेव्हा आपण टेंडर काढतोय, टेंडर काढण्याच्या आधी पहिल्यांदा तिथे सर्वे झाला पाहिजे की किती गाव बाधित होणार आहेत, किती मच्छीमार बाधित होणार आहेत. शेवटी प्रकल्प जसं सांगितलं की चालू असताना मग आंदोलन केलं की त्या गावाला आपण द्यायचं आणि मग त्याच्यानंतर विसरून जायचं आणि बाकीचे मच्छीमार बिचारे फिरत असतात.
जेव्हा आपण प्रोजेक्ट करतोय, जेव्हा आपल्याला टेंडर काढायचं असतं त्या टायमाला व्यवस्थित सर्वे करून घ्यायला पाहिजे. मी असताना एक कमिटी स्थापित केली होती, त्यामध्ये तसा निर्णय व्हायचाच होता की कुठेही करायचं असेल तर पहिला आपण सर्वे करूया, त्याच्यात किती बाधित होत असतील, कारण हे फार गरीब असतात. असे काय मोठे मोठ्या बोटी घेऊन असं चालणार नाही. फार पारंपरिक मच्छीमार असतात ते ट्यूबवरती पण मच्छीमारी करतात. पण आता पुढे याचे पुढे जे कमिटी आम्ही तयार केली होती ते कमिटीला तुम्ही मान्य देणार आणि कुठलाही प्रोजेक्ट काढण्याच्या आधी या मच्छीमारांबद्दल विचार करणार का, हा एक. आणि जे प्रकल्प आता चालू आहे हार्बर लाईनचा, नवा शिवाचा, तिथेही फार मच्छीमारांचा अजूनपर्यंत 2 वर्षापासून ते फिरत आहे, त्यांना आपण नाही देणार का? सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो पहिला मुद्दा मांडला तो मत्स्य विभागाशी निगडीत आहे आणि आपण जो मुद्दा मांडला तो मत्स्य विभागाला कळवला जाईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट सन्मान्य सदस्यांनी आणि महेशजीने जी मांडली की जे मच्छीमार आहेत ज्यांच्याकडे पुरावे आहेत पण काही नजरचुकीनं पुरावे दिले गेलेले नाहीत, अशा मच्छीमारांचे देखील पुन्हा पुरावे घेतले जातील आणि त्याच्यामध्ये जर ते पात्र असतील तर त्यांना देखील मदत देण्याच्या बाबतीमध्ये निर्णय घेतला जाईल. प्रशांत ठाकूर, एक मिनिट, त्याच्यानंतर तुम्ही. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमदार महेश बालदीजी यांनी मांडलेली ही जी लक्षवेधी, आमची लक्षवेधी जी आहे, या लक्षवेधीच्या संदर्भानं सन्माननीय मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे, मी त्यांचा आभार व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये ज्या प्रतीक्षा याद्यांच्या बाबतीमध्ये सांगितलं गेलंय की काही मच्छीमारांनी त्यांचे जे पुरावे होते ते वेळेमध्ये पहिल्या वेळेला सबमिट केलेले नव्हते. पण अध्यक्ष महोदय, खरोखर ते मच्छीमारी करतायत. मधल्या कालावधीमध्ये निकष बदलत गेले आणि जसं जसं काम प्रोग्रेस होत गेलं तशी MMRDAची प्रकल्पग्रस्तांच्या बाबतीमधले भावना बदलत गेली आणि त्याच्यामुळे मधल्या 2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या वेळेला या ठिकाणी हे युतीचं सरकार नव्हतं त्यावेळेला या मच्छीमारांच्या विषयाकडे अजिबात दुर्लक्ष झालेलं आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, जे मच्छीमार प्रत्यक्षरित्या मच्छीमारी करतात पण ते याच्यातून सुटलेत, त्यांचा समावेश करण्यासाठी शासन याच्या बाबतीमध्ये कालबद्ध अशा पद्धतीनं त्यांना संधी देईल का, नंबर 1. आणि नंबर 2, अध्यक्ष महोदय, यामध्ये पात्र लाभार्थी जे आधी ठरलेत त्यांना 60-20-20 या प्रमाणामध्ये वितरित करणार ती जी रक्कम आहे, मदतीची रक्कम असं सांगितलंय. पण अनेक लोकांची यादी ह्या उलट्या सुलट्या क्रमांकाने दिल्या जातात. त्यामुळे या बाबतीमध्ये एक सूत्री अशा पद्धतीच्या या धोरण ही रक्कम वितरित करण्यासाठी शासन ठरवेल काय. आणि या सगळ्याच अनुषंगाने अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांचा आभार व्यक्त करतो की 5 कोटी आहे, पूर्वी जाहीर केलेली रक्कम आहे. खरं तर या प्रकल्पाची चर्चा ही 2014-15 सालापासून सुरू झालेली आहे. त्यावेळेला मागितलेली रक्कम ही देता देता इतका वेळ गेलाय की रेकॉर्डवरती काहीतरी चुकीचं येऊन जातंय. त्यामुळे 7 कोटी नाही अध्यक्ष महोदय, किमान 10 कोटी या 2 ग्रामपंचायती आहेत. 2 ग्रामपंचायती अध्यक्ष महोदय रायगड जिल्ह्यामध्ये, या 2 ग्रामपंचायतींना किमान 10 कोटी त्यांच्या विकासासाठी जे प्राधिकरण MMRDAने करू द्या, सिडकोनं करू द्या, त्यांच्या मार्फत शासन करेल काय. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य, मच्छीमारांना जी रक्कम तुम्ही सानुग्रह अनुदान देणार आहात त्याचे निकष पूर्ण झालेत साहेब, आणि त्याचं कधीपर्यंत आपण MMRDAला सांगून फायनल करू, म्हणजे लोकांना मिळणार आहेत नाही मिळणार आहेत आणि सर्व निकषांमध्ये बसून आणि याच्याकरता साहेब आमच्या 5-5 वेळा बैठका तिथे MMRDAत झालेल्या आहेत. जरा एकदा कालबद्ध कार्यक्रम द्या 9 महिन्यामध्ये, ज्याला मिळायचे मिळतील, ज्याला द्यायचे देतील, कारण ब्रिज चालू झाल्यानंतर तर आम्हालाही कोण ऐकणार नाही साहेब. आज आम्ही जर ब्रिजचं काम अडवलं तर तुम्ही निदान बोलाल तरी, नंतर तर कोणच कोणाशी बोलणार नाही. म्हणून जरा साहेब त्याचा कालबद्ध कार्यक्रम, मच्छीमारांना अनुग्रह अनुदान देणारा सानुग्रह हे द्यावं आणि ते 710 केलेत तर साहेब न्याय निष्ठुर असला तरी धर्म दाळावर ठेवा साहेब. ग्रामपंचायती आपल्याच आहेत, माझ्या ग्रामपंचायतीच्या डोक्यावरून ब्रिज जाणार आहे, खाली जर विकास दिसला तर त्याचा मला आनंद होईल, हीच विनंती आहे साहेब. अध्यक्ष महोदय, पात्रता ही बोलू द्या ना मंत्री महोदयाला. सहाय्यक आयुक्त मत्स्य हे ठरवत असतात. पात्रतेच्या बाबतीमध्ये मी सांगितलं की हा सगळा विषय जो आहे तो 6 महिन्यामध्ये संपला पाहिजे, अशा पद्धतीचे निर्देश दिले जातील. आणि मी देखील मुंबईवरनं जर या पूल सुरू होत असला तरी ज्या जिल्ह्यामध्ये हा संपतो त्या जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे, त्याच्यामुळं मी पालकमंत्री या नात्याने या बैठकीचं आयोजन करेन आणि लवकरात लवकर या गोष्टीचा पाठपुरावा करून मच्छीमारांना न्याय कसा मिळेल हा आमचा सगळ्यांचा कल राहील. चला शेवटी
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, ही अतिशय महत्वाची अशी लक्षवेधी लागली आहे. महाराष्ट्राला विकास पाहिजे, परंतु स्थानिकांना विस्थापित करून हा विकास नको. अध्यक्ष महोदय, हा जो सेतू आहे हा वळली, शिवडी आणि न्हावा असा हा संपूर्ण सेतू जातो. अध्यक्ष महोदय, हा माझ्या मतदारसंघातनं जातोय वळलीवरून. तिथे प्रभादेवीचा परिसर, शिवडीतला शिवसेना नगर असेल, हनुमान नगर असेल, महात्मा फुले नगर असेल, येथील अनेक लोक याच्यात विस्थापित होतात. अध्यक्ष महोदय, मी अनेकदा बैठक मागितली, अनेकदा MMRDAच्या आयुक्तांना पत्र दिलं आणि सांगितलं की ह्यांची जी काय पर्यायी व्यवस्था आहे ही पर्यायी व्यवस्था पहिला करा, त्यानंतर तुमच्या जे काय सेतूचे पिलर आहेत ते करा. परंतु आजपर्यंत एकदाही बैठक लावली गेली नाही. प्रश्न विचारा. अध्यक्ष महोदय, तीच पार्श्वभूमी मी आदरणीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून सांगतोय. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाचं असं, जोपर्यंत हे जागा खाली करणार नाहीत तोपर्यंत तो ब्रिज पूर्ण होणार नाही. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या संदर्भामध्ये आदरणीय MMRDAचे आयुक्त यांच्याबरोबर तातडीने बैठक लावणार का? त्याचबरोबर ते जे विस्थापित होणारे लोक आहेत, जे मूळ मुंबईकर आहेत, त्यांना पर्यायी जागा ही तिथल्या 2 किलोमीटरच्या परिसरामध्ये उपलब्ध करून देणार का? असे 2 स्पेसिफिक प्रश्न आहेत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, बैठकीचं आयोजन मी करणार आहे हे मी अगोदरच सांगितलेलं आणि त्या बैठकीला सन्माननीय सदस्य चौधरी साहेबांना देखील बोलवलं जाईल. चला, शेवटला प्रश्न मंदाताई. धन्यवाद अध्यक्ष महोदय. अतिशय महत्वाची अशी आमचे सन्माननीय सदस्य महेश बादलीजींनी लक्षवेधी आणलेले आहे. अध्यक्ष महोदय, न्हावा-शिवडी ब्रिजमध्ये जे मच्छीमार अफेक्टेड झालेले आहेत त्यांना आमच्याकडे जवळजवळ 3-3, 4-4 वेळा आम्ही MMRD मध्ये मीटिंग केल्या, बैठका घेतल्या. फक्त 84 लोकांना, 460 मधल्या लोकांपैकी फक्त 84 लोकांना पहिला हप्ता 2 लाखाचा मिळालेला आहे. आता बराच वेळा आम्ही तिथे पालघरमध्ये आम्हाला जावं लागतं. त्यामुळे लवकरात लवकर मंत्री महोदयांना माझं सगळ्यांनीच सांगितलं की एक बैठक घेऊन जे पुढील हप्ते आहेत ते देण्यात यावे. दुसरा एक महत्वाचा प्रश्न असा आहे, एकच असा प्रश्न असा आहे की मंत्री महोदयांना, आता आमच्या इथून नयनतारा बोट चालू केली नवीन जेटी मधून. आता या जेटीचा मधून बोट चालू केल्यावर तिथे सर्व मच्छीमारांना जवळजवळ उरण पासून ते बेलापूर, नवी मुंबईच्या जेवढे मच्छीमार संस्था आहेत त्यांना एक पत्रक काढलेलं आहे आणि त्या पत्रकामध्ये त्यांना सांगितलं इथून बोटी तुम्ही चालवायच्या नाही. आज एक संस्थेला बोट चालवायला दिलं म्हणजे हजारो जर मच्छीमार जर अफेक्टेड होत असतील, त्याच्यातून ते चालू शकत नाही, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला जाईल, तर ते ताबडतोब त्या नोटिसांना स्थगिती देणार का? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. शासनातर्फे होत हायकोर्टने तसे निर्देश दिलेले आहेत की डेव्हलपमेंट अथॉरिटी आणि फिशरीजच्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना घेऊन ते कमिटी स्थापित करा, म्हणजे डेव्हलपमेंट होण्याच्या आधीच जे मच्छीमार बाधित होत असतील त्यांना न्याय भेटणार. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य मंदाताईंनी जो नुकसान भरपाईच्या बाबतीमध्ये या ठिकाणी मुद्दा मांडला त्याच्यामध्ये मी सांगितलं की 190.60 कोटी रुपये हे MMRDAनं दिलेले होते. त्याच्यातले 172 कोटी रुपयाचं वितरण झालेलं आहे. 18 कोटी रुपये हे पात्रता यादीसाठी फक्त पेंडिंग ठेवण्यात आलेले आहेत. पात्रता यादी निश्चित झाल्यानंतर हे देखील 18 कोटी रुपये याचं वाटप करण्यात येईल. आणि दुसरा मुद्दा जो मंदाताईंनी या ठिकाणी मांडला तो मेरीटाईम बोर्ड आणि बंदर खात्याशी निगडीत आहे. बंदर खात्याचे मंत्री सन्माननीय दादासाहेब भुसेंना सन्माननीय सदस्य मंदाताईंच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या संदर्भात बैठकीचं आयोजन करावं ही विनंती केली जाईल. लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4 हे झालं आता. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. सन्मान्य अध्यक्ष महोदय, हायकोर्टानं जर निर्देश दिलेले असतील तर त्याचं पालन शासन तंतोतंत करेल. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे 22 फेब्रुवारीची सेम लक्षवेधी मी दिली होती, परंतु माझं नाव आलेलं नाही. तर माझं एवढंच मुद्दा आहे का ह्याच्यामध्ये माझं नाव आलं पाहिजे आणि चर्चेमध्ये मला सहभागी करून घेतला पाहिजे. ठीक आहे, नोंद घेण्यात येईल. लक्षवेधी क्रमांक 4 बोलतो. अध्यक्ष महोदय, पालघर जिल्ह्यामधून
बडोदरा सुपरफास्ट हायवे, बुलेट ट्रेन आणि डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉर अशा वेगवेगळ्या प्रकारचे केंद्राचे प्रकल्प जात आहेत. आता खरं म्हणजे या प्रकल्पांमध्ये जी काही जागा संपादित केली जात आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे शेतकऱ्यांवर अन्याय झालेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये तिथे भ्रष्टाचार झालेला आहे. खरं म्हणजे जो काय जमीन संपादित होत आहे त्याच्यामध्ये गोळा सातबारा आहे आणि त्या गोळा सातबारामध्ये उदाहरणार्थ 204 पैकी 2, 204 पैकी 3. आता ह्या गोळा सातबारामध्ये असं होतं की ज्या शेतकऱ्याची जमीन संपादित होते आहे त्याला तो लाभ मिळाला नाही, दुसरा त्याचा लाभ घेऊन गेलेला आहे. कारण की सातबाऱ्यावर नाव एकच आहे, त्याच्यामध्ये पैकी आहे. तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे का अशा ज्या शेतकऱ्यांच्या जागा ज्या संपादित झालेल्या आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची ऍक्च्युअल जागा संपादित झालेली आहे आणि त्यांना त्याचा लाभ मिळाला नाही, त्याची रक्कम मिळालेली नाही, तर माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की पुन्हा त्या जागेचा सर्वे होऊन त्याचा रिसर्वे झाला पाहिजे आणि ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळालेला नाही त्यांना त्यांच्या जमिनीचा मोबदला मिळेल का, हा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा अध्यक्ष महोदय आहे की जे काही रक्कम शेतकऱ्यांना मिळाली त्याच्यामध्ये शेतकरी जेव्हा संबंधित जमिनीचे कागदपत्र घेण्यासाठी प्रांत कार्यालय असेल किंवा तहसील कार्यालय असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल इथे गेल्यानंतर साधारणतः प्रांत कार्यालयामध्ये आमच्या निदर्शनास असं आलेलं आहे की तो शेतकरी प्रश्न विचारतो थोडी वेळ द्या अध्यक्ष महोदय, प्रश्न विचारतो थोडी वेळ द्या, बोलू द्या अध्यक्ष महोदय. खूप गंभीर विषय आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा पालघर जिल्ह्यामध्ये साधारणतः जो आदिवासी शेतकरी आहे, जो अल्पभूधारक आहे, त्याची जमीन संपादित झालेली आहे आणि त्याला एकमेव साधन आहे जगण्याचे, याच्या पुढे त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी कोणतेही साधन नाही. आणि म्हणून अध्यक्ष महोदय बोलू द्या, ज्या शेतकऱ्यांना काही जो लाभ मिळालेला आहे त्या प्रांत कार्यालयामध्ये कागदपत्र घ्यायला गेल्यानंतर त्याला अनेक तिथे फेऱ्या माराव्या लागतात, ते कागदपत्र त्याला मिळत नाही. परंतु तोच शेतकरी अगर दलालाच्या मार्फत जर गेला तर ते कागदपत्र त्याला मिळतं. अशा प्रकारची परिस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, एक विषय मी खास निदर्शन आणून देतो की गंजाड येथील देवली विष्णू पवार ही एक कातकरी महिला, तिला साधारणतः तिच्या जमिनीचे 2 कोटी रुपये मिळाले होते, त्याच्यातले साधारणतः 1 कोटी हे दलाल घेऊन गेले. अशा प्रकारची परिस्थिती आहे अध्यक्ष महोदय आणि म्हणून ह्याच्याकडे खास करून लक्ष दिलं पाहिजे. मला सांगायचं आहे की हे जे काही पैसे शेतकऱ्यांना वितरित झालेले आहेत ते पुन्हा त्यांना रिकव्हर करून द्याल का, हा प्रश्न दुसरा आहे. तिसरा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय, तिसरा प्रश्न आहे माझा. आता ह्या प्रश्न विचारा ना तुम्ही. विचारला ना प्रश्न अध्यक्ष महोदय, मग प्रश्न विचार मंत्र्याकडे उत्तर घ्या ना. मग ना तिसरा प्रश्न मी एकदम प्रश्न विचारतो, नंतर मंत्री महोदयाने उत्तर द्यावं. तिसरा प्रश्न माझा आहे अध्यक्ष महोदय, ज्या जमिनीमध्ये गेल्या 50-60 वर्षापासून आदिवासी असेल बिगर आदिवासी हा जमीन कसतो, परंतु ती शासनाची आहे, ती जमीन शासनाची आहे. आता त्या दापचरी येथे 1968 ते 75च्या दरम्यान दुग्ध प्रकल्पासाठी जमीन संपादित केली. त्या शेतकऱ्यांची जमीन 10 एकर 15 एकर जागा संपादित केली गेली आणि त्यांच्या बदल्यात त्यांच्या पुनर्वसन झालं, तिथे त्यांना 2 एकर जागा दिली गेली. आता ह्या 2 एकर मधून पण हा प्रकल्प जात आहे अध्यक्ष महोदय आणि 2 एकर मधून पण तो प्रकल्प जात आहे. ते गाव आहेत कवाडा आणि वंकास अशी गाव आहेत. आता सरकारची भूमिका अशी आहे की ही सरकारी जागा असल्यामुळे त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळणार नाही. तर अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न आहे असा आहे की त्या शेतकऱ्यांना शासनाची जरी जागा असेल तरी काय ना काय त्यांना रक्कम दिली पाहिजे. त्यांना जगण्याचं साधन एकमेव होतं, ती जागा काढून घेतल्यानंतर त्यांना जगण्यासाठी एकमेव पर्याय आहे. म्हणून शासन त्याच्यासाठी त्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला देईल का, हे 3 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, मुंबई वडोदरा या सुपरफास्ट हायवेच्या संदर्भामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी 3 प्रश्न विचारले. अध्यक्ष महोदय, यामध्ये निश्चितच त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला की भरपाई देताना बऱ्याच वेळा मधल्या दलालांकडून तो त्रास होतो. एक मध्ये नुकतीच जे प्रकरण उघडकीस झालं, एका महिलेच्या नावावर आपण जो उल्लेख केला त्या ठिकाणी, तर त्या महिलेची फसवणूक करून बनावट दस्त करून त्यामध्ये पैसे काढले गेले अशा प्रकारची एक तक्रारमध्ये आले. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी झालेली आहे. ही वस्तुस्थिती आहे जी काही सन्मान्य सदस्य सांगतात. आता त्यामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. ते संबंधित जे काही लोकांनी त्याच्यामध्ये फसवणूक केली त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. आज पोलीस कस्टडीमध्ये आहेत. परंतु अशा प्रकारे वारंवार घडतात त्या ठिकाणी, कारण आदिवासी बांधवांचा
अज्ञानाचा गैरफायदा घेऊन अशा पद्धतीने त्या भूसंपादनामध्ये अशा कारवाई अध्यक्ष महोदय तक्रारी पुढे येत आहेत. याच्यामध्ये जो या बाबतीमध्ये ही गोष्ट बरोबर आहे की सामान्य माणसाला भूसंपादनाकरता गेल्यानंतर ते मग स्वतः जावं लागतं, दलालांचा विळखा त्या कार्यालयाला पडलेला आहे. याची संपूर्ण चौकशी आता आम्ही करतोय. आमचा प्रयत्न असा आहे की याच्यासाठी एक स्पेशल कॅम्प असा ड्राईव्ह देऊन त्या शेतकऱ्यांना ज्यांचे प्रकरण राहिले अद्याप भूसंपादन करायचं राहिलं किंवा मोबदला द्यायचा राहिला आहे तर त्या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांच्या स्तरावरूनच एक स्पेशल ड्राईव्ह घेऊन त्या शेतकऱ्यांची थेट संपर्क करून आपल्याला त्यांना मोबदला देण्याबाबतीमध्ये, कारण आजही मोबदला देण्यासंदर्भात काही शेतकऱ्यांचे आक्षेप आहेत. काही लोकांना तो पुरेसा वाटत नाही. काही खाजगी जमिनी आहेत त्याच्यामध्ये साधारण 750 हेक्टर 1200 हेक्टरपैकी 750 हेक्टर जमिनीचा मोबदला वाटला गेला, त्याचं वाटप झालंय. अद्यापही साधारण 250-300 हेक्टरच्या संदर्भामध्ये मुद्दा आहे, वाटाघाटी सुरू आहे, लोकांशी चर्चा सुरू आहे. पण मी मान्य करतो की दलालांचा विळखा असा सगळ्या ज्या भागामध्ये विशेष करून गेल्या अनेक वर्ष मंत्री महोदय त्यांनी जे विचारलं की बा ज्याच्या नावाचा मोबदला होता त्याला न मिळता दुसऱ्या माणसाला मिळाला, अगोदर सांगितलं मग मी. त्या माणसाला अटक झालेली आहे, त्या अटक केली, कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्या महिलेला त्याचा मोबदला परत देण्यासंदर्भात आता कार्यवाही करण्याबाबतीत सूचना दिलेल्या आहे अध्यक्ष महोदय. आणि जी काही या संदर्भात तिसरा मुद्दा होता ते दापचीच्या बाबतीमध्ये, दापचीचा अध्यक्ष महोदय मुंबईचे तबेले हलवून त्या ठिकाणी दापचीला स्वतंत्र दुग्ध प्रकल्प करावा अशा प्रकारे निर्णय झाला. जमीन 6000 एकर जमीन भूसंपादित करण्यात आली. त्या ठिकाणी एक स्वतंत्र धरण मांडण्यात आलं अध्यक्ष महोदय. पण दुर्दैवाने त्या जागेचा वापर कधी झाला नाही. अतिक्रमण झाली, त्या जागेतून अहमदाबाद हायवे त्यातूनच गेलेला आहे, बुलेट ट्रेन तिकडनं गेलेली आहे. पण आपला मुद्दा जो आहे की ज्या शेतकऱ्यांची जमीन भूसंपादित करून त्या दापचीच्या प्रकल्पात केली होती त्या लोकांना त्यांची 10 एकर घेतली असेल तर आपण 2 एकर द्यायचं म्हणतो. आपण 2 एकर दिलेली आहे, पण त्यातूनच जो हायवे चाललाय असं आपलं या ठिकाणी म्हणून त्यांना सुद्धा याच्यातून मग भरपाईतून वगळलं जातं याचा आपला मूळ आक्षेप आहे. तर त्या शेतकऱ्यांना सुद्धा त्याच्यामध्ये सामावून घेतलं जाईल, त्यांना सुद्धा भरपाई दिली जाईल. अध्यक्ष महाराज, याला हा जो प्रकल्प या ठिकाणी होता अध्यक्ष महाराज, हा पालघर जिल्ह्यामध्ये वसई, वाडा, पालघर, तलासरी, डहाणू या ठिकाणी अध्यक्ष महाराज पूर्ण पालघर जिल्ह्यातूनच बुलेट ट्रेन असेल, हा मुंबई बडोदा सुपरफास्ट हायवे एक्सप्रेस असेल, यासाठी मोठ्या प्रमाणात जमीन ताब्यात घेतली जाते अध्यक्ष महाराज. यामध्ये माझा एक स्पेसिफिक प्रश्न आहे की आदिवासी ज्या जमिनी आपण जेव्हा संपादित करतोय ते भूमिहीन होऊ नये याचीही काळजी त्याच्यामधली केली जाते. ते सगळे नियम पाळून या ठिकाणी जमिनी संपादित केल्या जातात का, हा माझा पहिला प्रश्न. आपला कायदा आहे तो, त्याच्यामुळे तो सगळे नियम तपासून ते घेतले जातात का तो. आणि वर्ग 2च्या जमिनी ज्या आदिवासींच्या ज्या जमिनी आहेत ज्याला आपण इंदिरा गांधींच्या काळामध्ये त्यांना पट्टे दिले गेलेले होते ते पण वर्ग 2 आहेत, त्या जमिनीचा मोबदला त्याला दिला जात नाही, त्याची लूट केली जातं. आणि त्या भागामध्ये असंख्य शेतकऱ्यांना आदिवासी असेल की गैर आदिवासी असेल त्याला भूमिहीन करण्याचं काम मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे. आणि या लक्षवेधीमध्ये सन्माननीय आमदारांनी सांगितले की दलाल डल्ला मारताय. हे दलाल कोण, तुम्ही ज्या प्रांत आणि तुमचे सगळे महसूलचे अधिकारी सांगतात त्यांचे दलाल तिथे पसरलेले आहेत. मला पण अनेक तक्रारी आल्या, त्यांनी आपल्याला माहितीसाठी सांगतो की यासाठी अनेक त्या भागातल्या लोकांनी मोर्चे काढलेले आहेत, निवेदन दिलेले आहेत. पण त्या दलालांचं एवढं आणि तिथल्या व्यवस्थेचं एवढं प्रभाव तिथं आहे आणि त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात लूट चाललेली आहे. माझी आपल्याला एकच आहे, मी तुम्ही उत्तर देऊ शकाल. एक विधिमंडळाच्या आमदाराची एक कमिटी आपण बनवलात तर खरं दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊ शकतं. त्या भागातल्याच आमदारांची करा, मला त्याला आमचा काही विरोध नाही. पण मी तुम्हाला सांगतो की त्या भागातल्या लोकांना अक्षरशः लुटलं चाललेलं आहे बुलेट ट्रेनच्या आणि या एक्सप्रेस हायवेच्या याच्यामध्ये. आणि सगळी वनसंपदा त्या ठिकाणी नष्ट केली गेलेली आहे, कुठली परवानगी नाही, काही नाही.
आणि वनसंपदेच्या बाबतची पण भूमिका त्या ठिकाणी आपण स्पष्ट केली पाहिजे, कारण की पालघर जिल्हा हा वनसंपदेनं आच्छादलेला आहे. या सगळ्या याच्यामध्ये ही कशा पद्धतीच्या विदाउट परवानगीनं वनसंपदा नष्ट केली जाते आहे याचंही स्पेसिफिक उत्तर आपण द्यावं, हीच आम्हाला तुम्हाला विनंती आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य नानासाहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला आहे तो बरोबर आहे की आमची सन्मान्य आमदार महोदयांनी तक्रार केलेली आहे की दलालांच्या विळख्यात हे सगळं सापडलेलं आहे. मूळ लाभार्थ्यांना जमीन त्या ठिकाणी जी ज्याला द्यायची आहे त्याला मोबदला मिळण्यापेक्षा तर तो मधले दलाल ते मोबदला घेतात. जसं एक उदाहरण आता मी त्याचा उल्लेख केला, ती कार्यवाही आपण अध्यक्ष महोदय सुरू केली. याच्यामध्ये आपण जी पहिली मागणी केली, मी स्वतः जाऊन पालघरला आमदार महोदयांसमेत बैठक घेईन, ज्या तक्रारी असतील त्यांच्या संदर्भामध्ये पहिले ती बैठक घेऊन अगोदर त्यांच्या जे काही तक्रारी असतील, कोण दलाल आहे काय, याच्यामध्ये शासन अतिशय गंभीर आहे. बैठक या सभागृहात लक्षवेधी अनुषंगानं अनुसरून ज्या मी माहिती घेत होतो अशी अनेक प्रकरणं पुढे येत होते. प्रसंगी उद्या ही सगळे प्रकरणाकरता स्वतंत्र आदिवासी बांधवांची त्या ठिकाणी झालेली फसवणूक आणि ह्या दलालांकडून झालेली लूट जी आहे, प्रसंगी आवश्यक वाटत असेल तर मी आता ती जाऊन प्रत्यक्ष माहिती घेतो. गरज असेल तर SIT सुद्धा स्वतंत्रपणे स्थापन करून अशा प्रकारे सुद्धा या दलालांच्या विळख्यातून आमच्या आदिवासी बांधवांना मुक्त करण्यासंदर्भात शासन बांधील आहे. आणि म्हणून त्या बाबतीमध्ये ते पहिल्यांदाच माझ्या समोर हे सगळे विषय आल्यामुळे मी सन्मान्य नानासाहेब आपल्याला बोलवलं पाहिजे मिटिंगला, पण या सगळीची चर्चा आज सभागृहात होते, चांगली गोष्ट आहे. म्हणून आम्ही आदिवासी बांधवांना काही वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे. दुसरा अध्यक्ष महोदय, याच्यात आदिवासी आमचे बांधव भूमी होणार नाही, जे काही प्रचलित कायदे त्याला अनुसरूनच भूसंपादन सुरू आहे, त्याच्यामध्ये कुठेही त्यांच्यावर अन्याय होईल अशी आमची शासनाची भूमिका नाही आहे. आणि तिसरा याच्यामध्ये आपण जो मुद्दा मांडला अध्यक्ष महोदय, कांदळवन जे आहे, आपण जी वनसंपदेचा उल्लेख केला, काही ठिकाणी त्या ठिकाणी त्याची मोडतोड करावी लागली आहे रस्ते कामासाठी, पण मान्य उच्च न्यायालयाने त्याला मंजुरी दिलेली आहे. न्यायालयाची मंजुरी घेऊनच ते करण्यात आलेलं आहे. हे आता जे कागदपत्र दिसत आहेत त्यावरून ते स्पष्ट होत आहे. तथापि असं काही नियमबाह्य कृती झाली असेल, भूसंपादन करताना तरी सगळे नियम पाळले गेले पाहिजे, जो आपला मूळ त्यामध्ये आग्रह आहे. पण तशी वस्तुस्थिती जर असेल तर मला वाटतं आपण ज्यावेळी ती चर्चा लगेचच आपण या बाबतीमध्ये एक बैठक घेऊ आणि वस्तुस्थिती असेल, नियमाचं उल्लंघन झालं असेल तर निश्चितपणे जे कोणी त्याला जबाबदार असतील त्यांच्या संदर्भात आपण कारवाई करू. आमदार साहेब, याच्यानंतर तुम्ही नाही यांना बोलू द्या, तुम्ही बोलू. अध्यक्ष महोदय, एक मिनिट, महत्वाचा विषय. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमदार तुम्हाला बोलू देतो मी. अध्यक्ष महोदय, महत्वाचा विषय माझ्या मतदारसंघामध्ये महसूल विभागाचा विषय मंत्री महोदयाचं मी लक्ष देतो. माझ्याकडे मी सांगतो की माझ्या मतदारसंघामध्ये एक महत्वाचा विषय आहे. माझ्या महसूल विभागाने जे 28 सर्वे नंबर मदत मास हनाम असे घोषित केले. अध्यक्ष महोदय, एक मिनिट, स्कोपच्या बाहेर आहे तो, स्कोपच्या बाहेर. अध्यक्ष महोदय बोला. नाही, स्कोपच्या बाहेर आहे तुमचा प्रश्न, बसा. नाही, स्कोपच्या बाहेर प्रश्न विचारतात. अध्यक्ष महोदय, धन्यवाद. आमदार विनोद निकोले यांनी जी लक्षवेधी मांडलेली आहे, खास करून या पालघर जिल्ह्यामधले आहे, आम्ही त्या पालघर जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करतोय. या पालघर जिल्ह्यामधून अनेक विकासाच्या प्रकल्प चालू आहेत. त्याच्यामध्ये बडोदा एक्सप्रेस आहे, DFCC रेल्वे कॉरिडॉर आहे, बुलेट ट्रेन आहे, नव्यानेच वाढवण बंद येणार आहे. त्या बाबतीमध्ये अनेक लोकांचा विरोध आहे. परंतु ह्या सगळ्या प्रकल्पामध्ये बाधित होणारे शेतकरी जे संपादन केलेले जमीन आहेत, या जमिनीच्या बाबतीमध्ये मोबदला देण्यामध्ये, भूसंपादन करण्यामध्ये अनेक अनियमितता झालेल्या आहेत. ज्यांची विवरणपत्रामध्ये नाव येऊन सुद्धा विवरणपत्र बदललं गेलेलं आहेत, अशा केसेस झालेल्या आहेत. मोबदला एकाच्या नावाने निघालेला असताना तो दुसऱ्याच्या नावाने असताना दुसऱ्याच्या नावाने निघालेला आहे. अशा अनेक केसेस झालेल्या आहेत. जो स्पेसिफिक प्रश्न आहे की मोबदला देत असताना जो आदिवासी शेतकरी असेल किंवा बिगर शेतकरी असेल, या लोकांनी जर फाईली घेऊन जर संबंधित अधिकाऱ्याकडे जर फेऱ्या मारल्या, त्याची फाईल कधीच होत नाही. इव्हन लोकप्रतिनिधी जरी घेऊन गेले
तरी सुद्धा त्यांना 1000 कारणं सांगितली जातात. परंतु जसं आमदार निकोले साहेबांनी सांगितलं की जर वेगळा मार्ग निवडला तर त्याची फाईल लवकर क्लिअर होते. म्हणजे अधिकारी आणि त्यांनी नेमलेले काही एजंट हे मोठ्या प्रमाणामध्ये पालघर जिल्ह्यामध्ये सुलसोड झालेले आहे. तुम्हाला एक उदाहरण देईन की मागच्या काही 5 वर्षापूर्वी रिलायन्सची रेल्वे गॅस पाईपलाईन गेली, त्या बाबतीमध्ये 35% कमिशन घेतलं लोकांकडून, ऑफिशियली चेकनी त्याचे चौकशी झाली, त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. तर माझी मागणी अशी आहे की ह्या ज्या बाबतीमध्ये जेवढे मोबदले झालेले आहेत, ज्या ज्या बाबतीत फाईल क्लिअर झालेत आणि खास करून मोठ्या रकमेच्या, साहेब आदिवासी खातेदाराला 10-10, 15-15 कोटी रुपये आले, त्यांच्या हिश्श्याला 2-5 कोटी गेले, बाकी सगळे दलालांनी ऍडव्हान्स चेक घेऊन गेले. DFCC कॉरिडॉर आहे त्याच्या बाबतीमध्ये तेच झाले, पहिले चेक घेतले जातात त्याच्यानंतर त्यांना मोबदला दिला जातो. तर माझी अशी मंत्री महोदय मागणी आहे की हे जेवढे मोबदले आपण वितरित केलेले आहेत त्यांची SIT चौकशी करणार का, पहिला प्रश्न. ही चौकशी होणं खूप गरजेचं आहे आणि जे दोषी आढळतील त्यांच्यावर कारवाई करणार का, आणि जर आदिवासी खातेदाराची जर फसवणूक झाली असेल तर अधिकाऱ्यासहित जे कोणी सामील असतील त्याच्यावर आदिवासी म्हणजे अट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करणार का, हे सगळ्यात मोठा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य आमदार महोदय म्हटलं ती गोष्ट बरोबर आहे आणि ते आपण सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय मान्य केलं की अशा काही फसवणुकीच्या तक्रारी पुढे आलेल्या आहेत. काही दलालांचा विळखा त्या संपूर्ण भूसंपादनामध्ये कार्यालयाला पडलेला आहे. वास्तविक जे लाभार्थी आहेत त्यांना लाभ मिळण्यापेक्षा अन्य लोकांना तो लाभ दुसऱ्या नावाने जमिनी हस्तांतर करून तो झालेला आहे. म्हणून मी अगोदरच सन्मान्य सदस्य ज्येष्ठ सदस्य नानासाहेबांचे उत्तर देताना सांगितलंय की ही वस्तुस्थिती पुढच्या आठवड्यामध्ये 10 दिवसामध्ये एक बैठक आपल्या समोर घेतो मी. सरकारची आजही SIT लावण्याच्या मानसिकतेमध्ये आम्ही आहोत की केव्हा तरी या सगळ्या अशा त्या आदिवासी बांधवांची फसवणूक होते, याला केव्हा तरी तुम्हाला अटकाव केला पाहिजे. त्यात एकामागून एक अशा प्रकारच्या प्रकल्पामध्ये जर त्या लोकांची फसवणूक होणार असेल तर ते काही योग्य नाही आहे. आणि म्हणून एकदा आपल्या समोर एक बैठक घेतो, आपल्याकडे असणारी निवेदनं जे आहेत आमच्याकडे द्या आणि मी आपल्या खाते देतो सभागृहामध्ये की निश्चितपणे उच्चस्तरीय चौकशी या बाबतीत करताना विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आवश्यक वाटेल तर SIT सुद्धा चौकशी करण्यामध्ये शासन तयार आहे. तुमचा या संबंधित विषय आहे का? नाही, या पालघरच्या विषयामध्ये आहे का तुमचा विषय? अध्यक्ष महोदय, या जिल्ह्यापुरताच या विषयावर 1 मिनिट बोलतो ना. बोला. अध्यक्ष महोदय, मी मंत्री महोदयाचं लक्ष देतो 1 मिनिट. माझ्या मतदारसंघामध्ये विषय खूप मोठा आहे, महसूल विभागाचाच आहे. माझ्या मतदारसंघामध्ये 28 सर्वे नंबर मदतमास हनाम हे घोषित केलेले आहे. अध्यक्ष महोदय, मला सांगायचं म्हणजे तिथं पूर्ण 50-60 वर्षापासून तिथं वास्तव्य लोकांचं आहे, घर बांधकाम केलेले आहेत आणि एखादं घर विकायचं म्हणलं तर त्याला पूर्ण 50 वर्षाचा टॅक्स लागत आहे. अध्यक्ष महोदय, आणि हे 50 जे घर विकायला तेवढे पैसे लागतात तेवढा टॅक्स आपल्याला ते टॅक्स भरायचं म्हणजे परमिशन द्या म्हणून सांगालेत. मला म्हणायचं अध्यक्ष मंत्री महोदय साहेब की या विषयावर तुम्ही काय लक्ष घालणार आहे, बैठक लावणार आहे का? हे महत्वाचा विषय आहे अध्यक्ष महोदय, कारण याच्याशिवाय काहीच करू शकत नाही. व्यवहार सुद्धा ठप आहेत अध्यक्ष महोदय. तरोडा भाग, वाडी, आनंदनगर हे सर्व परिसर म्हणजे मतदारसंघातला विषय. मंत्री महोदयाला मला सांगायचं की या विषयावर काय निर्णय घेणार आहे तुम्ही? बोलू द्या. अध्यक्ष महोदय, खरं हा नांदेड जिल्ह्याचा प्रश्न आहे, आपण पालघर जिल्ह्यात चर्चा करतो, पण सन्मान्य सदस्यांनी जरूर त्यांची मी निवेदन घेऊन या अधिवेशनाच्या काळातच त्या संबंधित त्या बाबतीत एक बैठक लावू आणि शेवटी त्यांची जी काही त्यामध्ये मागणी आहे ती तपासून पाहू आपण अध्यक्ष महोदय. आणि अनेक वर्ष खरं म्हणजे त्या भागातील अशा मराठवाड्यामध्ये देवस्थान इनामाच्या जमिनी आहे किंवा त्यांनी जे त्या संदर्भात मुद्दे उपस्थित केले, तर या बाबतीमध्ये बैठक घेऊन त्यांची भूमिका त्यांचं म्हणणं ऐकून आवश्यक ते अध्यक्ष महोदय काही निर्णय करता आले तर आपण निश्चितपणे करू. तर शेवटला शेवटला प्रश्न. अध्यक्ष महोदय, डहाणू तालुक्यामध्ये मंत्री महोदय एक सर्व्हिसमॅन रमेश देशपांडे म्हणून ह्यांची स्वतःची जागा गेलेली आहे ह्या प्रकल्पामध्ये, पण एजंट थ्रू गेले नाही म्हणून अजून सुद्धा त्यांना पैसे मिळालेले नाहीयेत. अध्यक्ष महोदय, ह्या सर्वे डिपार्टमेंटमध्ये दोन रिटायर सर्कल बसलेले आहेत आणि हे एजंट आहेत आणि त्याच्याबरोबर गरीब आदिवासींना तुम्हाला बँकेचे अकाउंट काढून देतो
म्हणून बँकेचे अकाउंट काढत असताना चेक वरती आधीच त्यांचे अंगठे घेऊन ठेवलेले आहेत आणि जी रक्कम मिळते त्या रक्कम मधली 75% रक्कम हे एजंट लोक घेतात आणि त्या गरीब आदिवासींना 25% सुद्धा पैसे मिळत नाही. ह्याची आपण सखोल चौकशी करणार का? मी जेव्हा आमच्या कमिटी सोबत पालघरला गेलेली होती त्यावेळेला सुद्धा हा प्रश्न मांडला होता. तत्कालीन कलेक्टरला मी मागणी केलेली होती की हे 2 सरकार अधिकारी रिटायर बसलेले आहेत, हे एजंट थ्रू काम करतात, आदिवासींना फसवण्याचं काम करतायत, तर त्याच्यावर आपण चौकशी लावणार का? आणि रमेश देशमुख हे रिटायर सर्व्हिसमॅन आहेत, ह्यांना न्याय मिळवून देणार का? सन्मान्य सदस्य मान्य मनीषाताईंनी जो मुद्दा उपस्थित केला मान्य रमेश देशपांडेंच्याबद्दलचा देशपांडे अध्यक्ष महोदय, मी अगोदरच निकोले साहेब किंवा अन्य नानासाहेबांच्या प्रश्नाला उत्तर देताना स्पष्ट केलं की याच्यामध्ये फसवणूक झाली याची आपण चौकशी करणार आहोत. प्रसंगी शासनाची त्यामध्ये पुढे जाऊन या सगळ्या दलालांच्या कडून जी लूट झाली आदिवासी शेतकऱ्यांची जशी वस्तुस्थिती असेल तर SIT लावण्यामध्ये सुद्धा शासनाची तयारी आहे. पण आम्ही जी बैठक घेणार आहोत आता आपण त्या ठिकाणी आपल्याला बोलावतो, हे जर पुरावे आम्हाला मिळाले तर त्या दृष्टीने माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची चर्चा करून अध्यक्ष महोदय आवश्यक ती कारवाई करण्यात येईल. नाही आता एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनचा मुद्दा आहे. मी माननीय आमदार लहू कानडे. अध्यक्ष महाराज धन्यवाद. माझ्या श्रीरामपूर मतदारसंघामध्ये 420च्या गुन्ह्याखाली आरोपी असणाऱ्या पगारे नावाच्या तरुणाने पोलीस पाठलाग करत असताना अंगावर पेट्रोल ओतून घेतलं आणि जाळून घेतलं. त्यामध्ये तो 80% भाजला. त्याला त्यानंतर प्रवरा रुरल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि तिथे त्याचा मृत्यू झाला. त्याच्या बातम्या आज पेपरला आल्यात. अध्यक्ष महाराज, श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या टॉर्चरिंगमुळे ही घटना झाली आणि त्याच्या नातलगाने तर त्याला पोलिसांनीच जाळलं अशा स्वरूपाचा आरोप केला त्या बातमीमध्ये केलेला आहे. माझी मागणी आहे का आता श्रीरामपूर पोलीस स्टेशनचा पोलीस इन्स्पेक्टर असेल, SDPO असतील, या लोकांची चौकशी केली जावी आणि हा जो गरीब तरुण जरी तो आरोपी असला तरी देखील त्याच्यावर जाळून घेण्याचं दुर्भाग्य उडवलं, याची चौकशी करावी अशी माझी मागणी आहे. या अधिकाऱ्यांना तातडीने तिथून बदललं पाहिजे अशी ही माझी मागणी आहे. शासनाने निवेदन करावे. मान्य उपमुख्यमंत्री. जरूर त्याची नोंद घेऊन त्या संदर्भात नोंद घेऊन त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. हिरवा बोलायचं ना, हे काय समोर गेलं सांगायचं ना. लक्षवेधी क्रमांक नाही 6, 7, 8 आणि 9 या समोर घेण्यात येईल. आता आपल्याला समोर पुढे ढकलण्यात येईल. आता प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 सुधारणा स्वीकृत झाल्यास सुधारल्याप्रमाणे संमत करावे अशी मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक विचारात घेण्यात येत आहे.
आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 13, खंड 1 संपूर्ण शिक्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावे. अनुकूल असतील तर त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत. खंड 2 ते 13, खंड 1 संपूर्ण शिक्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक विचारात घेऊन संमत करावे असा प्रस्ताव म्हणतो. संमत करावे बोललो ना. प्रस्ताव असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 8 महाराष्ट्र अत्यावश्यक सेवा परीक्षण विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत विधेयक संमत झाले. नाही तुम्ही घेतलं ते. पूर्वनी मागण्यावर आता चर्चा. अर्थसंकल्पावर चर्चा. आता सन 2023-24 अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चेला सुरुवात होईल. अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चेचा आजचा दुसरा व शेवटचा दिवस आहे. या चर्चेसाठी एकूण 3 तास वेळ देण्यात येईल. या 3 तासापैकी सत्तारूढ पक्षास माननीय उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री यांच्या उत्तरासह निम्मा वेळ व अन्य विरोधी पक्षास निम्मा वेळ देण्यात येईल. सदर सदस्य वेळेचे बंधन पाळून मला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. बाळासाहेब थोरात. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चेकरतासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आजचा दिवस आपण पाहिला तर सकाळी लक्षवेधी सूचना होत्या. लक्षवेधी सूचनांमध्ये सुद्धा अनेक मंत्री उपस्थित राहिले नाही. सभागृहामध्ये कार्यक्रम देऊन सुद्धा आपल्याला तो लवकर संपवावा लागला. परिणामतः लक्षवेधी सूचनानंतर आता दिवसभराच्या कामकाजामध्ये घ्यावा लागल्या आणि परिणामतः त्याचा वेळ जो आहे खरं म्हणजे अर्थसंकल्पावर सर्वसाधारण चर्चेकरता जो वेळ होता तो साधारणतः 2 वाजता सुरू होणं आवश्यक होतं, त्याला आता जवळपास 4 वाजत आली. ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय आपण आपल्या पातळीवर काही ताकीद देणं आवश्यक आहे की मंत्री उपस्थित राहत नाही म्हणजे काय. लक्षवेधी सूचना ज्याची असती, ज्यांना पूर्व दिलेली असती माहिती, असं असताना सुद्धा मंत्री उपस्थित राहत नाही, सभागृह तहकूब करावं लागतं. ही अवस्था दुर्दैवानं आज पाहायला मिळते. अध्यक्ष महोदय, मी पाहिलं प्रश्नोत्तराचा तास जरी आजचा पाहिला तरी एक गोष्ट लक्षात येते की प्रश्नोत्तराच्या तासामध्ये सुद्धा जी उत्तरं ज्या पद्धतीनं मंत्र्यांनी दिली, एका मंत्र्यांचं उत्तर तर आपल्याला ते स्थगित ठेवावा लागला तो प्रश्न, दुसरे समाधान करू शकले नाही. शेवट वेळ संपला, खरं म्हणजे तो सुद्धा प्रश्न स्थगित ठेवणं आवश्यक होतं. अशा प्रकारचं उत्तर त्यांचं देत होतं. याचा अर्थ असा की हे सरकार आणि या सरकारमधले मंत्री कोणत्या पद्धतीनं काम करतायत हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. यांना माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री असतील किंवा अध्यक्ष म्हणून आपण सभागृहाचे प्रमुख म्हणून सुद्धा ही ताकीद देणं आवश्यक आहे की शेवटी एवढा मूल्यवान वेळ आपण कशा पद्धतीनं वाया घालतो आहोत. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावरची सर्वसाधारण चर्चा ही होते आहे आणि सर्वसाधारण चर्चा असताना खरं माननीय उपमुख्यमंत्री जे अर्थमंत्री आहेत ते उपस्थित होते, परंतु नेमके चर्चेच्या वेळेस गेले. ते उपस्थित असते तर खूपच चांगलं झालं असतं असं माझं मत आहे. आणि ज्यावेळेस कालची वेळ अशी होती, काल आंदोलन आमचं होतं, आमचे बरेच सदस्य उपस्थित नव्हते, त्यामुळं काल सदस्यांनी भाग घेतला नाही. आज आमचे प्रमुख काँग्रेसचे प्रमुख सदस्य सुद्धा भाग घेणार आहेत आणि ज्यावेळेस प्रमुख सदस्य सिनियर आहेत किंवा कोणताही सदस्य उपस्थित राहतो त्यावेळेस मंत्री महोदय स्वतः अर्थमंत्री उपस्थित राहावं ही अपेक्षा साहजिकपणे आमची आहे. अध्यक्ष महोदय, एकंदर या वेळचं बजेट आपण जर पाहिलं तर खरं जे ज्या पद्धतीनं आकडेवारी आणि घोषणांचे फुलोरे टाकले गेले यापूर्वी कधी असं पाहिलेलं नाही. एकंदर 185 प्रकारच्या निर्णय, एकंदर 185 असे मुद्द्यांवर अर्थसंकल्प हा मांडला गेलेला आहे. 185 अर्थसंकल्प मुद्दे आहेत. माझा प्रश्न असा आहे, आशिषजी शेलारजी, आपण मास्क लावून आले पण
केंद्र सरकारने सांगितलं मास्क लावा सगळे. खरं तुम्ही पहिलं अंमलबजावणी केली, तुमचं कौतुकच केलं पाहिजे, परंतु कान मात्र तुमचे आहेत आणि त्यामुळे तुम्ही आमचं भाषण ऐकत असाल असं समजतो. अध्यक्ष महोदय, 185 मुद्दे आहेत, 185 मुद्दे, ज्याच्यावर माननीय मंत्री महोदयांनी, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपलं भाषण केलेलं आहे, अर्थसंकल्प मांडलेला आहे. मी सहज म्हणून एक गोष्ट पाहिली की 1914 पासून 2014 पासून 2019 पर्यंत 5 अर्थसंकल्प झाले. माननीय सुधीरजी मुनगंटीवार हे अर्थमंत्री होते. आम्ही असा अभ्यास केला का त्यांनी किती मुद्दे मांडले होते. आमच्या अभ्यासामध्ये असं आलं की 700 मुद्दे त्यांनी 5 अर्थसंकल्पामध्ये एकंदर 700 मुद्दे मांडले होते. एकंदर त्या 700 मुद्द्यांवर काम किती मुद्द्यांवर झालं असा ज्यावेळेस आम्ही अभ्यास केला त्यावेळेस लक्षात आलं का फक्त 156 मुद्द्यांची कार्यवाही झालेली आहे, बाकी मुद्द्यांवर काम झालेलं नाही. म्हणजे आता ज्यावेळेस अध्यक्ष महोदय, आता यावेळेचा जो अर्थसंकल्प आहे आशिषजी तुम्हाला सहज बोलून सांगतो, यावेळेचा अर्थसंकल्प पाहिल्यानंतर असं वाटतं की हा तर जाहीरनामा आहे. आपल्याला अशी भीती वाटत घ्यावा, ज्या अर्थसंकल्प हा आर्थिक दृष्ट्या राज्याला पुढे नेणारा असला पाहिजे, राज्याला ताकद देणारा असला पाहिजे, सर्व घटकांना न्याय देणारा असला पाहिजे आणि त्याच्यामध्ये विशेषतः आपली अर्थव्यवस्था सबल करणारा अशा प्रकारचा असला पाहिजे, संवंगन असला पाहिजे. सहज पॉप्युलर घोषणा करणं ते समजू शकतो, 2-5% घोषणा केल्या पॉप्युलर, तर तसा नसला पाहिजे, तर राज्याला ताकद देणारा तो असला पाहिजे. ज्या पद्धतीचा हा अर्थसंकल्प आहे ते पाहिल्यानंतर एक गोष्ट लक्षात येते की या सरकारला आता आपण निवडणूक आता कधीही होऊ शकते असं वाटतं आहे. आपलं सरकार राहील की नाही मला माहित नाही, त्यांना माहित नाही, असा त्यांचे बेभरोशी आत्मविश्वास गेलेला असा अर्थसंकल्प आहे. असा जर त्यांचा आत्मविश्वास जर असता का आमचं सरकार पुढे राहणार आहे, आम्हीच पुढे येणार आहे, तर तो राज्याला सबल करणारा, कोणती सवंग लोकप्रियतेचा नसलेला असा अर्थसंकल्प आला असता. तो तसा दिसत नाही. याचा अर्थ असा की पुढच्या काळामध्ये निवडणुकीमध्ये आपला जाहीरनामा कसा असावा, कसं सगळ्या घटकांना आपण कुठेतरी सांभाळतोय असं वाटावं, अशा प्रकारचा हा अर्थसंकल्प आहे. इथे आत्मविश्वासाचा बिलकुल सुद्धा आत्मविश्वास नाही, ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आहे. अध्यक्ष महोदय, मी या निमित्तानं आपल्याला सांगेन की या मागील अर्थसंकल्पातले तर बरेच मुद्दे काही झाले नाही, परंतु एका मुद्द्याचा उल्लेख मी सहज करील. त्यावेळेस माननीय सुधीर मुनगंटीवारजींनी एक मुद्दा मांडला होता, तो 2017च्या याच्यामध्ये त्याचा क्रमांक होता 27 आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की 3 कोटीहून अधिक कामगारांना, असंघटित कामगारांना न्याय देण्याकरता महाराष्ट्र राज्य असंघटित कामगार कल्याण मंडळाची स्थापना करण्यात येईल आणि त्या पद्धतीनं एप्रिल 2018ला अधिसूचना सुद्धा निघाली होती. आता त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की 3,99,00,000 एवढे असंघटित कामगार आहेत. आता पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजींनी अर्थसंकल्प मांडत असताना हा आकडा 3 कोटीचा आहे, 3,99,00,000 त्यांचा आकडा होता. आता कदाचित 99 लाख कमी झाले असा होता संघटित कामगार असं मानूया. आणि पुन्हा आता त्यांनी सांगितलं की यासाठी पुन्हा हाच मुद्दा आला की अशा प्रकारचं आम्ही असंघटित कामगार कल्याण मंडळ स्थापन करणार आहोत हे सांगण्यात आलेलं आहे. अध्यक्ष महोदय, अशी घोषणा दोनदा करणं याचा अर्थ पूर्वी केलं नाही, पुन्हा एकदा ती घोषणा करण्याचा त्यांनी केलेलं दिसतं आपल्याला. पूर्वी सुद्धा घोषणा केली ती शिवस्मारकाची. आता समुद्रातलं, अरबी समुद्रातलं शिवस्मारक म्हटल्यानंतर आपल्याला आठवण येते विनायक मेटेंची. त्यांनी आपलं जीवन पूर्णपणे वाहिलेलं होतं, ते दुर्दैवानं आज आपल्यामध्ये नाहीत, परंतु शिवस्मारकाबाबत सुद्धा काही होत नाही अशा प्रकारचं चित्र आपल्याला दिसतंय. अध्यक्ष महोदय, ह्या सगळ्या अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या पुन्हा पुन्हा आलेल्या दिसत आहेत. आणि एवढंच नाही तर अत्यंत मोठ्या प्रमाणावर पाऊस व्हावा, धबधबा पाऊस पडावा अशा प्रकारच्या घोषणांचा पाऊस हा त्यामध्ये दिसतो आहे. खरं म्हणजे देवेंद्रजी हे मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे, अर्थमंत्री म्हणून ते काम करतायत. अपेक्षा त्यांच्याकडून एक सबल अशा अर्थसंकल्पाची आमची अपेक्षा त्यांची होती, कारण त्यांचं अर्थशास्त्राचं ज्ञान चांगलंय,
त्यांनी अर्थसंकल्पावर एक पुस्तक सुद्धा लिहिलेलं आहे. त्यांना जर खरंच खाजगीत विचारलं की तुम्हाला हा अर्थसंकल्प पटला का, तर ते सुद्धा सांगतील मला पटला नाही, असं मला वाटून जातं. ही वस्तुस्थिती मी सांगतो. ही घोषणांचा पडलेला पाऊस घोषणांचा पाऊस नाही, कदाचित ही घोषणांची गारपीट ठरणार आहे. कोणतंही काम त्यामध्ये होणार नाही. आणि म्हणूनच ज्यावेळेस हा अर्थसंकल्प मांडला जात होता त्यावेळेस आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये एकच संत तुकारामांचा उल्लेख केला. तुकाराम बीज होती त्या दिवशी, सुंदर पद्धतीने उल्लेख करीत असताना त्यांनी खूप त्यांच्या अभंगाचं वर्णन त्यांनी केलं. पण अध्यक्ष महोदय पण सगळ्यांच्या मनामध्ये एक वाक्य आलेलं होतं की बोलाचीच कडी बोलाचाच भात जीवन तृप्त झाला कोण झाला. माझ्या ते सगळ्यांच्या मनामध्ये येऊन गेलं होतं. कुणी मांडलं का नाही यापूर्वीच्या भाषणात मला माहित नाही. ही बोलाचीच कडी बोलाचाच भात जीवन तृप्त कोण झाला, जीवन तृप्त कुणी झाला नाही. खरं म्हणजे हा अर्थसंकल्प दादानी मांडलं होतं पण हे सगळ्यांच्या मनात येऊन गेलं. आणि या अर्थसंकल्पाला फार त्यांनी पंचामृत नाव दिलं. पंचामृत फक्त चाटायचं असतं, चमच्याभर मिळतं ते. पंचामृतांना पोट भरत नाही. पण मला असं वाटतं खिरापती सारखं ते वाटलंय, थोडी खिरापत वाटलेली दिसते आहे. फक्त काही लोकांना मात्र वाटप करत असताना, निधीचं वाटप करत असताना पोटभर जीव घालण्याचा कार्यक्रमही त्यांनी केला. हे काही नाकारता येणार नाही. राज्य हे आपलंय. ज्यावेळेस आपण सरकार म्हणून बसतो त्यावेळेस 288 सदस्य हे माझे सदस्य, राज्य हे माझं आहे, मी सगळ्यांना सारखा न्याय देईल ही अपेक्षा असताना दुर्दैवानं ते चित्र दिसत नाही. आपल्याला त्यामध्ये सुद्धा दोन भाग दिसतात. माननीय मुख्यमंत्री आणि त्यांचे 40 यांच्यापेक्षा भारतीय जनता पक्षाला थोडा जादा वाटा मिळाला हे कोणालाही नाकारता येणार नाही. हे सुद्धा अर्थसंकल्पामध्ये आपल्याला पाहावयास मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, एकंदर जे हेळसांड संपूर्णपणे वित्तीय अर्थव्यवस्थेची, आपण जर अर्थसंकल्पाच्या अगोदर आर्थिक पाहणीचं पुस्तक आपलं जर पाहिलं तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की एकंदर आर्थिक स्थिती जी होती 2019 ते 22 आणि नंतरची आर्थिक यामध्ये फरक झालेला आहे. आपला विकास दर कमी झालेला आहे. 2% विकास दर कमी झालेला आपल्या सगळ्यांना दिसतो आहे. आर्थिक तूट सुद्धा 80,000 कोटी रुपयाची आर्थिक तूट या अर्थसंकल्पामध्ये दाखवली जात आहे. आणि अशा पद्धतीनं आर्थिक तूट विचार येत असताना सुद्धा की आपल्याला कशा पद्धतीनं नियोजनबद्ध काम केलं पाहिजे याचा विचार त्यामध्ये नाही. मी एक उदाहरण, एका विषयाचं उदाहरण, एका विभागाचं उदाहरण देतो. अनेक विभागामध्ये हीच परिस्थिती आपल्याला दिसते. एका विभागाचं उदाहरण देतो, पर्यटन विकासाचं उदाहरण देतो. 2019 ते 22 पर्यंत आदित्यजी ठाकरे हे या विभागाचे प्रमुख होते, ते मंत्री होते. आणि त्यांनी ज्यावेळेस नियोजन केलं होतं कशा पद्धतीनं पर्यटन विकासाचा निधी वाटला जावा, त्यावेळेस गावोगाव असणारे मंदिर, काय नंतर असं झालंय की देवस्थानं लोक गर्दी करतात, जत्रा होते, याला सुद्धा एक पर्यटन समजावं, धार्मिक पर्यटन समजावं आणि तिथं सुविधा निर्माण कराव्या. त्यामध्ये मी पाहिलं की नगर जिल्ह्यात असेल, नाशिक जिल्ह्यात, 2 जिल्ह्याचं सहज जरी उदाहरण दिलं तरी त्यांनी 30-35 गावांना मूलभूत हे सेवा, मूलभूत व्यवस्था कशी करता येईल अशा प्रकारचा निधी त्यांनी दिलेला होता. आणि त्या पद्धतीनं निधीचं वाटप आणि तिथलं काम सुद्धा निश्चित करण्यात आलं होतं. असं राज्याला 216 कोटी रुपयाच्या योजनांना मंजुरी दिली होती. परंतु ज्यावेळेस यावेळेस जे आलेलं आहे ते त्याला स्टे दिला गेला, ते निधी वाटला गेला नाही, ते कामं बंद राहिले, लोकांना अपेक्षेनं कळवलं होतं, ते वाट पाहत बसले, स्टे झाला सांगितलं गेलं. आता निधीचं वाटप जे झालेलं आहे त्याचं एकच उदाहरण देतो मी फक्त. आता निधीचं वाटप करत असताना मी ते देवस्थानाचं नाव घेत नाही, सन्माननीय सदस्याचं नाव घेत नाही, परंतु त्या देवस्थानामध्ये देवस्थान एक आहे. पहिल्यांदा लिहिलंय की परिसरात सुशोभीकरणाकरता अनुषंगिक काम 99 लाख रुपये, त्यानंतर वॉल कंपाऊंड व संरक्षण भिंत 55 लाख, त्यानंतर कमान बांधकाम 15 लाख, पुन्हा तेथेच घाटाचं बांधकाम करता 1 कोटी रुपये, त्या परिसरात सभा मंडप बांधण्याकरता 1 कोटी रुपये, परिसरात सुलभ शौचालय बांधण्याकरता 30 लाख रुपये, भक्त निवास बांधण्याकरता 1 कोटी रुपये. आणि एकच फक्त ठरलं असं की आमदार आणि देवस्थानाचं नाव घ्यायचं नाही, हे मी पहिलं सांगितलंय. म्हणजे जिथे हे व्यापक पद्धतीनं काम होत होतं ते आता कोणतरी एकानंच ओढून देताना दिसतंय.
आणि अनेक जण कोरडे राहिले तुमच्यातले सुद्धा. ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे जो सबळ, जो घुसू शकतो, जो ओढू शकतो, तो घेऊन पळतोय. हे अर्थसंकल्पाचं वैशिष्ट्य या निमित्तानं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतं आहे. ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ ठराविक लोकांकरता हे काम चाललेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे. अर्थसंकल्पाच्या अगोदर 2 दिवस आपल्याला आर्थिक पाहणी पाहायला मिळाली. त्यामध्ये मागील वर्षाचा राज्याचा खर्च 25% वाढलाय, मात्र महसुली जमा वाढलेली नाही. राज्याचं कर्ज हे 7,07,000 कोटीवर जाऊन पोहोचलेलं आहे. आणि म्हणजे राज्याच्या प्रत्येक नागरिकावर 56,870 रुपयाचं कर्ज आता झालेलं आहे. अध्यक्ष महोदय, 95,000 कोटी रुपयाचं म्हणजे 20% राजकोषीय तूट यामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आणि त्यामुळं इतकी मोठी तूट आणि घोषणांचा पाऊस आपण जर पाहिला तर एकंदर राज्याचं कर्ज वाढवलं जाईल. वस्तुस्थितीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं करणं, राज्य सबल करणं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं आपल्याला दिसते. अध्यक्ष महोदय, या सगळ्या याच्यामध्ये अलीकडचं खूप मोठ्या प्रमाणावर जाहिराती सुद्धा चाललेल्या दिसत आहेत. इतक्या जाहिराती, रोजचा पेपर उघडला की राज्याची जाहिरात दिसती असते. एवढ्या जाहिराती आपण करतो, हे पैसा सर्वसामान्यापर्यंत जर चांगल्या कामा करता गेला तर माझ्या मते राज्याचं ज्यादा हित होऊ शकतं असं मानणारा मी आहे. आणि त्यामध्ये सांगितलं की देशाची अर्थव्यवस्था 2027 पर्यंत होणार आहे $5 ट्रिलियन. $5 ट्रिलियन इतकी अर्थव्यवस्था देशाची होणार आहे. आणि त्यामध्ये त्याच्याकरता जाहिराती दिल्या गेल्या. आणि त्यानंतर म्हटलंय की राज्याची अर्थव्यवस्था सुद्धा, आपल्या महाराष्ट्राची अर्थव्यवस्था ही $1 ट्रिलियन इकॉनॉमी ही निर्माण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे. $1 ट्रिलियन याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की $1 ट्रिलियन याचा अर्थ तुमची अर्थव्यवस्था 1,00,000 कोटी 27 सालापर्यंत जाणार आहे. 27 सालापर्यंत तुमची जर $1 कोटी पर्यंत जाणार आहे, मग आमचं निवृत्ती वेतन द्यायला अडचण काय असं मला वाटतं. ओल्ड पेन्शन द्यायला अडचण काय? एवढी जर अर्थव्यवस्था चांगली ताकदवान होणार असेल तर तुम्हाला काहीच अडचण नाही. सांगता का 2030 ला ही अडचण? अहो, तुम्ही तर 27 लाच $1 कोटी पर्यंत जाऊन पोहोचताय. हे जे भास निर्माण केला तो 2004 ला एक चित्र आम्ही पाहिलं होतं. त्यावेळेस चर्चा होत होती फिलगुडची. फिलगुड सगळं चांगलं चांगलं, हे फिलगुड निर्माण करण्याचा प्रयत्न आहे. पण वस्तुस्थिती नाही, हे परिस्थिती आहे. तुम्ही भास निर्माण करू शकता, भासानं काही होणार नाही. लोकांना शेवटी मिळालं काय हा प्रश्न असतो. त्यांच्या जीवनात आनंद निर्माण झाला का नाही, खरा घास मिळाला का नाही, हा खरा प्रश्न असतो. सर्वसामान्याच्या जीवनामध्ये बरं तरी हे देवेंद्रजींनी मांडलं, नाहीतर गिरीश महाजन जे असते सगळं मोफतच म्हटले असते. हे म्हणजे तुम्ही भास निर्माण करतात. राज्य आपण करतोय, राजकारण आपण करतो, देश आपण चालवतो, राज्य आपण चालवतो. चालवण्यामध्ये उद्देश असा असतो की सर्वसामान्याच्या जीवनामध्ये तुम्ही काय आनंद निर्माण केला, तुम्ही त्यांच्या जीवनाचं, त्यांचं 2 वेळचं त्यांना मिळतं का नाही, त्यांच्या मुलांचं शिक्षण व्यवस्थित होतं का नाही. आज ज्या वेळेस हजारोनं लोक नाशिक जिल्ह्यासारख्या ठिकाणून येतात, पायाला त्यांच्या चिखल्या पडल्यात, पायाला जखमा झाल्यात, पाय चिंध्यांनी बांधलेत, तरी ते चालतायत. याचा अर्थ वेदना कुठेतरी लक्षात घेतला पाहिजे, दुःख कुठेतरी लक्षात घेतलं पाहिजे. हे दुःख जाणण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तुम्ही मेट्रोचे भाषण केले की एवढं मेट्रो करतोय आम्ही, मेट्रो केले, फ्लायओव्हर केले, करायला हरकत नाही. परंतु मेट्रो आणि फ्लायओव्हरनं गरीब माणसाचं पोट भरणार नाही, लक्षात ठेवलं पाहिजे. त्याच्यावर लक्ष देऊन आपला अर्थसंकल्प मांडला पाहिजे, हे मताचा मी आहे. अध्यक्ष महोदय, महामंडळाच्या बाबतीत काय बोलायचं? महामंडळ कमी करायला निघालो, आणखी 4 महामंडळ वाढवले. जेवढं काही लोकांना खुश करता येईल ते करण्याचा प्रयत्न आहे, पण तो भास निर्माण करण्याची वस्तुस्थिती ते होणार नाही. झालं जे तुम्ही अर्थसंकल्प मांडला, तो जर वस्तुस्थिती आणायचा ठरलं तर किती लाख कोटी लागतील, तेवढं कर्ज तरी तुम्हाला मिळणार आहे का? हा भास निर्माण करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. जनता याला फसणार नाही, वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प जो आहे हा पूर्णपणे दिशाभूल करणारा अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आपण पाहतो की 6.5 लाख कोटी रुपयापर्यंतचा खर्च जाणार आहे. तो तुम्ही देणार कुठून हा प्रश्न आहे. आणि तुम्ही पाहताय की जीएसटी, व्हॅट,
त्याच्यामध्ये टर्बो इंधनाचा व्हॅट सुद्धा 25% 18% केला आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दाखवताय की आम्ही उत्पन्न वाढवणार आहोत. एका बाजूला कमी केलं, दुसऱ्या बाजूला उत्पन्न वाढवतं असं दाखवतात. हे कसं हे दिशाभूल करणाऱ्या गोष्टी आहेत. हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून मी सांगेल, महागाईवर तुमची चर्चा नाही. महागाई कशी कमी करणार ते सांगितलं नाही. बेरोजगारी कशी कमी करणार, गावगावचा तरुणाला काम नाही, त्याचं काम कसं हाताला देणार त्यावर तुम्ही काही बोलायला तयार नाही. शेती आणि शेतकरी आज भरडला जातोय, नैराश्यात जातोय, त्याच्याकरता आधार देणारी कोणती गोष्ट तुम्ही करीत नाही. आणि म्हणून हे सगळे आहे हे शब्दाचे बुडबुडे आहे असं म्हणलं तरी वावगं ठरत नाही. आणि म्हणून तुकारामांच्या भाषेत माननीय वित्तमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांनी त्या आपल्याला तुकारामांच्या विजेच्या दिवशी त्यांचे सांगितलं. तुकाराम महाराज दुसरा असं म्हणतात, घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी, बोलावे मोजके, नेमके खमंग आणि खमके, ठेवावे भान देश आणि काळपात्राचे, बोलावे बरे बोलावे खरे, कृती न करून कोणाच्या मनावर पाडू नये चरे. म्हणजे तुम्ही बोला परंतु माणसाच्या मनावर चरे पडणार नाहीची काळजी घ्या. जे बोलाल ते करून दाखवा हे तुकारामजी म्हणलेले. आणि म्हणून ही अपेक्षा आहे. हा अर्थसंकल्प दिशाभूल करणारा आहे हे स्पष्टपणे या निमित्ताने मी सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. अनिल बाबर, संजय रायमुलकर. अर्थसंकल्पाच्या चर्चेमध्ये एक मिनिट बोला. परमेश्वरवरती बोलतोय अध्यक्ष. अध्यक्ष महोदय, माझ्या मावळ तालुक्यामध्ये मुंबई पुणे हायवे NH4 हा जात असताना सोमाटणे टोल नाका म्हणून त्या ठिकाणी गेले अनेक वर्षापासून टोल वसुली केला जातो. थांबा ना, तुम्ही झालं म्हणजे माझं झालं का? तर त्या टोल नाक्याच्या संदर्भात माझ्या स्थानिक नागरिकांनी आंदोलन केलं. 4 दिवसापासून अन्न पाणी न घेता उपोषण करत होते. त्यावरती काल संध्याकाळी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि आंदोलन करणाऱ्या माझ्या स्थानिक नागरिकांची काही चर्चा झाली आणि रात्री मोबाईलवरती मेसेज गेले की उद्या सकाळी अनधिकृत असलेला टोल नाका हा हटवला जाणार. अशा पद्धतीने सांगून माझ्या स्थानिक नागरिकांना उन्हातानात आणलं गेलं. माझे नागरिक विश्वासाने आले. त्या ठिकाणी सार्वजनिक मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आले. चव्हाण साहेबांकडनं अपेक्षा होती की हा जो बेकायदेशीर टोल नाका आहे याचे पुरावे आमच्या आंदोलनकर्त्यांनी राज्य शासनाकडे MSRDC कडे दिलेले. आणि जर हा टोल नाका अनधिकृत आहे हे वारंवार सांगून सुद्धा जर फक्त मंत्री महोदयांनी त्या ठिकाणी येऊन तुमच्या स्थानिक नागरिकांच्या गाड्या सोडवल्या जातील, स्थानिकांकडून कुठलाही टोल घेतला जाणार नाही, अशा पद्धतीचं फक्त तोंडाला पानं पुसून गेले आणि आंदोलन हे तोडण्याचं मोडण्याचं काम केलं. माझं सांगणं एवढंच आहे की जर समजा मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री महोदयांनी अधिवेशन संपल्यानंतर पुढच्या 8 दिवसांनी 15 दिवसांनी महिन्याभरानी कधीही मीटिंग लावावी, त्यावरती जो निर्णय होईल तो निर्णय करावा. एक मिनिट तोपर्यंत अध्यक्ष महोदय, तोपर्यंत या टोल नाक्यावरून सगळ्या गाड्या फुकट जाव्या. हा टोल नाका तोपर्यंत बंद करावा अशी आमची मागणी आहे. सरकारने नोंद घ्यावी. रायमुलकर. अध्यक्ष महोदय, मी सर्वप्रथम अर्थसंकल्पामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये जो काही निधी दिलाय त्याबद्दल मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या अर्थसंकल्पामध्ये ज्या काही माझ्या मतदारसंघातील जी काही इतर कामं आहेत त्या कामाच्या संदर्भात मी माझ्या मतदारसंघातील महत्त्वाच्या 2-3 गोष्टीवरती शासनाचे लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो. माझ्या मतदारसंघामध्ये आदिवासी बहुल वस्त्या माझ्या मतदारसंघामध्ये आहेत. त्या आदिवासी भागातील लोकांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी माझ्या मतदारसंघातील जे काही आदिवासी गावं आहेत त्या गावं लोणी गवळी भोसा असेल, जनुना, पाथर्डी, रत्नापूर, लावणा, गाडबोरी, टेंभूरखेड, जामरोण रोड रस्त्याच्या जे काही रस्ते याच्यामध्ये आहेत त्या
आदिवासी भागातील या रस्त्याला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी मुख्य रस्त्याला जोडण्यासाठी शासनाच्या माध्यमातून या रस्त्यावरती निधी उपलब्ध करून देण्यासाठीची मागणी मी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. त्यात आदिवासी भागामध्ये बरेच आमचे 8-10 गावं एका ठिकाणी असल्यामुळं त्या सार्वजनिक कामासाठी किंवा सार्वजनिक त्यांचे जे काही समारंभ होतात, सण साजरे केले जातात, कुठेतरी आदिवासी भवन त्या भागामध्ये असावं या माध्यमातून मी धनुना किंवा चिंचाळा या ठिकाणी आपल्या आदिवासी विभागाच्या वतीनं त्या ठिकाणी आदिवासी भवन देण्याची मागणी मी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. त्यासोबत मोठा प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये मागच्या काळामध्ये जसं पेंटाकळी प्रकल्पाची परिस्थिती होती की आमच्या बऱ्याच शेतकऱ्याच्या म्हणजे धरण भरलेलं आहे, परंतु शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी जात नव्हतं. परंतु एक चांगला निर्णय या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी घेऊन मला माझ्या 0 ते 11 किलोमीटरच्या ट्रपच्या कामाला त्यांनी मंजुरात दिली. त्याचे मी या चर्चेच्या माध्यमातून त्यांचा आभार मानेल, धन्यवाद देईल. परंतु तशाच प्रकारचा एक कोराडी प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये आहे. त्याच्या भिंतीला बऱ्याच ठिकाणी तडे गेलेले आहेत, त्याच्यामधून पाझर वाढलेले आहेत. कालवे, मुख्य कालवा असेल, उपकालवे असतील, पाटसऱ्या असतील, याचे बऱ्याच कामं त्याच्यामध्ये ते कामं मेंटेनन्सची कामं करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्याच्या शेतापर्यंत पाणी जात नाहीत आणि पर्यायानं आमच्या शेतकरी बांधावरती त्या माध्यमातून अन्याय होतोय. म्हणून त्यामध्ये तात्काळ त्या कोराडी प्रकल्पाच्या कामासाठी आणि जे काही त्या भिंतीचा तडे गेले त्या दुरुस्तीसाठी तात्काळ निधी उपलब्ध करून देण्याची मागणी मी आजच्या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. तसेच माहे 2021 मध्ये एक चिखली मतदारसंघातील मौजा अंबाशी येथील सिंचन तलाव फुटून आमच्या शेतकरी बांधवाच्या म्हणजे हिवरखेड असेल त्याच्या गावची त्या तलावाच्या खालची जी गावं होती ती गावातील शेतकऱ्याच्या आजूबाजूच्या नदीकाठच्या शेतकऱ्याच्या विहिरी त्याच्यामध्ये खचल्या बुजल्या गेल्या. त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांचं जमीन त्याच्यामध्ये खरडून गेली, मालाचंही नुकसान झालंय. म्हणून त्या मागच्याही त्याचा सर्वे करून शासन स्तरावरती तो सर्वेचा अहवाल या ठिकाणी आलेला आहे. म्हणून त्या ज्या शेतकऱ्याच्या आमच्या विहिरी खचल्या बुजलेल्या असतील, शेतकऱ्याची जमीन खरडून गेली असेल, त्याच्यावरती निधी उपलब्ध करून देण्याची मागणी मी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. अध्यक्ष महोदय, पालखी मार्ग माझ्या मतदारसंघातून जातोय. त्या पालखी मार्गाच्या बऱ्याच ठिकाणी त्या मार्गाला तडे गेलेले आहेत, त्याच्यामध्ये मोटरसायकल जाऊन अपघात होत आहेत. त्याचसोबत त्यांनी जे अप्रोजेसचे जे काही रस्ते नाल्या केलेल्या आहेत त्या नाल्यावरच्या स्लॅब त्या ठिकाणी कोसळत आहेत. त्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने काम झाल्यामुळं ते कामामध्ये अडचणी निर्माण झालेल्या आहेत. म्हणून कुठेतरी गावातला जे काही नाल्या असतील त्या नाल्याचं पाणी या आपल्या जे काही रस्त्याच्या साईडनं ज्या काही नाल्या गेल्या त्याच्यामध्ये न घेतल्यामुळं बऱ्याच शेतकरी आपल्या त्या गावातील लोकांना केवळ ते पाणी, घाण पाणी गावामध्ये साचून त्या ठिकाणी दुर्गंधी निर्माण होते, आजाराला त्या ठिकाणी आमंत्रण दिलं जाते. म्हणून या माध्यमातून ते तात्काळ दुरुस्त करून तेही पाण्याचा प्रवाह कसा त्याच्यामध्ये घेता येईल यासाठीचा पाठपुरावा मी वेळोवेळी करतोय. परंतु याच्यामध्ये शासनाने तशा प्रकारचे आदेश संबंधित विभागाला द्यावे अशी मागणी मी आजच्या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. तसेच मेकर आणि ग्रामीण भागातील अध्यक्ष महोदय 2च मिनिटात. हा बोला. अध्यक्ष महोदय, अरे 2 मिनिटं म्हटलं 2 मिनिटं. अरे वा. माझ्या जिल्हा परिषद सिंचन तलाव असतील, पाझर तलाव असतील, अशा या जे काही आपले जुने पाझर तलाव, सिंचन तलाव याच्यामध्ये अत्यंत मोठमोठाली झाडं त्याच्यावरती त्या भिंतीवरती आलेले आहेत. पर्यायानं ते मोठे झाडं मुळापर्यंत त्यांच्या मूळ खोलवर जाऊन ते कुठेतरी त्या तलाव फुटण्यामध्ये निश्चित त्याच्या माध्यमातून भविष्यामध्ये भीती निर्माण झालेली आहे. म्हणून असे तलाव तात्काळ दुरुस्तीचे आदेश आपल्या शासनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिल्या जावेत आणि ते दुरुस्त करून घेण्यासाठीची प्रोसेस या ठिकाणी करावी अशी मागणी मी आजच्या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी करतोय. तसेच ग्रामीण भागातील शहरी असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, बरेच आपल्या शासनाच्या ई क्लास असेल, F क्लास असेल, अशा जमिनीवरती बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे. कुठल्याच प्रकारचे भाडेपट्टे त्या ठिकाणी दिले नाहीत. पर्यायानं आता जे काही नवीन सौर युनिटच्या माध्यमातून जे काही आपल्याला शेतकऱ्याला दिवसा लाईन द्यायची आहे, असे जर जे काही जे काही जमिनी आपल्या ई क्लासच्या आहेत त्या जमिनीचं अतिक्रमण काढून ते जर या ठिकाणी आपल्या या कामासाठी दिले तर निश्चित त्याचाही फायदा निश्चित आपल्या या योजनेचा काम करण्यामध्ये या ठिकाणी होईल. तसं ते मागच्या आपल्या सरकारने एक चांगला निर्णय या ठिकाणी घेतलाय. आपल्या बरेच चर्मकार समाज असेल, मातक समाज बांधव असतील, यांचं एक महामंडळाच्या माध्यमातून यांना निधी उपलब्ध होऊन त्यांच्या
विकासासाठी निधी उपलब्ध करून देण्याच्या माध्यमातून चांगला निर्णय या ठिकाणी घेतला. बरेच समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम केलं गेलं, परंतु खास करून आपल्या ग्रामीण भागातील राहणाऱ्या विश्वकर्मा सुतार समाजाचे जे काही समाज बांधव आहेत त्या समाजातील सर्व व्यवसाय या ठिकाणी बळकटी गेलेला आहे. शेतीचे अंतर्गत मशागतीचे काम किंवा ते अवजार ते बनवायचे, इतरही तोडण्याची कामं ते करायचे, परंतु या व्यवसायावरती या ठिकाणी इतर व्यवसायाने अतिक्रमण केल्यासारखं झालेलं आहे. म्हणून त्यांचा उपासमारीची ती पाळी त्या समाज बांधवावरती आलेले आहे. म्हणून त्याच पद्धतीने जे काही अगोदरच्या समाजाला महामंडळाच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून दिला गेला तशाच प्रकारचा निधी याही समाज बांधवाला द्यावा अशी मी या चर्चेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. आणि निश्चितच मला बोलण्याची संधी आपण दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जयंत पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, दिलं ना त्याच्यानंतर आहे. आपल्या इकडे याच्यानंतर राज्याच्या अर्थमंत्र्यांनी झालंय जो अर्थसंकल्प मांडलाय जे लिहून दिलं अध्यक्षांनी तेच करतो मी. त्याच्यावर नाही थोडासा झाल्यानंतर हे झाल्यानंतर हे झाले. बोला पाटील साहेब. अध्यक्ष महोदय, तोंडावर मास्क ठेवून जे बोलतात त्यांचं म्हणणं रेकॉर्डवर ठेवू नये. अध्यक्ष महोदय, त्या अर्थसंकल्पावर माझी मतं व्यक्त करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारची जाहिरातच मुळात आहे निर्णय वेगवान, महाराष्ट्र गतिमान. अध्यक्ष महोदय, पण गेल्या 8-9 महिन्याचं चित्र काय आहे? गतिमान महाराष्ट्र होण्याच्या ऐवजी महाराष्ट्र मागे राहायला लागलाय, महाराष्ट्राची गती कमी व्हायला लागली आहे आणि महाराष्ट्राची प्रगती देखील खुंटायला लागलेली आहे. हे चित्र मागच्या 8-9 महिन्यात आहे. अध्यक्ष महोदय, विकासवाढीचा रेट जर बघितला, दर बघितला, ग्रोथ रेट, तर आमचं सरकार होतं त्यावेळी 9.1% होता. स्थगिती सरकार आल्यावर 6.8% झालाय. माननीय मुख्यमंत्री नेहमीच सांगतात तुम्ही काहीच केलं नाही, तुम्ही काहीच केलं नाही. 2.5 वर्षात खरं म्हणजे ते आमच्या सरकारमध्ये होते, सरकारमध्ये आमच्या शेजारी बसायचे आणि तेच म्हणतायत की आम्ही काही केलं नाही. म्हणजे याचंही भान त्यांना राहिलेलं नाही की आपण त्या सरकारमध्ये होतो, ते सरकारने काहीच काम केलं नाही हे सांगणं, आणि त्याच्या आधी ते 5 वर्ष त्या सरकारमध्ये होते. त्यामुळे अध्यक्ष महोदय, मी जरा मुख्यमंत्र्यांचं लक्षात घेतल्यावर जरा अभ्यास करायचा सुरुवात केली की बाबा काय भानगड आहे. आर्थिक पाहणी बघायला लागलो. आर्थिक पाहणीमध्ये निर्णय वेगवान, सरकार गतिमान, मागील वर्षात 40% डीपीडीसीचा खर्चच केलेला. सरकार अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांचं, कामगारांचं, कष्टकऱ्यांचं नाहीये. हे सरकार अध्यक्ष महोदय बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टरांचं आहे. मी पुढे येतो त्याच्यावर. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये गुंतवणूक किती झाली? 2020 ला 44,188 कोटी, 21 साली 2,77,000 कोटी कोविड असताना, 22 साली अध्यक्ष महोदय आमचं सरकार ज्यावेळी होतं त्यावेळी 35,000 कोटी पर्यंत आम्ही पोहोचलो. अध्यक्ष महोदय, गुजरात राज्य पहिल्या क्रमांकावर आता गेलं, कर्नाटक दुसऱ्या क्रमांकावर आलं आणि आता महाराष्ट्र अध्यक्ष महोदय 3ऱ्या क्रमांकावर गुंतवणुकीच्या बाबतीत गेले. अध्यक्ष महोदय, तुम्ही सुरतेला गेला नसता तर गुजरात आणि कर्नाटकच्याही आपण पुढे राहिलो असतो. 21-22 मध्ये अध्यक्ष महोदय, बोलू नका. एखादी गोष्ट वारंवार ऐकायची सवय करून घ्या. तुम्ही मंत्री आहे ना, हे असं होणारच. पण खाली बसलेल्यांनी खाली बसून बोलणं बरोबर नाही. हे अध्यक्ष महोदय
पाटणला तरी ही सवय तुमच्या पूर्वजांची कधी नव्हती. अध्यक्ष महोदय, 21-22 मध्ये आपण अव्वल दर्जाचे होतो देशामध्ये. मुंबईमध्ये मोठमोठे बॅनर सरकारने लावलेले, नवं सरकार आल्यावर आमचं सरकार आलं आणि विघ्न टळलं. अध्यक्ष महोदय, आकडे जरा वेगळे सांगायला लागले. आकडे तुमचं सरकार आलं आणि महाराष्ट्रावर विघ्न आलं अशी आकडेवारी आता दिसायला लागलेली. उद्योग राज्यातून गेले वगैरे तो विषय तर सगळ्यांनाच माहिती आहे. पण अध्यक्ष महोदय, आमचे उद्योग मंत्री तेव्हापासून सांगतायत की आम्ही व्हाईट पेपर आणतो. पहिल्यांदा म्हटले 15 दिवसात आणतो, परत म्हटले 40 दिवसात आणतो, आता म्हणतात आता अधिवेशन संपायच्यात म्हणजे 6 महिन्यात यांना व्हाईट पेपर अध्यक्ष महोदय आणता आला नाही. कारण व्हाईट पेपर मध्ये सगळंच पुढे येणार आहे आणि म्हणून व्हाईट पेपर मांडायला हे सरकार आता टाळाटाळ करते. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कोणत्या क्षेत्रासाठी या सरकारची चांगली कामगिरी आहे? आत्महत्या शेतकऱ्यांच्या बाबतीत आम्ही अमुक केलं तमुक केलं सांगायचाही अधिकार अध्यक्ष महोदय सरकारला आहे असं मला दिसत नाही. गेल्या 7-8 महिन्यामध्ये अध्यक्ष महोदय आकडेवारी जर बघितली 9 महिन्यात तर अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात दररोज 8 शेतकरी सरासरीने आत्महत्या करतात. मागच्या 3 सरकारच्या काळातली शेतकऱ्याची आत्महत्येची संख्या पाहिली तर आपल्या लक्षात येईल की 2014 ते 2019 5 वर्षात 5061 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. 19 ते 21 2.5 वर्षात 1660 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि मागच्या 7-8 महिन्यात 1023 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, हे चित्र जर पाहिलं तर अध्यक्ष महोदय आत्महत्येचं प्रमाण महाराष्ट्रात वाढलंय. शेतकऱ्यांच्या मनात निराशा निर्माण झालेली आहे. महिलांच्या बाबतीत देखील अध्यक्ष महोदय महिला स्पेसिफिक स्कीमच्या लाभार्थ्यांमध्ये जवळपास 65% घट झालेली. इंटिग्रेटेड चाइल्ड प्रोटेक्शन स्कीमच्या ICPS मध्ये लाभार्थ्यांच्या मध्ये 70% घट झालेली आहे. SC/ST साठी दिलेला निधी खर्च या सरकारला अध्यक्ष महोदय करता आलेला नाही आणि म्हणून या सरकारचं अपयश हे आकडेवारी दिसायला लागले. आणि म्हणून मी मगाशी म्हटलं की यांनी सत्तेत आल्या बॅनर लावलेले, आमचे सरकार आले आणि विघ्न टळले. आता बॅनर लावायची पाळी आलेली आहे. तुमचं सरकार आलं आणि महाराष्ट्रावरचं विघ्न आता खऱ्या अर्थानं दिसायला लागले. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उपमुख्यमंत्री अर्थमंत्री नाही आहेत, त्यामुळं काही मुद्दे ते आल्यावर ते येतील अशी अपेक्षा आहे. ते आल्यावर आपण मांडू. त्यांना सतत कानाला लागणाऱ्यांनी जरा जाऊन आठवण करून दिली तर बरं होईल. म्हणजे कानाला लागणाऱ्यांचं शंभूराजे सांगतो कधी भलं होत नाही. आमचं सुधाकरराव नाईक साहेबांचं सरकार होतं, आठवतं का? त्यांच्याबरोबर 2 जण सतत असायची. ते तिथंच थांबतं. त्यामुळे जाऊ देतो, तुमचा प्रश्न. मी तुमचा हितचिंतक आहे म्हणून सांगतो. अध्यक्ष महोदय, ते कळलं मला. 2.5 वर्ष आमच्यावर होता त्यावेळी. अध्यक्ष महोदय अर्थसंकल्पात अर्थमंत्री यांनी पंचामृत थिअरी मांडली. पंचामृत म्हणजे दही, दूध, तूप, मध, साखर या 5 गोष्टी आम्हाला माहिती आहेत. पण देवेंद्रजींनी जे पंचामृत काढलंय ते जरा वेगळं आहे. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये अर्थसंकल्पात अमृत काळातील अर्थसंकल्प आहे असं फडणवीस साहेब म्हणतात. अमृत काळ म्हणजे अध्यक्ष महोदय नक्की कोणता? अमृत काळ म्हणजे नक्की काय? तो कधी येणार आहे? तो आलाय का? त्या अमृत काळ नक्की कोणत्या गोष्टी त्या अमृत काळात होतील या सगळ्याच्यासाठी जनतेत फार मोठं औत्सुक्य आहे. पण अध्यक्ष महोदय, आम्हाला अमृत काळ काय माहित नाही. आम्हाला अध्यक्ष महोदय शिवकाळ माहिती आहे. आमचा इंटरेस्ट शिवकाळात जास्त आहे.
शिवस्वराज्यात जास्त इंटरेस्ट आहे आणि महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर निष्ठा असणाऱ्या जनतेच्या मनात हे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने चालावं या भूमिका महाराष्ट्रात आज जनतेच्या मनात आहे. पण अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये अर्थमंत्र्यांनी त्यांच्या भाषणातही म्हटले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील सुराज्याची निर्मिती करण्यासाठी शासन पुढची वाटचाल करेल. अध्यक्ष महोदय, मधल्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांची निंदा नालस्ती झाली, महात्मा फुलेंची निंदा नालस्ती झाली. अध्यक्ष महोदय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मवीर भाऊराव अण्णा यांच्याबद्दलही वेगळे शब्द वापरले गेले. अध्यक्ष महोदय, या सगळ्या सावित्रीदेवी फुलेंची बाबतीत आणि महात्मा फुलेंच्या बाबतीत काही उद्गार काढले. हा ज्यावेळी अवमान चालू होता त्यावेळी नक्की नेमकं सरकार तुमचं काय करत होतं आणि जे महाराष्ट्र सोडून गेले त्यांचा अभिनंदनाचा ठराव देखील मी असा ऐकतोय मंत्रिमंडळाने केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असे शब्द काढणं आणि आमच्या महाराष्ट्रातल्या महापुरुषांच्या बाबतीत असे वेगवेगळे शब्द वापरणं हे खरं म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला कायमच नको. आज मास्क घातलेलं आहे त्यामुळे आता बोलायचं नाही, मास्क काढेपर्यंत नाही. आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळं या सगळ्या परिस्थितीत महाराष्ट्राचं तुमचं सरकार काय करत होतं आणि त्यामुळं अध्यक्ष महोदय आमच्या महापुरुषांची बदनामी मागच्या काळात महाराष्ट्रात झाली. अध्यक्ष महोदय, अर्थमंत्र्यांनी सांगितलं की महसुली तुटीचा अर्थसंकल्प 16,122 कोटीचा आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये एवढ्या स्वप्न रंजन झालेलं आहे की त्या सगळ्या स्वप्नांच्या साठी जर निधी द्यायचा म्हटलं तर 16,000 कोटी रुपयाचं डिफिसिट होणार नाही, महसुली तूट होणार नाही, ती कदाचित 1,16,000 कोटीवर जाऊ शकते. अध्यक्ष महोदय, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी $5 ट्रिलियन आमची इकॉनॉमी करायची आहे हे फार उत्साहानं सांगितलेलं. आणि अध्यक्ष महोदय, या ठिकाणी महाराष्ट्राची अर्थव्यवस्था आपल्याला $1 ट्रिलियन करायची आहे 2028 पर्यंत, असं देवेंद्रजी फडणवीस आणि महाराष्ट्र सरकार सांगतंय. अध्यक्ष महोदय, आपण कोणत्या परिस्थितीत आहे याची माहिती सरकारला देण्याची गरज आहे असं मला वाटतं. अध्यक्ष महाशय, आपल्या पोस्ट पॅन्डेमिक इकॉनॉमिक मॅनेजमेंट मध्ये बरेचसं आपण कमकुवत देशाच्या पातळीवर झालेलं आहे. आणि अध्यक्ष महोदय, जगातल्या एका देशातल्या एका प्रमुख मान्यवरांनी सांगितलेलं आहे की 103 क्वार्टरचा त्यांनी अभ्यास केला. तर 103 क्वार्टर मध्ये 23 क्वार्टर असे होते की जे 5% विकास दर कमी असणारे होते. म्हणजे 103 मधले 23 क्वार्टर फक्त भारत हा 5% कमी ग्रोथने वाढला आणि त्यातले 7 क्वार्टर्स वाजपेयी सरकारांच्या काळात होते आणि 10 क्वार्टर्स मोदी साहेबांच्या काळातले. ही अध्यक्ष महोदय जगातली परिस्थिती आहे, देशातली परिस्थिती आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आमच्याकडे दुसरा एक महत्वाचा आकडा या अर्थसंकल्पात आलाय. 95,000 कोटी रुपये हे आपले फिस्कल डिफिसिट मध्ये आहेत. 95,000 कोटी म्हणजे मला खात्री आहे की हे वर्ष पूर्ण होईल त्यावेळी 1,00,000 कोटी रुपयाचं फिस्कल डिफिसिट महाराष्ट्रात होणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, जर एवढं असेल तर फिस्कल डिफिसिटचा अर्थ साधा आहे की आपल्या पुढच्या पिढ्या यासाठी किंमत मोजतील, आपल्या पुढच्या पिढ्या याचा बोजा घेतील आणि त्यामुळं त्याचा परिणाम हा देशाच्या महाराष्ट्राच्या प्रगती पथावर थांबू का? पण तुम्ही अशी जी तुम्ही मला सांगितलं तर मी बसेन, त्यांना त्यांचा दबाव आणण्याची गरज नाही. तुम्ही बोलायचंच नाही आज आणि बाहेर जायचं नाही. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी
अर्थमंत्र्यांनी राज्याच्या आर्थिक सल्लागार परिषदेचा आणि मित्र संस्थेचा देखील मित्र नावाची संस्था आहे त्याचाही उल्लेख केलेला आहे. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी जशी नीती आयोग आहे तसं महाराष्ट्रामध्ये मित्र आयोग तयार केलेला आहे. पूर्वी नियोजन आयोग होता तसा हा मित्र आयोग तयार केलेला आहे. अध्यक्ष महोदय, हे ठीक आहे, पण अध्यक्ष महोदय या ठिकाणी आर्थिक सल्लागार परिषदही आपण केलेली आहे. त्या परिषदेवर कोण कोण आहे याचा जरा अध्यक्ष महोदय आपण अभ्यास केला पाहिजे. माझ्याकडे थोडीशी मी माहिती काढली. इकॉनॉमिक ऍडवायझर काउन्सिलवर आशिष शेलार साहेब तामिळनाडूत, रघुराम राजन आहेत, अरविंद सुब्रमण्यम आहेत, इस्टर डुफ्लो म्हणून नोबेल पारितोषिक विजेते MIT मध्ये USA मध्ये प्रोफेसर असणारे आहेत, माजी केंद्रीय वित्त सचिव S नारायण आहेत आणि डेव्हलपमेंट इकॉनॉमिस्ट म्हणून जेन ड्रेज म्हणून आहेत, जागतिक कीर्तीचे आहेत. ही तामिळनाडूच्या इकॉनॉमिक ऍडवायझरी काउन्सिलचे सदस्य आहेत. आता महाराष्ट्र आर्थिक सल्लागार समिती अलीकडे नेमली आपण युनिलिव्हरचा कंपनीचा माणूस घेतलाय, टाटा सन्सचा माणूस घेतलाय, शेअर कॅपिटलिस्टचा माणूस घेतलाय, नॅशनल स्पॉट एक्सचेंजचा घेतलाय, सन फार्माचा घेतलेला आहे, L&T MD घेतलेले आहेत, काही उद्योगपतींची काही नावं आहेत आणि एकमेव वित्तीय सल्लागार आमचे अजित रानडे. मी यासाठी याकडे निदर्शन आपल्या आणतो की तामिळनाडू सारख्या राज्यात जागतिक कीर्तीची माणसं इकॉनॉमिक ऍडवायझरी काउन्सिलवर आहेत. आम्ही महाराष्ट्रातल्या ज्या कंपन्या ऑलरेडी गुंतवणूक केल्या त्यांच्या MD आणि चेअरमनना आपल्या इकॉनॉमिक काउन्सिलवर घेतलंय. अध्यक्ष महोदय, गुणात्मक फरक जर बघितला तर आपल्या हे स्पष्ट होतं. आता मी प्रश्न अध्यक्ष महोदय मित्र या संस्थेकडे येतो. अध्यक्ष महोदय, मित्र नीती आयोग मला आशिष शेलार साहेब तुम्हीच संरक्षण द्या. तुमचाच विषय आहे, तुमच्या मनातलाच विषय. अध्यक्ष महोदय, मित्र हे आमच्या महाराष्ट्र इन्स्टिट्यूट फॉर ट्रान्सफॉर्मेशन स्थापन करण्याचं ठरवलं, काय हरकत नाही. 11 नोव्हेंबर 22ला GR झाला जारी, काय हरकत नाही. पण अध्यक्ष महोदय, मित्र ही संस्था नक्की महाराष्ट्राच्या भल्यासाठी आहे का स्वतःच्या मित्रांना मानाची पदं देण्यासाठी आहे, हा एक विचार आपण करणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, केंद्रीय नीती आयोग, पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केंद्रीय नीती आयोग केलेला आहे. तसे आमच्या महाराष्ट्राचे मित्र आयोगावर आमचे मुख्यमंत्री अध्यक्ष आहेत, जसे पंतप्रधान साहेब तिकडे अध्यक्ष आहेत. पण अध्यक्ष महोदय, नीती आयोगाच्या उपाध्यक्षपदी कोण आहे? सुमन बेरी. तर सुमन बेरी म्हणजे कोण? त्यांनी ऑक्सफर्ड प्रिन्स्टन विद्यापीठातून शिक्षण घेतलंय. ते युरोपमधल्या हेगच्या एका मोठ्या संस्थेचे प्रमुख आर्थिक सल्लागार होते. अनेक नामांकित इन्स्टिट्यूटमध्ये प्राध्यापक होते. नॅशनल काउन्सिल ऑफ अप्लाइड इकॉनॉमिक रिसर्चचे डायरेक्टर जनरल होते. जागतिक बँकेत देखील त्यांनी काम केले. अध्यक्ष महोदय, आता मित्राचे उपाध्यक्ष कोण आहे? मित्राचे उपाध्यक्षांचं नाव आहे अजय अशर. अजय अशर हे ठाण्यातले सुप्रसिद्ध असे अशर ग्रुपचे अध्यक्ष आहेत आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत. चेअरमन आणि MD दोन्ही हेच आहेत. क्रिकेटर दिसत आहेत ते, काही काळ वकिली केल्यासारखं दिसतंय, त्याच्या पलीकडे काय दिसत नाही. आता अध्यक्ष महोदय, 21 वर्ष त्यांची कंपनी आहे. अध्यक्ष महोदय, 3 मार्च 2021ला याच सभागृहाचे सदस्य, अतिशय हुशार, अतिशय बुद्धिवान, ज्यांचा वापर भारतीय जनता पक्ष चांगला करून घेत नाही, असे आमचे आशिष शेलार, नाही एवढं संपल्याशिवाय जायचं नाही, आशिष शेलार यांनी या सभागृहात भाषण केलं. त्यांनी मिहीर कोटेचा यांचा उल्लेख करून सांगितलं, अजय अशर नावाचे एक गृहस्थ मंत्रालयात बसून नगर विकास विभागाचे निर्णय घेत आहेत. नियतीचा खेळ विचित्र असतो, हे ह्याच्यावर असावं लागतं. अजय अशरना मंत्रिपदाचा दर्जा मिळाला,
पण आमचे आशिष शेलार मात्र अजूनही मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत आहेत. मी तुमच्यासाठी बोला बोला. आराम मिळेल, तुम्हाला थोडा आराम मिळेल. मी तुम्हाला अधिकची माहिती देतो, म्हणूनच तुम्ही माझ्या बाजूनेच आहात आणि आज उद्या यालच या भरोश्यावरच बोलतोय मी. अध्यक्ष महोदय, हे खरं आहे की ज्या गोष्टीचा उल्लेख तुम्ही केला तर रेकॉर्डवर आहे, ते काय नाकारण्याचा प्रश्नच येत नाही. अध्यक्ष महोदय, मी त्यावेळेला सदनामध्ये बोललोय खरं आहे, मी सदनामध्ये नाव घेतलंय खरं आहे, पण माझं पूर्ण वाक्य जर तरी वाचलं तर लक्षात असेल की त्या सरकारमधील म्हणजे महाराष्ट्र विकास आघाडीच्या सरकारमध्ये ज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेब ठाकरे होते त्या सरकारमधल्या नगरविकास खात्याचे निर्णय हे मंत्रालय सोडून बाहेर होत आहेत, हा माझा त्यातला आरोप क्रमांक 1. नंबर 2, सन्माननीय आताचे मुख्यमंत्री तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेजी यांचे पक्षातून पक्षाला सुधारण्याच्या विषयात जे काही आरोप, प्रश्न किंवा सजेशन होत्या त्यामध्ये हा मुद्दाच होता की नगरविकास खातं माझ्याकडे दिले पण चालवते दुसरं कोणतरी, तो एका परिवारातील कोणतरी चालवतोय, कोणतरी युवा भिडू चालवतोय आणि त्यामुळे नगरविकास खात्यातले निर्णय मला घेऊच दिले जात नाहीयेत. हाच तर त्यांच्या अन्य 3-4 मुद्द्यापैकी एक आरोप होता आणि म्हणून आपण म्हणता त्या मताशी मी सहमत आहे. एका परिवारातील युवा भिडूच्या सांगण्यावरना कदाचित मंत्रालयाच्या बाहेर ते निर्णय घेतले जात होते असा त्याचा अर्थ आहे. एवढंच माझं नाव घेतल्यामुळे मी स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि परत नाव घेतल्यावर परत उभं राहील. आता तुमचं नाव नाही घेत. अध्यक्ष महोदय, आमदार मिहीर कोटेचा यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. निर्मल बिल्डिंग मध्ये बसणारे एक बिल्डर हे अजय अशर आहेत. त्यांनी ओके सांगितले की त्यानंतरच नगर विकास खात्याच्या सर्व फाईल्स क्लिअर होतात असं त्यांनी सांगितलेलं होतं. अध्यक्ष महोदय, आज अध्यक्ष महोदय, काल परवा मी ठाण्याला गेलो होतो. ठाण्याला बोर्ड बघितले, काहीतरी आशर मेळा का आशर एक्झिबिशन मिरजी चालू आहे तिकडं. तिथे बोर्ड होता, आता 1 रकमी भरा, पुढची 2.5 वर्ष काही नाही. मोठा बोर्ड आहे आणि एवढा मोठा आहे की मी बघायला लागलो, ते जितेंद्र रावत नाही आहेत. मी म्हंटल हे काय आहे, नाही ती स्कीम आहे म्हटले. अध्यक्ष महोदय, आता आशरांची अपॉइंटमेंट झालेली आहे, म्हणजे पुढच्या 2.5 वर्षात काही नाही. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आता त्यांना त्यांची योजनाच आहे, आता 1 रकमी भरा, पुढची 2.5 वर्ष काही नाही. हा, असं नाही, परत काय भरायचं नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय, काय कुणी मंत्री नाही आहेत, नाही ते अर्थमंत्री आले असते तर तुम्हाला चहा देतो, तुम्ही घेऊन आला त्यांना. तर अध्यक्ष महोदय, नाही माझा त्यांच्यावर विश्वास आहे अजून तरी. हो, आणि तुम्ही बोलवल्याशिवाय ते येणार नाही. अध्यक्ष महोदय, 22 डिसेंबरला 22 साली सीएम साहेब आपले एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं, महासत्तांतर कार्यक्रम झाला. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की एक व्यक्ती माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितलं की बिल क्लिंटननी माझ्याबद्दल फार चांगले उद्गार काढले. एकनाथ शिंदे साहेब कष्ट करतात त्याबद्दल शंका नाही. आणि त्यांनी त्याच वेळी शिंदे साहेबांनी सांगितलं, कधी झोपतात, कधी जेवतात, बिल क्लिंटनला देखील त्याचं आश्चर्य वाटतं. आता हे अजय अशर सध्या अमेरिकेला गेलेले आहेत. अजय अशर, अमेरिकेचा विकास वाढीचा दर 2-3% आहे आणि त्यामुळे अजय अशर त्यांना सल्ला द्यायला गेलेले आहेत की महाराष्ट्राचा जसा 6.8% दर आहे तसा दर वाढवण्यासाठी, विकास वाढीचा वेग वाढवण्यासाठी
आता जो बायडनला भेटायला आणि बिल क्लिंटनला भेटायला अजय आशर गेलेत. फोन करून विचारा अजय आशर मागच्या महिन्यात कुठे होते. अध्यक्ष महोदय, प्रश्न हा आहे की आपल्याला आता दुसरे जे उपाध्यक्ष आहेत राजेश क्षीरसागर, ते आमचे मित्र आहेत, पण त्यांचं इलेक्शनचं अॅफिडेव्हिट काढून बघा जरा तुम्ही, म्हणजे त्यांची बॅकग्राऊंड तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल. अध्यक्ष महोदय, नीती आयोगाच्या धर्तीवर तुमचं मित्र स्थापन तुम्ही केली, पण अध्यक्ष महोदय एक जण बिल्डर आहे, दुसरे सन्माननीय माजी आमदार आहेत. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की मित्रासारखी संस्था जबाबदारीची, ज्यांच्याकडून महाराष्ट्राच्या विकासवाढीचा वेग, नियोजनाची पद्धत चांगली झाली पाहिजे यासाठी मार्गदर्शन घ्यायचं, ते आता अजय आशर यांच्याकडून घ्यायला लागलं. मुख्यमंत्री घेतील. ग्रोथ रेट आपल्याला महाराष्ट्राचा वाढवायचा आहे, अजय आशरचा ग्रोथ रेट वाढवायचा नाही आहे. हे मित्राने लक्षात घेतलं पाहिजे त्या संस्थेने, एवढीच आमची अपेक्षा आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी नमो शेतकरी सन्मान निधी अर्थसंकल्पात जाहीर झाला. 6,000 रुपये दरवर्षी मिळणार आहेत असं दिसतंय. म्हणजे दिवसाला 16 रुपये साधारणपणे आपण शेतीत कष्ट करणाऱ्या माणसाची दिवसाला 16 रुपयाची किंमत केली असा त्याचा अर्थ. वडापाव देखील अध्यक्ष महोदय 16 रुपयात मिळत नाही. पाव लिटर दूध पण आता मिळायचं बंद झालं. त्याऐवजी अध्यक्ष महोदय वीज बिलाची माफी झाली असती तर लोकांनी तुमचं कौतुक केलं असतं. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी डिझेलचा दर एवढा वाढलाय, डिझेल वापरणाऱ्या शेतकऱ्यांना डिझेलमध्ये 25-30% सवलत दिली असती तर ती कायम स्वरूपाची सवलत मिळाली असती. अध्यक्ष महोदय, शेतीमाल बाजारात पोहोचवायला 30% खर्च शेतकऱ्यांचा होतो. अनेक लिखाणं त्याच्यावर आली आहेत. त्या पोस्ट हार्वेस्ट नंतर होणारा जो खर्च आहे त्याच्यावर आपण काही गुंतवणूक महाराष्ट्रात केली आणि माल बाजारात नेला तर किंमत पडतो. आता कांद्याचं असं झालंय तसं स्टोरेजची व्यवस्था अधिक चांगली केली असती तर लोकांनी तुमचं कौतुक केलं असतं. अध्यक्ष महोदय, आता म्हणे 1 रुपयात इन्शुरन्स काढायची व्यवस्था केली. अध्यक्ष महोदय, शेतकरी प्रीमियम भरायला कधी नाही म्हणत नाही. शेतकऱ्याची अडचण ही आहे की प्रीमियम सगळे भरतात आणि त्यानंतर जे निकष लावले जातात आणि क्लेम सेटल करायला जे हेलपाटे घालायला लागतात ती शेतकऱ्यांची खरी अडचण आहे. शेतकरी ज्यावेळी प्रीमियम देत होता त्यावेळी इन्शुरन्स जरा तरी काहीतरी मिळत होता. आता 1 रुपया शेतकऱ्याकडून घेतलाय म्हटल्यावर त्या इन्शुरन्स कंपन्या ह्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दाद द्यायचं बंद होतील आणि त्याचा अर्थ असा होईल की अध्यक्ष महोदय, तुम्ही क्लेम सेटल करायला आता द्राक्ष बागायतदारांचे अपेक्षा अशी आहे की कधी पाऊस येईल सांगता येत नाही, त्यामुळे त्या सगळ्या काळात 8-10 महिन्याचा इन्शुरन्स निघाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. वेगळ्या पिकांची वेगळी मागणी असते, पण इन्शुरन्स कंपन्या काय करतात, जे लागू होणार नाही त्या अटी घालतात आणि इन्शुरन्स काढतात. आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला इन्शुरन्स कंपनी बद्दल तक्रार आहे, प्रीमियम बद्दल माहिती आहे. त्यामुळं इन्शुरन्स कंपन्यांचं बाकीचं प्रीमियम बजेट मधून भरणार, 1 रुपया शेतकऱ्यांकडून घेणार. पण प्रश्न इन्शुरन्सच्या प्रीमियमचा नाहीये, प्रश्न आहे नुकसान भरपाई देताना इन्शुरन्स कंपन्या जे त्रास शेतकऱ्यांना देतात तो अध्यक्ष महोदय आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी आपणाला हे सांगणं आवश्यक आहे की अध्यक्ष महोदय, मोदी साहेबांच्या नावाने एक आपण योजना काढली. कंप्लीट नाव द्या ना, नरेंद्र मोदी योजना. म्हणजे अध्यक्ष महोदय, नरेंद्र मोदी आवास योजना असं पूर्ण नाव द्यायचं, कारण मोदी नाव घेणारे बरेच लोक आहेत. मग ते नीरव मोदी आहे, तो दुसरा काय तो ललित मोदी आहे. आपण आपल्या पंतप्रधानांचा अभिमान प्रत्येकाला आहे, त्यांचं कंप्लीट नाव द्यायची व्यवस्था करा. मोदी योजना असं म्हणू नका, कारण मोदी नाव जे सरनेम जे आहे त्याच्या बाबतीत हे 2-3 नावं ही सामान्य माणसाच्या मनात असतात. खरं म्हणजे हे पहिलंच घटना आहे की या ठिकाणी आपण या ठिकाणी पंतप्रधान महोदयांचं नाव दिलेलं आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मला आपल्याला हे सांगितलं पाहिजे की या ठिकाणी आपण
मोदी साहेबांचं नाव देत आहे, तर ती योजना देखील तेवढी गांभीर्याने घेण्याची आवश्यकता आहे. मी त्याच्यावर येणार आहे. पण अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने अन्नधान्याचा पुरवठा त्या 14 जिल्ह्यात करायचं, त्याच्याऐवजी आता पैसे द्यायचं ठरवलेलं आहे. अध्यक्ष महोदय, सबसिडी थेट बँक खात्यात दिली आणि नंतर आपण गॅस सबसिडीचं केलं, बँक खात्यात सबसिडी भरायला लागलो, मग त्यांना आव्हान केलं आणि हळूहळू सबसिडी कमी केली आणि मग हळूहळू बंद करण्याचा हा मार्ग आहे. त्यामुळे त्या 14 विपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना अन्नधान्याच्या ऐवजी आपण जर अशा पद्धतीनं बँक खात्यात पैसे पाठवायला लागलो तर कदाचित पुढच्या काळात ही योजना बंद करण्याची देखील मानसिकता तयार होईल असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, आपण या ठिकाणी हाऊसिंगचा प्रश्न, मोदी साहेबांचं नाव तुम्ही हाऊसिंगला दिले. अध्यक्ष महोदय, 2015 साली सरकारने घोषणा केलेली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे हाऊसिंग फॉर ऑल मिशन खाली 19 लाख घरं 22 सालापर्यंत बांधू म्हणून. अध्यक्ष महोदय, कुठे गेली ही घरं? अध्यक्ष महोदय, आता पंचामृतातून 10 लाख घरं ओबीसीसाठी चांगला उपक्रम आहे, पण तुम्ही अध्यक्ष महोदय मागची 19 लाख घरांचा हिशेब काय, त्याच्यातली किती बांधली? आता मागचं काढायचंच नाही, पण मागचं काढायची सवय अलीकडे जडलेली आहे. त्यामुळे मी विचारतो की तुम्ही 15-16 साली जी घोषणा केली त्या 19 लाखाचा हिशेब दिला, ते 19 लाख झालेली नाही आहेत घरं महाराष्ट्रात. आणि अध्यक्ष महोदय, आपण जसं डबल इंजिन सरकार म्हणतो तसं अध्यक्ष महोदय देवेंद्र फडणवीसांनी मागच्या भाषणात मुख्यमंत्री असताना त्यांनी सांगितलेलं की 2019 डिसेंबरला ट्रान्स हार्बर लिंक पूर्ण होईल, विमानतळ पूर्ण होईल, कोस्टल रोड पूर्ण होईल. मोदी साहेबांनी तर सांगितलेलं 2022 साली शेतकऱ्यांचं उत्पन्न डबल होईल. अध्यक्ष महोदय, झालं का? यातलं काहीच अजून पूर्ण झालं नाही. आज अध्यक्ष महोदय 10 लाख घरातली 3 लाख घरे 31 मार्च 24 ला पूर्ण होणार घोषणा केली. अध्यक्ष महोदय, आकडेवारी काय सांगते? प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोने पार्लमेंटला जी माहिती दिलेली आहे त्यात महाराष्ट्रामध्ये अर्बन एरियात 16,34,000 घरं, त्यातली 9,12,000 घरं पूर्ण झाली. त्या 9,12,000 घरातली 6,68,000 घरच ऑक्युपाईड आहेत आणि 6,25,000 घरांचं कामच झालेलं. अध्यक्ष महोदय, दरवर्षी 1.5 लाख ते 2.25 लाख घरं आपण बांधू शकतो, ही आपला रेट आहे. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, आपण जी 3 लाख घराची आश्वासन 10 लाख घरापैकी देताय ते अध्यक्ष महोदय चुकीचं आहे. दुसऱ्या बाजूने आपण धनगर समाजाला शेळी मेंढी पालनासाठी 10,000 कोटी रुपयाचं बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून द्यायचं ठरवले. अध्यक्ष महोदय, धनगर समाजातल्या मेंढपाळांसाठी ही मदत फार महत्वाची आहे, त्याबद्दल चांगलीच गोष्ट आहे. पण अध्यक्ष महोदय, 10,000 कोटी रुपये तुम्हालाही माहिती आहे देणं एका वर्षात शक्य नाही. आमची विनंती आहे की तुम्ही 1 वर्षात 1,000-2,000 कोटी मेंढपाळांसाठी द्या, पण त्याचबरोबर उरलेले 7-8 हजार कोटी रुपये अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातल्या धनगर समाजातल्या मुला मुलींना उच्च शिक्षणासाठी, परदेशी शिक्षणासाठी द्यायची व्यवस्था करा आणि त्यासाठी तो पैसा खर्च करायची तयारी दाखवा. घोषणा 10,000 कोटीची करायची आणि नाहीये ती 10,000 कोटीची करायची, पण अध्यक्ष महोदय 200-300 कोटीच्या पलीकडे खर्च होणार नाही, हे आपण अध्यक्ष महोदय समजून घ्या. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी या निमित्तानं आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करतो की आपण आता अध्यक्ष महोदय एसटीत सवलत दिली, फार चांगलं काम केलं. पण अध्यक्ष महोदय एसटीला सवलत दिली, एसटीचा तोटा 10,500 कोटीचा यावर्षी. म्हणून माझी विनंती आहे की ही योजना महत्वाची आहे, ही योजना चालू राहण्यासाठी त्यांना जाऊ दे, ते तुम्ही माझे जवळचे आहात त्यामुळे ते गेले तर चालतील, तुम्ही आपलेच आहात. तर अध्यक्ष महोदय, महिलांच्या साठी जी सवलत आहे त्याला 1,600 कोटी रुपये, 1,500 ते 1,600 कोटी रुपये खर्च होणार आहे. माझी सरकारला विनंती आहे की ही महिलांना द्यायची घोषणा जी आपली यशस्वी व्हायची असेल तर पुरवणी मागण्यामध्ये 1,500 कोटीचा, 1,600 कोटीचा किंवा पुढच्या 2 पुरवणी मागण्या, 3 पुरवणी मागण्यात उरलेले 1,500 कोटीची तरतूद करा, नाहीतर ही योजना काहीतरी बंद पडण्याचा संभव आहे, त्याची काळजी सरकारने घेण्याचं काम करावं. अध्यक्ष महोदय, यामध्ये
एसटीच्या कर्मचाऱ्यांचा मधल्या काळात गुंता सुट्टा सुटत नव्हता, त्यांच्या पगाराचे प्रश्न तयार होते. मी आता त्या खोलात जाऊन वेळ घेत नाही. पण अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आणखीन अर्थमंत्र्यांच्या एका योजनेचा उल्लेख करेन, राष्ट्रीय वयोश्री योजना. अध्यक्ष महोदय, त्यांनी राज्यात या योजनेचा विस्तार करण्यात येईल असं सांगितलं, पण माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचा मला याकडे लक्ष त्यांचं वेधायचंय की आमच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या पुढाकाराने पुणे जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये, म्हणजे सर्व तालुका, नुसता बारामती लोकसभा मतदारसंघातच नाही, तर वयोश्री योजनेचं आणि दिव्यांग बांधवांच्यासाठी एडीआयपी योजनेचे कॅम्प आयोजित करण्यात आलेले होते. यातून एकूण 1 लाख लाभार्थी सगळे आमदारांनी केलेले संपूर्ण पुणे जिल्ह्यातील निर्धारित करण्यात आलेले होते. पण गेली 2 वर्ष केंद्र शासन या 1 लाख दिव्यांग आणि अपंग लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काची साधनांचं वाटपच करत नाही. फक्त विरोधी पक्षाचे खासदार आहेत म्हणून ही योजना त्या मतदारसंघात थांबवली आहे का? अध्यक्ष महोदय, आपण जर विस्तार करणार असाल तर मात्र त्याची नीट अंमलबजावणी होत नाही. आपण म्हटलेलं आहे, अर्थमंत्र्यांनी सांगितलंय, सकळांशी येथे आहे अधिकार. अध्यक्ष महोदय, जर आपण अर्थसंकल्पातच म्हणताय सकळाशी येथे आहे अधिकार, सगळ्यांना अधिकार असेल तर निधीच्या वाटपात दुजाभाव कसा करता येईल आपल्याला? विरोधी पक्षाच्या आमदारांच्या कामाला स्थगिती कशी देता येईल? जो आमदार भेटेल त्याची स्थगिती उठवता कशी येईल? अध्यक्ष महोदय, तुमच्या उक्तीमध्ये आणि कृतीमध्ये प्रचंड मोठं अंतर आहे आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला हळूहळू लक्षात यायला लागले. अध्यक्ष महोदय, आपण महामंडळ आता 4 नवीन महामंडळ काढली, आनंद आहे. पण अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये 18-19चा कॅगचा रिपोर्ट आहे, त्यामध्ये अध्यक्ष महोदय 103 सार्वजनिक उपक्रम आणि 10 वैधानिक मंडळ, त्यातल्या 93 गव्हर्नमेंट कंपन्या आणि 10 वैधानिक मंडळ असे 103 सार्वजनिक उपक्रम होते. त्यांचा नफा तोटा सगळा आहे. त्यातला मेजर खर्च हा इलेक्ट्रिसिटी MSEB वर आहे. पण अध्यक्ष महोदय, त्यातल्या 36 उपक्रमांना नफा झालाय, पण 19 सार्वजनिक उपक्रम 2040 कोटीचा तोटा झालेला आहे. कॅगने सांगितलेला आहे हा तोटा झालेला आहे. अध्यक्ष महोदय, तुम्ही ओबीसी महामंडळाखाली आता लिंगायत, गुरव, रामोशी समाज, वडार समाजासाठी महामंडळ काढणार आहे. अध्यक्ष महोदय, ओबीसी महामंडळात असं महामंडळ त्याच्या अंडर काढणं ही तर कल्पना मला माहित नाही कशी. त्याच्यात कंपनी काढणार आहे, महामंडळाच्या अंडर कंपनी. अध्यक्ष महोदय, ओबीसी महामंडळाला निधी आधीच कमी दिला जातो, त्यामध्ये ह्या सगळ्यांना लिंगायत समाज हे 4-5 महामंडळ काढलेली आहेत. ती अध्यक्ष महोदय असं करायला लागलो तर त्या ठिकाणी निधी तेवढा दिला पाहिजे. आणि निधी देण्यासाठी काय तरतूद? आपलं मोगम स्टेटमेंट आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय 50 कोटी रुपये आम्ही यांना देऊ. अध्यक्ष महोदय, मग हे करायचं असेल तर मग महाराष्ट्रामध्ये तुम्ही जात न्याय सर्वेक्षण करायला का घाबरताय? का आपण कास्ट जात न्याय सर्वेक्षण करत नाही? त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय, आमचे नाना पटोले अध्यक्ष होते, त्यावेळी त्यांनी वरून आदेश दिला आणि आपण ठराव केला, सभागृहाचा ठराव केला की जात न्याय सर्वेक्षण करा. अध्यक्ष महोदय, ते नितीश कुमारने RJD बरोबर सरकार स्थापन केलं आणि त्याने लगेच जात न्याय जनगणना सुरू केली. अध्यक्ष महोदय, 71 सालापासून प्रत्येक 10 वर्षाने जनगणना झालेली आहे. 81, 91, 1, 11, 21 साली कोरोना असेल, झालं नाही, समजू शकतो. पण आता काय नाही ना, आता जनगणना करायला केंद्र सरकार थांबतंय का? जनगणना करण्यासाठी जातनिहाय जनगणना करणं ही देशातल्या सगळ्यांची मागणी आहे, विशेषतः ओबीसी समाजाची मागणी आहे. त्या ओबीसी समाज आपण आता हे करतोयच ना, वेगवेगळ्या समाजाला आता महामंडळ करतोय. माझी विनंती सरकारला आहे की तुम्ही जातनिहाय सर्वेक्षण करा. एकदा महाराष्ट्रात या लहान लहान जातीमध्ये पसरलेल्या समाजाची लोकसंख्या काढा आणि तुमच्या हे महामंडळ काढून 50 कोटी 20 कोटी अशा खिरापती वाटण्यापेक्षा तुम्ही महामंडळाच्या ऐवजी जातनिहाय सर्वेक्षण करा आणि त्या जातीला, त्या समाजाची जेवढी लोक महाराष्ट्रात आहेत तेवढं पर्सेंटेज
त्यांच्यासाठी बजेटमध्ये डायरेक्ट तरतूद करण्याची व्यवस्था करा आणि वेगवेगळ्या विकासाच्या योजना त्यांच्यासाठी काढा. हे काय करायला लागलेला? मला वाटतं, मी बराच विचार करत होतो, पण मला वाटतं आजचा जो अर्थसंकल्प आहे विश्वजित कदम, या अर्थसंकल्पाचा कशातून असा अर्थसंकल्प का आलाय? तर अध्यक्ष महोदय, काल परवा एक सभा झाली, खेडला सभा झाली. खेडच्या सभेचा आणि आमच्या दंगेकर कसब्याचे आलेत का दंगेकर, ह्या दोन घटनांचा परिणाम म्हणून हा अर्थसंकल्प सगळ्यांना वाटपाचा आवेशात हा अर्थसंकल्प मांडलाय. मला कधी कधी असं वाटतं की हा आता शेवटचा अर्थसंकल्प आहे, एवढा मांडू आणि आता घरी जाऊ. मग वर्षभरात काय कोर्टाचा निर्णय येईल काय माहित नाही. आता एवढ्या सगळ्या जेवढ्या योजना असतील त्या जाहीर करू. अशा संकल्पनेत जे जाहीर झालेलं आहे त्याची बेरीज केली तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात येईल की याची बेरीज ही तुम्ही कमिटमेंट केलेल्या पैशापेक्षा कितीतरी लाख कोटीनं जास्त होणार आहे. पक्षाचा पुरा वेळ. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अमृत संस्थेची स्थापना, अमृत संस्था आहे. अमृतच्या बाबतीत आपल्याच सरकारने निर्णय घेतलेला आहे. ओपन कॅटेगरीच्या लोकांना मदत करण्यासाठी जशी बार्टी वगैरे धर्तीवर अमृत ही देखील संस्था आपल्या सरकारच्या काळातच अजितदादांच्या आणि अशोकराव चव्हाण साहेब सगळ्यांनी बसून काढलेली. पण अध्यक्ष महोदय, मला हा सगळा अर्थसंकल्प वाचल्यावर असं लक्षात येतं, कुठे साहेब, मला हे लक्षात येतं की मराठा समाजाबद्दल एक शब्द नाही. मराठा समाजाबद्दल एक शब्द या अर्थसंकल्प, एवढा मोठा अर्थसंकल्प मांडला पण मराठा समाजाबद्दल एक शब्द नाही. ठीक आहे, आता काय तुमचं कसं असेल तसं. पण अध्यक्ष महोदय, मी या ठिकाणी आणखीन एक महत्वाचा मुद्दा मांडू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सरकारने आता कुठे साहेब, तुम्हाला विषय चांगला कळेल, सत्तार साहेब तुम्ही लक्ष द्या आणि गुलाबराव पाटलांना तर नक्की कळेल, नानांना तर नक्की कळेल. महाराष्ट्र सरकारने महामंडळ स्थापन करण्याची किती इच्छा आहे बघा. आता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा महामंडळ स्थापन करणार आहे सरकार. महाराष्ट्रातल्या विधानसभेचा प्रश्न आम्ही इकडे आहे का तुम्ही हा सोडून द्या मनातून, पण महाराष्ट्राच्या विधानसभेत राज्य पायाभूत सुविधा महामंडळ स्थापन करणार आहे. आणि हे काय करणार आहे तर महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या सगळ्या पायाभूत सुविधा हे करणार आहे. म्हणजे अध्यक्ष महोदय, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका यांचं सगळं काम हे आता या महामंडळाच्या माध्यमातून होणार आहे. म्हणजे पंचायत समितीच्या पदाधिकाऱ्यांना काही अर्थ नाही, जिल्हा परिषद निवडून गेलेल्यांनाही काही काम राहणार नाही. सगळ्या पायाभूत सुविधा ज्या म्हणजे आपली महाराष्ट्राची पंचायत समिती, जिल्हा परिषदा, महापालिका, नगरपालिका या अस्तित्वात आहेत, त्यांचं अस्तित्वच मुळात ग्रामीण भागातल्या त्या कोपऱ्यात त्या ठिकाणी पायाभूत सुविधा उभा करण्याचा आहे. मग आता हे नवीन महामंडळ तुम्ही कशासाठी काढताय? आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला शंका याच्यात अशी आहे ती खरी ठरू नये. महामंडळ हे पायाभूत सुविधांचं महामंडळ काढून महाराष्ट्रातल्या सगळ्या अंगणवाडी पर्यंतच्या सगळ्या उभारणींची कॉन्ट्रॅक्ट हे एकाच माणसाच्या ताब्यात द्यायची, असा कट सुरेश वरपुडकर साहेब आता याच्यात मला दिसायला लागले. आणि अध्यक्ष महोदय, भारतीय राज्यघटनेनुसार स्थानिक पातळीवरील पायाभूत सुविधा उभारण्याची जबाबदारी स्थानिक स्वराज्य संस्थांची आहे. हे अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी, मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी विसरू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. अध्यक्ष महोदय, या निमित्ताने मी आपणाला या ठिकाणी एवढंच या ठिकाणी सांगेन की पंचम अमृत म्हणून पाचवं अमृत काय आहे तर पर्यावरण पूरक विकास. सरकार आल्या आल्या त्या आरेची 1000 एकराचं जंगल तोडायचं काम झालं आणि पर्यावरण पूरक अशी परिस्थिती, पर्यावरण पूरक विकासाची भाषा यांच्या तोंडातून म्हणजे हा एक विनोद आहे. अध्यक्ष महोदय, सूर्यकांत डोळसे म्हणून एक आहेत, त्यांच्या 2 कविता आहेत आपल्याला ऐकण्यासारख्या आहेत. त्यांची एक वात्रटिका आहे, अर्थसंकल्प कोणाचाही असो
त्याला इलेक्शनचा वास असतो. हेच सत्य ठसवण्याचा विरोधकांचाही अट्टहास असतो. इलेक्शनच्या केंद्रबिंदू भोवती अर्थ आणि संकल्प फिरला जातो. सामान्य माणसांचा खिसा तर सगळ्यांकडूनच मारला जातो. अध्यक्ष मोदी, हीच भावना या निमित्तानं महाराष्ट्रात आहे. गुलाबरावजी, तुमच्यासाठी एक कविता त्या बाबांनी लिहिलेली आहे. सत्तेसाठी फोडाफोडी म्हणजे आपल्या लोकशाहीला बट्टा आहे. मंत्रिपदासाठीच्या तडजोडी म्हणजे कुणाकुणासाठी मात्र सट्टा आहे. सट्टा म्हणजे राजकीय रिस्क आहे. सट्टा म्हणजे जुगार किंवा मटका नाही. एकदा आकड्याचा संगम झाला की मग रिस्क घेतल्याचाही फटका नाही. त्यांनीच केलेल्या प्रॅक्टिकलला त्यांनीच मांडलेली ही थिअरी आहे. राजकीय आकडेशास्त्र ऐकून कल्याण आणि मुंबईला देखील घेरी आली आहे. अध्यक्ष महोदय, नवीन काही अर्थसंकल्पात नाही. अध्यक्ष महोदय, नवीन काही अर्थसंकल्पात नाही. राज्याच्या गडकिल्ल्याच्या संवर्धनासाठी काही नाही. कष्टकऱ्यांसाठी काही नाही. डॉक्टर, वकील, सीए याच्यासाठी नाही. मराठवाडा, विदर्भ, कोकणासाठी विशेष काही नाही. पोलीस दलाच्या सक्षमीकरणासाठी काही नाही. राज्याच्या सीमावर्ती भागाच्या विकासासाठी भरीव काही नाही. झोपडपट्टी निर्मूलनासाठी काही नाही. नक्षलग्रस्त भागाच्या विकासासाठी काही नाही. अध्यक्ष महोदय, या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर आज आपण 1 ट्रिलियन इकॉनॉमी करायचं म्हणतोय. अध्यक्ष महोदय, आता आपली इकॉनॉमी कुठे आहे? $450 बिलियन. म्हणजे $550 बिलियन आपल्याला वाढवायचे. म्हणजे आपल्याला 15 ते 17% आपला ग्रोथ रेट वाढवण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आता ग्रोथ रेट किती आहे? 6.8. अध्यक्ष महोदय, मी पुढच्या 9-10% ग्रोथ रेट वाढणार कसा? याचा काही रोडमॅप आहे का? काही अर्थसंकल्पात मला देवेंद्र फडणवीसांनी पुस्तक लिहिलं अर्थसंकल्पाचं. त्यामुळे अर्थसंकल्पाविषयी त्यांनी पुस्तक लिहिल्यामुळं मला फार आशा होती की त्यांच्याकडून आमच्या महाराष्ट्राचा रोडमॅपचा उल्लेख होईल. बजेटमध्ये पहिलं पान उघडलं, तेही कॉम्प्युटर उघडला, पण ते काय उघडल्यावर पहिल्या नाही. इकडे वाटले 50 कोटी, इकडे 100 कोटी, इकडे 80 कोटी. अरे, सुरुवातीला आपली पॉलिसी काय आहे? आपली अर्थ परिस्थिती काय आहे? आर्थिक परिस्थिती कशी पुढे आपण जाणार? अध्यक्ष महोदय, हे सांगायला आम्हाला अपेक्षा होती की माननीय मंत्री महोदय हे उपमुख्यमंत्री महोदय सांगतील. अध्यक्ष महोदय, अनेक हेड असे आहेत की बजेटचं आमच्याकडे ते पेन ड्राईव्ह मिळाले, ते बघायला आणि काढायलाच वेळ लागला. ते पुस्तकं पुढच्या वेळी द्या, पेन ड्राईव्ह द्या, पण पुस्तकही द्या. पण अध्यक्ष महोदय, मी सांगतो तुम्हाला, आदर्श गाव योजनेत 1 गिन्नी दिली नाही. वृक्ष लागवड संगोपन 1 गिन्नी नाही. आदर्श शिक्षक पुरस्कार 1 रुपया नाही. दुर्बल घटकातील मुलींच्या शाळेतील उपस्थितीसाठी अनुदान नाही. अनुसूचित जाती, नवबौद्ध, भूमिहीन मजुरांना जमीन वाटपासाठी कर्ज पैसे दिलेले नाहीत. नक्षल प्रभावित भागामध्ये किशोरवयीन मुलांसाठी योजना नाही, पैसे नाहीत. विमुक्त भटक्या जातीतील विद्यार्थ्यांना औद्योगिक प्रशिक्षण 0. धनगर समाजातील बेरोजगार युवक युवतींना स्पर्धा परीक्षा शुल्कात सवलत, हेड नाही, हेडमध्ये पैसेच नाहीत. 15व्या वित्त आयोगात अध्यक्ष महोदय आपण महाराष्ट्राला 22-23च्या आरोग्य क्षेत्रासाठी 15 वित्त आयोगातून पैसे मिळतात, 1331 कोटी. अध्यक्ष महोदय, 1 रुपया आलेला नाही आतापर्यंत केंद्र सरकारकडून. जीएसटीची नुकसान भरपाई अध्यक्ष महोदय 11,112 कोटी रुपये मिळतील असं नमूद आहे. ते सरकारने लवकर मिळायचे प्रयत्न करावेत. पैसे मिळाले पाहिजेत. परिस्थिती फारशी आर्थिकदृष्ट्या सक्षम आहे असं समजायची गरज नाही. आणि अध्यक्ष महोदय, आज या ठिकाणी मला हे सांगणं आवश्यक आहे की आपण अध्यक्ष महोदय यात जे जाहीर केलेलं आहे ते जाहीर करत असताना अध्यक्ष महोदय मला असं वाटतं की जाहिरात किती करायची किती नाही हे देखील बघितलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, माझ्याकडे जाहिरात आहे, ही जाहिरात आहे. रोज सकाळी उठलं की नाही की हे बघावंच लागतं आपल्याला. पहिल्या पानावर पण कोणाचा फोटो? एकनाथ शिंदे साहेबांचा,
आणि देवेंद्र फडणवीस साहेबांचा. गुलाबरावांचा फोटो कधी बघितच नाही आम्ही. अब्दुल सत्तार साहेबांचा फोटो बघत नाही. अलाउड आहे मंत्री, त्या खात्याचा मंत्री अलाउड आहे. आता नवीन दुरुस्ती केलेली आहे. पण ठीक आहे, फोटो कुणाचे द्या काय द्या तुमचा प्रश्न आहे. पण अध्यक्ष महोदय, आमच्या वेळी 117 कोटी वर्षाला असायचे. आता जाहिरातीसाठी सुधारित अंदाज काहीतरी 500 का 600 कोटीचा आहे, 750 कोटी. आणि अध्यक्ष महोदय, ह्या नव्या बजेटमध्ये 997 कोटी, म्हणजे बाटा बूट मिळायचं ना पहिल्यांदा, तो 999 रुपये, म्हणजे 1000 रुपयाचा बूट आहे असं वाटू नये माणसाला, म्हणून 997 कोटी रुपये हे बजेटरी प्रोव्हिजन. अहो काम करा, जाहिरात करणं, जाहिरातीवरच एवढा पैसे 1000 कोटी रुपये जाहिरातीवर खर्च करायला लागला तर मग अध्यक्ष महोदय फारच महत्व अवघड होईल असं मला वाटतंय. अध्यक्ष महोदय, खरं म्हणजे आज मला अपेक्षा होती की विरोधी आमचे उपमुख्यमंत्री येऊन बसतील, त्यांनी आल्यावर काही मुद्दे मांडायचे होते, पण आता काही जास्त वेळ मी आपला घेत नाही. पण एक चांगलं झालं की नांदेडला नरहर कुरुंदकर विचारवंत यांचं स्मारकाला सरकार निधी देणार आहे. आता मी बोललेलं आहे ते कळल्यावर एखाद्या वेळी कॅन्सलच होईल. विचारवंत नरहर कुरुंदकर यांचं नांदेडचं स्मारक आहे, त्याला निधी देणार आहेत. आम्हाला आनंद झाला. नरहर कुरुंदकरांचे विचार ऐकलेत का कधी? नरहर कुरुंदकरांचे 2 विचार फक्त सांगतो, शांत चित्ताने ऐका, काय पर्सनल घेऊ नका, त्यांचे विचार आहेत ते. आपण तुमच्या बोलू द्या. तुम्ही आज बोलायचं नाही, आपला करार झालेला आहे. हिंदुत्ववाद्यांच्या पिस्तुलांना कासिम रिझवी दिसला नाही, निजाम व जिना देखील दिसले नाहीत. या पिस्तुलातली गोळी 1920 नंतर इंग्रजांच्याही विरोधी झाडली गेली नाही. जणू ही गोळी फक्त गांधींसाठीच होती असं नरहर कुरुंदकर म्हटलेले. अध्यक्ष महोदय, त्यांचे विचार वाचण्यासारखे आहेत. आता ते वाचून परत तुम्ही उभेच राहाल, तुम्ही ठाम बसणार असाल तर माझी काय हरकत नाही. संघाने कधी अस्पृश्यता निवारणाच्या किंवा मंदिर त्यांचं म्हणणं आहे, माझं नाही म्हणणं. ते आपण स्मारकाला निधी देणार आहे ना ताई, स्मारकाला निधी देणार आहे, कुणाला निधी जातो कळलं पाहिजे ना. संघाने कधी अस्पृश्य, मग तुम्ही तुमचं आल्यावर करा तुम्ही. संघाने कधी अस्पृश्यता निवारणाच्या किंवा मंदिर प्रवेशाच्या आंदोलनात भाग घेतला नाही, ज्यामुळे सुवर्ण वरिष्ठ वर्गाच्या हितसंबंधाला बाधा येईल अशा सुधारणेची कोणतीही चळवळ आपण हाती घ्यायची नाही व इतरांनी घेतल्यास तिला पाठिंबा द्यायची नाही, अशी त्यांची परंपरा राहिली आहे. बुद्धिवाद जनतेला सांगून सावरकरांप्रमाणे असं वगैरे आहे. जनतेसमोर हिंदुत्व, राष्ट्रीयत्व, पूर्व परंपरा असे फक्त प्रचंड धुके उभे केले तरच आपण वाढू शकू असे संघाला वाटते, असं नरहर कुरुंदकर म्हणतायत. त्यांचं स्मारक आपण केलं, मी मनापासून तुमचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, गेले काही दिवस म्हणजे जेव्हा सरकार आलं त्यांनाच ऐकवायची होती, पण आता ते येईना झाले. ते 2 जण पाठवले, ते तिकडेच गेले, परत आलेच नाहीत. त्यामुळं मी अध्यक्ष महोदय बाकीचे बरेच मुद्दे त्यांच्यासाठी आले, ते समोर असल्याशिवाय मजा येत नाही. त्यामुळे आता मी काय जास्त वेळ भाषण करत नाही, शेवटच सांगतो. तसं सांगू नका, नाहीतर मग पुढच्या वेळेस पण समोर राहणारच नाही. आपण समोर राहिलं की यांना मजा येते म्हणते. अध्यक्ष महोदय, देवेंद्रजी ज्यावेळी उपमुख्यमंत्री झाले तेव्हापासून त्यांचा चेहरा आम्ही सगळे पाहतोय. अध्यक्ष महोदय, माझ्या एक लक्षात आलं की पाहतोय शब्द मागे घेतो आणि नवा शब्द पाहतोय. अध्यक्ष महोदय, 7-8 महिन्यापूर्वी उपमुख्यमंत्री पदाची शपथ त्यांनी घेतली. त्यावेळी चेहऱ्यावरचे भाव लपवण्याची एवढी काही टॅक्टिक जमलेली नव्हती, पण आता जरा जमलेली आहे. त्यांनी आत्मसात केले, ते छान बऱ्यापैकी आता हसतात वगैरे. त्यामुळे सहज मला काही ओळी पवनराव पाचपुते साहेब माझ्या डोक्यात आल्या. दुसऱ्याचे आहेत, माझं नाही.
मी काही कवी नाहीये, त्यामुळे आपलं तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो. तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, ये देवेंद्रजींना आहे हा. तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे. तुम इतना जो मुस्कुरा रहे हो, क्या गम है जिसको छुपा रहे हो. आंखों में नमी हंसी लबों पर, आंखों में नमी हंसी लबों पर, क्या हाल है क्या दिखा रहे हो. अध्यक्ष महोदय, सगळे सत्तार साहेब, तुम्ही नव्हता तिकडे गेला ना, ते सगळे आम्ही दोघं जाम एक आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका, आमचा काय प्रॉब्लेम नाही. नाही, रोल वाटून दिलेले आहेत. तर सत्तार साहेब तिकडे तुम्ही गेलेला, तिकडे गेला होता का? तर तिकडे अध्यक्ष महोदय गेले. तर अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी असं वाटायचं की आता देवेंद्रजीच मुख्यमंत्री होणार, पण नाही झालं. अचानक एकनाथ शिंदेंचा जबाबदारी त्यांच्यावर दिली. मग देवेंद्रजींची इच्छा होती की किंग नाही झालो तर किंग मेकर तरी होऊ. आता सध्या बघितलं तर किंग मेकर दिल्लीत बसलेले आहेत. इकडे आपल्या हातात काही फारसं राहिलेलं नाहीये, सगळं काही 2 नंबरच्या हातात आहे. आणि त्यामुळं हे जे क्या दिखा रहे हो, क्या हाल है क्या दिखा रहे हो, ही जास्त महत्वाचं आहे. तुम्ही सगळ्यांनी देखील आता दिल्लीला चक्रा मारायला लागले आहेत. तुम्ही सगळ्यांनी जायला सुरुवात केली आहे. इकडं काही वशिला लावून उपयोग नाही. दिल्लीला गेल्याशिवाय आपलं काही मंत्रिमंडळात स्थान नाही, अशी आज मानसिक अवस्था आपली आहे. मी जास्त या ठिकाणी बोलत नाही. आपण या ठिकाणी जो अर्थसंकल्प मांडला तो शेवटचा अर्थसंकल्प या भावनेने आपण हा अर्थसंकल्प मांडलाय, याची महाराष्ट्राला जाणीव आहे. म्हणून घोषणा कितीही मोठ्या केल्या तरी महाराष्ट्रामधल्या सामान्य जनतेला याची भुरळ पडणार नाही. आणि आपल्या या अर्थसंकल्पाचा लोकांना फसवा जो अर्थसंकल्प आपण मांडला, देवेंद्रजींच्याकडून माझी मोठी अपेक्षा होती की अतिशय प्रॅक्टिकल अर्थसंकल्प मांडला जाईल. तो अर्थसंकल्प न मांडल्याबद्दल या अर्थसंकल्पाला विरोध करून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो. सन्माननीय सदस्य माधुरीताई मिसाळ. मॅडम नाही, कशावर बोलतोय आपण? चर्चेचा वेळ किती होता? अध्यक्ष महोदय, बोलतोय काय मी? चर्चेचा वेळ किती होता आणि आता वेळ किती संपलाय? आता मगाच्या अध्यक्षांनी सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सगळा वेळ जयंत पाटील साहेबांना दिलेला आहे. अध्यक्षांनी सांगितलं. अध्यक्ष महोदय वेळेचं नियोजन अध्यक्ष महोदय करायला लागेल. अध्यक्ष महोदय असं नाही होणार. अध्यक्ष महोदय सगळ्यांना सारखा वेळ द्यायला लागेल, असं होणार नाही. मी आता झालो, आता असं नाही होणार. अध्यक्षांनी जे सांगितलंय पूर्वीच्या ते नवीन जे आता आपण बसलेले आहात आपल्याला पण ते पाहायला लागेल. नार्वेकर साहेब 5 मिनिट देत आहेत. ताई बोला. अध्यक्ष महोदय आपले. अध्यक्ष महोदय, 2023-24च्या अर्थसंकल्पाच्या या सर्वसाधारण चर्चेस आणि या अर्थसंकल्पास समर्थन देण्यास मी उभी आहे. शाश्वत गतिमान विकासाबरोबरच सर्व क्षेत्राला काही ना काही देणारा, सामाजिक सांस्कृतिक दायित्व जपणारा असा हा अर्थसंकल्प आहे. अध्यक्ष महोदय, अहिल्याबाई होळकरांनी ज्यावेळेस आपली मंदिरे बांधली आणि संतांची परंपरा जपली, इतक्या वर्षानंतर तीच परंपरा माननीय पंतप्रधान मोदीजींनी सोमनाथ, काशी, महाकाल यांचा जीर्णोद्धार करून त्या परंपरेला उजाळा दिला. शांतता राखा. त्याच पावलावर पाऊल टाकून देवेंजींनी या अर्थसंकल्पात बजेटेड तरतूद करून ही परंपरा महाराष्ट्रात जपण्याचे पहिले पाऊल टाकले आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पचं अजून एक मी अभिनंदन देवेंजींचं याबाबत करेल. ज्यावेळेस आम्ही नवीन सदस्य होतो अध्यक्ष महोदय,
त्यावेळेस ज्यावेळेस पहिल्या वेळेस अर्थसंकल्प मांडला गेला आणि आम्ही ती जी पुस्तकं बघितली तर आम्हाला काहीच कळायला मार्ग नव्हता की हे एवढी पुस्तकामध्ये वाचायचंय काय. आणि त्यावेळेस मला वाटतं वळसे पाटील साहेब अध्यक्ष होते आणि आम्ही साहेबांकडे गेलो की हे काय आहे, हे कसं वाचायचं, ह्यातनं आपल्याला काय मिळणार. आणि मग वळसे पाटलां साहेबांच्याच केबिनमध्ये देवेंजींनी त्यावेळेस ते पुस्तक आम्हाला दिलं की अर्थसंकल्प कसा वाचावा. अध्यक्ष महोदय, सांगण्याचा हा विषय याच्यासाठी आहे अध्यक्ष महोदय की ह्या वेळचा जो अर्थसंकल्प देवेंजींनी मांडला. एक मिनिट. माननीय अध्यक्ष महोदय, मी आपल्याला एक नम्रपणानं आपल्या निदर्शनाला बाब आणू इच्छितो. सकाळी या सभागृहामध्ये सन्माननीय सभागृहाचे सदस्य श्री नितीन देशमुख हे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा विधानमंडळ परिसरामध्ये आहे त्या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसले होते आणि त्या संदर्भातला मुद्दा माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी अनेक सन्मान्य सदस्यांनी या सभागृहामध्ये उपस्थित केला. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा वापर आजपर्यंतच्या या संसदीय आपल्या विधिमंडळाच्या परंपरेला कुणी अशा पद्धतीचं आंदोलन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बसून केलेलं नाही. आणि पण थोड्या वेळासाठी सन्मान्य सदस्य श्री देशमुख हे पायऱ्यांवरती आले. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी उपमुख्यमंत्री महोदयांनी आपणही निर्देश दिले त्याप्रमाणे मी स्वतः शासनाच्या वतीनं त्यांना भेटायला गेलो. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं, त्यांचं निवेदन ऐकलं. त्यांना मी एवढं देखील सांगितलं की आपल्या या ज्या कामाला स्थगिती मिळालेली आहे त्या संदर्भातली काही निवेदनं माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री महोदयांकडे आलेली आहेत. त्याची चौकशी होणं, त्याची पडताळणी होणं, त्याचा सखोल अहवाल प्राप्त होणं गरजेचं आहे आणि तोपर्यंत स्थगिती उठवणं योग्य होणार नाही. माननीय उपमुख्यमंत्री महोदयांकडे या बाबतीतली आपण बैठक लावू, पण तुम्ही हे धरणं आंदोलन मागं घ्या. परंतु त्यांनी ते काही ऐकलं नाही. मी 10 मिनिटं त्यांना विनंती केली आणि पुन्हा अध्यक्ष महोदय ते आता तेव्हा लगेचच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळच परत जाऊन बसलेले आहेत. आता माननीय माजी अध्यक्ष वळसे पाटील साहेब इथं आहेत, नाना इथं आहेत. आम्ही 2004 सालापासून या सभागृहात आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ कुठल्याही सन्मान्य सदस्यांनी आजपर्यंत असं धरणं आंदोलन कधी धरलं नव्हतं. त्यामुळे अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा वापर हा या ठिकाणी असं आंदोलन करण्यासाठी त्यांच्या पुतळ्याच्या पायऱ्यांचा वापर करणं, त्यांच्या नावाचा वापर करणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. या संसदेच्या या विधिमंडळाच्या परंपरेला न शोभणार आहे आणि आपल्या प्रथम परंपरेमध्ये न बसणार आहे. माझी आपल्याला या सदनाच्या माध्यमातून विनंती आहे की अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक इतर माननीय सदस्य पायऱ्यांवर बसतात, आपण त्यांना भेटतो, त्यांचं निवेदन स्वीकारतो, तिथल्या तिथं धरणं आंदोलन स्थगित करायला लावतो. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ बसून अशा पद्धतीचं एक या परंपरा खंडित करणारं, इथल्या नियमांना बगल देणारं अशा पद्धतीचं परंपरा आहे, प्रथा परंपरा आहे. आजपर्यंत आता इथं 2 माननीय अध्यक्ष महोदय आहेत, त्यांनी सांगावं की कुठल्याही सन्मान्य सदस्यांनी त्या पुतळ्याजवळ बसून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. त्यामुळे माझी आपल्याला अध्यक्ष महोदय विनंती आहे की अशा पद्धतीनं त्या जागेचा वापर करून ज्यांनी या ठिकाणी इथल्या प्रथा परंपरा मोडलेल्या आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई आपण करावी अशी आपल्याला विनंती करतो. मग ते तिकडच्या बाजूचे असो किंवा इथल्या बाजूचे असो, त्यांच्या भावना लक्षात घेणं हा महत्वाचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर बसून एखादी त्यांनी उपोषण किंवा धरणं धरलं असेल तर ते गैर आहे असं माझं मत नाही आहे. अध्यक्ष मुद्दा एवढाच मर्यादित आहे. हा विषय काय छोटासा आहे. मग त्यांच्या मतदारसंघातल्या पाणी पुरवठा योजनेला स्थगिती दिल्या गेलेली हा त्यातला मुद्दा आहे आणि पाणी जे काही आरक्षित केलेल्या कामाकरता तो मुद्दा आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांनी बोलून घ्यावं, समक्ष बसून हा विषय सोडून टाकावा आहे का विषयामध्ये. पण अध्यक्ष महोदय एवढं ऐकून घ्या, हा विषय अध्यक्ष महोदय दोन्ही बाजूनी प्रतिष्ठित करण्याची काही गरज नाहीये. हा विषय आपले सहकारी आहेत, ते सहकारी आहेत आणि म्हणून त्यांचा प्रश्न कुठे समोपचाराने सोडला गेला पाहिजे अशी विनंती अध्यक्ष महोदय. ठीक आहे, बोलू का की बोलणार आहे कोण? मंत्री महोदय, सन्मान्य मंत्री महोदय, शंभूराज देसाई साहेबांनी सभागृहात जी आत्ताच माहिती दिलेली आहे त्या संदर्भात सकाळी पण चर्चा झालेली.
त्या चर्चेच्या अनुषंगाने मी निर्देश दिले की शासनाने जाऊन त्यांच्यावर बोलून त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्या समजून त्यावरती मार्ग काढायचा. त्या अनुषंगाने शासनातर्फे सन्मान्य मंत्री महोदय शंभूराज देसाई हे त्यांच्याकडे गेले, त्यांना सांगितलं काय वस्तुस्थिती आहे, मला पण अवगत केलं. या संदर्भात काही निवेदनं ही उपमुख्यमंत्र्यांकडे आलेली आणि त्या निवेदनांच्या आधारावरती सन्मान्य उपमुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली. पण ती काय कायमस्वरूपी स्थगिती नाहीये. केवळ निवेदनं जी आली आहेत त्यातली वस्तुस्थिती पाहून पुढचे आदेश ते देणार आहेत आणि तशीच समज ही सन्मान्य सदस्यांना पण देण्यात आली. असं असतानाही त्यांनी काही काळ पायऱ्यांवर आले, त्यानंतर परत पुतळ्याकडे जाऊन बसले. त्यांना मी पण माझ्या दालनात बोलवलं, परंतु ते काय दालनात आले नाहीत. मला हे सभागृहात सांगायचं नव्हतं, पण सभागृहापासून कोणतीही गोष्ट लपवून ठेवण्याची माझी इच्छा नसल्यामुळे मी आज हे सभागृहात सांगत आहे. तर मला वाटतं आतापर्यंतच्या आपल्या सभागृहातल्या किंवा विधिमंडळाची जी परंपरा आहे, नियमात अगदी लिहिलेलं जरी नसेल तरी परंपरेनुसार आपल्याला जर का सभागृहाच्या बाहेर विधान भवनाच्या आवारात कुठे आंदोलन करायचं असेल तर ते आपण पायऱ्यांवरती करतो. छत्रपती शिवाजी महाराज या राज्याचे या देशाचे आराध्य दैवत आहे, त्याबद्दल कोणाच्याही मनात कोणतीही शंका नाहीये आणि त्यामुळे पुतळ्याखाली जाऊन राजकीय आंदोलन करणं हे मला तरी योग्य वाटत नाही. तर सन्मान्य सदस्यांनी या बाबीची नोंद घेऊन अजूनही त्यांना जर आंदोलन करायचं असेल, त्यांचं समाधान झालं नसेल तर त्यांनी पायऱ्यांवरती येऊन आंदोलन करावं. ही त्यांची मर्जी आहे, त्यांची इच्छा आहे. आंदोलन करावं असं या चेअरवर बसून मी तरी सांगणार नाही, पण जर का करायचं असेलच तर ते पायऱ्यांवर करावं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जाऊन आंदोलन करायची प्रथा आपण पाडणं योग्य नाहीये. त्यामुळे तशी समज त्यांना मी परत देईन आणि जर का त्यातून त्यांनी योग्य कारवाई केली नाही तर आपण शिस्तभंगाची कारवाई असो अथवा कुठची वेगळी कारवाई असो त्या संदर्भातला विचार करू. ही सत्य गोष्ट आहे, ही सत्य गोष्ट आहे की हे सभागृह प्रथा आणि परंपरेनुसार चालतं. जागेवर या. ठीक आहे. मला वाटतं याच्यावरती अजून वेळ न घालवता आता आपण पुढे जायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, हे सभागृह प्रथा आणि परंपरेनुसार चालतं, नियमानुसार चालतं. पण अध्यक्ष महोदय, सभागृहातल्या कुठल्याही सदस्याने कुठे बसून आपल्या भावना व्यक्त कराव्यात असं कुठल्याही रूलबुक मध्ये लिहिलेलं नाही. असं कोणत्याही रूलबुक मध्ये लिहिलं नसलं तरीही प्रथा परंपरेनुसार चालतं आणि विधान भवनातील शिस्त ही पाळण्याची जबाबदारी सदस्यांवरती आहे आणि ती पाळून घ्यायची जबाबदारी माझ्यावर असल्यामुळे मला वाटतं आपण या विषयावरती अजून न बोलता आता पुढे जाऊया. योग्य ती कारवाई करू आपण. शिस्तभंगाची अथवा योग्य जी कारवाई असेल ती करू. चला चला. अध्यक्ष महोदय, बोला. अध्यक्ष महोदय, आम्ही त्यांचं भाषण चालू असताना जरा पण अडथळा आणलेला नाही. अध्यक्ष महोदय प्लीज. नाही ते गडबडतच राहतात ना. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प मी देवेंजींचं अभिनंदन परत एकदा करेन. आपण गृहमंत्री होतात. मुंबई शहरात आंदोलन ही फक्त आझाद मैदानावरती करू शकतो आपण. याची काळजी त्यांनी हा अर्थसंकल्प मांडताना घेतली. अध्यक्ष महोदय, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, संरक्षण दान आहे काय? अध्यक्ष महोदय, वळसे पाटील साहेब तुमच्या सदस्यांना सांगा ना, कधीतरी बोलायला उभं राहतो आम्ही. काय चला बोला ताई, आपण बोला, मी ऐकतोय. अध्यक्ष महोदय, हे बजेट
पंचामृत म्हणून आणलं गेलं अध्यक्ष महोदय. पंचामृताशिवाय कुठलंही शुभ कार्य व यज्ञ होत नाही अध्यक्ष महोदय. मला असं वाटतं आणि मला खात्री आहे अध्यक्ष महोदय, हे पंचामृत नक्कीच सुरू केलेल्या शुभ कार्यास या सरकारला यश देईल. अध्यक्ष महोदय, आज रास्ता बना दिया है तो कल मंजिल भी मिल जाएगी. हौसले से भरी ये कोशिश एक दिन जरूर रंग लाएगी. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामुळे गरीब आणि सर्वसामान्य कुटुंबातील नागरिकांना विकासाला चालना मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, महिला असो, युवक असो, ज्येष्ठ नागरिक असो, दिव्यांग असो, इतर मागासवर्गीय, अल्पसंख्याक, व्यापारी यांच्या सगळ्यांचा हित साधणारा हा अर्थसंकल्प अध्यक्ष आहे. अध्यक्ष महोदय, पुणे शहरासाठी या अर्थसंकल्पामधून काय मिळालं तर मी पुणे शहराच्या नागरिकांतर्फे माननीय देवेंजींचं अभिनंदन करू इच्छिते की पुणे मेट्रोला कामाला वेग देताना स्वारगेट, कात्रज आणि पिंपरी निगडी हे 2 मार्ग विस्तार होणार आहे. अध्यक्ष महोदय, तसेच खडकवासला ते हडपसर या मार्गाचा DPR महानगरपालिकेकडे आला आहे. त्यावरही राज्य सरकार लवकरच लवकर केंद्राची परवानगी घेईल आणि फेज 2 मध्ये या मार्गाचे पण काम सुरू होईल. याबद्दल मला शंका नाही. अध्यक्ष महोदय, पिंपरी ते निगडी आणि स्वारगेट ते कात्रज या 2 मार्गिकाच्या विस्तारासाठी पंतप्रधान गतिशक्ती योजनेअंतर्गत नेटवर्क प्लॅनिंग ग्रुपने या दोन्ही प्रकल्पांना हिरवा कंदील दिला आहे. अध्यक्ष महोदय, मेट्रोसाठी 8,313 कोटी रुपयांची कामे प्रस्तावित आहे आणि पुणे रिंग रोड, पुणे मुंबई मिसिंग लिंक यासाठी भरीव निधी देण्यात आला आहे. अध्यक्ष महोदय, नाशिक पुणे हायस्पीड रेल्वे, पुरंदर येथील इंटरनॅशनल एअरपोर्ट, पुण्यामध्ये सर्क्युलर इकॉनॉमी पार्क या गोष्टी उभारण्यात येणार आहेत. अध्यक्ष महोदय, आपण मागच्या सरकारमध्ये बघितलं अध्यक्ष महोदय की नुसतेच ज्या बंगल्यामध्ये राहिले त्याला गड किल्ल्याची नावं दिली. अध्यक्ष महोदय, आता कोणीतरी भाषणामध्ये विचारत होतं की शिवाजी महाराजांची आमची संस्कृती आणि आम्हाला शिवाजी महाराजांना काय दिलं. अध्यक्ष महोदय, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेकाच्या 350व्या वर्षानिमित्ताचं औचित्य साधून अध्यक्ष महोदय शिवकालीन किल्ल्यांच्या संवर्धनासाठी 300 कोटी रुपये दिले. अध्यक्ष महोदय, तसेच शिवसृष्टीसाठी 50 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, वडू येथील संभाजी महाराज यांचे स्मारक आणि पुण्यातील भिडेवाडा येथील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारकासाठी भरीव निधीची तरतूद केली गेली आहे. अध्यक्ष महोदय, भीमाशंकर या ज्योतिर्लिंगाच्या विकासाचा आराखडा तयार करून त्याचा पण विकास या बजेटमध्ये करण्यात येणार आहे. अध्यक्ष महोदय, पुणे आणि जिल्हा मिळून मला असं वाटतं की एक पर्यटन आराखडा तयार करावा आणि या पर्यटन आराखड्यास केंद्राची मदत घ्यावी आणि याच्यासाठी एक बजेटेड तरतूद जर आपण दिली तर पुणे शहर हे पर्यटन क्षेत्र म्हणून विकसित होण्यास मदत होईल. अध्यक्ष महोदय, लेक लाडकी या योजनेअंतर्गत 18 वर्षी मुलीला 75,000 रुपये मिळणार आहेत. महिलांना या बजेटमध्ये ST प्रवासात 50% सूट, अंगणवाडी सेविकांचं वाढलेलं मानधन, नोकरी करणाऱ्या महिलांसाठीची वसतिगृह. अध्यक्ष महोदय, परवा बजेटच्या वेळेस 50 शक्ती सदन बांधण्याची घोषणा केली गेली. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये मला एक सूचना करायची आहे की जे शक्ती सदन आपण करणार आहोत, ज्या पीडित महिलांसाठी आपण हे करणार आहोत, त्या पीडित महिलांना तिथे सगळ्या लीगल सेवा असतील किंवा कोर्टात जाण्यासाठीचं जे खर्च असेल तो, त्याच्यामध्ये त्यांना मानसिक आधार करण्यासाठीचं काउन्सिलिंग, या सगळ्या गोष्टी या शक्ती सदनमध्ये उपलब्ध व्हाव्यात. अध्यक्ष महोदय, आणि त्याचप्रमाणे जर तुम्ही 3 वर्षाची अट घातली आहे त्याच्यामध्ये की 3 वर्ष ती महिला त्या शक्ती सदनमध्ये राहू शकते, पण 3 वर्षामध्ये आपण तिला परत तिच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करण्यासाठीच्या काही योजना ह्यामध्ये राबवल्या गेल्या पाहिजे. अध्यक्ष महोदय, महिलांचे
मासिक 25,000 रुपयाचे उत्पन्न व्यवसाय करमुक्त करण्यात आले आहे. 5वी 8वीची स्कॉलरशिप ही 5 पटींनी वाढवण्यात आली आहे. अध्यक्ष महोदय, मोफत गणवेश 8वी पर्यंत येणार आहे. शालेय स्तरावर कौशल्य विकासचा कार्यक्रम अध्यक्ष महोदय राबवण्यात येणार आहे. मला वाटतं की हे खूप मोठी घोषणा आहे, कारण ज्या वेळेस आपण म्हणतो की कौशल्य विकास हा 11वी नंतर मुलांना दिला जातो आणि त्यावेळेस त्यांना काय करिअर चूज करायचं हे कळत नाही. मला वाटतं हे 6वी 7वी पासून जर मुलांना आपण कौशल्य विकासचे कार्यक्रम किंवा जर सिलेबस शिकवायला सुरुवात केली अध्यक्ष महोदय, तर 11वीला ज्या वेळेस त्यांना त्यांचं करिअर चॉईस करायचंय तर त्यावेळेस या कार्यक्रमाचा खूप मोठा उपयोग त्यांना होईल आणि ती पिढी 11वी नंतर कन्फ्यूज असणार नाही की मला कुठल्या क्षेत्रात जायचंय. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, शिक्षण सेवकांना 10,000 रुपयाची मानधनात वाढ केलेली आहे. अध्यक्ष महोदय, शिक्षण क्षेत्रासाठी एवढी मोठी भरीव तरतूद करून अध्यक्ष महोदय मला असं वाटतंय की आपली येणारी ही पुढची पिढी आहे यासाठीची ही इन्व्हेस्टमेंट ही आज या बजेटमध्ये केली गेली आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आजकाल मोठ्या प्रमाणामध्ये जी तरुण पिढी आहे ती डिप्रेशनची शिकार होत आहे. अध्यक्ष महोदय, आणि खूप सारी तरुण पिढी व्यसनाकडे वळत आहे. त्यासाठी व्यसनमुक्ती केंद्र या बजेटमध्ये प्रस्तावित केलेले आहे. अध्यक्ष महोदय, केंद्राप्रमाणेच महात्मा ज्योतिबा फुले ही जन आरोग्य योजनेचं संरक्षण 1.5 लाखावरनं 5 लाखावर अध्यक्ष महोदय केलंय. आपण मुख्यमंत्री सहाय्य निधीमध्ये पण लोकांचे उपचार करतो. त्याचप्रमाणे 700 स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे उघडणार आहेत. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये मला एक सांगायचं आहे की आपण खूप साऱ्या योजना या लोकांच्या आरोग्यासाठी आणतो, आपण ह्याच्यामध्ये खूप सारा पैसा देतो. अध्यक्ष महोदय, पण ह्या ज्या जन आरोग्य योजना ज्या ज्या हॉस्पिटलला असेल त्या हॉस्पिटलची पूर्ण माहिती ही त्या वॉर्ड ऑफिसला मला वाटतं अध्यक्ष आली पाहिजे. त्यामुळे काय होईल की कुठल्या हॉस्पिटलमध्ये किती कॉट रिकामे आहेत किंवा कुठल्या हॉस्पिटलचा किती निधी मिळू शकतो हे तिथे खरं तर आपण बोर्ड लावणं कंपल्सरी केलेले अध्यक्ष महोदय, पण कुठल्याही हॉस्पिटलमध्ये हा बोर्ड लागला जात नाही. मला असं वाटतं की सरकारने अशा पद्धतीचं एक सॉफ्टवेअर तयार करावं आणि ही सगळी संलग्न माहिती एका क्लिकवर ही नागरिकाला कळेल या संबंधीचा योजना तयार करावी. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक चांगली गोष्ट जी केली की प्रत्येक शहरात जे ऑटो रिक्षावाले आहेत त्यांची चालक मालक कल्याणकारी मंडळ हे जे तयार केले त्याच्यामध्ये ऑटो रिक्षावाल्यांना खूप मोठा दिलासा मिळालेला. अध्यक्ष महोदय, कारण खूप छोट्या तक्रारीमधून हे लोक सफर होत असतात. अध्यक्ष महोदय, व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय 2 लाखाची थकबाकी तर माफच केलेली आहे आणि जे 50 लाखांची ज्यांची थकबाकी आहे त्यांनी 20% पैसे भरले तर 80% पैसे त्यांना माफ होणार आहेत. कोविडच्या काळात ज्यांच्या व्यापार डुबले गेले किंवा कोविडच्या काळात जे व्यापारी अडचणीत आले त्यांच्यासाठी हा खूप मोठा दिलासा अध्यक्ष महोदय या बजेटमध्ये दिला आहे. अध्यक्ष महोदय, जेव्हा मी बजेट बघते त्यावेळेस बघत असताना माझ्या लक्षात आलं की 25% जी डेव्हलपमेंट 25% जी बजेटची तरतूद आहे जी फक्त 25% आपण डेव्हलपमेंटसाठी वापरतो. अध्यक्ष महोदय, कारण आपण जीएसटी आणि हिस्सा आणि सबसिडीजवर 9% देतो आणि आपला जो कर्ज परतफेड असेल, इंटरेस्ट असेल, सॅलरी आहे, पेन्शन आहे, या सगळ्या गोष्टीसाठी अध्यक्ष महोदय आपण जवळजवळ 54% बजेटचे खर्च करतो. म्हणजे नुसत्या सॅलरीवर आपण 24% आणि नुसत्या पेन्शनवर आपण अध्यक्ष महोदय 11% खर्च करतो. जर तसं जर बघितलं तर हा खर्च आपल्या बजेटच्या 63% अध्यक्ष महोदय हा नुसता या गोष्टींवर जातो आणि डेव्हलपमेंटसाठी आपल्याला फक्त 25% निधी उपलब्ध होतो. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की या सर्व गोष्टीवर आपण काहीतरी तोडगा काढला पाहिजे, कारण 23-24च्या बजेटमध्ये जर तुम्ही बघितलं तर 1,44,771 कोटी आपण ही सॅलरी देतोय आणि 67,384 कोटी ही नुसती आपण पेन्शन देतोय. अध्यक्ष महोदय, आणि 50,648 कोटी आपण इंटरेस्ट भरतोय. अध्यक्ष महोदय, आता हे सगळे जर आपण बघितलं तर आम्ही खूप बऱ्याच राज्यांचा मागच्या वेळेस अभ्यास केला. अध्यक्ष महोदय, तर आमच्या लक्षात आलं की काही राज्य या पद्धतीने सॅलरी आणि पेन्शन वाढल्यामुळे ही
खूप काही राज्य ही आर्थिक संकटात सापडलेली आहेत अध्यक्ष महोदय. मला असं वाटतं की ह्याच्यावर काहीतरी सरकारने तोडगा काढणं गरजेचं आहे, कारण त्याच्यामुळे आपली डेव्हलपमेंट पण थांबते आणि कर्जाचा बोजा हा गव्हर्नमेंटवर येतो. अध्यक्ष महोदय, एक सूचना अध्यक्ष महोदय याच्यामध्ये आहे की जेवढं बजेट आपण डेव्हलपमेंटला खर्च करतो ते इम्प्लिमेंटेशन होताना, म्हणजे जर तुम्हाला एखादं काम करायचं असेल तर ते काम तुम्हाला संपूर्ण टेंडर लागेपर्यंत, वर्क ऑर्डर मिळेपर्यंत 4-1 महिने जवळजवळ ती प्रोसिजर चालते अध्यक्ष महोदय. मला असं वाटतं की ही आपली जुनी पद्धत जी आहे की DCR मध्ये ते बसवणं आणि त्याचं एस्टिमेट करणं, मला असं वाटतं अध्यक्ष महोदय की तो DCR पद्धतच रद्द करावी. आता तुम्ही बघता जेव्हा खाजगी क्षेत्रामध्ये मोठे मोठे प्रोजेक्ट जेव्हा करायला देतात त्यावेळेस ते प्रोजेक्ट काय पद्धतीने करायला देतात ह्याचा जर आपण सरकारने अभ्यास केला आणि त्या पद्धतीने जर आपण आपली कामं करू शकलो तर अध्यक्ष महोदय आपण एक तर चांगलं काम पण करू शकू आणि दुसरं क्वालिटीचं काम करू शकू अध्यक्ष महोदय. कारण खूप वेळा मी बघितलंय की एखादा प्रोजेक्ट जेव्हा आपण देतो त्यावेळेस त्या एस्टिमेट करताना DCR मध्ये खूप साऱ्या गोष्टीचा अंतर्भाव नसतो आणि मग आपण बघतो की जेव्हा आपण सरकारी इमारत म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर सरकारी इमारत म्हणजे अतिशय वाईट असलेलीच वास्तू उभी राहते. की ह्याच्यामुळे अध्यक्ष महोदय तर माझी अशी मागणी आहे की ही DCR ची पद्धत रद्द करावी आणि दुसरं काहीतरी त्याच्या जागी आपण दुसऱ्या पद्धतीचा अभ्यास करावा. अध्यक्ष महोदय, परत एकदा मी देवेंजींचा अतिशय उत्कृष्ट अर्थसंकल्प मांडल्याबद्दल अभिनंदन करते आणि रुकावटें आती है सफलता की राहों में ये कौन नहीं जानता, रुकावटें आती है सफलता की राहों में ये कौन नहीं जानता, फिर भी वह मंजिल पा ही लेते हैं तो हार नहीं जानता. नाना भाऊ, सन्माननीय सदस्य नाना भाऊ पटोले. अध्यक्ष महोदय, जो अर्थसंकल्प परवा राज्याचे उपमुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी मांडला तो त्या अर्थसंकल्पालाच विरोध करण्यासाठी मी इथं उभा आहे. अध्यक्ष महाराज, ज्या पद्धतीनं फसव्या घोषणा त्या अर्थसंकल्पातून मांडल्या गेल्या त्याच्यामध्ये विशेष करून आपण आज महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आपण पाहतो अध्यक्ष महाराज की शेतकऱ्यांची परिस्थिती एकदम गंभीर आहे, भयावह आहे. शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करताय आणि अशा या परिस्थितीमध्ये आपण पाहिलं की गेल्या वर्षाला आपण जेवढा बजेट या कृषीला दिलेला होता 2022-23 मध्ये जवळपास 38,734 करोड रुपये आपल्याला त्यामध्ये खर्च होता. आता तोच आपण 2023-24 मध्ये 32,077 करोड रुपये म्हणजे 17% कमी केलेला आहे. सत्तार साहेब, आपण कृषी मंत्री आहात आणि एकीकडे राज्यामध्ये भयावह परिस्थिती निर्माण झाली असताना कृषीमध्ये आपल्याला बजेट कमी करण्यापेक्षा कृषीमध्ये बजेट वाढवण्याचं गरज होतं, पण आपण शेतकरी विरोधी धोरण आपण आणताय का अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी ज्या पद्धतीच्या काही घोषणा आपण केल्या त्या घोषणांमध्ये आपण पाहिलं की 6,500 कोटी रुपये तुम्ही पीक विम्यावर, प्रधानमंत्री फसल विमा योजनेवर खर्च करणार आहात. आमची मागणी आहे की एक चांगलं धोरण आपण घेतलं, पण त्याच्यामध्ये या प्रधानमंत्री फसल योजनामध्ये हे मित्रांना फायदा होतो, तो शेतकऱ्यांना फायदा होत नाही. आणि मग मधल्या काळामध्ये या योजनेमध्ये, कारण की पहिले तर कंपल्सरी आपण पीक विमा भरायला शेतकऱ्याला लावला होता, पण शेतकऱ्यांनी विरोध केला. मग ऐच्छिक पीक विमा आपण त्याच्यात आणला आणि ऐच्छिक मध्ये आता भरायला लागले नाहीत. म्हणून शेतकऱ्यांच्या नावानं मित्रांना पैसे द्यायचे काय? तुम्हाला खरंच प्रामाणिक तुम्ही असाल तर मग शेतकऱ्यांसाठी जो प्रधानमंत्री फसल विमा योजना आहे त्याच्यामध्ये सुधार करण्याची गरज
आपल्याला त्याच्यामध्ये आहे. आणि तुम्ही समजा तुम्ही बोलू नका. आपल्याला खरंच शेतकऱ्यांसाठी प्रामाणिक असाल तर आपल्या उत्तरामध्ये आपल्याला हे सांगितलं पाहिजे की आम्ही या धोरणामध्ये बदल करू शेतकऱ्यांना. कारण की आसमानी संकट आणि आता अलीकडच्या काळात सुलतानी संकट या दोन्ही संकटामध्ये शेतकरी अडचणीत येतो. आणि म्हणून त्याच्यामध्ये आपण या धोरणामध्ये जो शेतकऱ्यांच्यासाठी फायदा ठरू शकेल असं धोरण तुम्ही आणत असाल तर हे 6,500 कोटी रुपये जनतेच्या घामाचे पैसे आपण त्या मित्रांना देणार आहात तर ते शेतकऱ्यांच्या वाट्याला गेले पाहिजेत. या पद्धतीचं धोरण आपण आणावं अशी भूमिका या माध्यमातून मी मांडतो आहे. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं असेल की बांधकाम विभागामध्ये रोड व ब्रिज याच्या घोषणा तर मोठ्या झाल्यात अध्यक्ष महाराज. 2022-23 मध्ये 37,672 करोड रुपये खर्च होता, पण या वर्षाला त्याला 31,563 कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये दिले. त्याच्यामध्ये 16% कमी आपण केले अध्यक्ष महाराज. पण आपण पाहिलं असेल की जो महाप्रसाद वाटला गेला या कोणता अमृत पंचामृत मध्ये हा जो महाप्रसाद वाटला गेला ज्या महाप्रसादाप्रमाणे यामध्ये तरतूद नाही. म्हणजे सांगायचं तात्पर्य असं की आपण या सगळ्या याच्यामध्ये त्यांच्याही आमदारांना त्यांनी फसवलं का, त्या भागातल्या जनतेलाही फसवलं का, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. ह्या सरकारला अध्यक्ष महाराज 9 महिन्याच्या वर आता होती आहे. 2 बजेट 2 अधिवेशन मधल्या काळामध्ये झालेत अध्यक्ष महाराज. एक हिवाळी अधिवेशन आणि या अधिवेशनाच्या पहिले पुरवणी मागण्याच्या माध्यमातून जवळपास 76,000 कोटी रुपये पुरवणी मागण्याच्या माध्यमातून या सरकारने काढले. अध्यक्ष महाराज, या राज्याची आर्थिक परिस्थिती काय आहे याचा अंदाज आपण घेतला तर त्या पुरवणी मागण्याच्या माध्यमातून पहिल्यांदा जवळपास 76,000 कोटी रुपये सरकारने पुरवणी मागण्यामध्ये घेतले असेल तर राज्यातली परिस्थिती काय आहे याची जाणीव त्याच्या माध्यमातून होते अध्यक्ष महाराज. आणि म्हणून ही जी काही आज आपण या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून या पंचामृताच्या माध्यमातून ज्या काही घोषणा केल्या त्या घोषणांमध्ये खरं तर माझे मित्र देवेंद्र फडणवीस हे अर्थतज्ञ आहेतच, त्याच्यामध्ये काही म्हणजे शब्दाचे अर्थतज्ञ आहेत, ते गिरीश महाजनांनाही चांगलं माहिती आहे. आणि म्हणून मी अध्यक्ष महाराज आमची भूमिका अशी आहे की जेव्हा बजेट मांडत असताना आम्ही किती खर्च करणार, आम्हाला पैसे कुठून येणार आहेत, या सगळ्या गोष्टीचं भूमिका आपल्याला राज्याच्या जनतेच्या समोर मांडावं लागतंय अध्यक्ष महाराज. पण आमच्या मित्रांनी नवीन पद्धतीने या वर्षाला बजेट मांडला. वरच्या सभागृहामध्ये पुस्तक वाचून सांगितलं, इथं पॅडच्या माध्यमातून केला अध्यक्ष महाराज. पण मी आपल्याला सांगतो अध्यक्ष महाराज की खरं तर आमचा लागणारा खर्च आणि आमचा येणारा पैसा याच्यामधलं कुठली भूमिका त्यांनी मांडलेली नाही. अध्यक्ष महाराज, मी आपल्याला या निमित्तानं सांगतो की पगार पेन्शन व्याज आपल्याला जवळपास 48,000 कोटी रुपये आपण घेतलेल्या कर्जामध्ये आपण 48,000 कोटीचं व्याज देतो अध्यक्ष महाराज. आणि आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की पगार पेन्शन व्याज मिळून आणि जो सक्तीचा खर्च करावा लागतो अध्यक्ष महाराज त्याच्यामध्ये आपण पाहिलं की 2022-23 मध्ये खर्च आपला 2023-24 या वर्षी 6% जास्त झालेला. आणि म्हणून आपण निधी कमी पडणार आहे. गेल्या वर्षी 51% होता तो आता 56% होणार. आता योजना मोठ्या प्रमाणात वाढवल्यात तर मग सक्तीचा खर्च ही वाढला तर ताळमेळ कुठून कसा बसेल यामुळे ही माहिती असून फक्त फसव्या घोषणा केल्या गेल्यात हे याच्यावरून सिद्ध होतं अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी मी आपल्याला या निमित्तानं सांगेन की ज्या पद्धतीनं आपण सगळ्या समाजाला न्याय देण्याचं एक विजन मांडलं पण त्याच्यामध्ये समाज कल्याण योजना मी विशेष करून सांगेल अध्यक्ष महाराज. 2022 आणि 23 मध्ये खर्च त्याच्यामध्ये 22,314 करोड होता. तोच खर्च 2023-24 मध्ये आता आपण आणला 20,050 करोड रुपयावर. म्हणजे अध्यक्ष महाराज याच्यामध्येही 10% कमी करण्यात आला. आणि त्याच्यामध्ये सुद्धा इतका मोठा घोषणाचा पाऊस पडला, जसा अवकाळी पाऊस पडला त्याच्यामुळे
मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालं, शेतकरी हवाईदिल झाला अध्यक्ष महाराज. तसंच आज असंख्य लोकांना वाटतं की माननीय उपमुख्यमंत्र्यांनी परवाच्या अर्थसंकल्पामध्ये आमच्यासाठी काहीतरी दिलं आणि त्याच्यामुळे उद्या काही मिळालं नाही तर लोकांची निराशा होईल आणि त्या जसा अवकाळी पावसाचा परिणाम झाला तसं उद्या महाराष्ट्रातल्या विविध समाजामध्ये त्याचे परिणाम होतील हे तुम्हा आम्हाला नाकारता येणार नाही अध्यक्ष महाराज. याच्यामध्ये पैसे वाढवायला पाहिजे होते अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं विविध समाजाला न्याय देण्याची भूमिका सरकारने मांडली पण याच्यामध्ये पैसे वाढवण्यापेक्षा उलटे पैसे कमी केलेत आणि मग जाहिरातीसाठी जवळपास 1000 कोटी रुपये आपण त्याच्यामध्ये खर्च करणार त्याचीच प्रयोजन या ठिकाणी केली गेली पण फक्त जाहिरातीपुरतंच या समाजाचं आम्ही न्याय दिलेला आहे अशा पद्धतीचं चित्र राहील काय असंच हे चित्र या ठिकाणी पाहायला मिळणार अध्यक्ष महाराज. अर्बन शहरी विकासाचं आपण पाहतो अध्यक्ष महाराज शहरीकरण मोठ्या प्रमाणात होत आहे त्यामुळे 2022-23 मध्ये खर्च जवळपास 25,441 कोटी होता अध्यक्ष महाराज. आता तो खर्च 20,761 करोड रुपये आता यावर्षी आपण दाखवत आहे म्हणजे याच्यामध्ये अध्यक्ष महाराज 18% आपण याच्यामध्ये पैसे कमी देतो अध्यक्ष महाराज. त्याच्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज अनुसूचित जाती जमाती ओबीसी भटक्या विमुक्त जाती घटकाप्रमाणे जास्तीत जास्त फसव्या घोषणा करून शहरी करण्याच्याही याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात फसव्या घोषणा केल्यात या पद्धतीचं आपल्याला पाहायला मिळतं अध्यक्ष महाराज. या ठिकाणी खरं तर मी एक गोष्ट सांगेल अध्यक्ष महाराज समान काम समान वेतन आम्हाला हवी जुनी पेन्शनचे खाजगीकरण बंद करा. आपण पाहतोय अध्यक्ष महाराज की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मोठ्या प्रमाणात खाजगीकरणावर जोर देण्याचं काम सुरू झालं. मित्रोंच्या हातामध्ये सगळ्या संस्था देण्याचं काम सुरू झालं. जसं मगाशी जयंत पाटील सांगत होते की ज्या जिल्हा परिषद आहेत पंचायत समित्या आहेत ग्रामपंचायती आहेत नगरपालिका आहेत महानगरपालिका आहे यांचंही आता जे काही विकासाचं त्यांना अधिकार जे दिले गेलेले होते लोकशाही पद्धतीने ते निवडून येतात एक वेगळा महामंडळ तयार करून एका व्यक्तीच्या हातामध्ये पूर्ण व्यवस्था देण्याचा एक घाट राज्य सरकारने तयार केला आणि जी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जी लोकशाही व्यवस्था आहे ती व्यवस्थाच आता हे संपवायला निघाले अशा पद्धतीचं चित्र आपण पाहतोय. आणि मग या सगळ्यांना हे सगळं देत असताना एका माणसाच्या हातात देत असताना उद्या जे काही 75,000 कोटी 75,000 युवकांना कोटी नाही 75,000 आम्ही नोकऱ्या देऊ हे 2014 आणि 2019 मध्ये 75,000 लोकांना आम्ही नोकऱ्या देऊ हे 2014 ते 2019 मध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं होतं. आणि मग ऑनलाईन अर्ज आपण त्या ठिकाणी करवलेत आणि ऑनलाईन फक्त त्याचे नावं मोठी मोठी होती अध्यक्ष महाराज त्या काळामध्ये जम्बो भरती मेगा भरती अशा पद्धतीनं त्याचे नाव देऊन जाहिराती दिल्या जात होत्या. ऑनलाईन अर्ज भरवले जात होते. ऑनलाईन अर्ज भरवल्यानंतर पैसे त्या बेरोजगाराकडून घेतले जात होते म्हणजे ऑनलाईनसाठी खर्च लागतो अध्यक्ष महाराज. आणि मग वेळेवरच त्या परीक्षा रद्द करायच्या कुठलं ना कुठलं कारण सांगायचं आणि त्यावेळेसही त्या तरुणांना नोकऱ्या न देता त्यांचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम त्या काळामध्ये झालं आणि नोकऱ्या दिल्या नाहीत. आज मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये अनेक पद रिक्त आहेत आणि हे सगळे पद रिक्त असताना सर्वसामान्याला कारण की आखरी लोकशाहीमध्ये आपण अशी व्यवस्था बनवली अध्यक्ष महाराज की जेवढे काही डिपार्टमेंट असतात त्या ठिकाणी त्याच्या लोकसंख्येच्या आधारावर प्रत्येक डिपार्टमेंटला एक स्टॉपिंग पॅटर्न आपण तयार केला. तेवढी पदं भरली गेली पाहिजे आणि म्हणून सामान्य लोकांना त्या ठिकाणी सोयी उपलब्ध झाल्या पाहिजे त्यांचं वेळेवर काम झालं पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. पण महाराष्ट्रामध्ये 2014 ते 19चा काळ आपण पाहिलं की घोषणा झाल्या तरुणांकडून पैसे वसूल करण्याचं काम झालं पण नोकऱ्या दिल्या गेल्या नाही. 2019 मध्ये नवीन सरकार आलं कोरोना आला त्या काळामध्ये त्या होऊ शकल्या नाहीत. पुन्हा या अर्थसंकल्पामध्ये घोषणा झाली आणि त्या घोषणेमध्ये 75,000 आम्ही नोकऱ्या भरू अशा पद्धतीची पुन्हा एक भीमगर्जना करण्याचं काम या ठिकाणी झालं. अध्यक्ष महाराज माझा प्रश्न आहे सरकारला की याच्यातली पारदर्शकता कशी आणली जाणार कारण की ज्या परीक्षा घेणाऱ्या ज्या संस्था प्रायव्हेट असतात त्या संस्था अध्यक्ष महाराज जे अर्ज घेणाऱ्या संस्था असतात त्या विशिष्ट
विशिष्ट विचाराच्या असतात आणि अशा लोकांना देऊन कसा अन्याय करता येईल याच्यावरचा एक प्रकार चालतो. आणि म्हणून जेव्हा उत्तरामध्ये आम्हाला या ठिकाणी पाहिजे की 75,000 जागा आपण ज्या भरणार आहात विविध विभागातल्या, त्याच्यातली पारदर्शकता कशी राहणार, तरुणांची लूट होता कामा नये, मेरिट प्रमाणे त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी न्याय मिळावा नोकऱ्या भरत असतील तर. नाही तर ऐन वेळेवर परीक्षा रद्द करण्याची परंपरा आपण पाहिली 2014 ते 19 आणि ती आता होता कामा नये. पारदर्शकता त्याच्यामधली असावी आणि खाजगीकरणाचा जो सपाटा आपण सरकारने सुरू केला तो आपण थांबवणार आहात का याचं उत्तर सरकारला या ठिकाणी द्यावं लागणार. अध्यक्ष महाराज, आपण पाहिलं अध्यक्ष महाराज की आज या बजेटमध्ये आपण पाहिलं असेल की सर्व सेक्टरमध्ये खर्चाचा अभ्यास आपण केला अध्यक्ष महाराज, तर आताच्या सरकारने जवळपास सगळ्या याच्यामध्ये सगळ्या सेक्टरमध्ये जवळपास 20% कपात प्रत्येक याच्यामध्ये केलेल्या आहेत अध्यक्ष महाराज. आणि हा पंचामृत अर्थसंकल्प जो आहे अध्यक्ष महाराज, हा उद्या अमृताच्या जागी विषाचं रूप धारण करेल काय हा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला. अध्यक्ष महाराज, मूळ प्रश्न या राज्याच्या शेतकऱ्यांचा आहे अध्यक्ष महाराज. आपण पाहिलं की खताच्या याच्यामध्ये ज्या पद्धतीनं केंद्र सरकारने जे धोरण बनवलं की आता त्याच्यावर जात लिहिली जात आहे, जात लिहावं लागतंय त्या, आणि त्याच्यामुळे आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सरकारच्या विरोधात राग निर्माण झाला अध्यक्ष महाराज. आणि ही सगळी परिस्थिती असताना मगाशी जयंत पाटलांनी म्हणाले त्याप्रमाणे की मी त्या विधानसभा अध्यक्ष असताना 2021 मध्ये जातीनिहाय जनगणना व्हावी या पद्धतीचा एकमताचा ठराव आपण विधानसभेत केला होता अध्यक्ष महाराज. आणि त्यावेळेस कोरोना काळ होता त्याच्यामुळे ते होऊ शकल्या नाहीत. जसं बिहारमध्ये आता जातीनिहाय जनगणना सुरू झालेली आहे, राज्य सरकार करते कारण केंद्र सरकार करायला तयार नाही. एकीकडे इथं जातीचं गाजर दाखवायचं, आम्ही विविध समाजाला न्याय देतो अशा पद्धतीचं सांगायचं, पण खऱ्या अर्थानं अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो की हा जातीवाद अगर खऱ्या अर्थानं संपायचा असेल तर जातनिहाय जनगणना हाच त्याच्यातला महत्वाचा प्रश्न आहे. कारण की विविध जातीच्या लोकांचं राहणीमान, कारण की याच्यामध्ये आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक या 3 गोष्टी तपासल्या जातात. आज विविध समाज जे आहेत अध्यक्ष महाराज त्यांचे राहणीमान, त्यांचं शैक्षणिक, सामाजिक स्तर फार खालावलेला आहे. आणि जिथपर्यंत सामाजिक या सर्वे आपण केला गेला नाही, जातीनिहाय सर्वे केला गेला नाही, तिथपर्यंत हे प्रश्न सुटणार नाही. फक्त 50 कोटी रुपये या सगळ्या जाती समूहाला देण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आणि मग हे जे महामंडळ बनतील त्याच्यावर यांचे प्यादे तिथं बसवतील, त्यांच्यावर तो पैसा खर्च केला जाणार आहे, त्या समाजावर केला जाणार नाही आहे. हे त्याच्यातली वस्तुस्थिती आहे. आम्ही फक्त त्या समाजाला न्याय दिलेला, त्यांचा माणूस एका पांढऱ्या गाडीमध्ये बसवलेला आहे आणि त्याला एक छोटंसं ऑफिस दिलेलं आहे. एवढं एक शोभेचं काम हे लोक करू शकतील, पण त्या समाजाला न्याय मिळणार नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून सरकारने याच्यातली एक भूमिका स्पष्ट केली पाहिजे की केंद्र सरकार जातीनिहाय जनगणना करत नाही, ज्याप्रमाणे बिहार राज्य करते आहे तसं महाराष्ट्रामध्ये जातीनिहाय जनगणना हे करतील काय याही गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे. जुन्या पेन्शनच्या बाबत कर्मचारी 20 लाख कर्मचारी संपावर गेलेत अध्यक्ष महाराज. आज भयावह परिस्थिती ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, सगळीकडे तयार झाली अध्यक्ष महाराज. पहिलेच राज्यामध्ये कर्मचारी कमी आणि त्याच्यातही 20 लाख कर्मचारी संपावर गेलेत. आणि अशा या परिस्थितीमध्ये लोकांची कामं आणि सगळी व्यवस्था थांबली गेली तर सरकार त्याच्यावर नेमकं उपाययोजना काय करणार, जुनी पेन्शन चालू करणार की नाही चालू करणार याचं उत्तर सरकारला द्यावं लागणार आहे तातडीनं पुढाकार घेऊन. कारण की उद्या उत्तर सरकार ज्याच्यावर देणार आहे याच्यावरही त्यांना उत्तर द्यावं लागणार अध्यक्ष महाराज. कारण की अशा या परिस्थितीमध्ये काही ठिकाणी सांगतात की काँग्रेसने जे बंद केली. अध्यक्ष महाराज मी तुम्हाला सांगतो की छत्तीसगड असेल, राजस्थान असेल आणि काल परवा हिमाचल सारखं राज्य जे काँग्रेस जवळ आलं त्याही छोट्याशा राज्यामध्ये जुनी पेन्शन पहिल्याच कॅबिनेटमध्ये काँग्रेसने त्या ठिकाणी सुरू केलेली अध्यक्ष महाराज. महाराष्ट्रासारख्या मोठ्या राज्यामध्ये हे करणं काही अडचणीचं नाही आहे. आपल्या तिजोरीवर भार जाते आहे अशा पद्धतीचं या ठिकाणी सांगण्यात येतं अध्यक्ष महाराज.
पण मी तुम्हाला सांगतो की मोठ्या उद्योजकांचं अरबो रुपयाचं कर्ज माफ करायला सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे आहेत, पण गरीबाला, शेतकऱ्याला आणि कर्मचाऱ्यांना पैसे द्यायला सरकारच्या तिजोरीत पैसे नसतील तर हे दुर्भाग्य या पुरोगामी महाराष्ट्राचा अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे, कारण सरकार तर आंधळ बहिरायसाठी लिहायला तयार नाही, कोणी सरकार कोणी ऐकायला पण तयार नाही. त्याच्यामुळे मी तुम्हालाच अध्यक्ष महाराज सांगतोय, मंत्री तिकडे जाऊन बसलात तुम्ही, मला वाटलं आमदारच बसले, मंत्री नसले तर नाही, तुमची जागा इकडे आहे ना गुलाबराव. तर म्हणून मी आपल्याला सांगतो अध्यक्ष महाराज की या सगळ्या मुद्द्यांना उद्या सरकारच्या वतीनं त्या ठिकाणी उल्लेख होईल आणि जातीनिहाय जनगणनेच्या बाबतचं, कारण की हे जे फसवं बजेट सगळ्या जाती धर्माच्या नावाचं बनवून त्या समाजाची फसवणूक करण्याचं काम जे सरकार करतंय, यांना खरंच प्रामाणिक असतील सरकार तर यांनी उद्या जातीनिहाय जनगणने करण्याची घोषणा करावी आणि त्या पद्धतीची व्यवस्था महाराष्ट्रात करावी. कर्मचाऱ्यांचा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, गरिबांच्या प्रश्नावर, कारण की मी तुम्हाला सांगतो अध्यक्ष महाराज, त्यांनी सांगितलं की काही भागामध्ये आम्ही रॅशनच्या जागी आता पैसे देऊ. अध्यक्ष महाराज, त्या गरिबाच्या तोंडातला घास हिसकायला निघाले, काही दिवस हे पैसे देतील. गरिबाच्या घरामध्ये धान्य गेलं तर त्याच्या मुलाबाळाला तरी होईल, नाही तर दारूच्या दुकानाची वाढ करताय सरकार हे रोज. त्यामुळे माणसाच्या हातात भेटलं आणि काही गाळा असेल तर त्याच्या घरात खायला पण मिळणार भूकमारीनं. कारण की आपल्या राज्यामध्ये कुपोषणाने बालकांचा मृत्यू होण्याची संख्या ही किती मोठी आहे अध्यक्ष महाराज, 1000च्या वर कुपोषणाने बालकं मरतात आहेत, गरोदर महिलांचा मृत्यू होत आहे, असं चित्र या राज्यामध्ये आहे. आणि मग रॅशनच्या दुकानातलं धान्य बंद केलं तर ते धान्य न मिळाल्यामुळे किती लोक आपल्या बिना जेवणाने मरतील, याचं उपाशी मरतील, याचंही चित्र या महाराष्ट्रात होणार. सरकारने याच्यातला विचार केला पाहिजे आणि ज्या पद्धतीनं धान्य वाटपाचं काम कार्यक्रम आपला जो सुरू होता तो कायम चालू ठेवावा, अशी मागणी मी या कार्यक्रम याच्याने मी बोलतोय. आणि अध्यक्ष महाराज, मी कारण की याच्यावर विरोधी पक्ष नेते जयंत पाटील साहेब सगळ्यांनी खूप आणि बाळासाहेबांनी चांगली भूमिका मांडली, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी मांडली, खूप मुद्दे त्यांनी घेतलेत. त्यामुळे मी काही मुद्दे या ठिकाणी मुद्दाहून मांडले की हा फसवा अर्थसंकल्प, हा या अर्थसंकल्पाचा मी विरोध करतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य दानवे चौगुले साहेब. सन 2023-24च्या अर्थसंकल्पीय बाबत मला बोलण्याची आपण संधी दिला त्याबद्दल पहिल्यांदा मी आभार व्यक्त करतो. या अर्थसंकल्पावर बोलत असताना प्रामुख्याने मी सांगू इच्छितो, मागच्या सरकारच्या काळात या शेतकऱ्यांसाठी चालू असलेली जलयुक्त शिवार योजना जेवढ्या गतीनं चालायला हवी होती तेवढी न चालता ती ठप्प झाल्यासारखीच होती. पुन्हा देवेंद्रजींनी आता सध्या जलयुक्त शिवार योजना टप्पा क्रमांक 2 चालू केली. त्याच्या मागची भूमिका अशी आहे, या शेतकऱ्यांना जर खऱ्या अर्थानं न्याय द्यायचा असेल तर शेतीला पाणी, बियाणं आणि वीज या गोष्टी द्यायला हव्या. त्या अनुषंगानं जलयुक्त शिवारच्या माध्यमातून पाण्याचं प्रोव्हिजन या सरकारच्या वतीनं केलं जात आहे. धावतं पाणी थांबवण्याचं काम, जमिनीत मुरवण्याचं काम केलं जात आहे. पण त्याचबरोबर एक गोष्ट प्रामुख्यानं करायला हवी, जमिनीत पाणी आहे, असलेलं पाणी आपण शेतीला जर द्यायचं असेल तर त्या शेतकऱ्यांना पुरेशी वीज आणि ते दाबानं वीज मिळायला हवी. या सरकारचं स्वप्न आहे. आपण बघितलं, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेद्वारे शेती पंप करता दिवसा वीज देण्याचं या सरकारचं धोरण आहे. त्यात माझं थोडीशी सूचना अशी असेल, आपण हे देत असताना पोर्टलवर जे चालू आहे ते पोर्टल सातत्यानं बंद असतं, तेव्हा ज्या शेतकऱ्यांनी सौर ऊर्जेची मागणी केली अशा प्रत्येक शेतकऱ्याला तर ते सौर ऊर्जा पंप दिलं गेलं तर प्रत्येक शेतकऱ्याला दिवसा वीज मिळेल आणि ते पुरेशा दाबाने मिळेल. आपल्याकडे सूर्यप्रकाश मोठ्या प्रमाणात आणि मुबलक असतो, त्यामुळं शेतकऱ्यांना निश्चितपणानं आपल्या शेतीला पाणी देण्यासाठी कामी येईल. त्याचबरोबर एक गोष्ट प्रामुख्यानं सांगायचं असते की विरोधकांनी बोलत असताना या बजेटच्या संदर्भात या सरकारवर टीका करण्याचं काम मोठ्या प्रमाणात केलंय. सगळेजण असं खाऊ की पिऊ या धर्तीवर विरोधकांचा
अग्रस्थाळीपणा दिसून येत शांतता होता. राखा. त्याच्या मागची भूमिका सन्माननीय कशी आहे? सदस्य. त्याच्या मागची भूमिका शांतता. कशी आहे की या सरकारनं जी चांगले कामं केली ते आपणाला रुचत नाहीत, त्यामुळे आपण एवढ्या रागानं द्वेषानं बोलताय. सगळेजण विरोधक बोलत असताना देवेंद्रजी फडणवीसच्या बाबतीत बोलले. ते अर्थतज्ञ आहेत, आमचे मित्र आहेत. मग एका अर्थतज्ञाने चांगल्या पद्धतीनं जर बजेट मांडलं तर त्याला विरोध कशाला करता हो? त्याचं समर्थन करा. त्यात काय असलेल्या आपल्या पूरक सूचना असतील तर सांगा. त्या बजेटला विरोध करण्याचं काम आपण करू नका. या सरकारच्या वतीने 1 रुपयात शेतकऱ्यांना पीक विमा देऊ केला, काय चुकीचं आहे? ज्या शेतकऱ्यांना स्वतःचं प्रीमियम भरावं लागत होतं तेही प्रीमियम भरावं लागणार नाही, 1 रुपया प्रीमियम देऊ केलं. त्यातल्या थोड्याशा गोष्टी आहे. एक गोष्ट प्रामुख्याने सांगू इच्छितो, पीक विम्याच्या माध्यमातून जर शेतकऱ्यांचा प्रीमियम भरला, सरकार जर पैसे भरले आणि शेतकऱ्याचं जर नुकसान झालं तर त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे आणि त्याचा शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे. सातत्याने त्यातल्या असलेली एक अट प्रामुख्याने आपण बघावं लागेल. 5 वर्षाची सरासरी करून त्यातलं यील्ड काढलं जातं. तर तसं न करता आपल्याकडे कृषी तज्ञ आहेत, त्या तज्ञांच्या माध्यमातून त्या वर्षात पिकवल्या जाणाऱ्या पिकाची यील्ड काढल्यानंतर त्यातले 33% पेक्षा अतिशय जास्त नुकसान झालं तर त्याला पीक विमा मिळाला पाहिजे. ही गोष्ट प्रामुख्याने त्यात नमूद करावी, ही एक मी या माध्यमातून विनंती करतो. या बजेटच्या माध्यमातून सर्व समाजात सर्व घटकांना न्याय देण्याचं काम करण्यात आलेलं आहे. नव्यानं आर्थिक विकास मंडळ त्यांना सुद्धा बजेट दिलेलं आहे. माझी एक प्रामुख्याने मागणी असेल, गेली 10 ते 12 वर्षापासून संत वीर सेवक अक्कया आर्थिक विकास महामंडळाची मागणी सातत्याने केली जाते. तेव्हा याही विकास महामंडळाचा समावेश आपण जर केला तर निश्चितपणाने त्याही समाजाला न्याय दिल्यासारखं होईल. तेव्हा याचाही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी विचार करावा, अशी एक मी मागणी या माध्यमातून करतो. महात्मा फुले जीवनदायी योजनेच्या माध्यमातून 1.5 लाख रुपयाची मर्यादा ती 5 लाख रुपये करण्यात आलेली आहे, जेणेकरून भविष्य काळात एखाद्याला कुठला दुर्दम आजार झाला आणि त्यात नव्यानं काही अर्जाचा समावेश सुद्धा करण्यात आला आहे, सर्वसामान्य माणसाला त्यामुळे निश्चितपणानं फायदा होईल. त्याचबरोबर मी एका सरकारचं निश्चितपणे अभिनंदन करेन. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी या आम्हाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून सातत्यानं आपल्या जीवाचं बलिदान सुद्धा काही लोकांनी दिलेलं आहे, अशा स्वातंत्र्य सैनिकांना जे गेली 20 वर्ष केवळ 10,000 रुपयाचं मानधन होतं त्यात दुपटीनं वाढ करून आता 20,000 रुपये मानधन केलेलं आहे. त्याच माध्यमातून एक दुसरी विनंती करणार आहे. स्वातंत्र्य सैनिकाच्या बाबतीत आपण मानधन वाढवण्याचं काम केलेलं आहे, तर आता त्या स्वातंत्र्य सैनिकाचे कुठंतरी 4,500 पाल्ले आहेत. ज्या पद्धतीनं गोवा सरकार आणि गुजरात सरकारनं त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या पाल्यांना नोकऱ्या दिल्यात, अशाच पद्धतीनं आमच्या सरकारच्या वतीनं सुद्धा त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या पाल्यांना नोकऱ्या देण्याचं काम जर करता आलं तर निश्चितपणाने एक चांगली बाब आपल्या सरकारच्या माध्यमातून केली जाईल. सरकारच्या वतीनं विनय करून देतो. शेतीला पाणी मुबलक मिळावं म्हणून शेती तळ निर्माण करण्याचं काम मागच्या सरकारने केलं. स्वातंत्र्याच्या कालखंडात आतापर्यंत जेवढे सरकार आले त्यांनी म्हणजे शेतीला पाणी द्यावं म्हणून प्रयत्न केलेत. मी माझ्यातलं एक मतदारसंघातलं उदाहरण म्हणून सांगू इच्छितो. गेल्या 15 वर्षापूर्वी तावशेगड हे गाव आहे, जिथं जलसंपदाच्या माध्यमातून एक साठवण तलाव मंजूर करण्यात आला. साठवण तलाव मंजूर झाला, जमीन अधिग्रहण करण्यात आली. काही शेतकऱ्यांनी जमीन दिली, काही शेतकऱ्यांनी विरोध दर्शवला, काही जणांनी पैसे सुद्धा उचललेत, पण गेल्या 15 वर्षाच्या कालखंडात त्या ठिकाणी तळ निर्माण झालं नाही. त्याचे दुष्परिणाम अशा पद्धतीनं झाले, जी जमीन आहे शेतकऱ्यांची ती शेतकऱ्याच्या जमिनीवर सरकारी महाराष्ट्र सरकार म्हणून नोंद करण्यात आली आणि तशी नोंद झाल्या कारणानं शेतीचा कुठलाही दुसरा फायदा शेतकऱ्यांना दिला जाणारा अनुदानाचा कुठलाही फायदा अशा शेतकऱ्यांना होत नाही. तेव्हा ते प्रोजेक्टच करायचा नसेल तर त्या जमिनीवर लागलेलं महाराष्ट्र सरकार हे नाव काढून टाकून त्या शेतकऱ्यांना त्यांच्या नावे जर जमीन करून दिली तर ते चांगल्या पद्धतीने त्यांची शेती पिकवतील आणि करून खातील. त्यामुळं याही बाबतीचा आपण विचार करावा. आणि त्याचबरोबर उजनीच्या बाबतीत मी कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेबांचे नामोल्य त्या ठिकाणी करणं क्रमप्राप्त समजतो. मराठवाड्याच्या न्याय हक्कासाठी आमचं 21 TMC पाणी मिळावं म्हणून आम्ही सातत्यानं भांडत होतो. त्यांनी त्यांच्या कालखंडात ही योजना मंजूर केली, पण गेले 20-22 वर्षाच्या कालखंडात या योजनेला पुरेसा पैसा मिळत नव्हता. मी या सरकारचं अभिनंदन करेन. ही योजना 60 TMC मराठवाड्याला पाणी देण्याचं केलं आणि 1100 कोटी रुपये तात्काळ मंजूर केले. त्याचे टेंडर सुद्धा काढलेले आहेत, टेंडर मंजूर झालेले आहेत. थोड्या दिवसात ते काम चालू होईल आणि मराठवाड्याला न्याय देण्याचं काम या सरकारच्या वतीने केलं जात आहे. हे विरोधाला विरोध म्हणून करतात, त्यांच्यासाठी मला एक शेवटचं काव्य म्हणून माझ्या या भाषणाला समारोप करणार आहे. एक शेतकऱ्यात सांगितलंय
गे मायभूमी फेडीन पान तुझे सारे आणि न आरतीला हे चंद्र सूर्य तारे म्हणू पाहणाऱ्या शेतकऱ्यांना पुन्हा आकाशातले चंद्र सूर्य तारे आपण घरात आणून त्याची आरती करण्याची ताकद निर्माण करण्याचं काम या सरकारच्या वतीने केलं जात आहे. सरकारच्या वतीने ज्या ज्या योजना केल्या शेतकऱ्यांसाठी त्या जर आपण बघितलं तर विरोधक म्हणून हे बोलणार सुद्धा नाहीत. तुमची अवस्था कशी आहे? निव्वळ चांगल्या पद्धतीने मांडल्या गेलेल्या अर्थसंकल्पावर विरोधाला विरोध करणं हीच भूमिका तुमची आहे. असं न करता त्याचं समर्थन करावं ही बाब मी करतो. आपण एकंदरीत बघितलं एखाद्या गोष्टीचा प्रामुख्यानं विचार करा की या सौर ऊर्जेच्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जे दिवसा वीज देण्याच्या बाबतीत आपण बोललो त्यावर तुम्ही मांडत असताना बऱ्याचशा भूमिका म्हणल्यात. मी त्यातनं एक गोष्ट दुसरी सांगू इच्छितो. जे ज्या ज्या ठिकाणी म्हणून ज्या ज्या भागात मतदारसंघातले असतील जे सबस्टेशन नव्यानं निर्माण करण्याचं सरकारचं धोरण आहे त्यासाठी पुरेसा निधी जर उपलब्ध करून दिला तर शेतकऱ्यांना जर वीज दिवसा दिली तर शेतकरी तुम्हाला दुसऱ्या कुठल्या मागण्या मागणार नाही. त्यांना पुरेशा दाबानं वीज बियाणं आणि खत द्या एवढीच मागणी या माध्यमातून मी तुमच्या माध्यमातून सरकारच्या निदर्शनास देऊ इच्छितो. आणि आपण मला बोलण्याची संधी उपलब्ध करून दिला त्याबद्दल तुमचे आभार व्यक्त करून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मिनिट. सन्माननीय सदस्य विनयजी कोरे साहेब. अध्यक्ष महोदय, येईल. आपल्या देशाचा अमृत महोत्सवी वर्ष सुरू असताना महाराष्ट्राच्या विधानसभेत संकल्प मांडले. त्या सगळ्या अर्थसंकल्पांना खरं तर त्यातून काहीतरी शिकावं लागेल. महाराष्ट्रातला सामान्य माणूस ज्या वेळेला हा अर्थसंकल्प ऐकत होता आणि हा अर्थसंकल्प ऐकत असताना प्रत्येकाला वाटत होतं की हे राज्य खरंच माझं आहे. पहिल्यांदा ह्या विधिमंडळात असं काहीतरी घडतंय की जे माझ्यापर्यंत प्रत्यक्ष पोचवायचा त्या ठिकाणी प्रयत्न होतोय. मधी कुणी अधिकारी नको, मधी एजंट नको, मधी कुणी पुढारी नको. माझ्या दुःखांचा विचार करणारं हे सभागृह माझ्यासाठी काहीतरी घेऊन येतंय. अशा प्रकारचा खरं तर हा अर्थसंकल्प महाराष्ट्रातल्या जनतेनं त्या ठिकाणी ऐकला. कुणी काही या अर्थसंकल्पावर जरी म्हणत असलं तरी मला सांगितलं पाहिजे की शेतकऱ्याचा सन्मान करणारी योजना जी केंद्र सरकारनं सुरू केली, ह्या देशातलं हे महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की केंद्राच्या बरोबरीनं महाराष्ट्र राज्य सुद्धा तुमच्या बरोबर त्या ठिकाणी तुमच्या सन्मानाचा भागीदार होऊ पाहते. ही मनापासूनची भूमिका ह्या अर्थसंकल्पातून त्या ठिकाणी मांडली गेली. खरं तर 1 रुपयामध्ये शेतकऱ्याचं सगळं पीक त्या ठिकाणी इन्शुअर्ड करायचं आणि निसर्गावर अवलंबून कुठंतरी अडचणीत आलेल्या ह्या शेतकऱ्याला एका आत्मविश्वासानं उभा करण्याचा पुन्हा एक प्रयत्न करायचा, अशी एक अतिशय चांगली योजना ह्या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून त्या ठिकाणी मांडली गेली. मला सांगितलं पाहिजे कुठलीही योजना आली की त्यात त्रुटी असतात. पीक विमा मिळतो का, वेळेत मिळतो का, नाकारला जातो का, काही प्रश्न असतील. पण हेही प्रश्न प्रामुख्यानं आपल्याला ह्या निमित्तानं सोडवता येतील हा विश्वास शेतकऱ्याला ह्या निमित्तानं त्या ठिकाणी वाटतोय. खरं तर महिलांच्या अनुषंगानं आपण बोलायचं ठरवलं तर लेक वाचवा किंवा लेक लाडकी ही एक अतिशय महत्त्वपूर्ण योजना ह्या गरिबांच्या मुलींच्यासाठी म्हणून आपण या ठिकाणी आणायचा प्रयत्न केला. गरिबाच्या घरात मुलगी जन्माला येत असताना मला ती मुलगी नको असं वाटणारी जी संकल्पना होती, मी तिचं लग्न कसं करू, लग्न करताना काही मला कर्ज काढावं लागेल का, सभागृहाची वेळ कामकाज वाढवली होते, मला तिच्यासाठी कर्ज काढावं लागेल का, मला माझी जमीन गहाण ठेवावी लागेल का, कामकाज संपेपर्यंत अशा पद्धतीनं जो विचार त्या गरीब बापाला त्या ठिकाणी करावा लागायचा. मला वाटतंय खऱ्या अर्थानं त्या गरीब बापाच्या मनात आपल्या मुलीबद्दलचं असणारं प्रेम हे खरंच प्रेम राहावं. ती मुलगी कुठंतरी माझ्या कुटुंबावर मला एक जडत्व म्हणून जन्माला आलेली आहे भावना त्याच्या मनातनं काढून टाकावी, अशा प्रकारची संकल्पना खरं तर ह्या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी साकारली गेलेली आहे. मला ह्या सरकारचं कौतुक केलं पाहिजे की महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाचं आरोग्य आणि त्याची काळजी घेण्याचं काम मी करणार, ही भूमिका खरं तर अनेक वेगवेगळ्या योजनेतून आपण त्या ठिकाणी बघितली. आज महात्मा फुले जन आरोग्य योजनेची 5 लाखापर्यंतची जी मर्यादा आपण त्या ठिकाणी केली,
ग्रामीण भागात राहणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सांगितलं पाहिजे की कमीत कमी दर महिन्याला एक 10-20 दवाखान्यांच्या मध्ये या योजनेचा लाभ आमच्या ह्या गरीब माणसाला का मिळत नाही म्हणून आम्ही आग्रहानं त्या ठिकाणी फोन करत असतो. आज जवळजवळ 200 दवाखाने ह्या निमित्तानं वाढतायत आणि मला या सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलं पाहिजे की सामान्य माणसाच्या आरोग्याचा विमा अप्रत्यक्ष शासन त्या ठिकाणी जबाबदारी म्हणून ज्या वेळेला स्वीकारतं त्यावेळेला दवाखाने काय गुणवत्तेचे असावे, दवाखान्यात चांगल्यात चांगल्या सुविधा त्याला कशा मिळाव्या ह्याच्याबद्दलचा सुद्धा एक मोठा ड्राईव्ह या योजनेच्या माध्यमातून ग्रामीण भागापर्यंत पोहोचल्याचं चित्र आज ह्या योजनेचा एक फायदा म्हणून त्या ठिकाणी मिळाल्याचं चित्र आपण बघतोय आणि त्याच माध्यमातून ही योजना पुढे जाईल हा विश्वास या निमित्तानं मला या ठिकाणी व्यक्त करायचा आहे. मला सगळ्यात मोठा आनंद खरं तर या अर्थसंकल्पाचा जो झालाय, मला सांगितलं पाहिजे की महाराष्ट्राचं कुलदैवत आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश ह्या राज्यातल्या अनेक भाविकांचं मोठं श्रद्धास्थान दक्कनचा राजा किंवा दक्षिण केदार म्हणून ज्याचा उल्लेख आपण त्या ठिकाणी करतो, त्यात शीख क्षेत्र ज्योतिबा आणि ज्योतिर्लिंग क्षेत्र परिसर बहुआयामी उत्कर्ष प्राधिकरणाची स्थापना करायसाठी या सरकारनं त्या ठिकाणी मान्यता देण्याचा निर्णय घेतला आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या अनेक भाविकांचं अनेक दिवसांचं जे स्वप्न होतं की खरा आमचा हा जो काही उत्तरेचा देव दक्षिणे आला, हा जो काही आमचा केदार आहे, ह्या केदाराची सेवा महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे, त्याला चालना देण्याचं काम पहिल्यांदा हे सरकार या ठिकाणी करतंय. त्याच्याबद्दल मला ह्या सरकारचं त्या ठिकाणी विशेष अभिनंदन केलं पाहिजे. खरं तर ह्या चांगल्या बाबी सांगत असताना ज्या काही थोड्या बहुत सुधारणा आपल्याला ह्या सगळ्यामध्ये करायच्या आहेत त्याच्याबद्दलच्या काही सूचना मी सरकारला माझ्या मनोगतातून या ठिकाणी व्यक्त करणार आहे. मला सांगितलं पाहिजे की 2017 साली शिवछत्रपतींच्या नावानं शेतकऱ्याच्या कर्जा माफ करणारी एक योजना आपण त्या ठिकाणी आणली आणि 2 लाख रुपयेपर्यंतचं कर्ज त्या ठिकाणी माफ केलं. या बजेटमध्ये जे काही शेतकरी त्या योजनेत पात्र ठरले नाहीत त्यांना मुदतवाढ देण्याचा एक धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. मला अध्यक्ष महोदय या निमित्तानं सांगितलं पाहिजे की ह्या योजनेमध्ये सहकार मंत्री आज योगायोगानं सभागृहामध्ये आहेत की मला सांगितलं पाहिजे की ह्या योजना झाल्या, ह्याच्या अगोदरच्या 2-3 योजना आपण कर्जमाफीच्या आणल्या, पण आमच्या पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी नदीचं पाणी आपल्या रानापर्यंत नेत असताना आपण कॅनॉलची वाट बघायला नको, शासनाची वाट बघायला नको, आपण 5, 50, 100 शेतकरी एकत्र येऊया आणि एक सहकारी पाणी पुरवठा संस्था काढूया आणि त्या पाणी पुरवठा संस्थेच्या माध्यमातून ते पाणी आपल्या रानात नेऊया यासाठी स्वतःचा 7-12 घाण ठेवून कर्ज काढली आणि प्रामुख्याने ह्या योजना करायचा प्रयत्न केला. मला सहकार मंत्र्यांना सांगितलं पाहिजे की आतापर्यंतच्या एकाही कर्जमाफी योजनेचा फायदा या शेतकऱ्यांना दुर्दैवानं झाला नाही. याचं कारण आपण सगळेजण म्हणत गेलो की कर्ज हे शेतकऱ्याच्या नावावर दिसत नाही, शेतकऱ्याची जमीन तारण होती, पण कर्जदार सदरावर ती सहकारी पाणी पुरवठा संस्था म्हणून कर्जदार आली आणि त्यामुळं टेक्निकल बाबीमुळं ह्या सगळ्या शेतकऱ्यांना एकाही कर्जमाफीचा फायदा मिळाला नाही. मला ह्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की आज ह्या योजनेला आपण जशी आपण मुदतवाढ दिली, राहिलेल्या शेतकऱ्यांसाठी दिली, तर त्यातला हा जो घटक आहे की ज्याला टेक्निकल कर्जामुळे कुठलीही कर्जमाफी मिळू शकली नाही, त्याचाही समावेश ह्या कर्जमाफीच्या योजनेत आपण त्या ठिकाणी केला पाहिजे अशी अपेक्षा मला या निमित्तानं व्यक्त करायची आहे. खरं तर अध्यक्ष महोदय या निमित्तानं मला सगळ्या सभागृहाच्या निदर्शनास एक अतिशय महत्वाची गोष्ट त्या ठिकाणी आणून द्यायची. आज महिलांच्यासाठी 50% एसटीच्या प्रवासाची सवलत आपण त्या ठिकाणी देण्याचा एक धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेतला. पण मी असा अभ्यास करायचा प्रयत्न केला की महाराष्ट्रातल्या किती गावांच्या मध्ये आपण एसटीची सुविधाच देत नाही आणि मला दुर्दैवानं सांगावं लागतं की मानव विकासाचा निर्देशांक सगळ्यात कमी असणारा जो विभाग आहे, जो डोंगरी विभाग आहे, जो अडचणीतला विभाग आहे, जो दऱ्याखोऱ्यातली गावं आहेत, ज्या विरळ लोकसंख्येची गावं आहेत, अशा जवळजवळ 25 ते 28% महाराष्ट्रातल्या गावांच्यासाठी आज आपण एसटी उपलब्ध करू शकलेलो नाही. आणि मग ह्या एसटीच्या माध्यमातून मग शाळेला जाणाऱ्या मुलांचे पास असतील, मुलींना जाणाऱ्यांचे पास असतील, हे सगळ्यांना मिळत गेले, पण प्रामुख्यानं ज्या गावात एसटीच जात नाही त्या गावांच्या मध्ये मात्र आपल्याला ही सुविधा आजही देता आलेली नाही आणि मागासलेला हा घटक कायमचा मागासला राहील अशा प्रकारची जी अवस्था निर्माण झालेली आहे. आणि म्हणून ह्या निमित्तानं मला सांगितलं पाहिजे की आदिवासी पाड्यांच्यावर
हा प्रश्न ज्या वेळेला चर्चेला आला त्यावेळेला तिथल्या मुलांच्यासाठी आदिवासी विकास योजनेतून अशा प्रकारच्या सोयी देण्याचा किंवा एसटीला मदत करण्याची एक योजना आपण त्या ठिकाणी स्वीकारायचं ठरवलं होतं. तर तशा प्रकारचा काही विचार आज धनगर समाजासाठी आपण त्या ठिकाणी करायचा प्रयत्न करतोय, एसटी समाजासाठी करायचा प्रयत्न करतोय. तर ह्यांच्या ज्या बजेटमधून खरं तर ह्या सगळ्या लोकांच्यासाठी, अडचणीतल्या लोकांच्यासाठी जिथं आपण एसटी पुरवत नाही त्यांच्यासाठी काही वेगळी उपाययोजना आपण करणार आहात का, हा विचार ह्या सभागृहाला कधी ना कधी करावा लागेल आणि तो आपण केला पाहिजे अशा आग्रहाचं खरं तर आपल्या सगळ्यांना ह्या निमित्तानं मला विनंती करायची आहे. खरं तर मूळ आता मला बजेटच्या मुख्य भागाकडे त्या ठिकाणी वळत असताना सांगितलं पाहिजे की आज प्लॅन एक्सपेंडिचर आणि नॉन प्लॅन एक्सपेंडिचर हे प्रामुख्याने बजेटचे दोन भाग आपण त्या ठिकाणी बघतो. माझ्या अगोदरच्या काही वक्त्यांनी सांगितलं की हे बजेटच फसवाय, हे बजेटच पूर्ण होणार नाही. खरं तर ह्यातल्या अनेक योजना अशा आहेत की ह्या प्रत्यक्ष तुम्हाला डिलिव्हर कराव्या लागणार आहे. 6,000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर उद्या हे बजेट 15 तारखेला मंजूर झालं, उद्या मंजूर झालं की त्या ठिकाणी जायला सुरुवात होणार आहे. एसटी मधली सवलत 16 तारखेपासून त्या ठिकाणी सुरू होणार आहे आणि त्यामुळे ह्या बजेटमध्ये फसवायला फार मोठी संधी आहे असं मला वाटत नाही. आणि हे सगळं बजेट मांडत असताना 15 ते 16,000 कोटी रुपयाची तूट त्या ठिकाणी येईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि त्याच्यापेक्षा वेगानं प्रगती करता येईल का या विषयात जाण्यापेक्षा मला या निमित्तानं सांगितलं पाहिजे की नॉन प्लॅन हा एक मोठा खर्च जो आपला वाढत निघालाय आणि हा नॉन प्लॅन आपण ह्या वर्षी जवळजवळ 56% त्या ठिकाणी पोहोचलोय. मागच्या वर्षी तो 51.5% होता. आज जुनी पेन्शन लागू करा म्हणून मोठ्या प्रमाणात सरकारी कर्मचारी त्या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्याकडे आग्रह करतायत. आज तो जर निर्णय घ्यायचा झाला तर परत हा नॉन प्लॅनचा एक्सपेंडिचर त्या ठिकाणी वाढणार आहे. प्रामुख्यानं ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना ह्या सरकारनं जवळजवळ 75,000 नवी पदं सरकारी नोकरीतली भरायचा एक धाडसी निर्णय घेतला. पण हा निर्णय घेत असताना महाराष्ट्रात पद रिकामी किती आहेत याचा ज्या वेळेला आपण आढावा घ्यायचा प्रयत्न करतो त्यावेळेला आपल्याला असं लक्षात येतं की जवळजवळ 2 लाख पदं महाराष्ट्रामध्ये अजून रिकामी आहेत. मग एवढ्या मोठ्या जागा जर आपण भरायचा प्रयत्न केला, जुन्या पेन्शन सारखा काही आग्रहाचा विचार असणारा जर विचार करायचा म्हणला तर त्या काळामध्ये हा नॉन प्लॅन एक्सपेंडिचर आपण किती टक्क्यावर नेणार आहोत आणि प्रामुख्यानं प्लॅन एक्सपेंडिचरच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या अधिकारातून काही नवं महाराष्ट्र घडवण्याचं जे स्वप्न आहे ते कसं साकारणार आहोत असे काही प्रश्न खरं तर तुमच्या माझ्या समोर ह्या अर्थसंकल्पाच्या निमित्तानं सुद्धा त्या ठिकाणी उभा राहत आहेत. आणि म्हणून ह्या सगळ्या सभागृहाला मला विनंती करायची आहे की आपण सगळ्यांनी काही वेळेला राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून खरं तर आपल्याला योग्य काय अयोग्य काय ह्याचा विचार करत असताना खरं तर जसं एकही रुपयाचा नवा टॅक्स आपण सामान्य माणसावर त्या ठिकाणी लादला नाही, कुठलंही नवं टॅक्स उत्पन्न न करता आपण चांगल्या योजना लोकांना देण्याचा जो आपण त्या ठिकाणी प्रयत्न केला तसं आपल्याला खर्च कमी करता येण्यासाठी काय करता येईल का. आज 14 जिल्ह्यांच्यासाठी डायरेक्ट रेशनची योजनेच्या ऐवजी पैसे त्यांच्या खात्यात पाठवायचा निर्णय आपण करतोय. आज सगळीकडे जर ह्या देशात हा निर्णय आपण करायचा प्रयत्न केला तर आज मोठ्या प्रमाणात ते गोडाऊन आपण भाड्याने घेतो, अनेक मोठी यंत्रणा शासकीय रेशन वाटपाच्या कार्यक्रमात आपण वापरतो, त्यातला भ्रष्टाचार आपण त्या ठिकाणी बघतो आणि हा सगळा एक्सपेंडिचर कमी करणं शक्य आहे का आणि रेशन कार्डाच्या नावावर डायरेक्ट पैसे देणं शक्य आहे का. मागर गडकरी साहेबांनी त्या ठिकाणी आरटीओ ऑफिस आपल्याला बंद करता येतील का आणि खाजगी क्षेत्राच्या माध्यमातून परिवहनाच्या ह्या क्षेत्रातलं काम करता येईल का हा विचार मांडला होता. आज कामगार मंत्रालयाच्या माध्यमातून बॉयलर इन्स्पेक्टर सारख्या लोक त्या ठिकाणी आपण पोहोचतोय, ह्याच्याऐवजी चार्टर्ड इंजिनियर्सच्या माध्यमातून ह्या सेवा देणं आपल्याला शक्य आहे का. ज्या काळात आपल्याकडे चांगले इंजिनियर्स नव्हते, चांगल्या सेवा देणाऱ्या संस्था अस्तित्वात नव्हत्या त्यावेळेला शासन काही जबाबदाऱ्या म्हणून हे काम करत होतं. आज ह्या जबाबदाऱ्यातून शासन मुक्त होऊन खरं तर लोकांना सुद्धा पारदर्शक आणि दर्जेदार सेवा देत असताना आपला आस्थापनेवरचा खर्च आपल्याला कमी करता येईल का आणि खरंच समृद्धीच्या दृष्टीने या महाराष्ट्राला नेता येईल का हाही विचार आपण सगळ्यांनी उद्याच्या काळात महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या सशक्त करत असताना केला पाहिजे. एवढीच भूमिका ह्या अर्थसंकल्पाला पाठबळ देत असताना अर्थमंत्र्यांचं आणि देवेंद्रजींचं अतिशय सर्वांग सुंदर असा एकही घटक त्यात राहिला नाही की ज्याला ह्या अर्थसंकल्पानं स्पर्श केला नाही. असा अर्थसंकल्प मांडल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो, त्याला पाठबळ देतो आणि माझं मनोगत थांबवतो. सन्माननीय सोनी प्रभूजी.
अध्यक्ष महोदय, तुमचाच नंबर महाराष्ट्र राज्याचे आपलाच नंबर आहे आता आहे ना. उपमुख्यमंत्री तथा वित्त मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2023-2024चा जो वित्तीय वर्षाचा अर्थसंकल्प मांडला, त्या अर्थसंकल्पामध्ये राज्यातील अवकाळी पाऊस, गारपिटामुळे झालेले नुकसान, कांद्याचे घसरलेले भाव, शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान, राज्यातील गोरगरीब शेतकरी अत्यंत दुःखी आहे, अशा परिस्थितीमध्ये माननीय वित्त मंत्र्यांनी मांडलेल्या अर्थसंकल्पावरती मी माझं मत या ठिकाणी व्यक्त करतो. अध्यक्ष महोदय, माननीय वित्त मंत्र्यांनी या अर्थसंकल्पाला सादर करत असताना पंचामृताचं वर्णन केलं. या सदनामध्ये भाषण करत असताना यापूर्वीचा अर्थसंकल्प पंचमहाभूताचा कसा होता त्याचा कल्पना विलास पूर्वगृह घोषित करण्याचा प्रयत्न काही सदस्यांनी केला. परंतु मी जो अर्थसंकल्प देवेंद्रजीने मांडला आणि जो अर्थसंकल्प मी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय, तो अर्थसंकल्प मला केवळ घोषणांचा मृगजळासारखा वाटतोय. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावरती बोलत असताना सन्माननीय देवेंद्रजी यांचा अर्थसंकल्पावरचा अभ्यास आपण पाहिला. मागील मुख्यमंत्रीच्या काळामध्ये अर्थव्यवस्थेवरती त्यांची असलेली पकड आपण बघितली. मी या सदनाचा सदस्य असताना अर्थसंकल्पावरती त्यांनी केलेली भाषणं, या सगळ्या गोष्टीचा विचार आपण केला. अर्थसंकल्प कसा सादर करावा याचं पुस्तक त्यांनी जे लिहिलं त्याचा सारांशात विचार केला. तर मला असं वाटतं की माननीय अर्थमंत्र्यांनी या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये मृगजळाचं चित्र वास्तवात नेण्याच्या दृष्टीने नेमकं काय करता येईल त्याचा एक देखावा फक्त या अर्थसंकल्पात उभा केलेला आहे. त्यांनी माननीय तुकाराम महाराज यांच्या अभंगातल्या ओळी या ठिकाणी म्हणून दाखवल्या आणि हाच अर्थसंकल्प वाचताना मला ज्या संत तुकोबारायांच्या ओळी ज्या सुचल्या त्या अशा आहेत की मृगजळ दिसे साचपणा ऐसे खोटियांची पिसे उरफोडी जाणून का करा आपुलेला घात विचारे हित लावलाई. अध्यक्ष महोदय, याचा अर्थ असा आहे की मृगजळ हरणींना खरे वाटते आणि ते मृगजळ मिळेल, पाणी मिळेल म्हणून ऊर तोडून ती हरणी धावते. परंतु ज्या वेळेला त्याला कळतं आणि त्याचा भ्रमनिरास होतो त्यावेळेला जी परिस्थिती असते हरणीची, तीच परिस्थिती अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्रातल्या या जनतेची होणार आहे. आणि म्हणून शाश्वत हिताचा विचार या अर्थसंकल्पात झाला पाहिजे होता. तो केवळ न होता केवळ मृगजळासारखा हा अर्थसंकल्प आहे अशा पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी अर्थमंत्र्यांनी केलाय. प्रभू साहेब कंटिन्यू करा. अध्यक्ष महोदय, केंद्र सरकारच्या सन 2023-24च्या आर्थिक वर्षात अर्थसंकल्प जवळजवळ 45,03,997 कोटी इतका आहे. तर महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प 5,27,450 कोटी अर्थसंकल्पाचा आहे. म्हणजे देशाच्या एकूण अर्थव्यवस्थेच्या 12% इतका महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्पात वाटा आहे, हे आपण या ठिकाणी नाकारू शकणार नाही. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने देवेंद्रजीने हा संपूर्ण अर्थसंकल्प मांडला आणि तो मांडत असताना पंचामृतामध्ये ज्या योजनांचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला आणि भविष्यामध्ये येणाऱ्या वर्षामध्ये नेमकं हे सरकार काय करणार आहे याचा एक गोषवारा या अर्थसंकल्पात त्यांनी दाखवला. त्या अर्थसंकल्पात माननीय देवेंद्रजींना देशाच्या आर्थिक विकासात महाराष्ट्राचं सर्वाधिक योगदान आहे आणि म्हणून देशाच्या एकूण जीडीपीच्या सुमारे 14% वाटा महाराष्ट्राचा आहे. आणि अशा वेळेला माननीय देवेंद्रजी
देवेंद्रजी यांना केंद्राच्या धोरणानुसार, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 1 ट्रिलियन अर्थव्यवस्था जी करायची आहे त्या दृष्टीने महाराष्ट्राचा अर्थसंकल्प मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला असं मी का म्हणतोय अध्यक्ष महोदय? कारण आजची जी अर्थव्यवस्था आहे ती महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 35 लाख कोटीची आहे. आणि अध्यक्ष महोदय, जेव्हा 25-26 मध्ये माननीय पंतप्रधानांनी ज्या सूचना दिल्या आहेत त्यानुसार महाराष्ट्राला $1 ट्रिलियन अर्थव्यवस्था जेव्हा करावी लागेल त्यावेळेला 25-26 पर्यंत हा अर्थसंकल्प जो आहे तो 82 कोटीवर न्यावा लागेल. अध्यक्ष महोदय, कसं शक्य आहे? याचं कारण जो मी अभ्यास करण्याचा प्रयत्न केला अर्थसंकल्पामध्ये त्याच्यामध्ये मला जे दिसलं ते असं आहे की राज्याच्या अर्थव्यवस्थेत विविध क्षेत्रात वाढती गती कमी झाल्याचं दिसून येतंय. अध्यक्ष महोदय, मी जबाबदारीने बोलतोय कारण याची आकडेवारी माझ्याकडे आहे. अध्यक्ष महोदय, राज्याचा GDPचा ग्रोथ जो आहे तो वास्तवता जर आपण बघितली तर 2021-22 मध्ये राज्याचा GDPचा ग्रोथ 9.1% होता. आज 22-23 मध्ये हा ग्रोथ आपण बघतोय तो फक्त केवळ 6.9% आहे, म्हणजे तो संत झालाय. राज्याचा थेट विदेशी गुंतवणुकीचा दर जो आहे FDI ज्याला आपण म्हणतो तो कसा आहे? 21-22 मध्ये 1,14,946 कोटी रुपये होता. अध्यक्ष महोदय, 22-23 मध्ये आज फक्त 62,425 कोटी रुपये आहे. अध्यक्ष महोदय, राज्याची निर्यात जी आहे ती देखील घटलेली आहे. सन 2020-21 मध्ये 4,31,532 कोटी रुपयाची निर्यात होती. 21-22 मध्ये आज आपण बघितलं तर 5,50,84 कोटीची निर्यात होती. आणि अध्यक्ष महोदय, 22-23 मध्ये जर निर्यातीचे आकडे आपण बघितले तर त्याच्यामध्ये घट झालेली आहे. 2,27,01,41 कोटी इतका हा संत गतीने हा कारभार सुरू आहे. राज्याचा GDP मध्ये सेवा क्षेत्रामध्ये जर आपण जर विचार केला तर सेवा क्षेत्राचा वाढीचा दर देखील घसरलाय. 2021-22 मध्ये हा 10.6% होता. आज 22-23 मध्ये तो 6.4% दराने ही सेवा जी आहे ती संत झालेली आहे. राज्याचा GDP मधील कृषी क्षेत्राचा जर आपण बघितला तर 21-22 मध्ये 14.4% होता. आज 22-23 मध्ये 10.2% झालेला आहे. रिअल इस्टेटमध्ये ज्याचा उल्लेख या सदस्यांनी अनेक सदस्यांनी केला की एक मोठी इंडस्ट्री रिअल इस्टेटची आहे ज्याची ग्रोथ आवश्यक आहे, मुंबई शहराच्या दृष्टीने महत्वाचं आहे, राज्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टीने महत्वाची आहे. 21-22 ची ग्रोथ आपण बघितली तर 11.1% होती. 2022-23 मध्ये फक्त आज बघितलं तर 6.4% आहे. मला अध्यक्ष महोदय सांगा, जर अशा पद्धतीने आपला विकासाचा दर घसरत असेल तर ज्या पद्धतीचा $1 ट्रिलियन व्यवस्था करण्याच्या दृष्टीने माननीय पंतप्रधानांनी जी आपल्याला दिशा ठरवून दिली आहे त्या दृष्टीने देवेंद्र जे प्रयत्न करतायत त्यानुसार आपण 82,000 कोटीचं लक्ष्य कसं गाठणार आहात? आणि जर विकासाचा दर कमी होत असेल तर या काळामध्ये विकासाचा दर कसा कमी झाला? आणि मग आज आपण जर बघितलं तर हा अर्थसंकल्प सादर करत असताना माननीय देवेंद्रजींनी जो अर्थसंकल्प सादर केला त्याच्यामध्ये 16,122 कोटीची महसुली तूट आहे. आणि या सगळ्यामध्ये घोषणा करत असताना या सगळ्या घोषणांमध्ये शिवरायांच्या स्मारकाचा विसर माननीय देवेंद्रजींना पडला. अर्थमंत्र्यांना मी याच जाणीवपूर्वक याचा उल्लेख करून देतोय की मला आठवत आहे की निवडणूक लढत असताना छत्रपती शिवाजींचं नाव घेऊन मतं मागून या सरकारमध्ये सत्तेवर येण्याचं काम ज्या पद्धतीने झालं, मात्र शिवरायांचं स्मारक पूर्ण करण्यासाठी या सरकारने निधीची तरतूद करून ते काम पुढे न्यायला पाहिजे होतं. देशाच्या पंतप्रधानांनी त्याचं या ठिकाणी भूमिपूजन केलं परंतु 1 इंच काम पुढे सरकलं नाही. हे या राज्याचं दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प जर आपण वाचत असाल आणि बघत असाल तर याच्यामध्ये केलेल्या ज्या घोषणा आहेत त्या केवळ आगामी निवडणुका लक्षात ठेवून, मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, येणारी विधानसभेची निवडणूक असेल, लोकसभेची निवडणूक असेल, या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा अर्थसंकल्प सादर केला असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, या मुंबई शहराचे आद्यजनक ज्यांनी खऱ्या अर्थाने पहिली रेल्वे या मुंबई शहरात सुरू केली ती नाना शंकर शेठ यांचं स्मारक या मुंबईमध्ये झालं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी मी या सभागृहामध्ये मांडली. गेली अनेक वर्ष नाना शंकर शेठ यांच्या स्मारकासाठी त्यांच्या जातीचे ज्ञातीची मंडळी या ठिकाणी हे स्मारक व्हावं म्हणून प्रयत्न करतायत. मुंबई महानगरपालिकेने यांना जमीन देऊ केलेली आहे, परंतु ही जमीन दिल्यानंतर नाना शंकर शेठ
ज्यांनी आपली स्वतःची जमीन या मुंबईच्या विकासासाठी दिली, ज्यांनी पहिली रेल्वे या मुंबई शहरामध्ये आणली, त्या नाना शंकर शेठ यांच्या स्मारकाला या सरकारने मी मागणी करून ज्ञाती समाजाच्या लोकांनी माननीय देवेंद्रजींनी यावर्षी अर्थसंकल्प सादर करत असताना लोकांकडून सूचना मागवल्या. ही सूचना देऊनही एक दमडी देखील नाना शंकर शेठ यांच्या स्मारकाला दिली नाही. हे महाराष्ट्राचं आणि मुंबईचं दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावरती बोलत असताना या सगळ्या गोष्टीचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये महामंडळाची घोषणा माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी केली आणि त्याच्यामध्ये त्यांनी लिंगायत समाजासाठी महात्मा बसवेश्वर गुरव समाजासाठी संत काशीबा गुरव, रामोशी समाजासाठी राज्य उमाजी नाईक आणि वडार समाजासाठी पैलवान मारुती चव्हाण अशी अनेक महामंडळे त्यांनी त्या ठिकाणी घोषणा केली आणि त्यासाठी निधीची तरतूद देखील केली. पण अध्यक्ष महोदय, मला साधा सोपा प्रश्न या सदनाला विचारायचा आहे. माननीय अर्थमंत्री जेव्हा उत्तर देतील त्यांच्याकडे ही बाब मला समजून घ्यायची आहे की या 4 नवीन महामंडळाची स्थापनेची घोषणा माननीय अर्थमंत्र्यांनी केली, परंतु भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षकांनी सन 2016-17 मध्ये विधिमंडळ अधिवेशनात सादर केलेल्या अहवालामध्ये म्हणजे कॅग ज्याला म्हणतो त्याने असं म्हटलंय की ही महामंडळं म्हणजे पांढरा हत्ती ठरलेली आहेत आणि आर्थिकदृष्ट्या डबघाईस आलेली आहेत आणि त्यामुळे 22 महामंडळं जी आहेत ती त्या ठिकाणी बंद आहेत आणि त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महामंडळाचा घाट जो आहे तो या ठिकाणी आपण घालू नये आणि त्यामुळे महामंडळाचा एकत्रित आर्थिक तोटा जो आहे तो 5 वर्षापूर्वी 10,000 कोटीपेक्षा अधिक होता आणि एकूण 78 महामंडळापैकी काही मंडळं तर 20 ते 25 वर्षापासून कार्यरत नव्हती असं कॅगने म्हटलंय. आणि ही परिस्थिती महामंडळाची असताना आज आणखी महामंडळ या ठिकाणी स्थापन करून सोशल इंजिनिअरिंग करण्याचं काम जर अर्थमंत्री करत असतील तर मला असं वाटतंय की आमच्याकडनं तिकडे गेलेले 40 लोक आहेत त्यांना मंत्रिपद देता येत नाही, त्यांना मात्र त्या ठिकाणी महामंडळाचा प्रसाद देण्यासाठी ह्या महामंडळाची स्थापना केली काय अशी देखील शंका आज हळू दबक्या आवाजात महाराष्ट्राच्या जनतेमध्ये बोलली जाते. अध्यक्ष महोदय, सन्माननीय अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी महामंडळाचा विषय काढल्यानंतर एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या संबंधी मागील 2 वर्षामध्ये ज्या आंदोलनाची दिशा एसटीच्या कर्मचाऱ्यांनी ठरवली, अनेक लोकांनी मोठ्या प्रमाणामध्ये या एसटीसाठी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केलं आणि महामंडळाच्या 100 बस स्थानकाचं आधुनिकीकरण करण्याच्या दृष्टीने माननीय देवेंद्रजी अर्थमंत्र्यांनी या अर्थसंकल्पामध्ये पुनर्बांधणीसाठी 400 कोटी रुपये रकमेची कामे हाती घेण्यात येतील असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे महामंडळाच्या एसटीच्या या सगळ्या अर्थसंकल्पातील जी काय माहिती मला उपलब्ध झाली त्यानुसार जर आपण बघितलं तर आज अर्थसंकल्पात तोट्यात असताना एसटी महामंडळाची कुचंबणा झालेली आहे. अध्यक्ष महोदय, या एसटी महामंडळाच्या गेली 20 वर्षापासून एसटी कधीही नफ्यात नसताना एसटीचे प्रतिनिधी 20 ते 22 कोटीचं नुकसान होत असताना या ठिकाणी एसटी मध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी घोषणांचा पाऊस केलाय. त्याच्यामध्ये त्यांनी महिलांसाठी 50% त्या ठिकाणी शुल्क ठेवलेलं आहे. ठीक आहे, महिलांचा आपण सन्मान करतो, हे काम राज्य सरकारने केलं पाहिजे, परंतु त्याचा परतावा जो आहे तो सरकार एसटी महामंडळाला कशा पद्धतीने करणार आहे हे देखील आपल्या भाषणामध्ये माननीय अर्थमंत्र्यांनी सांगणं गरजेचं आहे. सध्या एसटीचा दिवसाचा एकूण खर्च जर आपण बघितला तर वेतनासाठी 12 कोटी रुपये, इंधनासाठी 11 कोटी 55 लाख रुपये, स्पेअरपार्टसाठी 1.5 ते 2 कोटी रुपये असा दिवसाचा सर्वसाधारण 25 कोटीचा खर्च आहे आणि एसटीचं प्रतिनिधी उत्पन्न 22 कोटी इतका आहे. त्यामुळे दर दिवशी एसटीला 3 कोटी रुपयाचं नुकसान होतंय. अध्यक्ष महोदय, हे सगळं सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की मागील अर्थसंकल्पात 1423 कोटी रुपयाचा निधीची तरतूद या एसटीसाठी करण्यात आली होती. त्यापैकी फक्त 298 कोटी रुपयाचा निधी आतापर्यंत एसटीला सरकारकडून देण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, संप काळात कबूल केल्याप्रमाणे कर्मचाऱ्यांना वेतनासाठी 4 वर्ष विशेष निधीची तरतूद करायला हवी होती, परंतु अर्थसंकल्पात माननीय अर्थमंत्र्यांनी याची कोणतीही तरतूद केलेली नाही. अध्यक्ष महोदय, याच एसटीच्या कर्मचाऱ्यांना शासनामध्ये सामावून घेण्याच्या दृष्टीने जे आंदोलन झालं त्यानुसार मान्य देवेंद्रजी विरोधी पक्षनेते असताना यांना सामावून घेण्याच्या दृष्टीने त्यांनी जो कर्मचाऱ्यांच्या त्यावेळेच्या आंदोलन दुजोरा दिला होता, या अर्थसंकल्पामध्ये या कर्मचाऱ्यांना
एसटीच्या शासकीय कर्मचारीमध्ये सेवा सामावून घेण्याच्या दृष्टीने कोणताही उल्लेख या अर्थसंकल्पात त्यांनी केलेला नाही. याचं या अर्थसंकल्पामध्ये वाचत असताना आणि अभ्यास करत असताना आणि तो मांडत असताना आणि तो ऐकत असताना फार मोठं एका कर्मचाऱ्यांचं जे काही दुःख आहे त्याबद्दल फार मोठा खेद वाटतो. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पावरती बोलत असताना जुनी पेन्शन योजना या संबंधी अनेक सदस्यांनी ज्याचा उल्लेख केला. अध्यक्ष महोदय, माझी स्पष्ट या ठिकाणी भूमिका आहे की या राज्यामध्ये सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्यांना जे जे अपेक्षित आहे ते देण्याचं काम हे सरकार करतं. जे जे आवश्यक आहे ते देण्याच्या दृष्टीने सरकार प्रयत्न करतं असं सतत सातत्याने माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी सांगत असतात. आणि मग अशा वेळेला जुन्या पेन्शन योजनेसाठी सरकारी कर्मचारी ज्या संपावर आजपासून गेलेले आहेत त्या सरकारी कर्मचाऱ्यांना खऱ्या अर्थाने या ठिकाणी सरकारला टाळ ठोकलेलं आहे. सरकारने जुनी पेन्शन योजना लागू करायला या ठिकाणी कोणतीही हरकत नाहीये. मुख्य म्हणजे इतकी मोठी महाशक्ती म्हणजे केंद्र सरकार जर या राज्य सरकारच्या पाठीशी असेल तर मला असं वाटतं दादा की जुनी पेन्शन योजना या सरकारला या ठिकाणी लागू करणं सहज शक्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या शासकीय कर्मचाऱ्यांच्या मागे आपण विधिमंडळातल्या सर्व सदस्यांनी खंबीरपणे उभं राहणं आवश्यक आहे. माननीय विरोधी पक्षनेते परवा बैठकीला होते परंतु त्याबद्दलचा निर्णय झाला नाही आणि म्हणून कर्मचारी त्या ठिकाणी संपावर गेले. माझं स्पष्ट असं मत आहे की जे सरकारने याबाबत कुठचाही आटापाटा न करता जे कर्मचाऱ्यांचं हक्काचं आहे ते या ठिकाणी त्यांना दिलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मी या ठिकाणी मांडतोय. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये आरोग्याच्या बाबतीत अनेक सदस्यांनी आपले मतं व्यक्त केली. अध्यक्ष महोदय, मी आरोग्याच्या बाबतीत माननीय अर्थमंत्र्यांकडे एका गोष्टीचं लक्ष वेधणार आहे की महात्मा फुले योजनेचे आपण पैसे वाढवलेत त्यामुळे सर्वसामान्यांना याचा फायदा होईल त्याबद्दल निश्चित समाधान आहे. परंतु या मुंबई शहरामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जे दवाखाने आपण सुरू केलेत, मी संपवतोय शेवटच्या मुद्द्यावरती मी बोलतोय, आपली अस्वस्थता म्हणजे ज्या पद्धतीने आपण मला सांगताय त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. मी महत्वाच्या मुद्द्यांना स्पर्श केला. अर्थसंकल्पात जे मला वाटलं ते मांडण्याचा मी प्रयत्न केला. 7 आंधळ्यांची गोष्ट माहिती आहे, हत्ती त्यांना जसा दिसतो तशा पद्धतीने त्याचं वर्णन करतात. त्यामुळे मला अर्थसंकल्प जसा वाटतोय तसा मी मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि त्यामुळे बाळासाहेब ठाकरे दवाखाना जो आहे जो आपण सुरू केलाय, आज अशी परिस्थिती आहे बाळासाहेब ठाकरे दवाखान्यामध्ये जे डॉक्टर काम करतात त्यांना मागील 2 महिन्यापासून पगार झालेले नाहीत. बाळासाहेब ठाकरे दवाखान्यामध्ये जे औषधं येण्याबाबतची घोषणा या ठिकाणी स्थानिक प्रशासनाने केली होती, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी केली होती, त्या ठिकाणी औषधं उपलब्ध आहे. अध्यक्ष महोदय, याच्यावरती सुधारणा होणं आवश्यक आहे. आणि मग महाराष्ट्रामध्ये आपण बाळासाहेब ठाकरे यांचे दवाखाने सुरू करा, परंतु जे सुरू केले आहेत ते योग्य पद्धतीने सुरू राहून लोकांना त्याचा फायदा कसा होईल या दृष्टीने खऱ्या अर्थाने लक्ष देणं गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्र्यांची एनडीटीव्हीची मुलाखत मी एकदा बघितली आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी या एनडीटीव्हीच्या मुलाखतीमध्ये आरोग्याचा अर्थसंकल्प दुप्पट करण्याची घोषणा त्यावेळी केली होती. आणि खास करून महाराष्ट्र जनतेला खऱ्या अर्थाने दिलासा कसा मिळेल या दृष्टीने त्यांच्या त्या भावना होत्या. परंतु प्रत्यक्षात जर बघितलं तर माननीय वित्तमंत्री फडणवीस साहेब यांनी सादर केलेल्या 2023-24 अर्थसंकल्पात केवळ आरोग्य विभागाला 3,502 कोटी इतकेच निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. कोरोनासारख्या भयानक अनुभवातून अर्थमंत्री आरोग्याला पुरेसा बजेट द्यायला तयार नाहीत. मागील अर्थसंकल्पापेक्षा कमी बजेट देऊन माननीय मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांची फसवणूक केली की काय अशा पद्धतीची शंका या अर्थसंकल्पाच्या निमित्ताने हे आकडे बघितल्यानंतर मला स्वतःला वाटतं. अध्यक्ष महोदय, आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी अर्थसंकल्प सादर करताना मागण्या ज्या नोंदवल्या आहेत त्याच्यामध्ये 6,338 कोटी रुपयाची मागणी म्हणजे प्लॅन बजेट ज्याला म्हणतो ते 6,338 कोटीची मागणी त्यांनी केली होती. मात्र आरोग्य विभागाला अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी मधाचं बोट दाखवलेलं आहे आणि 300 नवीन डायलिसिस सिलेंडरची मागणी, मुतखड या शस्त्रक्रियेसाठी 21 लिथ्रोटेप्सी मशीन, हृदयविकार शस्त्रक्रियेसाठी 28 कॅथ लॅब, आरोग्य विभागाच्या रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांना पाण्याची व्यवस्था, शौचालय, विश्रामाची व्यवस्था यासाठी 600 कोटीची मागणी करण्यात आली होती. परंतु प्रत्यक्षात 1 रुपया देखील या अर्थसंकल्पामध्ये या सगळ्या गोष्टीसाठी दिला नाही. हे महाराष्ट्र दृष्टीने अत्यंत दुर्दैव आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, कागदोपत्री आरोग्य विभागाच्या अखत्यारीतील 23 जिल्हा रुग्णालय आहेत,
मात्र त्यापैकी 18 रुग्णालये वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी वैद्यकीय विभागाने स्वतःकडे घेतलेत. परिणामी आरोग्य विभागाकडे आज केवळ 5 जिल्हा रुग्णालय आहेत. अशा परिस्थितीमध्ये आरोग्य विभाग राज्य व केंद्रीय आरोग्यचा कार्यक्रम जो राबवणार आहे तो कसा राबवणार आहे याच्या बाबतीतचा उल्लेख देखील या बजेटवरती जेव्हा माननीय मंत्री महोदय उत्तर देतील तेव्हा आम्हाला अपेक्षित आहे. आरोग्य विभागाच्या राज्यामध्ये 527 रुग्णालय असून त्यापैकी 315 रुग्णालय अग्निशामक यंत्रणा नाही आहे. अध्यक्ष महोदय, आज अलीकडे रुग्णालयाला आगी लागण्याचे प्रकार वारंवार घडतायत. अनेक शासकीय रुग्णालयासह अन्य रुग्णालयामध्ये आग लागल्यामुळे अनेकांचा मृत्यू होतोय आणि परिणामी राज्याची प्रत्येक रुग्णालय अग्निशमन यंत्रणा असणे गरजेचं आहे. आरोग्य विभागाच्या विविध रुग्णालयाच्या बांधकामासाठी 3,700 कोटी रुपयाची गरज असताना अर्थसंकल्पात ठोक निधी देण्यात आलेला नाही. परिणामी आजही लोकप्रतिनिधींची मागणी केलेल्या रुग्णालयापैकी बहुतांशी रुग्णालये कागदावरच आहेत. तसं काही अर्धवट अवस्थेत असून तसेच बांधकामे आहेत ते त्या ठिकाणी उपकरण नाहीत, मनुष्यबळ नाही, अशी परिस्थिती या रुग्णालयाची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आरोग्य विभागाची व्यवस्था अत्यंत दयनीय आहे आणि खंगलेल्या आरोग्य विभागाला या अर्थसंकल्पामध्ये जणू काय व्हेंटिलेटरवरती नेलंय की काय अशी परिस्थिती या अर्थसंकल्पात जी दर्शवली जाते. त्यामुळे या दृष्टीने देखील या सरकारने योग्य ती उपाययोजना करणं मला आवश्यक वाटते. माननीय मुख्यमंत्री सांगतात की आरोग्याची सेवा आम्ही दुप्पट देऊ. आरोग्यमंत्री म्हणतात की अर्थमंत्र्यांकडे निधी मागताना अर्थमंत्र्यांनी त्या ठिकाणी मधाचं बोट लावलंय, परंतु गोरगरीब जनतेला या ठिकाणी फार मोठी निराशा त्यामुळे सहन करावी लागते. अध्यक्ष महोदय, मी जास्त वेळ घेणार नाही. मी 4-5 मुद्दे होते आणि या बजेटमध्ये आपण आपली ज्या पद्धतीची केंद्र सरकारने धोरणानुसार 1 ट्रिलियनची अर्थव्यवस्था कशी कमी करणार आहोत आणि त्याच्यामध्ये काय काय त्रुटी आहेत ह्या सांगण्याचा मी प्रयत्न केला. मी सातत्याने जे म्हणून आहे ते मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो आणि मला असं वाटतं की जे आपल्याला योग्य वाटतं ते हिताच्या दृष्टीने, राज्याच्या हिताच्या दृष्टीने या ठिकाणी मांडणं हे आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने दिलेल्या अधिकारानुसार आपलं स्वातंत्र्य आहे आणि म्हणून ते मांडण्याचा मी प्रयत्न करतोय. मला माहिती आहे की संघर्षाचा काळ आहे, संघर्ष करत राहायचा आहे. आपली मागणी आपण करायची आहे. जे आपण बोलू त्याच्यामध्ये जे उपलब्ध होईल ते महाराष्ट्र जनतेच्या हिताचं आहे. स्वतःसाठी या अर्थसंकल्पात आम्ही कुठचीही मागणी करत नाही आहे. सरकारने आम्ही ज्या सूचना केल्यात त्याच्यावरती अंमलबजावणी केली तर महाराष्ट्र जनतेच्या हिताचं त्या ठिकाणी त्यांना फायदा होणार आहे आणि म्हणून हा अर्थसंकल्पावरती बोलताना मला 2 ओळी आठवतात त्या अतिशय महत्वाच्या आहे की क्या जीत में क्या हार में किंचित नहीं भयभीत में संघर्ष पथ पे जो भी मिला ये भी सही वो भी सही. सर्व सन्माननीय सदस्य दोन्ही बाजूचे अतिशय कालपासून अतिशय अकॅडमिक डिस्कशन ज्याला आपण म्हणतो ते चर्चा इथे होत आहे. माझी दोन्ही बाजूच्या सदस्यांना विनंती आहे की या सभागृहामध्ये आपण सर्व अतिशय कष्टाने इथपर्यंत आलेलो आहोत आणि त्यामुळं हे आपलं अकॅडमिक डिस्कशन आहे. वी आर अ फॅमिली, वी आर अ टीम असं म्हणतात. तर जरी आपण आपले मार्ग वेगळे असले तरी सुद्धा आपलं ध्येय एक आहे, जनसेवेचं, लोकांना सेवा देण्याचं, लोकांचा विकास करण्याचं. त्यामुळं आपल्या ज्या भावना आहेत, आपण आपल्या या ठिकाणी आपले जे प्रतिनिधी आहेत त्यांनी जी दिलेली नावं आहेत त्याप्रमाणे हा क्रम इथं आपण हे केलेला आहे. आपण कोणीही कृपया पॅनिक होऊ नये. आपला नंबर प्रमाणे जे इथं आपल्या प्रत्येक पक्षाचा क्रम दिलेला आहे त्या वाईची नावं येतात. त्यामुळे आपल्या चिठ्ठ्या जरी इथं आलेल्या असल्या तरी सुद्धा आपल्या नियमाप्रमाणे ज्या गोष्टी आपण करतो त्यामुळे कोणी पॅनिक होऊ नये. सन्माननीय सदस्य प्रकाशदादा सोळंके. अध्यक्ष महोदय, आहे चालतं प्रथा आहे आपले. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी आपले धन्यवाद मानतो. या सर्वसाधारण चर्चेमध्ये भाग घेण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्र्यांनी हे अर्थसंकल्प सादर करताना जवळजवळ 185 पॅरेग्राफ मुद्दे त्याच्यामध्ये वाढलेले आहेत आणि शेवटचा मुद्दा आहे जनभागीदारीचा अर्थसंकल्प. लोकांच्याकडनं जवळजवळ 40,000 लोकांच्याकडनं त्यांना सूचना आल्या. त्याचा काही समावेश त्यांनी करण्याचा प्रयत्न केलाय असं त्यांनी आपल्या भाषणातून सांगितलेलं आहे. मला या निमित्तानं त्यांना विनंती करायची की आपण लोकांच्याकडनं सूचना मागवल्यात ते अतिशय चांगली गोष्ट आहे, परंतु जे लोक 3-3, 4-4 लोकातून, लाख लोकातून लोकप्रतिनिधी म्हणून या सभागृहात येतात
त्यांच्याही सूचना तुम्ही या अर्थसंकल्पाच्या वेळेस मागितल्या असत्या तर ते अधिकचं बरं झालं असतं असं मला त्यांना सुचवायचं आहे. त्यांना विनंती करायची की पुढच्या वेळेस निश्चितपणानं या सूचनेचा आपण स्वीकार करा. मी जो मुद्दा क्रमांक या ठिकाणी 178 आहे त्या 178 मुद्द्याकडे वळतो. त्याच्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम अमृत महोत्सवी वर्ष याचा उल्लेख अर्थमंत्र्यांनी केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की 17 सप्टेंबर 1948 ला मराठवाडा हा निजामाच्या जोखडातून मुक्त झाला. भारताला 15 ऑगस्ट 1947 ला स्वातंत्र्य मिळालं, परंतु आम्हा मराठवाड्यातल्या लोकांना 1 वर्ष 1 महिना आणि 2 दिवस असं उशिराने स्वातंत्र्य मिळालं. हा मुक्ती संग्रामाचा उल्लेख या ठिकाणी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, स्वामी रामानंद तीर्थ असतील, गोविंदभाई श्रॉफ असतील, अनंतराव भालेराव असतील, या मराठवाड्याच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मराठवाडाभर हा मुक्ती संग्राम लढला गेला आणि त्याच्यामध्ये अक्षरशः हजारो लोकांनी आपले प्राण कुर्बान करून हुतात्म्य पत्करलं. आज त्याचा अमृत महोत्सव साजरा करताना अर्थमंत्र्यांनी कुठल्याही प्रकारची आर्थिक तरतूद त्याला ठेवलेली नाही. ही मराठवाड्याच्या दृष्टीनं अतिशय दुर्भाग्याची गोष्ट आहे असं या निमित्तानं मला सांगायचं आहे. तुम्ही एवढा मोठा जवळजवळ 1/3 भाग आहे आज मराठवाड्याचा महाराष्ट्रामध्ये आणि त्या प्रदेशाच्या संदर्भामध्ये मुक्ती दिन साजरा करत असताना तो मोठ्या प्रमाणात साजरा झाला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी माझी मागणी आहे की लवकरात लवकर याच्यासाठी निधीची तरतूद करून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी हा मुक्ती संग्रामाचा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी या मुक्ती संग्रामामध्ये मराठवाड्यातल्या लोकांनी भाग घेतला त्याचा समग्र इतिहास आज उपलब्ध नाहीये. निश्चितपणानं त्याचा समग्र इतिहास तयार करण्यासाठी तज्ज्ञ इतिहासकाराची समिती नेमून काम करणं गरजेचं आहे आणि ते शासनाने करावं अशी माझी विनंती आहे. आता मी आपल्या अमृत जे काही पंचामृत आहेत त्याच्यामध्ये शाश्वत शेती आणि समृद्ध शेतकरी हे पहिलं अमृत आपण त्यांनी सांगितलेलं आहे. आता शेतीला जर शाश्वत करायचं असेल तर त्या शेतीच्या साठी बारमाही सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे. 24 तास त्या शेतीला वीज उपलब्ध झाली पाहिजे. चांगल्या प्रकारचं बी बियाणं खत त्याला वेळेवर मिळालं पाहिजे. पीक कर्ज त्याला वेळेवर मिळालं पाहिजे तर शेती शाश्वत होईल. आणि त्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर आज महाराष्ट्रामध्ये आणि त्यातले त्यात मराठवाडा जो कायम दुष्काळग्रस्त राहिलेला आहे त्या दुष्काळग्रस्त मराठवाड्यामध्ये आज सिंचनाचं प्रमाण फक्त 16% आहे. त्या ठिकाणी तो कमी पावसाचा प्रदेश आहे, अल्प पावसा निसर्गाची अवकृपा आहे या प्रदेशावर. आणि म्हणून निश्चितपणानं या ठिकाणी बारमाही सिंचनाची व्यवस्था जर करायची असेल तर त्यासाठी निश्चितपणानं नदीजोड प्रकल्प आणि पाणी उचलून किंवा वळवून मराठवाड्याच्या गोदावरी खोऱ्यात आणण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून आपण उल्लेख केलेला उत्तर कोकण, नारपार, अंबिका, चौरंगा, दमणगंगा, वैतरणा व उल्हास नदीच्या उपखोऱ्यातून पाणी त्याचा एक त्रोटक उल्लेख आपण केलेला आहे. 168 TMC पाणी मराठवाड्याकडं, मग त्याप्रमाणे विदर्भाकडं आणि तापी खोऱ्याकडे वळवण्याचा आपला निश्चितपणानं मनोदय आहे. परंतु या निमित्तानं मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची की सद्यस्थितीमध्ये प्रकल्पाला जे काही वेळ लागतोय
एक एक प्रकल्पाची कामं 40-40 वर्ष या महाराष्ट्रात सुरू आहेत आणि म्हणून अशा पद्धतीनं मग त्याची किंमत वाढत जाते. मग परत सुधारित प्रशासकीय मान्यता त्याला घ्यायची, त्याच्यामध्ये वर्ष 2-2 वर्ष निघून जातात. तर तुम्हाला मराठवाड्याचा विचार करताना, ही योजना राबवताना कालबद्ध काही कालमर्यादेमध्ये, म्हणजे पुढच्या 2, 4, 5 वर्षांमध्ये ही योजना कशी राबवता येईल या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे कृष्णा मराठवाडा सिंचन जी योजना आहे, ज्याच्या माध्यमातून 21 TMC पाणी तुम्ही बीड आणि धाराशिवला देणार आहे, त्याच्या बाबतीत सुद्धा निश्चितपणानं कालमर्यादेमध्ये हे प्रकल्प व्हावेत. पुढच्या 2-4 वर्षामध्ये हे प्रकल्प कसे पूर्ण करता येतील याचा निश्चितपणानं आपण विचार करावा, ही माझी या ठिकाणी आपल्याला सूचना राहणार आहे. या निमित्तानं नमो शेतकरी महासन्मान निधी म्हणून आपण 6,000 रुपये प्रतिवर्ष प्रति शेतकरी कुटुंबाला देण्याची घोषणा केलेली आहे. 1 रुपयामध्ये विमा देऊ असं सांगितलेलं आहे. मला ठीक आहे, या योजना आपण दिल्यात, त्याच्याबद्दल निश्चितपणानं उपमुख्यमंत्र्याचं मला स्वागत करायचं आहे. या योजना दिल्यात, सुरुवात झाली, पण हे पुरेसं नाही. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला भांडवली मदत दरवर्षी कशी करता येईल याचा विचार आता आपल्याला करण्याची गरज आहे असं मला वाटतं. या ठिकाणी मी उदाहरण देणार आहे, ते उदाहरण काही बाहेरच्या देशातलं नाही, तर याच देशामध्ये तेलंगणा राज्यामध्ये जी काही योजना आहे, रयत बंधू म्हणून योजना त्या ठिकाणी राबवली जाते. प्रत्येक शेतकऱ्याला एकरी 10,000 रुपयाचं भांडवली अनुदान दरवर्षी देणारं ते राज्य पुढे आलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून जवळजवळ 65 लाख शेतकऱ्यांना 65,000 कोटी रुपये दरवर्षी मिळतात. हे काही मिळतात ते काय परत त्याच्यामध्ये परतफेडीची अपेक्षा नाही, परंतु भांडवल शेतकऱ्याला कमी पडतं म्हणून हे भांडवली अनुदान आहे. 6,000 रुपये वर्षाला देण्यापेक्षा दर एकरी जर त्याला 10,000 रुपयाचं भांडवली अनुदान दिलं आणि त्याला जर 24 तास वीज दिली, जी आज तेलंगणासारख्या राज्यामध्ये 24 तास शेतीसाठी वीज उपलब्ध आहे, निश्चितपणानं त्याच्यामुळं तिथल्या शेतकरी समृद्ध झालेला आहे, त्याचं उत्पन्न फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. आणि म्हणून जर तुम्हाला समृद्ध शेतकरी जर करायचा असेल तर त्याच्यासाठी बारमाही सिंचनाची व्यवस्था, त्याच्यासाठी मोफत 24 तास विद्युत पुरवठा या सोयी तुम्हाला कराव्या लागतील. आजच्या परिस्थितीमध्ये ग्रामीण भागामध्ये 3 ते 4 तास लाईट पंपासाठी मिळत नाही. 3 ते 4 तास बस. आता तुम्ही योजना आणली आहे 30% तुम्हाला सौर ऊर्जेच्या माध्यमातून तुम्ही 12 तास दिवसा वीज देऊ अशी घोषणा करतायत. ठीक आहे, तुमचा तो प्रयत्न आहे, परंतु ह्या सौर ऊर्जेच्या माध्यमातून किंवा अशा तुटपुंज्या योजना करण्यापेक्षा तुम्हाला शेतकऱ्याच्या दृष्टीनं फार मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करावी लागेल, तरच या योजना शक्य आहेत. त्याच्यासाठी तुम्हाला विद्युत महामंडळाला मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान देऊन कोणत्याही परिस्थितीमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला 24 तास कशी वीज देता येईल याचा विचार जर आपण आज केला नाही तर मला वाटतं की भविष्याच्या शेतकऱ्याचं भविष्य हे निश्चितपणानं अंधारात लोटल्यासारखं आहे. आज आपण गोपीनाथ मुंडे अपघातासाठी एक अनुदान, सानुग्रह अनुदान योजना 2 लाख रुपयाची या ठिकाणी जाहीर केली. 2 लाख रुपये, 1 लाखाहून तुम्ही 2 लाखापर्यंत गेल्यात, पण खऱ्या अर्थानं तुमचीच दुसरी योजना आहे मच्छीमारासाठी 5 लाख आणि शेतकऱ्यासाठी 2 लाख. आपल्याला प्रत्येक शेतकरी कुटुंबाला अपघात असेल किंवा नैसर्गिक मृत्यू असेल, करता माणूस जर एखाद्या कुटुंबाचा गेला तर त्याचं कुटुंब उघड्यावर पडतं आणि म्हणून किमान 5 लाख
त्या शेतकरी कुटुंबाला, शेतकरी जर कुठल्या कारणामुळे वारला, अपघात असेल किंवा नैसर्गिक मृत्यू असेल, तर त्याला 5 लाख रुपये, एक जसं तेलंगणामध्ये रैतू विमा म्हणून आहे, त्या विम्याच्या माध्यमातून 10 दिवसामध्ये 5 लाख रुपयाची रक्कम ही शेतकरी कुटुंबाला दिली जाते. तशा पद्धतीची योजना आपल्या राज्यामध्ये आणणं ही काळाची गरज आहे. या ठिकाणी आपण संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ योजना, या योजनेसाठी 500 रुपये वाढवण्याचा निर्णय घेतलाय. निश्चितपणानं आपलं अभिनंदन केलं पाहिजे की 1000 रुपयावरून 1500 रुपयापर्यंत आपण गेलाय. पण हे काही पुरेसं आहे असं मला वाटत नाही. मी तेलंगणा राज्याला आता 4 तारखेला दौरा करून त्या ठिकाणी माहिती घ्यायला गेलो होतो. 2 दिवस मी त्या ठिकाणी होतो. तेलंगणा राज्यामध्ये जी ओल्ड एज पेन्शन आहे ती 57 वर्षाला चा माणूस झाला की त्याला लागू होते. आपल्याकडे 65 वर्ष, आणि त्याला दर महिन्याला 2016 रुपये पेन्शन दिलं जातं. असे 16,36,604 सिनियर सिटीजन आज त्या राज्यामध्ये 2016 रुपयाचं मंथली पेन्शन त्या ठिकाणी घेत आहेत. त्या ठिकाणी ज्या विधवा आहेत त्यांना सुद्धा 2016 रुपये प्रति महिना अनुदान दिलं जातं. ज्या सिंगल वुमन आहेत त्यांनाही हे अनुदान दिलं जातं. बीडी वर्करला दिलं जातं. जे दिव्यांग आहेत त्यांना 3015 रुपयाचं अनुदान दिलं जातं. असे जवळजवळ 5,14,422 दिव्यांगांना त्या ठिकाणी दिलं जातं. त्या ठिकाणी जे काही हातमागावर काम करणाऱ्या महिला आहेत त्यांना अनुदान दिलं जातं. जे ताडीचा व्यवसाय करणारे जे लोक आहेत त्यांना अनुदान दिलं जातं. डायलिसिस विक्टीमला अनुदान दिलं जातं. एड्स विक्टीमला अनुदान दिलं जातं. अशा पद्धतीनं तेलंगणासारखं महाराष्ट्राची जर तुलना केली तर 1/3 भूभाग आहे फक्त. आपल्या महाराष्ट्राचा भूभाग तिपटीनं मोठा आहे. ते राज्य आज या विविध पेन्शन देण्यासाठी जवळजवळ वर्षाला 50,000 कोटी रुपयाची तरतूद करू शकतो. आणि मग प्रश्न असा पडतो की महाराष्ट्रासारखं प्रगतिशील राज्य या योजना या ठिकाणी का राबवू शकत नाहीत, याचाही निश्चितपणानं विचार करण्याची वेळ या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यावरती आलेली आहे. या ठिकाणी मला आपल्याला सांगायचंय की मागासवर्गीयाच्या दृष्टिकोनातून सुद्धा अतिशय चांगल्या योजना त्या राज्यामध्ये चालू आहेत. प्रत्येक दलित कुटुंबाला चौगुले साहेब 10 लाख रुपये, त्याच्यामध्ये त्यांनी काय करावं याच्याबद्दल नाही, व्यवसाय करा, काय जे करायचे ते करा, 10 लाख रुपयाचं अनुदान प्रत्येक दलित कुटुंबाला दिलं जातं. आणि म्हणून अशा पद्धतीनं जे तेलंगणा राज्य 2014 साली निर्माण झालं, महाराष्ट्र राज्य निर्माण होऊन आता जवळजवळ 62 वर्ष झाले. 2014ला जे राज्य निर्माण झालं ते राज्य अशा पद्धतीनं, मग ते सिंचनाच्या बाबतीत असेल, विजेच्या बाबतीत असेल, सोशल वेलफेअरच्या बाबतीमध्ये असेल, आज अशा योजना राबवू शकतं. तर मग महाराष्ट्रासारखं प्रगतिशील राज्य का राबवू शकत नाही? आणि कारण निश्चितपणानं याचा कुठेतरी विचार राज्यकर्त्यांनी आणि आपण सर्वांनी या ठिकाणी केला पाहिजे. मागच्या 8-8.5 वर्षामध्ये तेलंगणा राज्यामध्ये सिंचन प्रकल्पावर 5 लाख कोटी रुपये खर्च झाले. 50 लाख हेक्टर जमीन त्यांनी पाण्याखाली आणलेली आहे. या ठिकाणी
निरोप पाठवलाय, निरोप दिलाय, बोलवलंय परत येता लगेच आलेत. निरोप पाठवला होता. बसा साहेब, बसा. नाही, बरं झालं सत्तार साहेब आलेत. मी आता सत्तार साहेब तुम्हाला सांगत होतो, आपणही मराठवाड्यातला आहे, मी मराठवाड्यातला आहे. मी तेलंगणा राज्याला मागच्या आठवड्यात भेट दिली, आपण पुढच्या आठवड्यात भेट द्यावी तिथं. कृषी क्षेत्रामध्ये कशातच नाही, सोडून द्या तुम्ही ते वाचा, आधी माहिती घ्या मग बोला. तुम्ही खानदेशामधले, मी तसंच म्हणजे जाऊ द्या, आता जास्त बोलायचं नाही. पण 2014 मध्ये जे राज्य अस्तित्वात आलं ते शेतकऱ्याला एकरी 10,000 रुपये भांडवली अनुदान देते. काय बोलताय तुम्ही, सरप्लस होतं विलप्लस होतं, ह्या नाही. अहो देण्याची दानत पाहिजे, फक्त माणसामध्ये इच्छाशक्ती पाहिजे. देण्याची दानत आहे का हे बघा, तपासा. 5 लाख रुपये तुम्ही शेतकरी कुटुंबाला देणार आहेत का त्याचा मृत्यू झाला तर, हे पहिल्यांदा ठरवा. आज तेलंगणामध्ये शेतकरी जे धान्य पिकवतो त्याला आधार भाव देऊन, सत्तार साहेब इकडे बघा साहेब, सत्तार साहेब, तेलंगणा राज्यात शेतकरी जे धान्य पिकवतो ते सरकार विकत घेतं. त्या ठिकाणी 1100 मार्केट त्यांनी तयार केलेत. त्या ठिकाणी त्यांचा भात घेतला जातो, सोयाबीन घेतलं जातं, कापूस घेतला जातो. हमी भावामध्ये ते त्या ठिकाणी त्यांना मार्केट उपलब्ध करून दिलेलं आहे. इथं काय परिस्थिती आहे, कांद्याचा बाजारभाव पडला तर नाफेड खरेदी करेल. कापसाचा बाजारभाव आज मागच्या वर्षीच्या तुलनेत 4-4 हजार रुपये क्विंटलनी कमी केलाय. 1 क्विंटल कापसाची खरेदी राज्यामार्फत नाही. सोयाबीनचा भाव 3,000 रुपयांनी कमी झालाय. 1 क्विंटलची तुमची खरेदी नाही. तुम्हाला जर समृद्ध शेतकरी करायचा असेल तर त्यांनी पिकवलेलं धान्य आधारभूत किमतीमध्ये कसं राज्य सरकारतर्फे विकत घेता येईल याची योजना तुम्हाला निश्चितपणानं आखली पाहिजे. नाही तर समृद्ध शेतकरी काही समृद्ध होणार नाही आणि शेतीचा धंदाही शाश्वत होणार नाही. या ठिकाणी मला आपल्याला आवर्जून सांगायचंय. या ठिकाणी मी पाहिलं, त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये पार्क आहे, प्रत्येक गावामध्ये रोपवाटिका आहे, स्मशानभूमी आहे, डम्पिंग ग्राउंड आहे कचरा टाकण्यासाठी, आणि प्रत्येक गावामध्ये टँकर आहे पाणी पुरवठ्यासाठी आणि ट्रॅक्टर आहे कचरा उचलण्यासाठी. प्रत्येक गावात 12,769 ग्रामपंचायत मध्ये ही परिस्थिती आहे. आज आपण काय लेख लाडकी केली, काय तिला जन्मली की 4,000, पहिलीत गेली की काय 5,000, 18 वर्षाची झाली की किती 75,000. तामिळनाडूमध्ये कल्याण लक्ष्मी आणि शादी मुबारक म्हणून एक योजना आहे. त्याच्यामध्ये SC, ST, BC, EBC आणि अल्पसंख्याक 18 वर्षावरील विवाहाच्या वेळी एक रकमी 1,01,16 रुपयाचं अर्थसहाय्य दिलं जातं. आणि असं किती लाखो मुलींनी हे अर्थसहाय्य उचललेलं आहे. म्हणजे आपल्याला समृद्ध शेतकरी आणि शाश्वत शेती जर करायची असेल तर निश्चितपणानं तेलंगणा राज्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला या राज्यामध्ये नियोजन करावं लागेल, काम करावं लागेल, निर्धार करावा लागेल, तरच शेतकरी समृद्ध होईल आणि शाश्वत शेती होईल, असं या निमित्तानं मला आपल्याला सांगायचंय. परवा मी
एक लक्षवेधी उपस्थित केली होती की आमच्या ग्रामीण भागातील जो ब्राह्मण समाज आहे, जे भिक्षुकीच्या माध्यमातून आपली उपजीविका चालतं, त्याची अत्यंत हलाखीची अवस्था आहे. आपण बरेच महामंडळ या ठिकाणी जाहीर केले, पण परशुराम ब्राह्मण समाज महामंडळ आपण का जाहीर केलं नाही हे काही मला कळत नाही. आणि म्हणून या लोकांच्यासाठी सुद्धा त्यांना काही आरक्षण नकोय, काही संरक्षण नकोय, फक्त व्यवसाय करण्यासाठी त्यांना कर्ज पाहिजे आणि त्यासाठी हे महामंडळ पाहिजे. तर हे महामंडळ सुद्धा आपण लवकरात लवकर घोषित करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. मागेल त्याला शेततळे, तुमची योजना ही, मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला फळबाग, ठिबक सिंचन, अस्तरीकरण, शेडनेट, हरितगृह, पेरणी यंत्र आणि कॉटन श्रेडर, इतक्या गोष्टी तुम्ही देणार आहेत. मागेल त्याला 1,15,000 शेतकरी कुटुंबाची संख्या आहे. किती? 1,15,000 कोटी. म्हणजे त्याला प्रत्येकाला या गोष्टी देणार आहेत तुम्ही? हा, या लोकांना हे सगळं देणार आहेत? मागल त्याला म्हणजे काय? प्रत्येक जण मागणार ना. हा, सगळेजण मागणार त्याला. तरतूद किती ठेवली? 1,000 कोटी. 1,15,000 शेतकरी कुटुंबांना मागेल त्याला या गोष्टी जर तुम्ही द्यायच्या असतील तर किमान 20-30 कोटीची तरतूद करायला पाहिजे. 1,000 कोटीची तरतूद, अहो ते कुठंतरी जाईल का? ते काय म्हणजे कुठं पुरल का काय? हा, बरोबर आहे, सिनियर आहे मी, त्याच्याबद्दल काही हे नाही. परंतु शेवटी आपण घोषणा काय करतो त्याच्यामुळे काय होणार नाही, भ्रमनिरास होईल. लोक मागायला जातील, आम्ही पाठवू लोकांना, जा अर्ज करा कृषी विभागाकडे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला पाहिजेत म्हणून. कुठून देणार आहेत तुम्ही? हा, कुठून देणार आहेत? सिल्लोडला येईल मोर्चा घेऊन आमच्या शेतकऱ्यांचा, सिल्लोडला डायरेक्ट माजलगाव टू सिल्लोड पदयात्रा, चलो 76. ठीक आहे, खऱ्या अर्थानं मी थोडक्यात एवढंच सांगेन की सरकारची इच्छाशक्ती पाहिजे, सरकारची दानत पाहिजे. शेतकरी वर्ग आज हवालदिल झालेला आहे. आत्महत्या आजही घडतायत. सत्तार साहेब, तुम्ही नेहमीच घडतात म्हणून सावरून नेऊ नका. ते एकही आत्महत्या होणं हे तुम्हाला आम्हाला लाजिरवाणं आहे, लाजिरवाणं आहे एक गोष्ट. त्यामुळं आत्महत्या कशा होणार नाहीत, शेतकऱ्याला जास्तीत जास्त कसं सहकार्य करता येईल या दृष्टिकोनातून आपण योजना करावी, एवढीच या निमित्तानं मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्वेता महाले ताई. हा, अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र 1-2 मिनिट राज्याचे अर्थमंत्री जाऊ द्या, बोलून घेऊ द्या, नंतरच्या दुसऱ्या राऊंडला मी आपल्याला देतो. बोल. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवामधील हा अर्थसंकल्प घोषित केला. पंचामृत अर्थसंकल्प असा हा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय आहे. मी या महाराष्ट्रातील एक नागरिक म्हणून, एक महिला म्हणून या अर्थसंकल्पाचं या ठिकाणी स्वागत करते, अभिनंदन करते. अध्यक्ष महोदय, ज्या पद्धतीने महाराष्ट्र राज्याला पंचामृत अर्थसंकल्प या ठिकाणी घोषित झाला, त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय आमच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याला सुद्धा त्या ठिकाणी पंचामृत अशा घोषणा झाल्यात. अध्यक्ष महोदय, माझा बुलढाणा जिल्हा हा मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा म्हणून ओळखला जातो. परंतु महाविकास आघाडीला अध्यक्ष महोदय छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईच्या जिल्ह्याची कधीही आठवण त्या ठिकाणी आली नाही. काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने आजपर्यंत कित्येक अर्थसंकल्प मांडलेत, परंतु माँसाहेब जिजाऊंच्या जिल्ह्याचा उल्लेख कधीही या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी नव्हता.
हिंदवी स्वराज्याची निर्मिती करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईच्या जिल्ह्याला काँग्रेस राष्ट्रवादीच्या सरकारने कधीही महत्त्व दिले नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे विचार आमच्या हृदयात आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या सेनापतीपेक्षा रयतेचा विचार केला. त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन छत्रपतींच्या आशीर्वादावरती आमच्या सरकारचा फडणवीस साहेब व शिंदे साहेब यांचा उत्तम कारभार अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी चालू आहे. त्याचेच प्रतिबिंब व परिणाम या अर्थसंकल्पामध्ये दिसून येत आहेत. मा जिजाऊंच्या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील वर्षानुवर्ष प्रलंबित असलेल्या प्रकल्पांचा उल्लेख या ठिकाणी अध्यक्ष महोदय 5 वेळा झालेला आहे. स्वातंत्र्य काळानंतर पहिल्यांदाच असं झालं अध्यक्ष महोदय की या मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचा महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये 5 वेळा उल्लेख त्या ठिकाणी झालेला आहे अध्यक्ष महोदय. सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे अध्यक्ष महोदय गेल्या 110-120 वर्षापासून खामगाव व जालना हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी व्हावा अशी मागणी त्या ठिकाणी होती अध्यक्ष महोदय. खामगाव हा विदर्भातील आहे तर जालना हे मराठवाड्यातील आहे. या रेल्वे मार्गाच्या माध्यमातून विदर्भ आणि मराठवाडा हे जे मागासलेले भाग आहेत ते जोडल्या जातील अशी भावना त्या ठिकाणी होती अध्यक्ष महोदय. परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादीने कायमच विदर्भ आणि मराठवाड्यावरती अन्याय करण्याचं धोरण स्वीकारलेलं असल्यामुळे या महामार्गाला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी नकार देण्याचं काम अध्यक्ष महोदय झालं. परंतु आज फडणवीस साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी या विदर्भाला मराठवाड्याला न्याय देण्याचं काम सुरुवात झालेली अध्यक्ष महोदय. खामगाव जालना रेल्वे मार्गाला या ठिकाणी त्याची घोषणा झाली, त्याला निधी देण्याची सुद्धा तरतूद या ठिकाणी केली. सोबतच संत श्रेष्ठ श्री गजानन महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले शेगाव तसेच मा जिजाऊंचे जन्मस्थळ सिंदखेड राजा हे 2 पवित्र शहरं बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहेत. या दोन शहरांना 4 पदरी रस्त्याने जोडून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय मातृतीर्थ जिल्ह्याला एक विकासाचा नवीन मार्ग त्या ठिकाणी फडणवीस साहेबांनी दिलाय अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय त्याच्याबरोबरच आमच्या या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकही वैद्यकीय महाविद्यालय त्या ठिकाणी नव्हतं. महाविकास आघाडीच्या काळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी घोषणा झाली अध्यक्ष महोदय, परंतु घोषणा ही त्या ठिकाणी फक्त घोषणेपुरतीच मर्यादित राहिली, प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली नाही. परंतु आज त्या ठिकाणी या अर्थसंकल्पामध्ये बुलढाणा जिल्ह्याला वैद्यकीय महाविद्यालयाची घोषणा झालेली आहे आणि याच वर्षी या महाविद्यालयाचं बांधकाम सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्हा हा प्रामुख्याने शेतकरी बहुसंख्य असलेला जिल्हा आहे. शेतकरी मोठ्या संख्येने या आमच्या जिल्ह्यामध्ये आहे. या बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी संत्रा संशोधन प्रकल्पाची घोषणा त्या ठिकाणी झालेली आहे. सगळ्या फक्त बुलढाणा जिल्हाच नाही तर संपूर्ण विदर्भातील शेतकऱ्यांसाठी अतिशय जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा असलेला वैनगंगा नळगंगा प्रकल्पाची सुद्धा या ठिकाणी अध्यक्ष महोदय घोषणा झाली. आणि वैनगंगा नळगंगा प्रकल्प हा फक्त नळगंगेपुरताच मर्यादित न राहता पैनगंगेपर्यंत वाढवून घाटमाथ्यावरील बुलढाणा, चिखली, मेहकर, देऊळगाव राजा, सिंदखेड राजा या तालुक्यांचा पण त्याच्यामध्ये समावेश करून अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना जीवनदान देणारीही हा नदीजोड प्रकल्प त्या ठिकाणी राहणार आहे आणि त्याची सुद्धा घोषणा अध्यक्ष महोदय या ठिकाणी झाली. अध्यक्ष महोदय, पीएम किसानच्या धर्तीवरती या संपूर्ण भारतामधून महाराष्ट्र असं राज्य राहिलेलं आहे की पीएम किसानच्या धर्तीवरती त्यांनी महाराष्ट्रामध्ये सुद्धा नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केलेली आहे आणि या नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय प्रति 6,000 रुपये त्या ठिकाणी येणार आहेत. केवळ 1 रुपयामध्ये अध्यक्ष महोदय आपण आज बघतोय बऱ्याचशा पीक विमा कंपन्या आहेत की त्या ठिकाणी जेव्हा शेतकऱ्यांवरती वेळ येते, जेव्हा शेतकरी हा अडचणीत असतो त्यावेळेला तो पीक विमा कंपनीवाला जो आहे तो त्या ठिकाणी हात वरती करतो आणि शेतकऱ्यांना कुठलीही मदत त्या ठिकाणी होत नाही. आणि पीक विमा कधी आपण मागतो, जेव्हा शेतकरी अडचणीत असतो अशा वेळेला आपण त्या ठिकाणी पीक विम्याची मागणी शेतकऱ्यांकडनं होते. या शेतकऱ्यांना कुठेतरी मदत करण्यासाठी, या शेतकऱ्यांचा सहानुभूती विचार करण्यासाठी अध्यक्ष महोदय केवळ 1 रुपयामध्ये त्या ठिकाणी आपण शेतकऱ्यांचा पीक विमा अध्यक्ष महोदय काढणार आहोत. अध्यक्ष महोदय, कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकऱ्यांसाठीची संस्था आहे, शेतकऱ्यांना जीवनदान देणारी ही संस्था आहे. आज वर्षानुवर्ष आपण पाहतो ह्या कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या ताब्यामध्ये होत्या आणि या संस्थेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचं भलं व्हावं अशा कुठल्याही प्रकारचं धोरण त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय नव्हतं. परंतु आज राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवनाची घोषणा त्या ठिकाणी झालेली आहे आणि सोबतच या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवनमध्ये जो शेतकरी निवारा घेईल
त्या शेतकऱ्याला शिवभोजन थाळीने त्या ठिकाणी जेवणाची सुद्धा व्यवस्था अध्यक्ष महोदय केलेली आहे. अध्यक्ष महोदय, अमृत काळातील पंचामृत ध्येयावर आधारित पहिला अर्थसंकल्प आपले मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी सादर केला. सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी अनेक शेतकरी कल्याणाच्या योजना जाहीर केल्यात, परंतु तरी सुद्धा आम्ही काही लोक कल्याणकारी व हिताच्या काही बाबींवरती आपले विचार मांडत आहे. सन 2020 आणि 21 या आर्थिक वर्षात कोरोना काळात अनेक शेतकरी बँकांच्या निर्धारित तारखेत कर्ज भरू शकले नाही, तसेच कर्जाचे नूतनीकरण सुद्धा निर्धारित कालावधीमध्ये करू शकले नाहीत. ज्यांना आता चालू आर्थिक वर्षात नूतनीकरण करताना बँकांच्या व्याजदरात कर्जाची व्याजासह रक्कम जमा करावी लागणार आहे, त्याशिवाय नवीन कर्ज मिळणार नाही. कोरोना काळामध्ये अनेक शेतकरी कर्जाचे नूतनीकरण करू शकले नाहीत. अशा सर्व शेतकरी बंधूंचे पीक कर्जावरील व्याज माफ करावे. जे शेतकरी 30 जून 2023 पर्यंत कोरोना काळातील थकीत कर्ज भरतील त्यांचे व्याज शासनाने माफ करावे, ही विनंती अध्यक्ष महोदय मी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी करते. प्रत्येक जिल्ह्यात किमान 10% थकीत कर्जदार शेतकरी यांना मोठा दिलासा या योजनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी मिळेल. अध्यक्ष महोदय, राज्यात अनेक शेतकऱ्यांचे किसान सन्मान योजनेचे खाते बंद असल्याने त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही. प्रत्येक जिल्ह्यात प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांनी किसान सन्मान योजनेचे खाते पुनर्जीवित करण्याची वारंवार विनंती करूनही त्यांचे खाते अद्यापही सुरू झालेले नाहीत. उदाहरणार्थ माझ्या चिखली मतदारसंघातील मोहद्री या गावामध्ये काही शेतकरी बांधव आहेत, त्यांनी विनवणी केली, उपोषण केले, परंतु स्थानिक तहसीलदार या संदर्भात कुठली दखल अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी घेत नाही. अध्यक्ष महोदय, माझ्याच मतदारसंघातील अंबाशी येथील एक शेतकऱ्याला तो जिवंत असताना सुद्धा त्याला मयत दाखविलेले आहे. सदर शेतकऱ्याने तो जिवंत असल्याचा पुरावा देऊनही त्याच्या खात्यात बदल झालेला नाही. सदर शेतकऱ्यांनी शेतकरी सन्मान योजनेचे खाते बंद झाल्याने त्याने खाते पुनर्जीवित करण्याची ऑनलाईन अर्ज सुद्धा केलेला आहे. त्यामुळे त्या शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजनेचा निधी मिळत नाही. त्यामुळे सदर शेतकऱ्यांच्या खात्यांचे तातडीने पुनर्जीवन करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, एक अतिशय महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी आहे. ओबीसींची नॉन क्रिमिलियरची जी उत्पन्न आहे ते दर 3 वर्षाने आपण वाढवतो. 2017 साली 5 लाखावरून आपण 8 लाखावरती केली, परंतु 2020 मध्ये ही वाढ होणे अपेक्षित होते, परंतु कोविडच्या धर्तीवरती ही वाढ त्या ठिकाणी झाली नाही. अध्यक्ष महोदय, त्यामुळे मी विनंती करते ओबीसींची नॉन क्रिमिलियरची उत्पन्न मर्यादा 8 लाखावरून त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय 15 लाख आपण करावी. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये हा अर्थसंकल्प ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना डोळ्यासमोर ठेवून ठेवलेला होता, त्याच पद्धतीने अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रातील गोर गरीब कष्टकरी महिलांचा सुद्धा विचार करून हा अर्थसंकल्प अध्यक्ष महोदय सादर केलेला आहे. सर्व काही महिलांसाठीच असं धोरण या अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आपल्याला दिसून येतं. लाडकी लेक मी संतांची, मजवरी कृपा बहुतांची या उक्तीप्रमाणे लेक लाडकी योजना अध्यक्ष महोदय या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि मला पूर्ण खात्री आहे ही योजना ज्या पद्धतीने आपण सादर केलेली आहे, शासनाचं मानस आहे, याचं जर योग्य इम्प्लिमेंटेशन त्या ठिकाणी झालं तर नक्कीच आजचा जो आपला महाराष्ट्र हा सेक्स रेशोमध्ये कमी आहे तो भविष्यामध्ये सेक्स रेशो त्या ठिकाणी वाढलेला असेल. अध्यक्ष महोदय, महिलांना एसटी प्रवासामध्ये सरसकट 50% आपण सूट दिलेली आहे, परंतु अध्यक्ष महोदय आजही ग्रामीण भागामध्ये आपण जर विचार केला, ज्या विद्यार्थिनी आहेत, ज्या विद्यार्थिनींना त्या ठिकाणी आपल्या गावावरून तालुक्याच्या ठिकाणी यायचं असते त्या ठिकाणी अद्यापही बसेसची व्यवस्था नाही. तर अध्यक्ष महोदय ही सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी शासनाने लवकरात लवकर करावी. अध्यक्ष महोदय, आजच आमची त्या ठिकाणी महिला व बालकल्याण मंत्री आदरणीय लोढा साहेब यांनी त्या ठिकाणी महिला चौथे सर्वसमावेशक महिला धोरण या संदर्भात बैठक घेतली. मला अपेक्षा अध्यक्ष महोदय सगळ्या आमच्या ज्या महिला सदस्य आहेत त्या सगळ्या महिला सदस्यांच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनांचा विचार करून हे चौथे महिला धोरण त्या ठिकाणी शासन जाहीर करणार आहे. अध्यक्ष महोदय, महिला बचत गटांच्या या चळवळीला बळकटी देण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. आपण बघतो गावागावामध्ये महिला त्या ठिकाणी बचत गटाच्या माध्यमातून आपल्या कुटुंबाला हातभार लावण्याचं काम करत आहेत, परंतु या महिलांनी जेव्हा त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून एखाद्या प्रॉडक्टची निर्मिती केली, मग ते लोणचं असेल, पापड असेल, कुठे वाती असतील, परंतु या सगळ्या गोष्टींना त्यांना योग्य तो प्लॅटफॉर्म मिळत नाही आणि तो प्लॅटफॉर्म मिळत नसल्यामुळे कुठेतरी बचत गटाची चळवळ त्या ठिकाणी मंदावलेली होती, संत गतीने चालू होती. परंतु आज दिल्ली हटच्या धर्तीवरती त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने अशा बचत गटातील महिलांना त्यांचं प्रॉडक्ट विकण्यासाठी हक्काचं एक स्थान त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि मी खरंच या निर्णयाचं खूप अध्यक्ष महोदय मनापासून स्वागत त्या ठिकाणी करते. अध्यक्ष महोदय,
माता सुरक्षित तर घर सुरक्षित हे अतिशय महत्त्वपूर्ण अभियान त्या ठिकाणी आपलं शासन चालवत आहे. एक महिला म्हणून नक्कीच मी त्याचं स्वागत करत आहे. आपण बघतो कोविडच्या काळामध्ये अतिशय तळमळीने काम जर कोणी केलं असेल तर ते माझ्या आशा सेविका आहेत, अंगणवाडी सेविका आहेत, मदतनीस ताई आहेत. गेल्या वर्षानुवर्षे ह्या अंगणवाडी ताई त्या ठिकाणी आपल्या मानधनवाढीसाठी प्रयत्न करत होत्या. परंतु अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या काळामध्ये त्या ठिकाणी घोषणा तर झाल्या, त्यांना आम्ही मदत करू किंवा ज्या माझ्या आशा अंगणवाडी ताई यांचा मृत्यू झालेला आहे, कुटुंबाचा मृत्यू झालेला आहे, त्यांना 50 लक्ष रुपयाचा विमा देऊ. अध्यक्ष महोदय, हा विमाही त्यांना मिळाला नाही आणि मानधनामध्ये कोविड काळामध्ये स्वतःचा जीव त्यांनी धोक्यामध्ये घालून सेवा दिली. परंतु अशा काळात सुद्धा त्यांच्या मानधन वाढींचा विचार महाविकास आघाडीने केला नाही. तो विचार आज त्या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेबांनी केलाय. मी या महाराष्ट्रातील तमाम अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका यांच्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेबांचे मनपूर्वक अभिनंदन करते आणि त्यांचे आभार सुद्धा व्यक्त करते. अध्यक्ष महोदय, आज आपण बघतो अध्यक्ष महोदय, आपण नेहमी म्हणतो महाराष्ट्र हा पुरोगामी आहे आणि अशा पुरोगामी महाराष्ट्रामध्ये महिला भगिनी ह्या शिकत आहेत, स्वतःच्या पायावरती उभ्या राहत आहेत आणि नोकरीच्या निमित्ताने त्या जेव्हा जिल्ह्याच्या ठिकाणी येतात, तालुक्याच्या ठिकाणी येतात, तेव्हा संपूर्ण त्यांना स्वतःलाच नाही तर संपूर्ण कुटुंबाला त्या महिलेच्या सुरक्षिततेची एक चिंता असते. या गोष्टीचा विचार करून आज जिल्ह्याच्या ठिकाणी आपण वसतिगृह अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी करत आहोत. याचं सुद्धा मी मनपूर्वक अभिनंदन करते आणि जेवढ्या या महाराष्ट्रामध्ये नोकरी करणाऱ्या महिला आहेत त्यांच्या वतीने आदरणीय फडणवीस साहेबांचं आणि शिंदे साहेबांचं कौतुक या ठिकाणी अध्यक्ष महोदय करते. अध्यक्ष महोदय, जवळपास 50-60 वर्ष या ठिकाणी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, परंतु या सरकारकडनं समाजातील ठराविकच काही 2-3 समाजाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी झालं. अध्यक्ष महोदय, बाकी समाजाचा कुठेही विचार त्या ठिकाणी झाला नाही. परंतु आज फडणवीस साहेबांनी जो अमृत काळामध्ये अर्थसंकल्प घोषित केलेला आहे, त्या अर्थसंकल्पामध्ये सगळ्या समाजाला न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय राहिलेली आहे. त्याच्यामध्ये जर आपण विचार केला, जे समाज या गेल्या 40-50 वर्षामध्ये वंचित होते अशा सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामध्ये लिंगायत समाजासाठी जगज्योती महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ, गुरव समाज बांधवांसाठी संत काशिबा गुरव युवा आर्थिक विकास महामंडळ, रामोशी समाजासाठी राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ, वडार समाजासाठी पैलवान कैलासवासी मारुती चव्हाण वडार आर्थिक विकास महामंडळ, ही प्रत्येक महामंडळाला अध्यक्ष महोदय 50 कोटींचा निधी देऊन त्या ठिकाणी त्यांना सुद्धा या आर्थिक प्रवासामध्ये सामावून घेण्याचं काम अध्यक्ष महोदय फडणवीस सरकारने या ठिकाणी केलेले आहे. अध्यक्ष महोदय, महानुभव पंथ सुद्धा अतिशय महत्वाचा एक घटक या महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय आहे. महानुभव पंथामध्ये पंचामृताला एक विशेष महत्व अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे आणि या महानुभव पंथामध्ये काशी जर म्हटली तर ती रिद्धपूर आहे आणि या रिद्धपूरचं विशेष महत्व या ठिकाणी जाणून माय मराठीच्या विकासामधलं त्यांचं जे स्थान आहे, त्यांचं जे काम आहे, त्याचा विचार करून अध्यक्ष महोदय रिद्धपूरमध्ये म्हणजेच महानुभव पंथाच्या काशीमध्ये मराठी भाषा विद्यापीठाची सुद्धा स्थापना करण्याची घोषणा या ठिकाणी अध्यक्ष महोदय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केलेली आहे. महानुभव पंथांच्या वतीने मी स्वतः एक महानुभव पंथी आहे अध्यक्ष महोदय, मला माहिती आहे रिद्धपूरचं एक काय स्थान हे महानुभव पंथांच्या लोकांमध्ये त्या ठिकाणी आहे. त्याचा विचार अध्यक्ष महोदय पहिल्यांदा जर कोणी केला असेल तर तो भारतीय जनता पार्टीच्या शिवसेनेच्या या सरकारने केलेला अध्यक्ष महोदय. एक महानुभव पंथांच्या वतीने मी आदरणीय फडणवीस साहेबांचं त्या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करते अध्यक्ष महोदय. या ठिकाणी अध्यक्ष महोदय विविध समाज घटकांच्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांना सुद्धा भरीव निधी देण्याचं काम हे आदरणीय फडणवीस साहेबांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. बार्टी, सारथी, महाज्योती, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ, महात्मा फुले आर्थिक विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळ, शामराव पेजे आर्थिक विकास महामंडळ, इतर मागासवर्गीय वित्त आणि विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती महामंडळ, भटक्या जमाती विकास महामंडळ, मौलाना आझाद अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळांना भरीव निधी देण्याचं काम अध्यक्ष महोदय या ठिकाणी झालेलं आहे. सोबतच संत सेनाजी महाराज केशवशिल्पी महामंडळ, महिला आर्थिक विकास महामंडळांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निधी देण्याचं काम अध्यक्ष महोदय या ठिकाणी केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर या महाराष्ट्रातील सगळ्याच समाजाला न्याय देण्याचं काम या अर्थसंकल्पामध्ये झालेले अध्यक्ष महोदय. तरी सुद्धा आपल्या भाषणामधून या ठिकाणी जयंत पाटील साहेबांनी विशेष उल्लेख केला की या सगळ्या समाजाचा उल्लेख करत असताना किंवा या सगळ्या समाजांना काही ना काही देण्याचं काम फडणवीस साहेबांनी केलं, परंतु मराठा समाजाला
अतिशय सोयीस्करपणे फडणवीस साहेब किंवा हे सरकार विसरलं की काय अशी भावना अध्यक्ष महोदय त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. परंतु अध्यक्ष महोदय खरंच मला या ठिकाणी विचार करावासा वाटतो की खरंच आज राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस किंवा उद्धव साहेबांच्या सेनेमधील जे काही प्रतिनिधी या ठिकाणी आहे त्यांना खरंच मराठा समाजाबद्दल बोलण्याचा अधिकार सुद्धा या ठिकाणी राहिलेला आहे का? आपण बघतोय वर्षानुवर्षापासून मराठी समाज त्या ठिकाणी आरक्षणासाठी अध्यक्ष महोदय संघर्ष करत होता. त्यांच्या संघर्षाने फडणवीस साहेबांच्या त्या ठिकाणी प्रयत्नाने आणि ज्या ज्या आरक्षणासाठी संस्था त्या ठिकाणी काम करत होत्या या सगळ्या संस्थांच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय जे आरक्षण मराठा समाजातील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळालं होतं ते आरक्षण घालवण्याचं पाप या ठिकाणी कोणी केलं असेल अध्यक्ष महोदय तर ते महाविकास आघाडीच्या सरकारने केलं अध्यक्ष महोदय. या महाविकास आघाडीच्या सरकारने अध्यक्ष महोदय या काळामध्ये कोर्टामध्ये जेव्हा हे आरक्षण टिकलं नाही त्या काळामध्ये त्याच्या आधी जेव्हा आरक्षण फडणवीस साहेब असताना आरक्षण होतं आणि त्या मधल्या काळामध्ये असं ठरलं होतं की मराठा समाजातील 1,500 विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नोकरी देण्याचं आपण कबूल केलं होतं. त्यांना ती नोकरी सुद्धा अध्यक्ष महोदय मिळाली होती. परंतु कोर्टामध्ये कुठलाही अभ्यास झाला नाही. जाणीवपूर्वक फडणवीस साहेबांनी हे आरक्षण आणलेलं आहे त्याच्यामुळे हे आरक्षण कोर्टामध्ये टिकलं नाही पाहिजे. फक्त या भूमिकेतून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी महाविकास आघाडी सरकारने जेव्हा जेव्हा कोर्टामध्ये तारीख असायची मराठा आरक्षणाच्या संदर्भातली तेव्हा तेव्हा त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि त्यांच्या दुर्लक्षपणामुळे मराठा समाजाचं आरक्षण गेलं आणि या आरक्षणामुळे अध्यक्ष महोदय मराठा समाजातील तरुण हा पुन्हा एकदा नैराश्यामध्ये गेलेला आहे. अध्यक्ष महोदय 1,500 मुलांच्या ज्या नियुक्त्या त्या ठिकाणी झाल्या होत्या त्या नियुक्त्या सुद्धा त्या ठिकाणी रद्द झाल्या अध्यक्ष महोदय. या अशा नियुक्त्या ज्या मुलांच्या रद्द झाल्यात त्यांची अधिसंख्या पदनिर्मिती करावी अशी मागणी त्यावेळी झाली अध्यक्ष महोदय. परंतु महाविकास आघाडी सरकारने या मागणीकडे पूर्णतः लक्ष केलं. परंतु 2019 साली या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेने जनादेश ज्या सरकारला दिलेला तो सरकार या ठिकाणी स्थापन झालं आणि ते सरकार स्थापन झाल्यानंतर आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून आदरणीय फडणवीस साहेबांच्या माध्यमातून सर्वात पहिलं जर काम कुठलं झालं असेल अध्यक्ष महोदय तर या 1,500 तरुणांना नोकरी देण्याचं काम त्या ठिकाणी झालं अध्यक्ष महोदय. मराठा समाजाच्या अध्यक्ष महोदय मूळ व्यवसाय हा शेती आहे. मराठा समाजातील 70 ते 80% व्यक्ती किंवा त्या ठिकाणची लोकसंख्या आहे हे त्या ठिकाणी शेती करतात अध्यक्ष महोदय. तर या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,900 कोटीची रक्कम अध्यक्ष महोदय जमा होणारे अध्यक्ष महोदय. महाविकास आघाडी सरकारने फक्त आणि फक्त कारखानदारी आणि मोठे मोठे उद्योजक यांना त्या ठिकाणी हमी दिली संरक्षण दिलं परंतु सर्वसामान्य गोरगरीब मराठा समाजांचा कुठेही विचार केला नाही. फक्त आणि फक्त ठराविक त्यांच्या दावणीला जे बांधलेले मराठा आहेत ज्यांचे मोठे मोठे कारखाने आहेत ज्यांच्या मोठ्या मोठ्या शैक्षणिक संस्था आहे यांना संरक्षण देण्याचं काम केलं. परंतु जो गोरगरीब मराठा समाज आहे त्या समाजाला न्याय देण्याचं काम त्या ठिकाणी कोणी केलं असेल तर ते शिंदे साहेबांनी केलं फडणवीस साहेबांनी केलं. मी एक मराठा समाजातील गृहिणी म्हणून महिला म्हणून शेतकऱ्यांची लेक म्हणून खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी महिलांसाठी आणि मराठा समाजातील तरुणांसाठी फायदेशीर असणाऱ्या अर्थसंकल्पाचं या ठिकाणी अभिनंदन करते कौतुक करते आणि थांबते अध्यक्ष महोदय. धन्यवाद. धन्यवाद अध्यक्ष महोदय. बोलायचं सन 2023-24च्या अर्थसंकल्पावर जी चर्चा चालू आहे त्यामध्ये सहभागी होण्यासाठी अध्यक्ष महोदय मी उभा आहे. माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी जवळपास पंचामृताचा लाभ घेतलेलाच आहे. कोणी चांगल्या पद्धतीने घेतला कोणी वाईट पद्धतीने घेतला कोणी कौतुक केलं कोणी सूचना दिल्या काही सुधारणा कोणाच्या अपेक्षित आहेत. अध्यक्ष महोदय या पंचामृतांमध्ये पहिलं अमृत कृषी विभागावर जे या अर्थसंकल्पावर त्याच्यावर जो प्रकाश टाकण्यात आलेला अध्यक्ष महोदय सर्वात महत्वाचा म्हणजे आपल्या राज्याचा आर्थिक कणा हा कृषी क्षेत्रातून अध्यक्ष महोदय हा येतो. आपल्या राज्याची जी अर्थव्यवस्था आहे ही कृषी आधारित आहे. पण मागच्या काळामध्ये अध्यक्ष महोदय अतिवृष्टी असेल नैसर्गिक आपत्ती असेल यामुळे मोठा आघात आपल्या शेतकरी बांधवावर झालेला आहे. आदरणीय कृषी मंत्री सभागृहातून नुकतेच गेलेले आहेत पण आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की जो SDRFचा नियम आपण 2 हेक्टरवरून 3 हेक्टर केला आणि मदतीचा निकष सुद्धा वाढवण्यासाठी त्यांनी निर्णय जाहीर केला तर अध्यक्ष महोदय हे सगळे करताना काही भागातील शेतकऱ्यांना आमच्या वाशिम जिल्ह्यातील काही तालुके आहेत आमचा रिसोड मालेगाव तालुका आहे यातील काही गावांना त्या शेतकऱ्यांना अजूनही ती मदत म्हणजे सततच्या पावसामध्ये काही प्रस्ताव इथे आलेले आहेत. पूर
ज्या भागांमध्ये आला, नदीकाठच्या शेतांचे सर्वे सुद्धा झालेले आहेत अध्यक्ष महोदय, त्यांना अजून मदत मिळाली नाही. मी आपल्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी करतो. आदरणीय सहकार मंत्री सुद्धा नुकतेच सभागृहातून गेले अध्यक्ष महोदय. आपल्या राज्यामध्ये शेतकऱ्यांना व्याजमाफी योजना राबवली जाते अध्यक्ष महोदय. पंजाबराव देशमुख व्याजमाफी योजना, यामध्ये यापूर्वी केंद्र शासन 2% व्याज सवलत द्यायचं आणि आपलं राज्य 2% सवलत द्यायचं, असं 4% व्याज सवलत शेतकऱ्यांना मिळते अध्यक्ष महोदय. तर या वर्षीपासून केंद्र शासनाने आपली व्याज सवलत ही 1.5% पर्यंतच मर्यादित केलेली आहे अध्यक्ष महोदय. यावर्षी शेतकऱ्यांना नियमित कर्ज भरताना राज्य शासन त्याचं 2% व्याज सवलतीचं नक्कीच भरणार अध्यक्ष महोदय, पण केंद्र शासनाचा वाटा 1.5% आल्यामुळे शेतकऱ्यांना 0.5% भुर्दंड अध्यक्ष महोदय पडणार आहे. मी आपल्या माध्यमातून राज्य शासनाला विनंती करतो की 0.5% व्याज जे शेतकऱ्यांवर भुर्दंड पडणार आहे त्या बिचाराला अजून त्याची माहिती सुद्धा नसेल. जेव्हा तो आपलं कर्ज भरायला बँकेत जाईल तेव्हा त्याला लक्षात येईल की आपल्याला ही वरची रक्कम भरायची आहे. आपल्या माध्यमातून विनंती करतो की शेतकऱ्यांचा 0.5% जो हिस्सा आहे तो राज्य शासनाने 2% वरून 2.5% करावे, म्हणजे शेतकऱ्यांवर तो भुर्दंड पडणार नाही. अध्यक्ष महोदय, या अर्थसंकल्पामध्ये पीक विमा योजना आता शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, पीक विमा 1 रुपयात जरी मिळत असली तरी पीक विमा राबवताना, ही योजना राबवताना किंवा तक्रारी केल्यानंतर शेतकऱ्यांना मदत मिळण्यात सोयीस्कर होण्यासाठी काही गोष्टीची सुधारणा करणे गरजेचे आहे अध्यक्ष महोदय. यावर्षी मोठ्या प्रमाणात आमच्या जिल्ह्यामध्ये पीक विम्याच्या तक्रारी झाल्या. तक्रारी झाल्यानंतर शेतकऱ्यांचे डॉकेट आयडी जे जनरेट झाले, डॉकेट आयडी जनरेट झाल्यानंतर पीक विमा प्रतिनिधींनी त्यांच्या शेतात जाऊन पाहणी करणे गरजेचं असते अध्यक्ष महोदय. पण इथे पीक विमा प्रतिनिधीच्या हलगर्जीपणामुळे काही शेतकऱ्यांची शेताची पाहणी, नुकसानीची पाहणी अध्यक्ष महोदय झाली नाही. डॉकेट आयडी जनरेट झाल्यानंतरही त्या शेतकऱ्यांना आज त्यांच्या खात्यात पैसे मिळत नाहीत अध्यक्ष महोदय. त्या शेतकऱ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने जसा खामगाव जालना रेल्वे मार्गाचा बजेटमध्ये उल्लेख केला आहे, त्याचा समावेश केलेला आहे अध्यक्ष महोदय. तसाच आमचा जालना वाशिम बडनेरा हा जर रेल्वे मार्ग राज्य शासनाने पुढच्या बजेटमध्ये जर इन्व्हॉल्व केला तर अध्यक्ष महोदय, वाशिम जिल्ह्यामध्ये पोहरादेवी असेल, आमचं शिरपूर जैन असेल, आपल्या शेजारील लोणार असेल किंवा सिंदखेड राजा असेल, या सगळे जे ऐतिहासिक महत्व असलेले जे क्षेत्र आहेत हे रेल्वेने जोडले जातील आणि देशभरातील जे काही भाविक असतील किंवा पर्यटक असतील यांना येण्यासाठी सोयीचं होईल. अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये जलयुक्त शिवार योजना टप्पा 2 जाहीर करण्यात आलेली आहे. पूर्वी सुद्धा जलयुक्त शिवार टप्पा 1 मध्ये जी गावं हाताळण्यात आलेली आहेत अध्यक्ष महोदय, ती 100% टँकर मुक्त झाली आहे का याचं अवलोकन झालं पाहिजे अध्यक्ष महोदय. आणि या जलयुक्त टप्पा 2 योजनेमध्ये जे गावं निवड करण्यात येतील ते 100% टँकर मुक्त झाले पाहिजे अशी संकल्पना या योजने माध्यमातून झाली पाहिजे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपल्या निराधार योजनेमध्ये जे काही आपले निराधार व्यक्ती असतील, श्रावणबाळ योजनेतील लाभार्थी असतील, यांचे 500 रुपये अनुदान जे वाढवण्यात आले ते अतिशय स्वागतार्ह निर्णय आहे अध्यक्ष महोदय. पण नक्कीच त्यांची उत्पन्नाची जी अट 21,000ची आहे त्यामध्ये वाढ होऊन ती 75,000 अध्यक्ष महोदय ती करण्यात यावी. कारण की आजच्या काळात 21,000 हे कुठल्याच काम करणाऱ्या व्यक्तीला उत्पन्न मिळत नाही, त्याच्यामुळे जास्तच उत्पन्न त्यांचं झालेलं आहे. आणि हे अनुदान वाटप करताना अध्यक्ष महोदय ते रेग्युलर देण्यात यावं, म्हणजे नियमितपणा त्यामध्ये असावा असं मी आवर्जून उल्लेख करतो अध्यक्ष महोदय. पीएम किसान योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने नमो किसान योजना जाहीर केलेली आहे अध्यक्ष महोदय. त्यामध्ये पूर्वी 6,000 रुपये मिळायचे, आता 6,000 अजून त्यामध्ये वाढीव मिळणार आहेत अध्यक्ष महोदय. पण ही योजना राबवताना कुठेतरी शेतकऱ्यांच्या प्रोफाईलमध्ये ज्या अडचणी आहेत त्यामधील चुका असतील किंवा त्यांच्या नावामधली चुका असतील किंवा एका शेतकऱ्याचं शेत एका गावामध्ये आहे, राहतो तो दुसऱ्या गावामध्ये, अशा शेतकऱ्यांना सुद्धा लाभ अध्यक्ष महोदय मिळाला पाहिजे. यामध्ये यंत्रणा जागरूक करून त्या ज्या काही गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करून त्या शेतकऱ्यांना लाभ मिळावा असे अध्यक्ष महोदय आपण आदेश करावे. अध्यक्ष महोदय, आज मोठ्या प्रमाणात कर्मचारी आपल्या राज्यामध्ये, आदरणीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा सभागृहात आहेत, त्यांनी आज काम बंद आंदोलन, एक त्यांची रास्त मागणी जुनी पेन्शन योजना राबवण्यासाठी आपल्या सगळ्यांसमोर त्यांनी मांडली आहे. या योजनेला 4 राज्यांमध्ये मान्यता मिळालेली अध्यक्ष महोदय, आपल्या राज्याने सुद्धा ती मान्यता द्यावी अशी आपल्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करतो आणि माझे शब्द थांबवतो. गीताताई, 1 मिनिट. हा हा अरे माईक माईक झालं सर. अध्यक्ष महोदय, राज्य सरकारी कर्मचारी, मध्यवर्ती संघटना व त्यांच्याशी संलग्नित असणाऱ्या वेगवेगळ्या कर्मचारी संघटनांनी राज्य शासनाला निवेदन देऊन जुनी निवृत्ती वेतन योजना
त्वरित लागू करण्याची मागणी केलेली आहे। राज्यामध्ये दिनांक 1 नोव्हेंबर 2005 पासून राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना NPS लागू करण्यात आली आहे। याकरिता केंद्र शासनाने कायदा केला असून त्या अनुषंगाने सर्व राज्यांना सूचना देखील वितरित केल्या आहेत। या पार्श्वभूमीवर जुनी निवृत्ती वेतन योजना लागू करण्यामध्ये होणाऱ्या संभावित परिणामांच्या संबंधाने कर्मचारी संघटनांशी विविध स्तरावर बैठका आयोजित करण्यात आल्या होत्या। तसेच लोकहित लक्षात घेऊन कर्मचाऱ्यांनी संपावर जाऊ नये असे आवाहन देखील करण्यात आलं होतं। राज्य सरकारमध्ये काम करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर सुरक्षित, सन्मानजनक व आरोग्य संपन्न जीवन व्यतीत करता यावे याकरिता आवश्यक असणाऱ्या सर्व उपाययोजना करण्यात येतील ही बाब शासनाने तत्वतः मान्य केलेली आहे। परंतु जुनी निवृत्ती वेतन योजना पुन्हा लागू करताना उपलब्ध होणाऱ्या सर्व पर्यायांचा सारासार विचार करणे आवश्यक आहे। ही बाब सर्व अधिकारी, कर्मचारी यांच्या नजरेस आणून देण्यात आली आहे। दिनांक 10 मार्च 2023 रोजी संघटनांच्या प्रलंबित मागण्यांबाबत मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली झालेली बैठक आणि दिनांक 13 मार्च 2023 रोजी माझ्या अध्यक्षतेखाली झालेली बैठक की ज्यामध्ये उपमुख्यमंत्री व दोन्ही सभागृहांचे विरोधी पक्षनेते सुद्धा उपस्थित होते। यामध्ये संघटनांच्या प्रलंबित मागण्यांबाबत चर्चा करण्यात आली। प्रस्तुत बैठकीमध्ये राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली व जुनी निवृत्ती वेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करण्यासाठी समिती नेमून समितीने त्या अनुषंगाने शासनास अहवाल सादर करण्याबाबत या ठिकाणी निर्णय घेण्यात आला आहे। सदर समितीमध्ये भारतीय प्रशासकीय सेवेतील खालील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांचा समावेश आहे। श्रीयुत सुबोध कुमार, श्रीयुत KP बक्षी, श्री सुधीर कुमार श्रीवास्तव, संचालक लेखा व कोषागारे हे या समितीचे सचिव म्हणून काम पाहतील। सदर समिती राष्ट्रीय निवृत्ती वेतन प्रणाली व जुनी निवृत्ती वेतन योजना यांचा तुलनात्मक अभ्यास करून राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेतील सभासदांना सेवानिवृत्ती अंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजनेबाबतची शिफारस अहवाल शासनास 3 महिन्यात सादर करेल। राज्य शासनामधील सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्याबद्दल शासनाची भूमिका ही सहानुभूतीची आणि मदतीचीच राहील याचा मी कालही उच्चार केला होता आणि आजही या ठिकाणी त्याचा पुनरुच्चार करू इच्छितो। खरं म्हणजे काल अध्यक्ष महोदय एक या बैठकीमध्ये जे मध्यवर्ती संघटनेचे पदाधिकारी होते त्यांच्याबरोबर सविस्तर चर्चा झाली आणि त्या चर्चेमधून शेवटी शासन म्हणून आपण जे काही राज्य कारभार चालवतोय त्यामध्ये या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची देखील महत्त्वाची भूमिका आहे हे देखील आम्ही काल विशद केलं। त्यामुळे शेवटी या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या बाबतीमध्ये शासनाची भूमिका सकारात्मक आहे। परंतु या ठिकाणी मी निवेदनात म्हटल्याप्रमाणे आपण जे काही निर्णय घेणार आहोत त्याचं काय फायनान्शियल इम्प्लिकेशन जे आहे किंबहुना त्याच्या निर्णय घेतल्यानंतर त्याचे जे काही परिणाम आहेत या सगळ्याचा सारासार विचार होण्याची आवश्यकता आहे। आणि म्हणून काही त्यांच्याकडून काही आम्हाला सूचना आल्या, आपल्याकडून काही सूचना आल्या, पण शेवटी हे सगळं जे काय आहे हे व्हेरीफाय होण्याची देखील आवश्यकता आणि त्यासाठी आपण एक समिती नेमली पाहिजे अशा प्रकारचा विचार, अशा प्रकारची भूमिका आपण घेतली। आणि यामध्ये खऱ्या अर्थाने जे काही सूत्र ठरेल, आजही काही संघटनांचे प्रतिनिधी मला भेटले आणि शेवटी चर्चेतूनच आपल्याला मार्ग काढायचा आहे। सरकारने कुठली नकारात्मक भूमिका घेतलेली नाही, कालही नव्हती, आजही नाही, परंतु या ठिकाणी चर्चेद्वारेच आपण कालही आम्ही त्यांना सांगितलं शेवटी चर्चा केल्यानंतर मार्ग निघू शकतो आणि त्याप्रमाणे आजही काही संघटनांचे प्रतिनिधी आम्हाला भेटले, सकारात्मक देखील त्यांच्यातून चर्चा झाली आणि जे काही या निर्णयामधून जे सूत्र ठरेल त्याच्यामध्ये काही मुद्दे असे काल आले होते की हा निर्णय होईपर्यंत बरं जी काही रिटायरमेंट आहे त्यालाही कालावधी अजून बराच आहे। म्हणजे आजच आपण आम्ही त्यांना विनंती काल केली होती की हे संपाचं जे काही तुम्हाला निर्णय घ्यायचा तुम्ही कधी घेऊ शकता, यासाठी त्यांचा तो काही अधिकार आहे, परंतु आज निर्णय घेण्याची आवश्यकता नाही,
कारण आजच आपला जे काही निवृत्ती जी आहे ती आज तातडीने कोणी कर्मचारी निवृत्त होत नाहीये. पण त्यांनी एक मुद्दा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय उपस्थित केला होता की आता या दरम्यान निर्णय होईपर्यंत काही लोक निवृत्त होतील, मग त्यांचं नुकसान होईल. तेही आम्ही सांगितलं की निवृत्त जे मध्ये होतील निर्णय घेईपर्यंत त्यांना देखील या जे सूत्र ठरेल त्या सूत्राचा लाभ त्यांना देखील होईल, त्यांना देखील त्याच्यातून वंचित ठेवता येणार नाही, हे देखील आम्ही त्यांना सांगितलं. आजही मी पुन्हा या ठिकाणी सांगू इच्छितो. त्यामुळे यामध्ये एवढंच आहे की शासन पूर्णपणे सकारात्मक आहे आणि ज्या संघटना आहेत त्यांनी देखील आजही काही संघटनांनी चर्चा केली. या देखील मध्यवर्ती संघटनांच्या ज्या संलग्न संघटना आहेत त्यांनी देखील चर्चा करावी. सरकार पूर्णपणे सकारात्मक दृष्टीने या सगळ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या मागण्यांकडे पाहत असते. म्हणून गेल्या 7-8 महिन्यामध्ये अनेक निर्णय देखील आपण मोठे धोरणात्मक निर्णय देखील घेतलेले आहेत. त्यामुळे जे काही सूत्र ठरेल त्या सूत्रानुसार जे निवृत्त मध्ये होतील त्यांनाही त्याचा लाभ होईल. किंबहुना जी त्यांची भीती होती की निवृत्तीनंतर आम्हाला खात्री म्हणजे साशंक होते, तो देखील जबाबदारी सरकारची आहे असं देखील आम्ही त्यांना सांगितलं. आजही मी पुन्हा एकदा सांगतो की पुन्हा एकदा त्यांनी विचार करण्याची आवश्यकता आहे, सरकारबरोबर चर्चा करण्याची आवश्यकता आहे आणि जी काही लोकांची गैरसोय जी या संपामुळे होऊ शकते ती टाळण्यासाठी आपण सकारात्मक चर्चा दोन्ही बाजूनी झाली पाहिजे. त्यामुळे त्यांनी संप जो आहे तो देखील मागे घ्यावा आणि चर्चा करावी. चर्चेतून आपण मार्ग काढू. कारण शेवटी टोकाची भूमिका जेव्हा आपण कधी घेतो की जेव्हा आपण चर्चेला तयार नसतो. सरकार पूर्णपणे चर्चेला तयार आहे आणि त्यांनाही माहिती आहे की सकारात्मक चर्चा करण्याची किंवा सकारात्मक निर्णय घेण्याची भूमिका सरकारने घेतलेली आहे. त्यामुळे लोकांची, नागरिकांची ज्या काही अत्यावश्यक सेवा असतील, पाणी पुरवठा असेल, या कुठल्याही सेवांवर परिणाम होऊ नये, आरोग्य विभागातल्या रुग्णांची गैरसोय होऊ नये अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे आणि त्यांची तीच भूमिका आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी त्यांना विनंती करेन, चर्चेद्वारे आपण प्रश्न सोडू, परंतु जो काही संप पुकारलेला आहे तो मागे घ्यावा एवढीच या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी विनंती करतो. शासन सकारात्मक आहे हे पुन्हा एकदा मी या ठिकाणी सांगू इच्छितो. गीताताईजी. अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थमंत्र्यांनी गुरुवार दिनांक 9 मार्च 2023 रोजी आपल्या राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेत मांडला आणि त्यावर मी माझे थोडक्यात म्हणणे मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, हा अर्थसंकल्प राज्यातील सर्व घटकांना न्याय देणारा ठरणार आहे आणि या अर्थसंकल्पात माननीय अर्थमंत्र्यांनी महिलांसाठी अनेक उपाययोजना जाहीर केल्या. त्यासाठी मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानते. माझ्या शहराची महिला जेव्हा मी पोहोचली अर्थसंकल्पानंतर तर तेव्हा त्यांनी जेव्हा आभारांचा वर्षाव केला आणि सांगितलं की आमचे हे मांडणं नक्कीच आपण अर्थ मंत्र्याकडे पाठवा, तेव्हा मला कळालं की नाही, खरंच यावेळचा जे अर्थसंकल्प आहे ते खरंच महिलांना खुश करणारा आहे. त्यांच्यावर खूप सारी योजनाचा वर्षाव केला आहे अर्थमंत्र्यांनी, त्यासाठीही त्यांचा आभार मानायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ठाणे जिल्ह्यातील मीरा भाईंदर या शहराचा गेल्या 2 ते 3 वर्षापासून मोठ्या प्रमाणावर विकास होत आहे. त्यामुळे शहरातील लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे. मीरा भाईंदर शहरातील पूर्व पश्चिम विभागाला वाहतुकीने जोडण्यासाठी सध्या भाईंदर येथे एकमेव रेल्वे लाईन वरील उड्डाणपूल उपलब्ध आहे. अध्यक्ष महोदय, काही कारणास्तव जर ते कोसळला तर वेस्ट आणि ईस्ट मध्ये जोडणारा एकही रस्ता आमच्याकडे नाही आहे आणि वाहतूक कोंडी तेवढी त्या ब्रिजवर असते की दिवसेंदिवस वाढते वाहन संख्या आणि त्यामुळे झालेली वाहतूक कोंडी तर आहेच, पण जर ते ब्रिज काही भागाने काही कारणास्तव बंद पडला तर ईस्ट आणि वेस्ट मध्ये जायला दुसरा ब्रिज त्या शहरामध्ये उपलब्ध नाही आहे. अध्यक्ष महोदय, शहराची संख्या 15 लाखला ओलांडून गेलेली आहे आणि त्यासाठी दुसरा ब्रिज असणं खूप गरजेचं आहे. म्हणून एक दुसरा उड्डाणपूल हे मीरा रोड इथे उभारल्यास जर
राज्य शासनाला आपल्या माध्यमातून मी ती विनंती करणार की त्यासाठी लागणारी निधी लवकरात लवकर मंजूर करून दुसरा पूल नक्कीच लवकरात लवकर उभारावा. अध्यक्ष महोदय, भाईंदर पश्चिम येथील उत्तन आणि सर्वे क्रमांक 352 यात जवळजवळ 100 हेक्टर जागेपैकी 31 हेक्टर जागा तिथे बायोडायव्हर्सिटी पार्क म्हणून आरक्षित आहे. अध्यक्ष महोदय, गेल्या 5 वर्षांनी माझे प्रयत्न आहे तिथे बायोडायव्हर्सिटी पार्क उभारायचा आणि त्यासाठी मी बरेच पत्रव्यवहारही केले आहे आणि सदर जागा हे कलेक्टरच्या ताब्यात ताब्यात असेल म्हणून ते प्रक्रिया सुरू करता येत नाही आणि माझे भरपूर प्रयत्न तिथे बायोडायव्हर्सिटी पार्क उभारायचे आहे. तर भाईंदर महानगरपालिकेला ते हस्तांतरित करून तिथे एक चांगलाच बायोडायव्हर्सिटी पार्क उभारण्यात यावे आणि त्यासाठी जे निधी लागणार आहे त्याचीही सरकारकडून तरतूद करण्यात यावी अशी मी मागणी करत आहे. आणि त्याचप्रमाणे उर्वरित जागेवर आंतरराष्ट्रीय दर्जाचे पर्यटन केंद्र उभारले तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होऊ शकते. अध्यक्ष महोदय, ते जागा पर्यटनसाठी खूप आयडेंटिकल आहे. आयडेंटिफाय करायला म्हणजे तिथे पॅराग्लायडिंग, पॅरासायकलिंग असे पर्यटनही विकसित होऊ शकते. तर मुंबईचा लगत अशी एक जागावर जर ते पर्यटन उपलब्ध करून दिले तर ते एक आकर्षण उत्तन शहरासाठी खूप चांगलं होणार आणि त्यामुळे हे पर्यटनही तिथे सुरू करता येईल. त्यासाठी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे का तिथे एकदा नक्कीच आपण एक दौरा करून आणि तिथे आपण एक मीटिंग आपल्या द्वारी बोलवून तिथे ॲडव्हेंचरस पर्यटन होऊ शकते की नाही ते कन्सल्टंट नेमून त्या दिशेमध्ये प्रयत्न जर केला तर नक्कीच मुंबई लगत एक खूप चांगलं असं ॲडव्हेंचरस पर्यटनही उभारू शकतात, त्यात काही शंका नाही. अध्यक्ष महोदय, मीरा भाईंदर महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणावरील जागा हा जिल्हाधिकारी यांच्या ताब्यात असल्याने त्या जागावर मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम सुरू आहे. परंतु जिल्हाधिकारी यांच्या ताब्यात असल्या कारणाने सदर अनधिकृत बांधकामावर मीरा भाईंदर महानगरपालिकेला अनेक अडचणी निर्माण होत आहे. सदरच्या जागा महानगरपालिकेकडे हस्तांतरित केल्यास त्या जागेवर नवीन प्रकल्प उभारू शकू. अध्यक्ष महोदय, आत्ताच माझा गुजरातचा प्रवास झाला आणि तिथे बरेच असे ग्रीन एनर्जी पार्क आहे आणि तशी एक ग्रीन एनर्जी पार्क ही आम्ही उत्तनमध्ये कलेक्टर लँडमध्ये ते उभारू शकू कारण तिथे वारंहीच खूप चांगलं आहे आणि सूर्यप्रकाश पण आहे. तर ग्रीन एनर्जी पार्क विकसित करायला काहीच अडचण येणार नाही. तर माझी मंत्री महोदयांना विनंती राहणार की त्यासाठीही त्या दिशेवर काम करायला तरतूद करावी. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने शिवकालीन किल्ल्याच्या संवर्धनासाठी 300 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्याची घोषणा या अर्थसंकल्पात केली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात भाईंदर पश्चिम येथील जंजिरे धारावी हा शिवकालीन किल्ला अस्तित्वात आहे. सदर किल्ला फारच जीर्ण झाल्याने त्याचं मोठ्या प्रमाणावर संवर्धन करण्याची गरज आहे आणि त्यासाठी भरीव निधीची उपलब्धता करून देण्याची मागणी मी करत आहे. अध्यक्ष महोदय, मीरा भाईंदर शहरामध्ये अनेक धर्माचे लोक राहत आहेत. नित्यदिनी शहरामध्ये विविध धर्माचे सण, मिरवणुका, समारंभ इतरही धार्मिक कार्यक्रम साजरे करण्यात येत आहेत. अशा वेळी सार्वजनिक सुरक्षितता, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखणे, धार्मिक कार्यक्रम व मिरवणुकावर नियंत्रण ठेवले, वाहतुकीचे नियंत्रण करणे, अतिरेकी कारवाई रोखणे तसेच संवेदनशील भागावर लक्ष ठेवणे इतरही बाबी परिणामकरित्या हाताळण्याकरिता अत्याधुनिक यंत्रणा म्हणून सीसीटीव्ही यंत्रणा कार्यान्वित करणे अत्यंत आवश्यक झाले आहे. अध्यक्ष महोदय, मला असं वाटते का अशी एकही सिटी MMRDA असो किंवा मुंबई असो जिथे सीसीटीव्ही कॅमेरा नसेल तसं तिथे सीसीटीव्ही कॅमेऱ्याची खूपच गरज आहे. कारण वाढती चोरी, वाढती चेन स्नेचिंग आणि वाढती वाहतूक कोंडी, जर सीसीटीव्ही कॅमेरा नसेल तर तिथे त्या भागात खूपच प्रॉब्लेम होत असते. म्हणून तिथे 200 कोटी रुपयाचा खर्च आमचा पूर्ण सिटी सीसीटीव्ही कॅमेरामधून लेस करायला आपल्याला उपलब्ध करून द्या अशी मागणी मी आपल्याद्वारे मंत्री महोदयाकडे करते. अध्यक्ष महोदय, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय स्थापन होऊन आज 1.5 ते 2 वर्षाचा कालावधी लोटला आहे. परंतु आजही पोलीस आयुक्तालयाचा कारभार भाड्याच्या इमारतीमधून चालवला जात आहे.
आणि पोलीस मुख्यालयाची आपला हक्काची वास्तू असणे अत्यंत गरजेचे आहे आणि त्यासाठी माझी पत्रव्यवहारी वारंवार झाली आहे. तर तिथे 7,346 चौरस मीटर जमीन पोलीस खात्यातर्फे विनंती करून ताब्यात घेतलेली आहे आणि सदर जमिनीचा सातबारा पोलीस खात्याच्या नावावर ऑलरेडी झालेला आहे. अध्यक्ष महोदय, त्या सदर जमिनीचा नकाशा प्राप्त करून पण घेण्यात आलेला आहे. तर सदर जागेवर इमारत बांधकाम करण्याकरिता वास्तुविशारद श्री संजय राजदान यांनी नेमणूक करण्यात आली आहे. प्रस्तुत जागा मीरा भाईंदर महानगरपालिकेकडून हस्तांतरित करून घेण्यात आली असून तेथील अतिक्रमण काढून पत्र्याचे कंपाऊंड ही करून रेडी आहे. तर वरील ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आराखड्यातील पोलीस आयुक्त मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय करिता आरक्षित केलेल्या जागेपैकी पोलीस खात्याच्या नावावर आणि हस्तांतरित केलेल्या जागेवर मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय इमारत उभारण्यास सध्या स्थितीत कोणतीही अडचण येणार नसल्याने वास्तुविशारद श्री संजय राजदान यांनी सांगितलं आहे. तर मीरा भाईंदर वसई विरार यांनी व्यवस्थापकीय संचालक पोलीस आयुक्तालय कार्यालय इमारतीचे बांधकाम गृहनिर्माण व कल्याण महामंडळ तर्फे सुरू करण्याबाबत विनंतीही केली आहे. तर याबाबत माननीय अर्थमंत्री महोदयांना मी विनंती करते की आपण त्याचा योग्य विचार करून त्यासाठी लागणारी निधी उपलब्ध करून द्यावी. अध्यक्ष महोदय, माननीय अर्थमंत्र्यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मुंबई शहरासाठी खूप मोठ्या प्रमाणावर तरतूद केली आहे. दरवेळी जेव्हा मी इथे सभेत ऐकत असते तेव्हा मुंबई किंवा दुसरी ठिकाणीचा जेव्हा उल्लेख असते तेव्हा मला असं वाटते का मीरा भाईंदर सारख्या MMRD रिजन जे आहे ते कुठेतरी निग्लेक्ट होते आहे, त्यासाठी तेवढं हे दिलं जात नाही. तर माझी अशी विनंती आहे, जसं एक आता आपण दवाखाना सगळीकडे उभारायचा निर्णय घेतलेला आहे आणि ते MMRD रिजन मध्ये पण होणार आहे, तसंच जे योजना इथे राबवली जाते ते योजना MMRD रिजन मध्येही राबवली जायला पाहिजे अशी माझी मागणी आहे. कारण MMRD रिजन हे काय मुंबईपासून वेगळा नाही आहे. म्हणजे आपण मुंबईमध्ये जे परवडणारी घरे ज्यांना उपलब्ध नसते ते सर्व जाऊन MMRD रिजन मध्ये राहतात आणि आता MMRD रिजन हे सगळ्यात फास्ट डेव्हलपिंग रिजन्स असल्याने तिथे इन्फ्रास्ट्रक्चर, तिथे लागणारी भरीव निधीची खूप गरज आहे आणि म्हणून यामार्फत माझी विनंती राहणार मंत्री महोदयांना की MMRD रिजन कडे पण चांगलं लक्ष देऊन त्या रिजनसाठीही निधी उपलब्ध करून द्यावा. तिथेही विविध योजना करिता मध्ये पाणी असो, मग ते इन्फ्रा असो, मग ते बुवारी गटर असो, त्या वास्तूला लागणारी निधी लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याची मागणीही मी करते. अध्यक्ष महोदय, माझं हे पहिलं टर्म आहे आणि मी जेव्हा आजचं पूर्ण दिवसाचं हे घेतलं तेव्हा मला कळालं की पेन्शन योजनासाठी आपले कर्मचारी संपावर गेले आहे. आणि जेव्हा मी बघितलं की ते हे केव्हापासून बंद झाले, मला आश्चर्य वाटलं. 2005 पासून बंद झालेली पेन्शन योजना म्हणजेच काँग्रेस NCPचे आघाडी सरकारच्या काळामध्ये बंद झालेली पेन्शन योजना चालू करायला जेव्हा पाटोले साहेब सांगत होते तेव्हा मला खरंच आश्चर्य वाटलं की जर आपण ते योजना चालू करायची आपल्याला विनंती करतात तर आपण बंदच कशाला केली. मी नवीन असल्यामुळे मला ते माहीत नाही आहे, पण यांनी ते सांगायची कृपा करावी. धन्यवाद सर. शेवटची एक लाईन सांगते सर. बोला. मला म्हणजे हे बघून फक्त मी खूप सारी काही शेरोशायरी म्हणत नाही, पण त्यांची विनंती ऐकून एक शेर म्हणायला मलाही आज आवडणार. औरों के ख्यालात की लेते हैं तलाशी और अपने गिरेबान में झांका भी नहीं जाता. खूप धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्मान्य सर्व सभासदांना, सदस्यांना विनंती की आपण खूप साऱ्यांना आपल्याला अजून बोलायचं आहे आणि आज चर्चेचा शेवटचा दिवस आहे. एक 2-2 मिनिटात जर संपवले निवड मुद्दे मांडले पाच मिनिटं बोला. चला बोला. तनपुरे साहेब. एवढ्या लोकांना बोलायचे, परत बोलायचंच आहे ना आपल्याला पुरवणी मागण्यावर. बोला. अध्यक्ष महोदय, अर्थसंकल्पावरती 2 मिनिटं नाही, मी 20 मिनिटं बोलणार आहे. अर्थसंकल्पावरती चर्चेदरम्यान अध्यक्ष महोदय आपण मला बोलण्याची संधी दिली, आपले आभार मानतो. पण 2 मिनिटं नाही, 15 मिनिटं तरी बोलू देत. 5 मिनिटं.
जे काही स्वप्नरंजन अध्यक्ष महोदय या बजेटमुळं राज्यातल्या शेतकऱ्यांचं नागरिकांचं जे काही स्वप्नरंजन चांगल्या पद्धतीने झालेलं आहे त्याच्यावरती खरं मी बोलणार आहे. विशेषतः राज्यातल्या शेतकऱ्याला असं काही दाखवण्यात आलेलं आहे, अशी मोठी मोठी स्वप्न या राज्यातल्या शेतकऱ्याला खरं अध्यक्ष महोदय या बजेटमधनं दाखवलेली आहेत. मी डायरेक्ट मुद्द्यावरती येतो, तर वेळ कमी आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सांगण्यात आलं की बाबा 1 रुपयामध्ये आता शेतकऱ्याला पूर्वी जे 2% भरायला लागायचे ते आता 1 रुपयाला शेतकऱ्याचं कॉन्ट्रीब्युशन ठेवलेलं आहे. चांगली गोष्ट आहे अध्यक्ष महोदय, परंतु अध्यक्ष महोदय आम्हा शेतकऱ्यांची मागणी काय होती, या प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये आमची अडचण काय होती, हेच जर या सरकारला कळत नसेल तर हे मोठं शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे. अध्यक्ष महोदय, आमचं म्हणणं होतं की प्रीमियम बद्दल आमचा वाद नव्हता, पण ज्या पद्धतीने ही पीक विमा प्रधानमंत्री पीक विमा योजना हाताळली जात होती, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची थट्टा होत होती, अक्षरशः हजार 1200 रुपयांचे विमा त्या ठिकाणी रुपये शेतकऱ्यांना मिळाले, त्याच्यावरती आमचं ऑब्जेक्शन होतं की यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. परंतु अध्यक्ष महोदय, मी काय आकडेवारी या आपल्याला दाखवतो. टीव्हीवरती आम्ही ऐकायचो की या प्रधानमंत्री पीक विमा योजनेची व्याप्ती कशी वाढतीये असं आम्ही जाहिरातीमधनं टीव्हीवरती बघायचो, परंतु वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय सभागृहासमोर मला आणण्याचं गरजेचं वाटतं. माझ्याकडे फक्त आता माझ्या नगर जिल्ह्यातल्या आकडे अध्यक्ष महोदय 19-20 साली या योजनेमध्ये नगर जिल्ह्यापुरतं बोलायचं झालं तर जवळपास 7,35,000 लोकांनी सहभाग घेतला होता शेतकऱ्यांनी. हळूहळू जेव्हा शेतकऱ्यांच्या लक्षात आलं की ही योजना फसवी आहे, ही योजना कुचकामी आहे, याच्यामध्ये काय नाहीये, हळूहळू शेतकऱ्यांचा विश्वास त्याच्यामध्ये उडायला लागला. अध्यक्ष महोदय, पुढच्या वर्षी 7 लाखावरनं फक्त 5,84,000 शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवला. त्याच्या पुढच्या वर्षी अध्यक्ष महोदय फक्त 3,21,000 आणि यावर्षी अध्यक्ष महोदय फक्त 2,40,000 शेतकऱ्यांनी या योजनेमध्ये सहभाग नोंदवला. म्हणजे कुठेतरी शेतकऱ्यांची भावना होती की याच्यातनं आम्हाला योग्य लाभ मिळत नाहीत. अध्यक्ष महोदय, मी पुढची आकडेवारी तर थोडीशी अचंबित करणारी. अध्यक्ष महोदय, या योजनेमध्ये जे काय कॉन्ट्रीब्युशन प्रीमियम भरला जातो शेतकऱ्याचा असेल, राज्य सरकारचा आणि केंद्र सरकारचा. अध्यक्ष महोदय, 19-20 साली फक्त नगर जिल्ह्याचा जर विचार केला तर एकूण जे काय पीक विमा कंपनीला जो प्रीमियम भरला गेला तो 446 कोटी रुपये भरला गेला. असं जे काय अर्थसंकल्पात सांगितलं की शेतकऱ्याचं कॉन्ट्रीब्युशन 2% असतं आणि काही काही पिकाला तर सरळ सरळ म्हणता येणार नाही, पण काही काही पिकाला ते एकंदरीत 30% पर्यंत असतं. ते गृहीत धरून मी हे आकडेवारी काढलेली आहे. तर 446 कोटी विमा हप्त्याची रक्कम कंपनीला मिळते आणि त्या बदल्यात कंपनीने दिलेले आहेत 307 कोटी, म्हणजे जवळपास 150 कोटी रुपयाचा फायदा कंपनीला एका जिल्ह्यापुरता अध्यक्ष महोदय झालेला आहे. एका जिल्ह्यापुरता. अध्यक्ष महोदय, पुढे 2020-21 आपण पाहिलं तर 273 कोटी विमा हप्ता रक्कम आहे आणि वाटलेत किती अध्यक्ष महोदय? फक्त 2,84,00,000, म्हणजे 273 कोटीचा हप्ता आणि शेतकऱ्याला मिळाले 2,84,00,000. अध्यक्ष महोदय, म्हणजे 270 कोटी रुपयाचा प्रॉफिट एका जिल्ह्यामध्ये या कंपन्यांना मिळतोय. 21-22 ला 208 कोटी हप्ता रक्कम आहे, शेतकऱ्यांना मिळाले 25 कोटी आणि 22-23 ला 274 कोटी हप्ता आहे, म्हणजे कंपनीला मिळाले प्रीमियम पोटी आणि कंपनीने वाटले 42 कोटी. अध्यक्ष महोदय, शेकडो कोटी रुपयाची प्रॉफिट या विमा कंपन्या करायला लागलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने शेतकऱ्याला सेवा मिळतात हे बघता ही योजना ही फक्त या विमा कंपन्यांचं पोट भरण्यासाठी केलेली योजना अध्यक्ष महोदय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा विश्वास उडायला लागला. अध्यक्ष महोदय, जर 100, 200 कोटी रुपये प्रॉफिट जर या कंपन्या एका जिल्ह्यापुरता घेत असतील, यांचे मनुष्यबळ अध्यक्ष महोदय आपण तपासून बघा. एकेका तालुक्यात फक्त 2-2 मुलं असतात, ते पण परमनंट नाहीत. एक गेला की पुढच्या वर्षी जा विचारलं तर दुसराच मुलगा असतो. अशा पद्धतीनं 100 कोटी तुम्ही प्रॉफिट घेता आणि 2-2 मुलं त्यांचं पण क्वालिफिकेशन तपासण्याची गरज आहे. अध्यक्ष महोदय, मी यावर्षी माझ्या मतदारसंघातले शेतकऱ्यांची मोठा आक्रोश झाला. मला शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला 1000 रुपये नुकसान भरपाई आली, 1200 रुपये झाली. मी अध्यक्ष महोदय इथं आपल्या समोर सांगतो, मी सर्वांची बैठक घेतली
आणि बैठकीमध्ये मी कृषी अधिकारी असतील, तालुका कृषी अधिकारी असतील, अगदी फॅक्ट आम्ही एकूण बारकाईनं फॅक्ट चेक केले अध्यक्ष महोदय. आम्ही एक बाब धक्कादायक समोर आली की म्हणलं अरे 1100 रुपये फक्त कसं काय मिळू शकतं? ज्या माणसाने प्रीमियम 20,000 रुपये भरला आणि 80% 70% नुकसान झालं त्याचं, त्याला 1100 रुपये कसं काय होऊ शकतात? अध्यक्ष महोदय, आम्हाला समोर आलं की पीक विमा कंपनीचा जो प्रतिनिधी शेतावरती गेला होता आकडे घ्यायला नुकसान भरपाईची, त्यांनी फॉर्म भरून घेतला. त्या फॉर्मवर लिहिलं होतं की नुकसान भरपाई झाली 80%. मग आम्ही लगेच कॅल्क्युलेशन केलं, 80% नुकसान भरपाई असेल तर शेतकऱ्याला कमीत कमी 30-40 हजार रुपये मिळायला पाहिजे. मग वरती फोन म्हणला आता आज ही मीटिंग संपल्याशिवाय कुणीच जायचं नाही. म्हणलं रात्रीचे 12 का वाजण्यात, जसं आपल्याला आज बसायचं पहाटेपर्यंत. आणि अध्यक्ष महोदय, फॅक्ट आम्हाला अशी लक्षात आली की इथं विमा कंपनीचा प्रतिनिधी शेतकऱ्यावर गेला बांधावर, त्यांनी 80% रक्कम लिहिलं. पण जेव्हा हेच कागद पुढे पुण्या मुंबईच्या ऑफिसमध्ये गेला, आम्ही फोन केले, त्यांच्या कॉम्प्युटरला नुकसान भरपाई होती 20%, 25%. मधली 60% गेले कुठं अध्यक्ष महोदय? मी म्हटलं दुसरी तुमची काही यंत्रणा आहे का म्हटलं सर्वे करायला, की बाबा जिथं शेतकऱ्याचं नुकसान किती झालंय बघायला? ते म्हणले नाही, आमचा माणूस जो जातो तीच आमची यंत्रणा. मग अध्यक्ष महोदय, त्यांच्या माणसाने जर 80% नुकसान भरपाई लिहिली आणि वरती जाऊस तो पण ती 20% झाली, हे काय नेमकं गौडबंगाल आहे? सगळे शेतकरी घेऊन अध्यक्ष महोदय आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी आम्ही तक्रार दिलेली आहे की आमची फसवणूक झाल्याची. आणि अध्यक्ष महोदय, अजूनपर्यंत शासनाने त्याच्यावरती काही कारवाई केली नाही. मंत्री महोदय आपण लक्ष घालत. आणि आमचं हेच म्हणणं होतं, प्रीमियम कमी, आपण रोग कुठला, गोळी कुठली द्यायची, तुम्ही दुसऱ्या रोगावरती गोळी द्यायला लागलेत. आमचं म्हणणं होतं की प्रीमियमवर आमचा मुद्दा नव्हता, हरकत नव्हती. आमचं म्हणणं होतं की चांगल्या पद्धतीने योग्य प्रकारे नुकसान भरपाई शेतकऱ्याला या योजनेमध्ये मिळत नाहीये, पण तुम्ही मात्र इलाज भलतीकडेच करून टाकला. जे काय आता सांगतोय की बाबा बीड पॅटर्न, अध्यक्ष महोदय, मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही कॅबिनेटमध्ये कित्येक वेळेस हा विषय चर्चेला गेला. तत्कालीन कृषी मंत्री दादासाहेब भुसे हे देखील दिल्लीला कित्येक वेळेस त्याच्या चक्रा मारून आले की हा बीड पॅटर्न अवलंबायची आम्हाला परवानगी द्या, परंतु त्यावेळेस आमचं काय ऐकलं नाही. आता मात्र आम्ही ऐकतोय की तो राबवला गेलेला आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ही आकडेवारी जी सभागृहासमोर मी या ठिकाणी सादर केली आहे अत्यंत गंभीर आहे. जरी शेतकऱ्याचा 1 रुपया दिला, पण राज्य शासनाचं आता याच्यामध्ये किती नुकसान होणार आहे याचा देखील विचार होणं अध्यक्ष महोदय मोठं चिंतनाची बाब आहे. अध्यक्ष महोदय, 6,000 रुपये आम्हाला शेतकऱ्याला अनुदान दिलं, चांगली गोष्ट आहे. पण अध्यक्ष महोदय, एका हाताने घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं, याच्यामध्ये या सरकार इतकं एक्सपर्ट कोण नाही अध्यक्ष महोदय, तुम्हाला सांगतो. 6,000 रुपये अनुदान दिलं आणि अध्यक्ष महोदय, आपण जर बघितलं आमची मागणी काय, शेतकऱ्याची व्यथा काय, 6,000 रुपये आमची मागणी नव्हती. आम्हाला हमी भाव द्या. आमचे जे काय खताचे भाव वाढलेत अध्यक्ष महोदय, माझ्याकडे आकडेवारी आहे. आता मी जास्त खोलात जात नाही, पण जवळपास मागच्या 2-3 वर्षामध्ये खतांच्या किमती जवळपास काही खताच्या दुपटीनं वाढल्यात अध्यक्ष महोदय, दुपटीनं. यांचं केंद्रातलं सरकार या किमतीवरती काही नियंत्रण आणणार आहे का? हे 6,000 पेक्षा कितीतरी मोठा लॉस आहे. अध्यक्ष महोदय, गॅसचे दर वाढले तर तुम्ही म्हणाल शेतीशी काय संबंध आहे? गॅसचे दर एवढे बडाबडा वाढलेत, जे शेतमजूर शेतावरती आमच्या कामाला येतात, शेवटी त्यांनाही त्यांचं पोट भरायचं असतं. आणि म्हणून त्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, शेत मजुराची जी काही मजुरी आहे ती पण जवळपास 2-4 वर्षात दुपटीने झालेली आहे. माझ्याकडे इथं आकडे अध्यक्ष महोदय, कांदा पिकाला साधारणपणे पूर्वी 30-40 हजार रुपये खर्च येतात, दुपटीने खर्च येतो आणि फक्त 6,000 तुम्ही आमच्या हातावर टेकवता अध्यक्ष महोदय. म्हणजे एका हाताने घ्यायचं आणि दुसऱ्या हाताने कसं काढून घ्यायचं, यांच्या इतके तरबेज कोण नाही अध्यक्ष महोदय. वीज बिलाचा विषय अध्यक्ष महोदय, आता एक चालू बिल भरा म्हणतात, पण अध्यक्ष महोदय हे आता तिसरी टर्म, तिसरं क्वार्टर आहे चालू बिलच्या नावाखाली. आम्ही तिथंच त्याच बाकड्यावरती मी होतो. आमच्या वेळेस खरं आम्ही ठीक आहे ना, आम्ही केली वसुली, आम्ही म्हणत नाही, राजकारणापुरतं आम्ही बोलणार नाही, आम्ही वसुली केली. परंतु अध्यक्ष महोदय, आम्हाला वसुली करण्याकरता तत्कालीन सरकारनं केंद्र सरकारनं भाग पाडला अध्यक्ष महोदय. आज जे काय त्यांनी प्रुडेन्शियल, मी आता खूप जास्त खोलात वेळ घेणार नाही, पण आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना केंद्राकडनं पत्र आले अध्यक्ष महोदय, प्रुडेन्शियल नॉर्म्स जाहीर झालेत की बाबा ज्या वीज वितरण कंपन्या आहेत त्यांचे एकूण उत्पन्नापैकी कर्जाची रक्कम जर एवढी वाढली असेल तर यांना बँकेने खेळतं भांडवल पण देऊ नये. आणि म्हणून महावितरणला अध्यक्ष महोदय आपल्या काळामध्ये खेळतं भांडवल देखील उभं करायला
अडचणी निर्माण झाल्या आणि म्हणून वसुली ही करण्यासाठी केंद्राकडून खरं आमच्याकडे लादली गेली. पण अध्यक्ष महोदय, वसुली करत असताना आपण महाविकास आघाडी सरकारनं त्यावेळेस जेव्हा असं कळालं की आता ही वसुली करावी लागेल, आपण काय लगेच सरसकट चला आणि डिस्कनेक्ट करा असं केलं नाही. आपण अध्यक्ष महोदय कृषी धोरण 2020 आणलं. जे काय 100 रुपये शेतकरी त्या गावातनं वीज बिल भरेल त्यातले 33 रुपये अध्यक्ष महोदय त्याच गावात खर्च करण्याचा क्रांतिकारी निर्णय आपण घेतला. 33 रुपये जिल्हा लेवलवरती खर्च करायचा निर्णय घेतला आणि फक्त 34 रुपये आपण वरती घेऊन जाऊ असा निर्णय घेतला. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मला त्यानिमित्तानं सांगायचंय की जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवरती आलं त्यावेळेस अध्यक्ष महोदय या बजेटमध्ये उल्लेख केला 86,000 पेंडिंग कनेक्शन आम्ही तातडीनं देऊ. पण वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय अशी आहे, ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार आलं त्यावेळेस शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्याचं, नवीन शेतकऱ्याला अर्ज करा तर कुठल्याही प्रकारे वीज कनेक्शन देता येत नव्हतं. अध्यक्ष महोदय, आपण कृषी धोरण आणलं 2020 आणि शेतकऱ्यांचे वीज कनेक्शन चालू केले. 200 मीटर पर्यंत अंतर असेल तर 0 पोलचं किंवा काही कुठलाही पैसा खर्च न करता तातडीनं कनेक्शन द्यायची आपण त्या ठिकाणी योजना आणली होती अध्यक्ष महोदय. आणि म्हणून आज आपण जी ही योजना आणली नसती तर आज हा जो 86,000चा कनेक्शनचा पेंडिंगचा आकडा आहे तो 1,00,000-2 लाखापर्यंत अध्यक्ष महोदय गेला असता. आणि पायाभूत सुविधा देण्याकरता, शेतकऱ्याला पायाभूत सुविधा देण्याकरता कोणतीही योजना या भाजपच्या सरकारच्या काळामध्ये नव्हती. आपण योजना आणली अध्यक्ष महोदय या कृषी धोरण 2020च्या माध्यमातून, जेणेकरून त्याचा आता कुठेतरी इम्प्लिमेंटेशन होतंय. जिल्ह्यामध्ये नवीन सबस्टेशन तयार होत आहेत, गावागावामध्ये नवीन ट्रान्सफॉर्मर बसतायत अध्यक्ष महोदय. हे कृषी धोरण 2020चं फलक निष्पत्ती अध्यक्ष महोदय. परंतु मला या निमित्तानं सांगायचं की आता नवीन कुठली तरी योजना मी बजेटमध्ये ऐकली की निरंतर ट्रान्सफॉर्मर जळाल्यानंतर लगेच ट्रान्सफॉर्मर मिळावा म्हणून निरंतर काहीतरी योजना असं काहीतरी नाव घोषित केलं. अध्यक्ष महोदय, कुठली जरी तुम्ही योजना आणली ते ट्रान्सफॉर्मर एखादा ही बाब अत्यंत आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधी ग्रामीण भागातले जवळून बघतो की एखादा डीपी म्हणतो आपण, डीपी जळाल्यावरती पूर्वी अक्षरशः लोक हाताने तो काढतात, भरून आणतात, मोठी समस्या अध्यक्ष महोदय. पण यांच्या काळामध्ये कुठलंही त्याच्यामध्ये काहीच योजना नव्हती. आपण कमीत कमी कृषी धोरणामध्ये 33% नवीन, कारण डीपी जळू नये याचं सगळ्यात चांगलं सोल्युशन अध्यक्ष महोदय काय आहे तर एखादा ट्रान्सफॉर्मर का जळतो अध्यक्ष महोदय तर तो ओव्हरलोड झालेला असतो आणि म्हणून जळतो. मग तो ओव्हरलोड ट्रान्सफॉर्मरच्या जागी नवीन ट्रान्सफॉर्मर बसवायला गेलं पाहिजे, हे त्याला सोल्युशन आहे. पण त्यासाठी यांच्याकडे कुठली स्कीम नव्हती. आपण कृषी धोरणामध्ये या सर्व स्कीम आणल्या. आता मला माहित नाही निरंतर योजनेमध्ये काय स्कीम येणार आहे मला माहित नाही अध्यक्ष महोदय, परंतु यांच्याकडे कुठली स्कीम नसताना आपण या स्कीम आणल्या. आता याच्या पलीकडे नुसतं काहीतरी योजना सांगितली पण त्याच्यामध्ये काय करणार आहेत हे मात्र काय सांगण्यात आलेलं नाहीये. मुख्य अध्यक्ष महोदय, एक घोषणा याच्यामध्ये केली, मुद्दा नंबर 33 बजेट मधला आहे की मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेअंतर्गत खासगी पडीक जमीन ऊर्जा कंपन्यांना भाडेपट्ट्याने उपलब्ध करून देताना त्या वर्षाच्या निर्धारित केलेल्या किमतीच्या 6% किंवा प्रतिवर्ष 75,000 रुपये प्रति हेक्टरी यापैकी जी रक्कम जास्त असेल त्या दराने वार्षिक भाडेपट्टा शेतकऱ्यांना देण्यात येईल. पण अध्यक्ष महोदय, हे तर जुनच आपलंच कृषी धोरण 2020 मधली स्कीम आहे. म्हणजे मला वाटलं 75,000 म्हणजे वाढवलेत की काय, पण हे हेक्टरी आहेत. आपण ते 30,000 रुपये एकरी म्हटलं म्हणजे 75,000 रुपये हेक्टरी, मला तेच वाटलं बहुतेक वाढवलेत की काय. पण हे मला माहित नाही हे बजेटमध्ये कसं लिहिलं, पण हे आपल्याच कृषी धोरण 2020 मध्ये GR आहे ह्याचा. आणि ही योजना आपल्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्येच आपण केलेली आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज देण्याकरता अध्यक्ष महोदय ही योजना आहे. आणि मी स्वतः ऊर्जा खात्याचा राज्यमंत्री असताना खूप याची अंमलबजावणी कशी प्रभावी होईल याकरता वारंवार अध्यक्ष महोदय याच्या बैठक घेतलेल्या आहेत. पण आता अध्यक्ष महोदय, मी इथं खूप ऐकलं की दिवसा वीज देणार आणि पुढचं तर काय सांगितलंय, पुढील 3 वर्षात 30% कृषी वाहिन्यांचे सौर ऊर्जीकरण करणार, म्हणजे 9.5 लाख शेतकऱ्यांना फायदा देणार असं सांगितलंय. पण अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती अशी आहे, मी आता माझ्या मतदारसंघात 4 प्रोजेक्ट ह्याचे केले होते. वस्तुस्थिती अध्यक्ष महोदय, मी मंत्री असताना मतदारसंघाने आम्ही सगळ्याच राज्याचा आढावा घ्यायचो. पण अध्यक्ष महोदय, हे गतिमान सरकार आल्यापासून वस्तुस्थिती अशी आहे की माझ्या मतदारसंघातला बाबुळगाव तालुका राहुरी, खरं इथं मंत्री महोदय आपण ऊर्जा मंत्र्यांना सांगा की गतिमान शासन तुम्ही म्हणता 30% फिडरचं सोल्युशन करायचंय. एक प्रकल्प माझ्या मतदारसंघातला असाच, हा माननीय अजितदादांच्या हस्ते मी भूमिपूजन केलं होतं, तो पूर्ण झाला.
प्रकल्प पूर्ण झाला, दुर्दैवानं आपलं सरकार गेलं आणि जेव्हा प्रकल्प नंतर पूर्ण झाला, अध्यक्ष महोदय आता 4 महिने झाले, 4 महिने त्याच्यातनं वीज निर्मिती देखील चालू केली आहे. म्हणजे सोलर पॅनल मधनं आता वीज निर्मिती होते, पण अध्यक्ष महोदय 4 महिने झाले शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळत नाहीये. ऑन रेकॉर्ड बोलतोय मी. आपण जर पुढच्या 3 वर्षात 30% कृषी वाहिन्यांचं म्हणताय, अरे पण जे प्रकल्प पूर्ण झालेत तिथनं तरी द्या. 4 महिने अध्यक्ष महोदय झालेत चालू. मी वारंवार अधिकाऱ्यांना फोन करतोय, काय पण आता काय, मी जर आमचं सरकार असतं तर 2 आठवड्यामध्ये चालू करून दिलं असतं अध्यक्ष महोदय. आणि दुसरे जे प्रकल्प आहेत मी बघतोय, इतक्या संथ गतीने काम चालू आहे, इतक्या संथ गतीने काम चालू आहे की हे पुढच्या 3 वर्षात हे 9.5 लाख म्हटलंय, निदान 1 लाखाला जरी मिळालं अशा गतीने जर काम चाललं तर 1 लाखाला मिळालं तरी खूप होईल अध्यक्ष महोदय. काय यांना मला काय कळत नाही की उद्घाटनाला कोणाची वेळ बघतायत का काय करतायत. आणि काय आम्ही भाषणामध्ये ऐकतोय म्हणून म्हटलं की मगाशी मी शब्द वापरला की स्वप्नरंजन चालू आहे. वास्तवामध्ये मात्र ग्राउंडवरती मंत्री महोदय आपण बघा परिस्थिती अशी नाहीये. आणि म्हणून अध्यक्ष महोदय याकडं बारकाईनं, ठीक आहे मंत्री महोदय अत्यंत हुशार आहेत, त्यांचा अभ्यास आहे, परंतु कदाचित जास्त खाती असल्यामुळे कदाचित वेळ मिळत नाही. खात्याला राज्यमंत्री देखील नाहीये, ठीक आहे, तर ते त्यांचा भाग आहे. परंतु हे सर्व योजना जर करायच्या असतील तर बारकाईने लक्ष घालावं लागेल, त्याशिवाय हे होणार नाही अध्यक्ष महोदय. आणि सोलर ऊर्जेवरती वापर जर कुठं सर्वात जास्त अध्यक्ष महोदय करायचा असेल तर राज्यातल्या ज्या काही पिण्याच्या पाण्याच्या योजना आहेत, प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहेत, तिथं अध्यक्ष महोदय जलजीवन मिशनच्या माध्यमातून हजारो कोटी रुपये येतात, चांगली गोष्ट आहे. परंतु अध्यक्ष महोदय आजच्या ज्या अस्तित्वात असलेल्या योजनांची जर आपण परिस्थिती बघितली अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये 2 प्रकारचे दोष अध्यक्ष महोदय मला आढळतात. एक म्हणजे चोरून कुठं लिकेज पाणी घेतलेलं असतं, योजना सक्सेस होतच नाहीत. अक्षरशः रोज प्रत्येक गावाला पाणी मिळेल अशा पद्धतीने योजनांचं डिझाईन असतं, पण 7-7, 8-8 दिवस एकेका गावाला पाणी मिळत नाही, ही फॅक्ट आहे. मध्ये चोरून कोणी कनेक्शन घेतलेले असतात, त्याच्यावर काही होत नाही आणि सगळ्या योजना डब्यामध्ये जातात. आणि दुसरा भाग अध्यक्ष महोदय याच्यामध्ये असा आहे की हे जे त्याचं जे अर्थकारण ते बसत नाही. लोक पाणीपट्टी कमी भरतात किंवा काय जरी भरली तरी येणाऱ्या वीज बिलाशी त्याचा ताळमेळ अध्यक्ष महोदय लागत नाही. आणि म्हणून जर एवढी क्रांतिकारक आपण म्हणतोय हर घर हर जल योजना आहे, तर ती अरे काहीतरी नवीन तंत्रज्ञान वापरा. अरे 21व्या शतकात आपण जातोय, एवढे पैसे हजारो कोटी जर आपण उपलब्ध करतोय तर त्या प्रत्येक, मी तर म्हणतो काहीतरी नवीन तंत्रज्ञान वापरून सोलरचं जरी वापरलं असतं आपण, की प्रत्येक ह्या योजनेला सोलर आपण जर काही कंपल्सरी सौर ऊर्जेचं कंपल्सरी केलं असतं किंवा हे केलं असतं तरी पण मोठा फरक पुढच्या ह्या योजनेत काय होईल अध्यक्ष महोदय, हे आता सगळी कामं होतील. आणि तुम्हाला सांगतो 5 वर्षात खूप होईल. या सगळ्या योजना बंद, याच्यातल्या बहुतांश योजना या बंद पडलेल्या दिसतील. जिथं जिथं काही स्थानिक आमदारांनी बारकाईनं लक्ष घालून योजनेच्या डिझाईन मध्ये लक्ष घातले तिथं होतील, पण जिथं अधिकाऱ्यांच्या भरोश्यावर योजना झाल्या अध्यक्ष महोदय, बहुतांश योजना हे पैसे पाणी देण्याकरता नाही तर पैसे पाण्यात जातील अशी मला शक्यता त्या ठिकाणी दिसते अध्यक्ष महोदय. पण सोलर एनर्जीचं कनेक्शन देताना थोडं 2 मुद्दे राहिले, 2 मुद्दे. सोलर एनर्जीचं कनेक्शन देताना नाही अध्यक्ष महोदय, पाण्याचा विषय एवढा मोठा महत्वाचा विषय. कनेक्शन देताना अध्यक्ष महोदय आता सध्या 2 योजना अस्तित्वात आहेत. एक तर आपण नेट मीटरिंगने देऊ शकतो किंवा ओपन ऍक्सेसने देऊ शकतो. पण मी जेव्हा अभ्यास केला अध्यक्ष महोदय, ह्या दोन्ही व्यतिरिक्त वेगळी योजना आपल्याला आणावी लागेल जर ह्या पाणी पुरवठा योजनेकरता जर काय आपल्याला सौर ऊर्जेवरचं कनेक्शन द्यायचं असेल. म्हणून बऱ्याचदा मी ऐकतो काही पालकमंत्री जिल्ह्यात घोषणा करतात की आम्ही इथं सौर ऊर्जा देऊ तिथं सौर, तसं नाही येते. मी याच्यावर बऱ्याच सखोल बघितलंय. काहीतरी ऊर्जा खात्याला वेगळं ह्याच्यामध्ये नियोजन करून या पाणी योजना असतील किंवा ज्या उपसा जलसिंचन योजना असतील त्यांच्याकरता विशेष सौर ऊर्जेची मोहीम या ठिकाणी राबवतील अशी आम्हाला अपेक्षा होती. परंतु अध्यक्ष महोदय तसं काय होताना दिसत नाहीये. आणि जास्त आता मी काय बोलणार नाही, फक्त 2 शेवटचे मुद्दे 2-2 वाक्यात संपवतो. इथं आमच्या भगिनी आमच्या बसल्यात आदित्यताई, आताही मगाशी कोणीतरी लेक लाडकी योजनेचा उल्लेख केला. खरं 75,000 रुपये 18 वर्ष पूर्ण झाल्यावरती मंत्री महोदय आपण ह्या योजनेमध्ये देणार आहात. परंतु आता 75,000 रुपयाची 18 वर्षानंतर काय किंमत होईल हे गणित आता मी काय काढलं नाही. परंतु 75,000 ज्या पद्धतीने गॅसची अध्यक्ष महोदय दरवाढ होतीये, 18 वर्षानंतर गॅसचे भाव किती असतील ते 75,000 मध्ये येईल का हे देखील खरं सांगता येणार नाही. आणि म्हणून खरं त्यावेळेसची ऍडजस्टमेंट करून पैसे जर काय देता आले असते तर जर झालं असतं निश्चितपणे. शेवटचाच फक्त एका वाक्यातच सांगतो अध्यक्ष महोदय, समाप्त करतो की हे जे आम्ही इथं बसल्यावरती आमच्या कानावरती
हजारो कोटीचे आकडे पडतायत अध्यक्ष महोदय की नुकसान भरपाईचे पैसे एनडीआरएफच्या निकषाच्या 2 पट दिले, अमुक दिले, तमुक दिले, 3 पट व्हॉट एव्हर काय दिले, आणि एवढे 1000 कोटी तेवढे 1000 कोटी अध्यक्ष महोदय दिवाळीच्या वेळेस ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये जो अवकाळी पाऊस झाला होता, सततचा पाऊस झाला होता, आमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये अजून 1ही रुपया अध्यक्ष महोदय शेतकऱ्याला मिळालेला नाहीये. आम्ही मात्र इथं ऐकत असतो अध्यक्ष महोदय 12,000 कोटी 7,000 कोटी आमचे शेतकरी पण तिथं ऐकतात, पण 1 रुपया अहमदनगर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला अध्यक्ष महोदय आणखीन दिवाळीचा मिळालेला नाहीये. आणि आता परत अध्यक्ष महोदय पाऊस झाला, सततचा पाऊस, आम्ही गेलो बांधावरती, अधिकारी सांगत होते की 33% आत आहेत, आम्ही दाखवलं कसं 33% पुढे आहे, पण ते करून परत पैसे येतील का नाही, हे सरकार किती दिवस टिकणार, तोपर्यंत पैसे येतील का नाही ही आम्हाला शंका अध्यक्ष महोदय. आपण गतिमान म्हणणाऱ्या या सरकारने कमीत कमी मागच्या दिवाळीतली आता संक्रांत झाली, आता मार्च एंड होईल, पैशाची आम्ही त्या ठिकाणी शेतकरी आतुरतेने वाट बघतोय. आणि म्हणून अध्यक्ष महोदय या सगळ्याचा सारांश असा आहे की शेतकऱ्यांचं असेल या राज्यातल्या नागरिकांचं या सरकारवरती विश्वास राहिलेला नाहीये. ज्या पद्धतीने स्वप्नरंजन सगळं दाखवलेलं आहे अध्यक्ष महोदय, ह्या आम्ही काय पण सर्वसामान्य जनतेचा या स्वप्नावरती विश्वास अध्यक्ष महोदय राहिलेला नाहीये. परंतु मी अपेक्षा करतो की जे काय आहे त्याच्यामध्ये सुधारणा होऊन जर काय सर्व जर चांगलं मिळालं शेतकऱ्याला नागरिकाला तर खरं मिळावं अशी अपेक्षा करतो, पण तशी सुतराम शक्यता आम्हाला दिसत नाही मागच्या पूर्वानुभवावरून. धन्यवाद अध्यक्ष महोदय, आपण मला विचार व्यक्त करण्याची साहेबांना काय सांगायचं? बोला. अध्यक्ष महोदय, मला आत्ताच एक माहिती मिळाली म्हणून मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन साठी उभा आहे. संप पुकारला आपल्या सर्वांना माहिती आहे जुन्या पेन्शन योजनेसाठी सर्व कर्मचाऱ्यांनी, आणि या संपामध्ये आपलं जे शासकीय मध्यवर्ती मृदुलालय आहे, प्रेस जी आहे, त्याचेही सर्व कर्मचारी सामील झालेले आहेत. आणि माझ्या हातात आता हे पत्र आहे, हे पत्र त्यांनी दिलेलं आहे. प्रति माननीय संचालक शासकीय मुद्रण व लेखा सामग्री संचालय, विषय संपामुळे मुद्रणालयाचे कामकाज बंद असल्याबाबत महोदय, जुन्या निवृत्ती योजना लागू करण्याबाबत राज्य कर्मचारी संघटना व इतर संघटनेने आज दिनांक 14 मार्च 2023 पासून बेमुदत संप पुकारल्यामुळे या मुद्रणालयातील तांत्रिक व अतांत्रिक कर्मचारी संपावर गेले आहेत. अधिकारी व पहारेकरी वगळता मुद्रणालयात अन्य कोणताही कर्मचारी उपस्थित नाहीत, त्यामुळे मुद्रणालयाचे कामकाज पूर्ण ठप्प झाले आहे. यास्तव अर्थसंकल्पीय अधिवेशन विषयक व शासनाची तातडीची व कालमर्यादेची कामे मुद्रणालयातून करून देणे शक्य होत नाही. मग आता उद्या ऑर्डर ऑफ डे येणार का अध्यक्ष महोदय? प्रश्नांची उत्तर येणार का? त्याच्यामुळं हे जे आहे याच्यावर काय होणार? अधिवेशनात उद्या सगळं कामकाज कागदावर आपल्याला आपल्या ऑनलाईन वर मिळून जाईल. ऑनलाईन वर मिळेल, कारण हे पत्र आहे त्याच्यामुळं सगळंच मिळेल. बरं, ठीक आहे. गायकवाड साहेब, सन्माननीय गायकवाड साहेब, मग आपण